एक मिनिट. मी काल सांगितल्याप्रमाणे ज्या सदस्यांनी प्रश्न मांडलेला आहे आणि अनुपस्थित आहेत त्यांचा प्रश्न परत बॅलेटला आला तरी आपण घेणार नाही. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, नाही तुम्ही 3 वर आहात ना? 4 वर 4. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4 अतिशय गंभीर आहे. पहिल्यांदा मी इतके वर्ष आता 25 वर्ष या सभागृहात आहे, पहिल्यांदा पहिल्या तिन्ही प्रश्नांना सदस्य उपस्थित नाही, हे अतिशय गंभीर आहे. नाही, सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेली बाबी सत्य आहे आणि हे फक्त आजच घडत नाहीये, काल पण असंच घडलेलं. आणि मला वाटतं या आयुधाचा, मला काय अधिक बोलायचं नाही, पण या आयुधाचा उपयोग योग्यरित्या होणं आवश्यक आहे. आणि याच्यातनं मेसेज फार चुकीचा जात आहे आणि या सभागृहाच्या सदस्यांच्या अधिकारांचा संरक्षण करण्याची जबाबदारी जरी माझ्यावर असली तरी या सभागृहातनं विचित्र मेसेज बाहेर जाणं पण योग्य नाहीये, ती पण जबाबदारी माझ्यावर आहे. आणि त्यामुळे सदस्यांनी या विषयाची गंभीर नोंद घ्यावी. आपल्याला प्रश्न विचारायचा असेल तर उपस्थित राहणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4. माननीय अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4 2509 प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत खाण विकासासाठी समान प्रमाणात निधी वितरित करण्याबाबत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक खाणीचं उत्खनन त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या अंतर्गत येणारा जो निधी आहे तो निधी प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत खान अथवा खान समूहाच्या सीमेपासून जास्तीत जास्त 15 किलोमीटरचं जे अंतर आहे ते प्रत्यक्ष बाधित क्षेत्र म्हणून समजलं जातं आणि त्याच्यानंतरचं 10 किलोमीटरचं अंतर हे अप्रत्यक्ष बाधित क्षेत्र म्हणून समजलं जातं. परंतु आणि याच क्षेत्रासाठी हा जो मिळणारा निधी आहे त्याचा वापर करण्याचा एक GR निघालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी गडचिरोली जिल्हा हा संपूर्ण जिल्ह्याला त्याचा परिणाम भोगावा लागत असतो. हा उत्खननाचाच ज्या ठिकाणी प्रत्यक्ष बाधित क्षेत्र आहे किंवा अप्रत्यक्ष बाधित क्षेत्रच नाही तर संपूर्ण गडचिरोली जिल्ह्याला त्याचा कुठं नाही कुठं एक फटका बसत असतो किंवा एक प्रदूषण तयार होत असतं, रस्ते खराब होत असतात, वायू प्रदूषण तयार होतं, जल प्रदूषण तयार होतं आणि म्हणून हा जो निधी आहे प्रधानमंत्री खनिज योजनेचा हा निधी हा संपूर्ण जिल्ह्याला समान प्रमाणात वाटप करण्यात यावं अशी माझी मागणी आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य यांनी विचारल्याप्रमाणे हा जो गौण खनिजचा निधी आहे याच्यावरती मार्गदर्शक सूचना ह्या केंद्रीय गौण खनिज विभागामार्फत या ठिकाणी निर्गमित केल्या जातात. याच्या पूर्वी यासाठी जिल्ह्याच्या संबंधित पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होती आणि त्या समितीला हे अधिकार होते. परंतु केंद्र सरकारनं 11/10/2024 रोजी राज्याला काही सूचना केल्या आणि या बाबी त्याच्यामध्ये केंद्र सरकारनं कळवल्या की 25 किलोमीटरचं क्षेत्र हे प्रत्यक्ष बाधित म्हणून धरण्यात यावं आणि त्याच्या पुढचं 15 किलोमीटरचं क्षेत्र हे अप्रत्यक्ष बाधित म्हणून धरण्यात यावं. याच्यामध्ये पूर्णतः सगळ्या गाईडलाईन्स मार्गदर्शक सूचना या केंद्रीय गौण खनिज विभागाकडनं या ठिकाणी राज्याला दिल्या जातात आणि त्याचं पालन करणं हे राज्यावरती बंधनकारक आहे. तथापि सन्मान्य सदस्य म्हणतात त्याप्रमाणे मागच्या 15 दिवसापूर्वी केंद्रीय गौण खनिज विभागाचे मंत्री महोदय रेड्डी साहेब हे मुंबईमध्ये आलेले होते आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मी त्यांच्या समोर जेव्हा राज्याचा विस्तृत गौण खनिजाचा आढावा दिला तेव्हा मी त्यांच्याकडे तोंडी ही मागणी केलेली आहे
की पूर्वीप्रमाणेच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असावी आणि मग त्याच्यामध्ये आता समजा आपण गडचिरोलीचा उल्लेख करताय तर बहुतांशी क्षेत्र हे गौण खनिजाच्या मुळे ते बाधित झालेलं आहे. परंतु मंत्री महोदयांनी तो ऐकून घेतलं. आम्ही प्रस्ताव स्वतंत्रपणानं पाठवतोय परत आमच्या विभागामार्फत की हे परत पहिल्यासारखं माननीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लोकप्रतिनिधींना त्याच्यामध्ये समावेश करून प्राथमिकता तिथं काय आहे हे प्रत्यक्ष बघून निर्णय घेण्याचे अधिकार द्यावेत. परंतु आज तरी ते आपल्याकडे नाहीत. केंद्रानं ज्या सूचना जे तत्व सांगितलेले आहेत त्यानुसारच आपल्याला ह्या निधीचं वाटप करावं लागेल. सुधीर भाऊ बोला. अध्यक्ष महाराज त्यांचं सुधीर भाऊ. अध्यक्ष महोदय, गडचिरोली जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहता उत्तर दक्षिण हे खूप लांब असं क्षेत्र आहे आणि ज्या ठिकाणी हे गौण खनिज उत्खनन होतं त्या क्षेत्रामध्ये अशी विशेष अशी दाट वस्ती किंवा एरिया नाही आणि म्हणून हा जो मिळणारा निधी आहे हा जर आपण त्या 70% आणि 30% प्रत्यक्ष बाधित अप्रत्यक्ष बाधित क्षेत्रासाठी दिलं, परंतु जिल्ह्याचा विचार जर आपण केला नाही तर हे खरोखर जिल्ह्यावर एक अन्याय करणारी गोष्ट होईल. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की केंद्रीय मंत्री जे काही आहेत त्यांना आपण या गोष्टीसाठी कन्व्हिन्स करावं आणि हा निधी जिल्ह्याला मिळावा आणि जिल्ह्याचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा. एकच मिनिट. मला सर्व सन्मान्य सदस्यांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी ऑस्ट्रेलिया देशाचे मुंबईतील वाणिज्य दूत श्री पॉल मर्फी, काउन्सिल जनरल ऑफ ऑस्ट्रेलिया अँड मुंबई विशेष अभ्यागत कक्षामध्ये उपस्थित आहेत. आपण सर्वजण त्यांचे टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत करावे. अजून जोरात करावे. नोव्हेंबरमध्ये अभ्यास दौरा आहे त्यांच्याकडे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी मगाशी उत्तरात सांगितल्याप्रमाणे सन्माननीय सदस्यांच्या मताशी विभाग देखील सहमत आहे. परंतु मी परत एकदा सांगेन की या ज्या मार्गदर्शक सूचना ज्या केंद्र सरकारकडून आपल्याला दिल्या जातात त्याचं पालन करणं हे आपल्यावर बंधनकारक आहे. तथापि मी जी चर्चा माननीय केंद्रीय मंत्री महोदयांच्या बरोबर मागच्या 15 दिवसापूर्वी केलेली आहे त्याप्रमाणे 1 महिन्यात आपण सुधारित प्रस्ताव आपल्या विनंतीचा त्याच्यात समावेश करून केंद्र सरकारकडे संबंधित मंत्री महोदयांच्या मंत्रालयाकडे आपण सादर करू आणि आवश्यकता पडल्यास माननीय मुख्यमंत्री महोदयांना केंद्रीय मंत्री महोदयांना विनंती करण्यासंदर्भात सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली जाईल. अध्यक्ष महाराज, हा डिस्ट्रिक्ट मायनिंग फंड करताना एकच उद्दिष्ट होतं की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाचं किंवा भौतिक ऱ्हास होतो त्याची भरपाई आपण गौण खनिज निधीतून करत असतो. पण काही वर्षापासून लक्षात असं आलं अध्यक्ष महाराज, जी कामं डीपीडीसीतून करायची आहे, जी राज्याच्या बजेटमधून करायची आहे, ती कामं या राज्याच्या बजेटमध्ये येत नाही, डीपीडीसीत येत नाही. म्हणून या खनिज निधीचा उपयोग तशा पद्धतीने केला जातो. माननीय मंत्री महोदय असं म्हणताय की आम्ही केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवतो. खरं तर केंद्राने म्हणूनच स्पेसिफिक जेव्हा राज्य सरकार अशा पद्धतीने दुरुपयोग करतोय खनिज निधीचा म्हणून त्यांनी स्पेसिफिक 15 किलोमीटर व 25 किलोमीटरचं क्षेत्र निवडलं आहे की या क्षेत्रातच जसं आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कोल माइन्स आहे, जगणं कठीण आहे, नरक यातना आहे. मग अशा प्रसंगात हा निधी त्यांना जगण्याचा अधिकार म्हणून देण्यात येतो. माननीय मंत्री महोदयांना माझी स्पेसिफिक विनंती आहे की प्रस्ताव पाठवण्याच्या अगोदर ते ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त खनिज निधी येतो ते 4 जिल्हे अध्यक्ष महाराज, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यातील आमदारांनाही विश्वासात घेणार का? आणि नंबर 2, यापैकी 25% निधी हा त्या ठिकाणच्या वॉटर कन्झर्वेशनसाठी, वृक्ष लावण्यासाठी व त्या ठिकाणच्या जनतेचं जीवनमान प्रदूषण मुक्त होण्यासाठी करणार का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, जो प्रत्यक्ष बाधित क्षेत्रासाठी 70% निधी उच्च प्राथमिकता क्षेत्रामध्ये खर्च करायचा आहे, याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, पर्यावरण संरक्षण आणि प्रदूषण नियंत्रण, आरोग्य सेवा, शिक्षण, महिला आणि मुलांचे कल्याण, वयोवृद्ध आणि दिव्यांगांचे कल्याण, कौशल्य विकास आणि उपजीविका निर्मिती, स्वच्छता, गृहनिर्माण, कृषी, पशुपालन,
या गोष्टींचा उच्च प्राथमिक क्षेत्रामध्ये समावेश करून याच कामांवरती 70% निधी हा खर्च करण्याचं आज या ठिकाणी आपलं धोरण आहे। आणि माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं तसं जे इतर प्राथमिकता 30% निधीसाठी आहे त्याच्यामध्ये मग भौतिक पायाभूत सुविधा, जलसिंचन, ऊर्जा आणि पाणलोट क्षेत्राचा विकास अशा पद्धतीचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे। सन्माननीय सुधीर भाऊंच्या मताशी मी देखील सहमत आहे की ज्या गोष्टींना इतर कुठल्याही योजनांमधनं आपल्याला निधी उपलब्ध करता येत नाही आणि ती कामं या खाणबाधित क्षेत्रामध्ये करणं आवश्यक आहे, त्या गोष्टींसाठीच आपण माननीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्थानिक परिस्थिती बघून निर्णय घेण्यासाठी समिती गठीत केलेली होती। परंतु केंद्रानं अशा पद्धतीनं न करता तिथं जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी अध्यक्ष ठेवावा आणि लोकप्रतिनिधींना सदस्य करावं अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत। परंतु या केंद्राच्या सूचनांचा फेरविचार करण्यासाठी सुधारित प्रस्ताव केंद्र सरकारकडे या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव करून केंद्राकडे 1 महिन्याच्या आत पाठवला जाईल। प्रश्न क्रमांक 5। हॅलो, प्रश्न क्रमांक 5। सन्माननीय अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे सन्मान्य मंत्री महोदय, आपण चांदा ते बांदा हा संपूर्ण परिसर पर्यटनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने करण्यासाठी प्रयत्न करत आहात। मी आपल्याला विनंती करतो की आपल्या सबमरीन आणि वॉटर स्पोर्टच्या संदर्भात प्रश्न दिला तर सबमरीन आणि वॉटर स्पोर्ट आपण सुरू करणार आहात का? आणि चोपडा मतदारसंघातील पर्यटनच्या माध्यमातून 2 प्रस्ताव दिले। विजयगडच्या संदर्भात त्रिवेणीगड म्हणून तो प्रसिद्ध आहे, याला दिलेल्या प्रस्तावाला आपण मंजुरी देणार आहात का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सोनवणे साहेबांनी या ठिकाणी चांदा ते बांदा याप्रमाणे जी काही योजना पर्यटन विभागाच्या अंतर्गत मंजूर आहे त्याच्यामध्ये एकंदर 35 कोटी इतक्या रकमेची 16 विविध कामं त्या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळामार्फत आपण पूर्ण केलेली आहेत। त्याच्यामध्ये सावंतवाडी शहरातील नगरपालिका उद्यानात खेळण्याचं काम, वेंगुर्ला फलसंशोधन केंद्रातलं मड हाऊस, तिलारी डॅम जलाशय शेजारी लाकडी उपाहारगृह, गजिबो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्वाच्या रस्त्यांवर दिशादर्शक अशा पद्धतीची कामं, त्याचप्रमाणे या सन 2021, 22 ते 24-25 या कालावधीत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाच्या स्थळांच्या विकासाकरता 149.7 कोटी इतक्या रकमेची कामं या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहेत। जे आपण सबमरीनचा प्रश्न सन्मान्य सदस्यांनी उपस्थित केला ते INS गुलजार हे केंद्र सरकारच्या संरक्षण विभागाकडनं आपण अंडर वॉटर म्युझियम, आर्टिफिशियल रीफ अँड सबमरीन टुरिझम याच्याकरता ती सबमरीन ते आपण या ठिकाणी उपलब्ध करून घेतलेला आहे। त्याला एकूण 100 कोटी रुपयापैकी केंद्राचा हिस्सा 50% आणि राज्याचा हिस्सा 15% आहे। ते सबमरीन उपलब्ध करून त्याची स्वच्छता करून ते आपल्याला कोकणामध्ये आणून त्या ठिकाणी त्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने ते आता सबमरीन स्वच्छ झालेलं आहे, ती वाहतूक करून कोकणामध्ये आणण्याची प्रक्रिया सुरू आहे। प्रश्न क्रमांक 6। प्रश्न पुकारा। प्रश्न क्रमांक 4265। बोला। माननीय अध्यक्ष महोदय, हा पुणे शहर एक महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असं मानलं जातं, विद्येचं माहेरघर। परंतु गेल्या अनेक दिवसात पुणे शहरात हुक्का पार्लरच्या नावाखाली ड्रग्ज, कोकीन हे मोठ्या प्रमाणात त्याचा पुणे शहरात सर्व कॉलेज परिसरातल्या आसपास, कॉलेजच्या परिसराच्या आसपासमध्ये पानटपऱ्यापासून ह्या पुणे शहरात मोठं ड्रग्सचं रॅकेट कार्यरत आहेत। या संदर्भात माझा प्रश्न आहे की कोरेगाव पार्क किंवा या आपण हुक्का पार्लरला काय भागात परवानगी दिलेली आहे का? अध्यक्ष महोदय, हुक्का पार्लरना परवानगी द्यायचा प्रश्नच उद्भवत नाहीये। आपल्याला कल्पना आहे की आपण कोटपा ऍक्ट 2003 मध्ये 2018 साली आपण काही अमेंडमेंट करून
हुक्का बारवरती आपण बंदी आणलेली आहे. हुक्का ह्याच्यामध्ये काही हुक्का पार्लरवाले काही हायकोर्टामध्ये गेले होते आणि त्यांनी त्याच्याकडनं हायकोर्टाकडनं एक हर्बल हुक्का ज्याच्यामध्ये टबॅको नसतो असा हुक्का विकण्यासाठी त्यांनी परवानगी आणली. आणि ही वस्तुस्थिती आहे की या हर्बल हुक्काच्या नावाखाली तिथे टोबॅकोयुक्त हुक्क्याची ती विक्री होते. परंतु अध्यक्ष महोदय, आपलं पोलीस विभाग या बाबतीमध्ये सतर्क आहे आणि आपण ह्याच गत वर्षामध्ये जवळपास आपण ह्याच्यामध्ये 50 गुन्हे आपण दाखल केलेत. जवळपास 1.25 कोटीचा आपण मुद्देमाल देखील आपण जप्त केलेला आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ठराविक आपण ह्या वर्षी देखील आपण 4 हुक्का पार्लरवरती आपण कारवाई केलेली आहे. अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने हर्बल हुक्काच्या नावाखाली जर का हुक्का म्हणजे टोबॅकोयुक्त हुक्काची विक्री होत असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल. केळकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, हा पुण्याचा हुक्का पार्लरच्या संबंधातला विषय आहे, परंतु अनेक महत्वाच्या शहरामध्ये देखील सांगलीचं नाही, हा हुक्का पार्लरचा पुण्याचं आहे. अनेक ठिकाणी अड्डे आहेत, अशा प्रकारची दुकानं आहेत. अध्यक्ष महोदय, या संबंधामध्ये मला 2च स्पेसिफिक प्रश्न आहेत की हुक्का पार्लरवर बंदी आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यावर गुन्हे दाखल केले तर 3 वर्षाची सजा देखील आहे. पण अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत नाहीत पोलिसांच्याकडनं, हा सर्वसाधारण आमचा अनुभव आहे. ठाण्यामध्ये तर आम्ही ही हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही 3 वर्षापासून चळवळ सुरू केली, त्याला यश मिळालंय. परंतु आजही 40% हुक्का पार्लर जे आहेत ते चालू असलेले बघायला मिळते. आणि त्याच्यामुळे आपण या संबंधामध्ये काय कार्यवाही कराल? आणि नंबर 2 की थेट हुक्का पार्लर किंवा हर्बलच्या नावाखाली हुक्का पार्लर चालवतातच, पण आजकाल परमिट रूमच्या मागे देखील हुक्का पार्लरचा अड्डा ठेवलेला असतो की ज्याच्यातून अनेक मोठी तरुणाई जी आहे ती त्या ठिकाणी अट्रॅक्ट केली जाते. मग त्याच्यानंतर शेवटी ते ड्रग ॲडिक्शन जे आहे त्याची सुरुवात ही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील अगदी सपशेल जाहिराती देखील दिल्या जातात की या हॉलमध्ये अमुक आहे तमुक आहे, आणि त्याच्यामध्ये हे हुक्का पार्लरचंच आपल्याला बघायला मिळतं. तर त्याच्यावर पोलिसांकडनं कारवाई व्हायला कुठेतरी कुचराई होते. पोलिसांकडनं आपलं धातूर मातूर त्यांना सांगितल्यासारखं होतं आणि हे हुक्का पार्लर चालू राहतात. आता याच्या पाठीमागचं काय राजकारण आहे, काय अर्थकारण आहे, परंतु या संबंधामध्ये कठोर पावलं उचलण्याच्या दृष्टीने आपण कोम्बिंग ऑपरेशन करून ही कायमची बंद कराल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये किंवा ठाणे जिल्ह्यामधील अनधिकृत असलेल्या हुक्का पार्लरच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. नक्कीच आपल्या माहितीनुसार संपूर्ण ठाणे महानगरपालिकेमध्ये विशेष मोहीम राबवून त्या सगळ्या हुक्का पार्लरवरती कारवाई करण्याचे आदेश आजच्या आज दिले जातील. आणि विशेष मोहीम हुक्का पार्लरच्या संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत हुक्का पार्लरचे तिथे जे काही हुक्का बार चालू आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. सुधीर भाऊ बोला. अध्यक्ष महाराज, हायकोर्टाचा निर्णय आहे म्हणून हर्बल हुक्का पार्लर सुरू आहे असं मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. खर तर अनेक विधानसभा सदस्यांची या संदर्भातली भावना आहे की याच्या आड समाजाला विध्वंस करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न की सरकार या संदर्भात सुप्रीम कोर्टात गेलं का? गेलं नसेल तर सुप्रीम कोर्टात जाणार आहे का? जाणार असेल तर उत्तमातला उत्तम वकील देणार आहात का? आणि दुसरा प्रश्न की हर्बल हुक्का पिल्याने मनुष्याच्या आरोग्यास अपाय नसेल तर त्याच हायकोर्टाच्या परिसरामध्ये हर्बल हुक्का पार्लर उघडणार आहे का? मंत्री महोदय ह्याचं उत्तर देऊ शकतील की नाही मला माहित नाही, कारण हायकोर्ट प्रिमिसेस हे चीफ जस्टिस यांच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये येतं. परवानगी मागणार आहे का हायकोर्टाच्या चीफ जस्टिस? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी नक्कीच यामध्ये अशा प्रकारची परवानगी मागण्यात येणार नाही. तिथे कोणी चालू करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. पण अध्यक्ष महोदय, आपण हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ पाहता 2018 साली हुक्का पार्लरवर बंदी आणली. तो कायदा आपण केला. आता त्या कायद्याला अधिक कडक करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आता ज्या ठिकाणी हुक्का पार्लर सापडेल
त्या ठिकाणी आपण आता कॉग्निझेबल ऑफेन्स केला आहे, 3 वर्षापर्यंतची त्याची सजा केलेली आहे. पण याच्यामध्ये यापुढे काही सुधारणा करण्यात येतील. दुसऱ्यांदा जर ऑफेन्स त्या ठिकाणी सापडला तर 6 महिन्याकरता या उपहारगृहाचं किंवा ते जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द करण्यात येईल. आणि तिसऱ्यांदा जर सापडला तर परमनंट रद्द करण्यात येईल. आणि तिसऱ्या ऑफेन्स करता त्या ठिकाणी जी सजा आहे ती नॉन बेलेबल कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल. विश्वजित कदम. अध्यक्ष महोदय, जे सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी जे आता उत्तर दिलं त्यात त्यांनी सांगितलं की सन 2018 मध्ये या बाबतीमध्ये राज्य सरकारने कायदा केला होता. हे सन 2025 चालू आहे. 18 पासून 25 पर्यंत सातत्याने सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आज दुर्दैवाने विशेषतः तरुण पिढीमध्ये महाराष्ट्रामध्ये त्या वाढत चाललेल्या आहेत. ड्रग्सचं प्रमाण असेल, हुक्काचं प्रमाण असेल आणि ई सिगरेटचं प्रमाण सुद्धा असेल. या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करतो, कायदे कडक केले जातात असं म्हणलं जातं, परंतु त्याची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करत असताना जी पोलीस यंत्रणा आहे आणि तिथे खाली ज्या, आता ह्यांनी फक्त कोरेगाव पार्कचा उल्लेख केला, पण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक शहरांमध्ये चालू आहे. दुसरा एक मुद्दा, ठीक आहे, पहिल्यांदा कारवाई केली जाईल, त्याचं लायसन्स, त्याला तुम्ही अरेस्ट कराल, त्याच्यावर कारवाई कराल, लायसन्स तुझं रद्द करेल म्हणून धमकी दिली जाईल, पण ती कारवाई होते का? बेल त्याला लगेच मिळलं जातं, तोही निर्धास्त होतो ज्याच्या कुणाच्या त्या ठिकाणी हे हुक्का सापडले जातात. दुसरा मुद्दा एक नवा सुरू झाला अध्यक्ष महोदय, जिथं मी सन्मान्य गृह खात्याचं लक्ष वेधू इच्छितो की हे हुक्का जिथं विकले जातात, हुक्काचे ते जे काही यंत्र असतं ते आणि त्याच्यातली जे काही त्याला वापरतात ते यंत्र विकून आता ते अशा खाजगी, म्हणजे जिथं लायसन्ड रेस्टॉरंट नाहीत, जिथं लायसन्ड असे हॉटेल्स नाहीत, अशा काही खाजगी ठिकाणी ते पाठवले जातात आणि त्याचा तात्पुरता काही असा प्रचार केला जातो त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि तिथं ती तरुण पिढीतली दुर्दैवानी मुलं जातात, थोडंच ते हुक्काचं व्यसन करतात आणि त्यातनं पुढच्या व्यसनाला त्या ठिकाणी दुर्दैवानी चालना मिळते. आणि मला म्हणायचं की हुक्काची जी काही यंत्र आहेत त्याची जी विक्री केली जाते त्याला काही मर्यादा आहे का? ती यंत्र विकणारे जी काही दुकान आहेत त्याच्यावर कुणाचं लक्ष आहे का? हा माझा या ठिकाणी एक सवाल मला इथे विचारावासा वाटतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, हे जे काही हुक्क्याचे ते काय म्हणतात गुडगुडे ते जे असतात त्याच्या विक्रीवर कुठलंही बंधन टाकता येणार नाही. याचं कारण काय, ते सॉव्हेनियर म्हणूनही विकलं जातं, त्यामुळे ते केवळ हुक्क्याकरताच विकलं जातं असं नाही आहे. आणि आपण टाकली तरी ती काही टिकणार नाही. आपल्याला इफेक्टिव्हली कारवाई जी आपण सांगितली ती जे अशा प्रकारचा ऑफेन्स करतात त्यांच्यावर केली पाहिजे. आता आपण जेव्हा कायदा केला तेव्हा सुरुवातीला तो सॉफ्ट ठेवला, 2 ते 3 वर्षाची आपण शिक्षा म्हटलेली आहे त्याच्यामध्ये. अशा शिक्षेच्या केसमध्ये कोणालाही अरेस्ट होत नाही. नवीन कायद्याप्रमाणे किंवा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्यांना केवळ नोटीस द्यावी लागते आणि चार्जशीट कोर्टात पाठवावी लागते. आणि म्हणून थोडं जेव्हा कोणी जेलमध्ये जातं ना तेव्हा थोडी भीती असते. जेलमध्ये जायचं नसेल तर फार भीती लोकांना राहत नाही. म्हणूनच मी सांगितलं की याच्यात रिपीट ऑफेन्स करता, जे रिपीट ऑफेन्सेस आहेत याच्याकरता अशा प्रकारची तरतूद करण्यात येईल की केवळ नोटीस नाही तर त्यांना जेलमध्ये जावं लागेल आणि परमनंट त्यांचा जो काही हॉटेलचा किंवा जे रेस्टॉरंट आहे त्याचा परवाना रद्द होईल. आणि तिसरी एक महत्वाची गोष्ट आपण लक्षात आणून दिलेली आहे की अशा प्रकारच्या पार्टीज या सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्गनाईज होतात आणि मग तिथे हुक्का पाठवला जातो. त्यालाही जे काही प्रोव्हायडर्स आहेत यांनाही सेम ऑफेंडर पकडून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. शेवटचा प्रश्न नाना पटोलेजी. अध्यक्ष महाराज, कुंपण शेत खाते अशा पद्धतीचं चित्र आहे. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्र्यांचं उत्तर हे खऱ्या अर्थानं या पद्धतीचे अवैध पार्लर जे हुक्का पार्लर आहेत ते बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. नवीन पिढी खराब करू नये हाही उद्देश आहे. त्या पद्धतीचे कडक कायदे करण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली, त्यांचं स्वागत करतो. पण अध्यक्ष महाराज, कुंपण शेत खाते याचा अर्थ पोलीसच अध्यक्ष महाराज या पद्धतीच्या सगळ्या अवैध कामाला संरक्षण देताना आपण पाहिलेलं आहे आणि ते सगळ्याच लोकप्रतिनिधीला माहिती आहे. जसं तुम्ही हुक्का पार्लरच्या त्या लायसन्सवर आणि त्या व्यक्तीवर कारवाई करणार तसं त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या अशा अवैध आणि या पद्धतीचं पिढ्याने पिढ्या बर्बाद करणाऱ्या पोलिसांवर काय कारवाई करणार त्या पद्धतीची भूमिका आपण स्पष्ट करा. पोलिसांनी जर हुक्का पार्लर उघडकीस आणला तर कारवाई होणार नाही, पण इतर कोणी जर तो उघडकीस आणला
तर त्या ठिकाणचे जबाबदार सगळ्या पोलिसांवर कारवाई केली जाईल. सिद्धार्थ शिरोळे. प्रश्न मला फक्त आदरणीय मुख्यमंत्र्यांना विचारायचा आहे की साधारणतः हा जो सबस्टन्स अब्यूज असतो हा आपल्या ब्रेनशी खेळतो आणि त्याच्यामुळे ह्याचं जे मेजर ऑफ क्राईम आहे, म्हणजे आपण म्हणता की जसे आपले क्राईमचे रेकॉर्ड नोंदणी वाढली तसं कन्व्हिक्शन रेट वाढत गेलं. तर आता ड्रग्ज किंवा या सगळ्या अंमली पदार्थांचं जे जसं केळकर साहेब म्हणले की ज्या पद्धतीने ऑन रेकॉर्ड नोंद होती त्याच्याबद्दल आपल्याला सॅटिस्फॅक्शन आहे का की खात्याच्या माध्यमातून मॅक्सिमम आणि जास्तीत जास्त व्याप्तीची नोंद व्हायला लागली, जेणेकरून आपल्याला हे मेजर करता येईल, ज्याप्रमाणे मेजर केलं तर अनालाइज करता येईल तर इम्प्रूव्हमेंट करता येईल. ह्या बाबतीत गृह खात्याचं जे आता क्राईम्स ज्या ह्या सगळ्या घडतायत ह्याच्याबद्दलची नोंद ही समाधानकारक होतीये का? नोंद होण्यापेक्षा कारवाई होणं अधिक महत्वाचं आहे. त्यामुळे आता आपल्याकडे काही असं मापक नाही आहे की किती इन्सिडन्सेस आहे आणि किती नोंद होते आहे. अशा प्रकारचं आता कुठलंही आपण सोशल त्याचं ऑडिटिंग करत नाही. पण मला असं वाटतं की हा एक गंभीर विषय आहे, कारण एक फॅशन झाली आहे. ह्या हुक्का ओढणं एक फॅशन झालेली आहे आणि त्याला एक स्टाईल स्टेटमेंट समजलं जातं की हुक्का ओढतोय म्हणजे स्टाईल स्टेटमेंट आहे. नाही, त्याच्यामध्ये म्हणजे काही ठिकाणी तंबाखू असतो, काही ठिकाणी तंबाखूही नसतो. पण अलीकडच्या काळात त्याच्या आड लोक त्यातनं काय अजून नार्कोटिक पदार्थ म्हणजे गांजा बिंजा किंवा जे काय चिलीम जशी ओढतात तसं काहीतरी त्याच्यात टाकून ते ओढतात, नशेचं काहीतरी करतात. आणि म्हणून हे एक प्रकारचं स्टाईल स्टेटमेंट देखील झालंय. म्हणजे असे इन्सिडन्सेस आपल्या लक्षात आले आहेत की एखाद्या ठिकाणी छापा मारल्यानंतर शाळेतली मुलं देखील त्या ठिकाणी आढळलेली आहेत. आणि म्हणूनच आपण 2018 साली हा कायदा केला होता. अधिक कडक त्याची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात निर्देश देण्यात येतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं नानाभाऊंच्या प्रश्नावर मी सांगितलं की पोलिसांच्या व्यतिरिक्त जर तो कोणी उघडकीस आणला तर त्याच्याशी संबंधित जे पोलीस असतील त्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं जाईल. चला पुढे जाऊया आता. नाही खूप झालं आता, किती विचारणार. नाही असं कसं चालणार. नाही सुनील भाऊ बसा तुम्ही. अध्यक्ष महोदय, हुक्क्यापेक्षा जास्तीत अडचण आणि त्रास हा इलेक्ट्रिक सिगरेट किंवा वेप याच्यापासून होत आहे. सरकार आपलं याच्यावर पूर्णपणे बंदी आणणार का? अध्यक्ष महोदय, त्याच्यावर बंदीच आहे. पण तरी देखील सन्माननीय आशिष देशमुख साहेबांनी जे सांगितलेलं आहे हे खरं आहे की अलीकडच्या काळामध्ये अनेक ठिकाणी आपली तरुणाई या इलेक्ट्रिक सिगरेट काय म्हणतात इलेक्ट्रॉनिक सिगरेट त्याच्या पाठीमागे जाताना दिसते. कारण त्याचं ट्रेड करणं सोपं आहे, ती लपवणं देखील सोपं आहे. पण त्याच्यावर बंदी आहे आणि मागच्या काळामध्ये आपण बऱ्यापैकी छापे घालून त्याचा व्यवहार करणाऱ्यांवर कारवाई देखील केली आहे. प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 1476. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, योगायोगानं राज्यमंत्री त्याच जिल्ह्यातले आहेत. अध्यक्ष महाराज, हे जे रोहित्र केंद्र जे आहे अध्यक्ष महाराज ते उघड्यावर आहे. त्याचे फोटोज अध्यक्ष महाराज आमच्याकडे आहेत. अध्यक्ष महाराज, त्याचा कोणी तक्रार केली नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी कुठलीही सुरक्षा कुंपण लावलं नाही अशा पद्धतीचं उत्तर आपण या ठिकाणी दिलेलं आहे. अध्यक्ष महाराज, कोणी मेल्यानंतर आपण कुंपण लावणार आहेत का? आणि अशी रोहित्र केंद्र महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच अध्यक्ष महाराज. पण हा एक स्पेसिफिक प्रश्न असल्यामुळे माझं या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण या पद्धतीचे राज्यामध्ये असलेले सगळे रोहित्र केंद्र त्यांना कुठलीही हानी होऊ नये, कुणाचा जीव जाऊ नये या पद्धतीची सुरक्षित रोहित्र केंद्र आपण या ठिकाणी व्यवस्थित करणार का? आणि हा जो प्रश्न आहे की कोणी तक्रार केलेली नाही असं आपण म्हटलेलं आहे, आणि तक्रारीची वाट न पाहता आपण याला कंपाऊंड वॉल करणार का? असं आहे की नानाभाऊ, मी आपल्याकरता फोटोज आणलेले आहेत. पहिल्यांदा तर आपण बघितलं असेल तर हे 600 फीट दूर आहे आणि दुसरं याला ऑलरेडी कंपाऊंड केलेलं आहे. त्याच्यामुळे कंपाऊंड नाही असं म्हणता येणार नाही.
ट्रान्सफॉर्मर त्याला कंपाऊंड केलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टीचं समाधान आम्ही केलेलं आहे. त्यामुळे आपणही समाधान मानावं आणि पुढच्या प्रश्नाकडे वळावं. बोला. अध्यक्ष महोदय, माझा मुख्यमंत्री महोदयांना या निमित्तानं फक्त एकच गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे की हे ट्रान्सफॉर्मरला ह्याला एक झाकणं असतात पत्र्याची. म्हणजे मला नानांना काय म्हणायचं मला लक्षात नाही आलं म्हणून मी आपल्याकडे खात्री केली. आणि कोकणामध्ये खारी हवा मोठ्या प्रमाणात आहे. आपण हे ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी बसवतो वर्षा 2 वर्षांना 3 वर्षांना, कारण हे एवढे काही क्वालिटी पत्रे नसतात किंवा ती झाकणं काही क्वालिटी नसतात. ते आपोआप त्या खाऱ्या हवेमुळं गंजून खाली पडतात आणि हे बऱ्याच वेळेला हे ट्रान्सफॉर्मर म्हणजे रोहित्र ही उघडी राहतात. आणि म्हणून हे कोकणामध्ये अशा पद्धतीनं खाऱ्या हवेनं गंजत असल्यामुळं त्याच्याऐवजी दुसरं काही झाकण किंवा जो बॉक्स आहे तो दुसऱ्या प्रकारचा की जेणेकरून गंज विरोधक असेल असा काय आपल्याला निर्माण करता येईल का? अतिशय चांगली सूचना या ठिकाणी भास्कररावांनी मांडलेली आहे. आम्ही जरूर पडताळून पाहू. फायरप्रूफ फायबरचे झाकणं आपल्याला करता येतील का किंवा अन्य कुठलं मटेरियल वापरता येईल का, जरूर याचा विचार केला जाईल आणि तसे निर्देश देण्यात येतील. प्रश्न क्रमांक 8. अध्यक्ष महोदय 6555. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या ज्या व्हीजीएनटीच्या शाळा आहेत महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये याला मान्यता मिळाली. अध्यक्ष महोदय 25 वर्ष लोटली. या शाळांना मान्यता मिळाल्यानंतर नैसर्गिक वाढ होऊन 8वा 9वा 10वा वर्ग होणं आवश्यक होतं अध्यक्ष महोदय. मात्र या शाळेमध्ये शिकणारी जी मुलं आहेत किंवा मुली आहेत गरिबीमुळे पोट भरत नाही अशा गरिबांची ही लेकरं आहेत. ऊसतोड कामगार असतील, भटकंती करणाऱ्या समाजाची मुलं आहेत, हटकर आहे, धनगर आहे, बंजारा आहे, वंजारी आहे, गाडी लोहार आहे, जोगी आहे, नाथ जोगी आहे, घिसडी आहे आणि इतर अशा जातीची ह्या आश्रमशाळा आणि या आश्रमशाळेत मुलं शिकतात. आणि 7वी पर्यंत शिक्षण होतं अध्यक्ष महोदय. आश्रमशाळेमध्ये 7वी पर्यंत शिक्षण होतं आणि पुढे शिक्षणाची सुविधा नसल्यामुळं ही मुलं पुन्हा ऊस तोडायला जातात, पुन्हा मजुरी कामाला जातात. त्यांना चांगल्या दर्जाचं उच्च शिक्षण मिळत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळं 8वा 10वा वर्ग मिळावा यासाठी सातत्यानं अध्यक्ष महोदय प्रयत्न होतात, मात्र ही मान्यता मिळत नाही. अध्यक्ष महोदय, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी आभार मानतो की 25 वर्ष झालेत ह्या आश्रमशाळा चालतात. आभार यासाठी मानतो की या विद्यार्थ्यांना 1500 रुपये अनुदान होतं. तत्कालीन अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 1500 वरून 2200 रुपये अनुदान केलं अध्यक्ष महोदय. आज 2200 रुपये अनुदान असलं तरी ते एवढी प्रचंड महागाई आहे. तर अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये 3000 रुपये अशी वाढ करण्यात यावी आणि या शाळेला स्वतंत्र वाचनालय, भव्य क्रीडांगण अशा प्रकारच्या सोयी उपलब्ध करून द्यावात. अध्यक्ष महोदय, या लोकांनी आश्रमशाळेच्या संदर्भात विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संदर्भात प्रत्येक वर्षी आंदोलनं करतात, निवेदनं देतात, मोर्चे काढतात, मात्र 8वा 9वा 10वा वर्ग मिळत नाही. अर्थ खात्याकडं माननीय मंत्री महोदय अतुल सावे साहेबांनी किंवा त्यांच्या खात्यानं अनेक वेळा फाईल पाठवली, पण अर्थ खातं याला मान्य देत नाही. ठराविक आश्रमशाळांना मान्यता मिळाली 8वा 9वा 10वा वर्ग. माननीय मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार साहेब इथं आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय करून मुख्यमंत्री महोदयांनी याला नैसर्गिक वाढ देण्याच्या संदर्भात घोषणा करावी, अशा प्रकारची विनंती आहे. कारण अर्थ खात्याची संबंधित आहे. माननीय दादा इथं आहेत आणि देवेंद्रजीने 1500 वरून थेट 3000 रुपये अनुदान केलं. आपल्या या कार्यकाळात ही गरिबाची मुलं शिकावीत म्हणून मी जे काही 4 प्रश्न विचारलेत या संदर्भात प्रश्न आहे तो सावे साहेबांचा, पण मुख्यमंत्री महोदयांनी याचं उत्तर दिलं
तर राज्यातल्या गरिबांच्या लेकरांना न्याय मिळेल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बबनराव लोणीकर साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे त्यामध्ये मी सन्माननीय सदस्यांना सांगू इच्छितो साहेब, जवळजवळ 980 आश्रमशाळा या विभागाच्या माध्यमातून चालवल्या जातात. त्यातल्या 530 या माध्यमिक आहेत, 530 या प्राथमिक आहेत, 302 या माध्यमिक आहेत आणि 148 जे आहेत ते उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहेत. यातील 530 ज्या प्राथमिक आश्रमशाळा आहेत त्याच्यापैकी आम्ही 19 जुलै 2009 मध्ये 59 शाळांना शासनाच्या मान्यतेने 8वीचा वर्ग दिला होता. त्यानंतर 90 प्राथमिक आश्रमशाळांना 29 ऑक्टोबर 2020च्या शासनाच्या परिपत्रकाच्या मताने 8वीच्या वर्गाची मान्यता दिली होती. त्यानंतर 61 आश्रमशाळांना इयत्ता 9वीची, यापैकी या आश्रमशाळांना 31 आश्रमशाळांना 10वीच्या वर्गाची पण वित्त विभागाच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वखर्चाने वर्ग चालवण्याच्या अटीवर नैसर्गिक वर्गवाढीची मंजूर केली होती. 8वीच्या वर्गाचे आरटीच्या अनुसार तरतुदीनंतर 9वी व 10वी या वर्गांना नैसर्गिक वाढ मान्यता देऊन वेतन व वेतनांतर अनुदान लागू करण्याचा प्रस्ताव आम्ही नियोजन व वित्त विभागाच्या मार्फत तो धोरणात्मक निर्णय असल्यामुळे मंत्रिमंडळामध्ये त्याचा विचार करून त्याला मान्यता देण्याचा प्रयत्न करत आहोत. या विषयात तुम्ही सांगितलं की जे मुलं 7वी नंतर 8वी नंतर त्याला, पण हे ज्यावेळेस त्यांना मान्यता दिली होती त्यावेळेस त्यामध्ये ह्या ऑलरेडी सूचना त्याच्यामध्ये दिल्या होत्या की 8वी पर्यंतच असतील, 7वी पर्यंतच असतील, पण 8वीचा आपण काही काळानंतर ज्या ठिकाणी अतिशय दुसरी कुठली शाळा नाही त्या ठिकाणी आपण त्यांना मान्यता दिलेल्या आहेत. पण ह्या सगळ्याचा विषय हा नियोजन आणि अर्थ विभागाकडे आहे, त्यामुळे तिकडून त्या नक्कीच पूर्ण करायचा आम्ही पुढच्या काळामध्ये प्रयत्न करू. या ठिकाणी आपण ऑलरेडी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना मान्यता केलेली आहे, पण मी या ठिकाणी आपल्याला अजून आपण एक प्रश्न विचारला आहे त्यामध्ये परिपोषण अनुदान तसेच वेतन अनुदानाच्या बद्दल. तर 2024-25च्या मूळ तरतुदीमध्ये 200 कोटी व पुरवणी मागण्यामध्ये 50 कोटी असं एकूण 250 कोटीपैकी 160 कोटी वितरित केलेले आहेत आणि बाकीचे 90 कोटीचं वितरण या संदर्भात कारवाई सुरू आहे. अध्यक्ष महोदय, नारायण जिल्हा अध्यक्ष महोदय, त्यांचं होते, लोणीकर साहेब त्यांचं होते. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये याची जड मंत्री महोदयांनी सांगितलं 8वीचा वर्ग मंजूर करण्याचे शासनाचे धोरण नाही. याची तर त्याच उत्तरामध्ये मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिनियम RT 2009 मधील तरतुदीनुसार 8वीचा वर्ग मंजूर करण्यात आले. खाली मंत्री महोदयांनी सांगितलं अध्यक्ष महोदय की वित्त विभाग परवानगी देत नाही त्याला अनुदानासाठी, तर माननीय या राज्याचे अर्थमंत्री इडाये ओबीसी विभागाने 8वी 9वी 10वी विना अनुदानित या तत्वावर मंजुरी दिलेली आहे. तर आमचं असं मत आहे अध्यक्ष महोदय की अर्थमंत्री महोदयाला विनंती आमची की तुम्ही 8वी 9वी आणि 10वीच्या वर्गाला अनुदानित म्हणून किती दिवसात मंजुरी देण्यात येईल हे प्रश्नाचं उत्तर, कारण की यांनी अगोदरच मंजुरी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, अर्थमंत्री महोदय, आदरणीय अर्थमंत्री महोदय, RT 2009 मधील तरतुदीनुसार इयत्ता 8वीच्या वर्गाला अनुदानित म्हणून मंजुरी का देत नाही वित्त विभाग आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर आदरणीय अर्थमंत्री महोदयांनी द्यावा अशी विनंती आमची. महोदय, तपासून मी त्याचं उत्तर देईन. मला ह्याच्यातलं काही आता माहित नाही. एकदम अचानक आता वित्त विभागाने सांगावं असं नसतं. 1 मिनिट जरी असलं तरी असं चालत नाही.
ही पद्धत नाही मी प्रश्न विचारायची त्या बसा संदर्भामध्ये तुम्ही प्रश्न आमची विचारलात ना बसा ऐका अख्ख्या मुख्य सॉरी अध्यक्ष महोदय नारायण कुचेजी ही काय पद्धत नाही. एक उपमुख्यमंत्री महोदय थांबा जर तुमचं झालं बोलून घ्या. तुमचं झालं 4 वेळेस पत्र दिले. 8वी 9वी 10वीच्या वर्गाला तुम्ही मान्यता द्या. काही रिस्पॉन्स वित्त विभागात मिळत नाही. आमची विनंती हात जोडून की या विद्यार्थी 20 ऊस तोडाचे कामगाराचे मुलं यांना 8वी 9वीच्या मुलासाठी परवानगी द्या वित्त विभागाने. हीच आमची विनंती अध्यक्ष. आम्ही याच्यात काय वाईट बोलतो. नारायण कुचेजी तुमचं पोटतिडकीने तुम्ही विषय मांडताय हे सगळं स्वागतार्थ आहे. परंतु आपण प्रश्न विचारल्यानंतर संबंधित मंत्र्यांना उत्तर देण्यासाठी आपण संधी द्यायची की नाही. आपण बसून घ्या ना. तुमचं सॅटिस्फॅक्शन झालं नाही तर परत उठा. बोला मंत्री महोदय. सावे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नारायण कुचे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नावर मी उत्तर हे देऊ शकतो की आपण काही लोकांना त्या काही 2020 मध्ये अनेक लोकांना आपण त्यावेळेस 61 आश्रमशाळांना आपण परवानगी दिली होती आणि त्यावेळेस त्यापासून त्या शाळांचा पण नंतर वित्त विभागाने आणि कारण की यांना ज्यावेळेस पहिल्यांदा परवानगी दिली त्यावेळेस 1ली ते 7वी ही कंडिशन टाकूनच दिली होती. त्याच्यामुळे नंतर मंत्रिमंडळात असा निर्णय झाला की बाकीचे जे आहेत ते त्यांनी दुसऱ्या शाळेत जिल्हा परिषदच्या किंवा या शाळेत घेतल्या पाहिजेत. या शाळेमध्ये त्यांना पण त्यांचा नैसर्गिक वाढ म्हणून जसं आपण जिल्हा परिषदच्या शाळेत देतो अशी त्यांची मागणी आहे. त्याचा विचार आपण मंत्रिमंडळात हा प्रस्ताव ठेवून नक्कीच विचार करू. लोणीकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, आदिवासींच्या ज्या आश्रमशाळा आहेत या आदिवासीच्या आश्रमशाळेला सरकारनं प्रस्ताव आला की या सगळ्या आश्रमशाळेला मान्यता दिली. मात्र अध्यक्ष महोदय या आश्रमशाळेत सुद्धा गरिबाचीच मुलं आहेत. त्याच्यामुळं 8वा 9वा 10वा वर्गाला मान्यता सरकार कधीपर्यंत देणार आहे. एक आणि अध्यक्ष महोदय ठराविक संस्था म्हणजे आज 25 वर्ष लोटली. ठराविक संस्थांना अधिकाऱ्यांना जे वाटेल अशाच आश्रमशाळेला मान्यता दिलेली आहे. मी माननीय मंत्री महोदयांच्या ही बाब लक्षात आणून दिली. त्यांना पत्र दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्रजीलाही पत्र व्यवहार केलेला आहे. भेटलेलो आहे की ज्या आश्रमशाळा आहेत याची मान्यता देण्यासाठी काही अधिकारी पैसे घेत असल्याच्या तक्रारी संस्थेनं माझ्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून केलेल्या आहेत. तर सरसगट आश्रमशाळांना 8वा 9वा 10वा वर्ग सरकार देणार आहे का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य लोणीकर साहेबांनी जो मांडला प्रश्न आहे त्यांनी मला एक पत्र दिलं होतं. ते त्यांच्या पांगरी गावाच्या मंठातला प्रश्न होता. त्या शाळेचं संचालकाकडून त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या. त्या त्रुटीचं त्यांचं पत्र प्राप्त झालंय आणि त्याच्या माध्यमातून आम्ही याच्याकरता पुढील कारवाई आम्ही वित्त विभागाकडे ती फाईल पाठवलेली आहे. आणि त्यांचं जे म्हणणं आहे की सरसकट असं कोणी जर पैसे पण ज्या आपण इत्याला परवानगीच देत नाही तर त्यांनी पैसे देऊन प्रस्ताव कशाला पाठवायचे. माझं म्हणणं आहे तुम्ही जे म्हणतात की जर अधिकारी पैसे घेतात ज्यावेळेस एकदा पॉलिसी ठरलेली आहे की 8वी 9वी 10वीला आता नवीन कुठल्याच आपण परवानगी देत नाही तर त्या आश्रमशाळेवाल्यांनी कशाला पैसे द्यावे अधिकाऱ्यांना. जी पॉलिसी मॅटर आहे जोपर्यंत पॉलिसी ठरत नाही तोपर्यंत जर ते असं आणि त्यांनी मला कुठलं प्रूफ एखाद्या अधिकाऱ्याचे हे द्यावे आम्ही त्याच्यावर ताबडतोब कारवाई करू. जर एखादा अधिकारी करत असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. प्रश्न क्रमांक 2. धन्यवाद अध्यक्ष महोदय. झाले त्यांनी उत्तर दिलेले आहे. बसा बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सर्वप्रथम मी आपली सभागृहाची आणि मुख्यमंत्री महोदयांची दिलगिरी व्यक्त करतो कारण मी आलो 11:01 आणि तोपर्यंत माझा प्रश्न निघून गेलेला. अध्यक्ष महोदय, हा जो प्रश्न आहे या संदर्भात सविस्तर उत्तर हे आलेलं आहे. खरं तर हा विषय जरी हा ओरसचा असला जिथे एका DDRनी कन्व्हेन्स डीड हे करण्याकरता लाच मागितली पण हा विषय मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रभरात जनसामान्यांचा आहे.
म्हणजे सरकारी कर्मचारी ज्यांना ज्या गोष्टीचा सरकार पगार देते ते काम करण्याकरता सामान्यांकडनं लाच मागितली जाते. आणि म्हणून माझा पहिला प्रश्न असा आहे की या प्रकरणातील उत्तर तर आलेलं आहे, पण हे जे उत्तर आहे हे रिॲक्टिव्ह आहे, कारण कोणीतरी त्याची तक्रार केली आणि त्यानंतर अँटी करप्शननी त्याच्यावर कारवाई केलेली. पण आपण आज कुठल्याही जरी सरकारी ह्याच्यात कामात जरी गेलात तरी साधी साधी माणसं काय अँटी करप्शन पर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे कुठली प्रोएक्टिव्ह स्टेप या खालच्या स्तरावरचं करप्शन थांबवायला सरकार करणार आहे काय, हे माझा पहिला प्रश्न. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की हे जे DDR आहेत यांना आपण वेगवेगळी कामं अलॉट करण्याची आपण त्यांना पॉवर दिलेली आहे 10 लाखापर्यंतच्या, मध्ये मजूर संस्था असतील किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील. पण वस्तुस्थिती अशी आहे की कुठेही सुशिक्षित बेरोजगारांना किंवा मजूर संस्थांना ती कामं दिली जात नाहीत. या मुख्यमंत्री महोदय या सगळ्यामध्ये कार्टिलायझेशन होतं आणि कितीतरी टक्के घेऊन विशिष्ट त्याच कॉन्ट्रॅक्टरना परत कामं मिळण्यात येतात. आणि त्यामुळे सरकारचं जे उद्दिष्ट आहे की नवीन तरुणांना तिकडे रोजगार मिळाला पाहिजे तो पूर्ण होत नाही. यावर आपलं सरकार काही करणार आहे का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुण सरदेसाई यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे, मुळातच आपल्याला जर अशा प्रकारचं करप्शन, इनएफिशियन्सी ही सगळी संपायची असेल तर याचं उत्तर डिजिटायझेशन मध्ये आहे. आणि म्हणून मी 2च दिवसापूर्वी या संदर्भातली एक बैठक घेतली आणि या उपनिबंधक कार्यालय जेवढे आहेत त्या सगळ्यांना आणि सहकार सचिव आणि सहकार आपले आयुक्त यांना सांगितलेलं आहे की पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये या सगळ्या सेवा एंड टू एंड डिजिटली त्यांनी दिल्या पाहिजे. कन्व्हेन्स करता कोणीही ऑफिसला जाणार नाही. कन्व्हेन्सची सगळी प्रक्रिया ही त्या ठिकाणी झाली पाहिजे. नोंदणीची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे. सुनावणीची प्रक्रिया त्या ठिकाणी झाली पाहिजे. बोर्डाची प्रक्रिया झाली पाहिजे. या जेवढ्या प्रक्रिया या ठिकाणी कराव्या लागतात या सगळ्या प्रक्रिया आता ऑनलाईन करण्याच्या संदर्भातली आपण निर्देश दिलेले आहेत. आणि दुसरं टार्गेट त्यांना दिलं आहे की पहिल्या टप्प्यात ऑनलाईन आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आता मेटासोबत एक करार केलेला आहे. ज्या करारामध्ये आपण व्हॉट्सअप गव्हर्नन्स आणतो, म्हणजे आपल्या जेवढ्या सेवा आहेत या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनतेला उपलब्ध करून देणार आहोत. कारण अनेक वेळा लोकांना व्हॉट्सअप वापरता येतं पण ऑनलाईन जाता येत नाही. आणि त्या संदर्भात आपण आता व्हॉट्सअपवर ही देखील सेवा देतो की एखाद्याला पैसे भरायचे असतील तर तो व्हॉट्सअपवरनं भरू शकेल. त्यामुळे त्यांना मी सांगितलं की 3 महिन्यात ऑनलाईन आणायचं आणि 6 महिन्यामध्ये या सगळ्या सेवा व्हॉट्सअप गव्हर्नन्सच्या थ्रू उपलब्ध करून द्याव्यात अशा प्रकारचं सांगितल्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन हे कमीत कमी होईल आणि त्यातनं जो काही आज अशा प्रकारच्या घटना घडतात त्या घटना होणार नाहीत. दुसरा याचा फायदा असा आहे की कोणी जर जाणीवपूर्वक अडवून ठेवलं तर आपल्याकडे डिजिटल फुटप्रिंट उपलब्ध असेल. आमचा तर प्रयत्न असा आहे की हळूहळू या सगळ्या गोष्टी या मुवमेंटच आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या, म्हणजे कोणालाही समजेल की मला कोणी अडवून ठेवलेलं आहे आणि कोणाचंही अकाउंटेबिलिटी त्या ठिकाणी करता येईल. दुसरा जो विषय आपण सांगितला की मजूर संस्थांच्या संदर्भात किंवा सुशिक्षित बेरोजगार जरूर ते पडताळून पाहण्यात येईल. केवळ एकच आपल्याला गोष्ट सांगतो की आपल्या ज्या मजूर संस्था आहेत याचे अध्यक्ष हे मजूर असले पाहिजेत असं अपेक्षित आहे, पण ते मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरतायत. त्याच्यामुळे त्याचाही कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल की मर्सिडीज गाड्यांमध्ये फिरणारे मजुरांचे अध्यक्ष आले कुठनं. त्यामुळे कुठेतरी या संस्थाही खरोखर मजुरांच्या संस्था होत असतील तर त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तथापि मजूर संस्था आणि बेरोजगार संस्थांच्या संदर्भात आपली जी नियमावली आहे PWD विभागाला सांगण्यात येईल, त्यांनी त्याचं नव्याने वर्किंग करावं आणि कामगार विभागालाही सांगण्यात येईल की मजूर संस्थांचं जे काही दुरुपयोग होतोय तो दुरुपयोग त्या ठिकाणी कशा प्रकारे खऱ्या मजुरांची संस्था करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करावा. बाळासाहेब मंगळूरकर. अध्यक्ष महोदय, त्यांचा होऊ दे ना, त्यांचा होऊ दे. प्रश्न क्रमांक 9 4777 वितरित केल्याप्रमाणे आज मी या सभागृहामध्ये अत्यंत तुम्ही तुमचा माईक दाबलेला त्यामुळे तुमचं नाव या चर्चेसाठी आलं. तुम्हाला पुढचा प्रश्न मी पुकारलेला नाहीये.
एकच प्रश्न होता, बाकी मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर उत्तरं दिलेली आहेत. ही जी काही ऑफलाईन टेंडर केली जातात 10 लाखापर्यंत, याच्यामध्येच मुख्यत्वे सगळा भ्रष्टाचार आणि कार्टेलायझेशन होतंय. तर ही जी काही 10 लाखांपर्यंत जी ऑफलाईन टेंडर केली जातात ती सुद्धा आपण ई टेंडर करणार का? निश्चितपणे जिथे जिथे ही जी काही विवेक्षित आपली किंमत आहे त्याच्यावरचे टेंडर हे सगळे ऑनलाईनच झाले पाहिजेत अशा प्रकारचे निर्देश देण्यात येतील. आपणही त्या संदर्भात एक पत्र मला द्या. महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की तो जो उपनिबंधक आहे आणि त्या ज्या अधीक्षक आहेत त्यांना पकडलंय, ते सस्पेंड आहेत. पण मुख्यमंत्री महोदय, अशा पद्धतीनं या म्हणजे अशा लोकांना ट्रॅपमध्ये पकडल्यानंतर यांना किती दिवस आपण असं निलंबित ठेवतो? कारण काही महिने झाल्यानंतर हे पुन्हा लोक ते सेवेत दिसतात आणि म्हणून निलंबनाच्या कालावधीमध्ये सुद्धा यांना अर्धा पगार मिळतो अशी माझी माहिती आहे. आणि म्हणून यांना या निलंबनाचा फार मोठा काही फरक पडत नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं जे लोक करप्शनच्या ट्रॅपमध्ये सापडतात यांच्या संदर्भामधली सद्य नियमावली काय आहे आणि या नियमावलीमध्ये अधिक कडक म्हणजे त्याच्यामध्ये कायदेशीर तरतुदी वाढवून अशा पद्धतीने जे कोणी करप्शन करत असतील त्यांना प्रसंगी या सेवेतून निष्कासित करण्याचा निर्णय आपण करणार का? अध्यक्ष महोदय, मुळामध्ये हे खरं आहे की 6 महिन्यानंतर त्यांना आपल्याला घ्यावं लागतं, कारण सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. काही गंभीर प्रकरणांमध्ये एक माननीय जे आपल्या मुख्य सचिव असतात त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी असते, ती कमिटी त्याचा निर्णय घेते. पण आतापर्यंत आपण म्हणता तसंच लक्षात आलेलं आहे की निलंबन ही शिक्षा आहे का त्या ठिकाणी त्यांना आराम करण्याकरता एक इन्सेंटिव्ह आहे की घरी बसायचं, अर्धा पगार घ्यायचा आणि मग पुन्हा परत यायचं. तर या संदर्भात याचं एकमेव कारण असं आहे की आपली डिपार्टमेंटल इन्क्वायरीची जी प्रोसेस आहे ती इतकी लांब आहे की आपण चार्जशीट देखील 6 महिन्यात त्या ठिकाणी देत नाहीत. त्याची डिपार्टमेंटल इन्क्वायरी 10 वर्ष चालते. आणि म्हणून आता ACS GAD यांनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून आपल्या ज्या व्ही राधा आहेत त्यांनी याचे सगळे आम्ही SOP ठरवतो. वेळेत डिपार्टमेंटल इन्क्वायरी कशी पूर्ण करता येईल, जेणेकरून आपण जर सस्पेंड केला तर त्याला शिक्षा तरी झाली पाहिजे, ना तर तो सुटला तरी पाहिजे. 2 पैकी 1 काहीतरी झालं पाहिजे. या दृष्टीने पूर्णपणे नव्याने आता त्याची व्यवस्था आम्ही करतो. डिपार्टमेंटल इन्क्वायरी वेगाने होण्याकरता व्यवस्था वाढवायची असेल तर त्या वाढवण्याची आमची तयारी आहे. त्या दृष्टीने अधिक इन्क्वायरी ऑफिसर्स कसे तयार करता येतील आणि त्यांना टाइम बाउंड पद्धतीने इन्क्वायरी कशी पूर्ण करता येईल. दुसरं, विभागांचा प्रॉब्लेम असा असतो की शेवटी त्या विभागाचेच ते लोक असल्यामुळे जाणीवपूर्वक चार्जशीट तयार होण्याकरता जे काही लागतं त्याला ते वेळ लावतात आणि म्हणून वेळेत ही चार्जशीट त्यांना सर्व झाली पाहिजे. या दृष्टीने देखील आपण नव्याने नियम तयार करतोय. त्या पुढच्या काळात डिपार्टमेंटल इन्क्वायरी हा विषय स्ट्रीमलाईन होईल आणि मग हे जे काही आपण सस्पेन्शन करतो हे खरोखरच एक प्रकारे म्हणजे शिक्षेकडे त्याला नेणारं सस्पेन्शन आहे असा त्यातनं भाव निश्चितपणे निर्माण होईल. प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 4777. काय अध्यक्ष महोदय, यवतमाळ शहरातील धामणगाव मार्गावर अल्पसंख्याक मुलीसाठी 3 मजली. 1 मिनिट. अध्यक्ष महोदय, मी काल सन्मान्य अनेक सदस्यांशी आमदारांशी बोलत होतो आणि आता विधिमंडळाला वीज बिल सवलतीच्या दरात मिळते की नाही आम्हाला माहित नाही, पण AC खूप गार आहे. जरा ACच्या काय नाही, उद्यापासून कोट घालून या. यवतमाळ शहरातील धामणगाव मार्गावरील अल्पसंख्याक मुलीसाठी 3 मजली इमारत 8,36,00,000 रुपये खर्च करून स्वतंत्र वसतिगृह इमारत बांधकाम विभागाने उभी केली. कोरोना काळात इमारत रुग्णांना विलगीकरण कक्षात ठेवण्यासाठी वापरात आणून आरोग्य विभागाला ती सोपवली. त्यानंतर परत बांधकाम विभागाला परत दिली. सत्ता समितीच्या अहवालानुसार जिल्ह्यात 2019 साली अल्पसंख्याक मुलीसाठी स्वतंत्र वसतिगृहाची मागणी होती. कोरोना महामारी 2 वर्षे इमारत आरोग्य विभागाला ताब्यात होती. त्यानंतर कोरोना महामारी संपताच ही इमारत बांधकाम विभागाकडे सोपवली. मुख्य रस्त्यावर असूनही निर्जन व शांत ठिकाणी ही इमारत आहे.
याचाच फायदा चोरट्यांनी घेतला. अक्षरशः चोरट्यांनी ट्रक टेम्पो लावून इमारतीमधील खिडक्या, दरवाजे, बेड, वॉटर फिल्टर, कपाट, ग्रिल असे एकूण 1.5 कोटीचे साहित्य जिल्हाधिकारी यांनी बांधकाम विभागाला सांगून केलेल्या सर्वेक्षणात निदर्शनात आढळून आले. जरा एक मिनिट सन्मान्य सदस्य, आपण पहिली प्रश्न पुकारा. नाही, पहिला प्रश्न असा आहे, प्रश्न क्रमांक 9 पुकारा. प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9 यवतमाळ जिल्ह्यातील अल्पसंख्याक मुलींच्या एक मंत्री महोदय बोला. छापल्याप्रमाणे सांगित मग. चला बोला आता. जिकडे यवतमाळ थांबलेलं तिकडनं सुरू जिल्ह्यातील करा. अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहातून 1.5 कोटीची साहित्य चोरी गेल्याबाबत अध्यक्ष महोदय, यवतमाळ शहरातील धामणगाव मार्गावरील अल्पसंख्याक मुलीसाठी 3 मजली इमारत 8 कोटी 36 लाख रुपये खर्च करून स्वतंत्र वसतिगृह इमारत बांधकाम विभागाने उभी केली. कोरोना काळामध्ये इमारत रुग्णांना विलगीकरण कक्षात ठेवण्यासाठी वापरात आणून आरोग्य विभागाला ती सोपवली. त्यानंतर परत बांधकाम विभागाला परत दिली. सच्चर समितीच्या अहवालानुसार जिल्ह्यात 2019 साली अल्पसंख्याक मुलीसाठी स्वतंत्र वसतिगृहाची मागणी होती. कोरोना महामारी 2 वर्ष इमारत आरोग्य विभागाच्या ताब्यात होती. त्यानंतर कोरोना महामारी संपताची ही इमारत विभागाकडे सोपवली. मुख्य रस्त्यावर असून ही अक्षरशः चोरट्यांनी ट्रक टेम्पो लावून इमारतीमधल्या खिडक्या, दरवाजे, बेड, वॉटर फिल्टर, कपाट, ग्रिल असे एकूण 1.5 कोटींची साहित्य जिल्हाधिकारी यांनी बांधकाम विभागाला सांगून केलेल्या प्रश्न घ्या. तुम्ही भाषण वाचून दाखवू शकत नाही. अध्यक्ष महोदय, या 1.5 कोटी चोरीची आपण तात्काळ चौकशी करावी. हे 2019 मधलं प्रकरण आहे, तर आपण ताबडतोब कारवाईचे निर्देश आपण मुख्यमंत्री साहेबांना द्या. बोला. नाही, त्यांचा प्रश्न स्पष्ट आहे. कारवाई करणार का? एक मिनिट. बाळासाहेब मांगरुळकर यांनी प्रश्न मांडला आहे की त्या ठिकाणी यवतमाळमध्ये धामणगाव रोडवर अल्पसंख्याक विभागाची एक इमारत बांधण्यात आली होती आणि त्या ठिकाणी आपण म्हटलं की 1.5 कोटीची चोरी झालेली आहे. 1.5 कोटीची चोरी झालेली नसून त्या ठिकाणी 2019 मध्येच इमारत पूर्ण झाली. नंतर कोविड काळामध्ये ते वापरण्याकरिता तहसीलदाराला त्या ठिकाणी देण्यात आलेली होती आणि त्या ठिकाणच्या कोविड काळात वापर झाल्यानंतर त्या ठिकाणी असं लक्षात आलं की त्या ठिकाणच्या काही गाद्या, दरवाजे, फॅन हे चोरीला गेलेलं आहे. परंतु ज्यावेळेस तक्रार देण्यात आली होती, तक्रार देण्याचा दिनांक आणि घटना घडल्या याच्यामध्ये प्रचंड त्याच्यामध्ये तफावत होती. परंतु तरी देखील या ठिकाणी जेव्हा त्या ठिकाणी तक्रार देण्यात आली, त्या तक्रारीची नोंद घेण्यात आली आणि त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे. त्या ठिकाणी अनेक भंगारांकडे आम्ही चौकशी केली, जे सेकंड हँड फर्निचर विकतात त्यांच्याकडे देखील चौकशी केली, परंतु अजून हे काही फर्निचर त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही. आता ती इमारत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी जे सामान आहे त्याची नोंद देखील घेण्यात आलेली आहे. टॉयलेटला जाऊन अध्यक्ष महाराज, याच्यातला स्पेसिफिक प्रश्न आहे की 2025 ला तक्रार आपल्याकडे करण्यात आली. आपण आता हो मार्च महिन्यामध्ये. महत्वाचा मुद्दा आहे की आपण गुन्ह्याची नोंद केली, आपण चौकशी केली, तपास झाला, पण अजूनपर्यंत ते जे चोरी गेलेलं सामान प्राप्त झालं नाही. 2 महिने का लागतं, एवढा प्रश्न आहे याच्यातला. चोरी गेलेलं सामान सापडल्याबरोबर नानाभाऊंना आणि सभागृहाला सांगण्यात येईल. चला पुढे. प्रश्न क्रमांक 10. 11 घेणार आहे. प्रश्न क्रमांक 11. जरा लवकर मंत्री महोदय उत्तर द्यायच, तोपर्यंत मला वेळ वाढवायला लागेल. नाही तर कोणाचा आहे प्रश्न क्रमांक 11? प्रश्न क्रमांक 1850 छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, लोकसेवा आयोगाने प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. लेखी उत्तर मिळणार. चला लेंग घ्या. लेंग. तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय खनिकर्म मंत्री.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आपलं अंतिम आठवड्याच्या उत्तरानंतर वेळ मिळाला तर दिलं जाईल. माननीय अध्यक्ष प्रोसिजर महोदय, एकदम व्यवस्थित चाललंय. बसा. मी आपल्या अनुमतीने चंद्रपूर जिल्ह्यात कोळसा खाणीत होणाऱ्या अतिउत्खननामुळे शेतीचे नुकसान होऊन खानपट्ट्यातील जलस्रोतांनाही धोका निर्माण झाल्याबाबत या विषयावरील मान्य श्री बंटी बांगडिया विधानसभा सदस्य यांचा दिनांक 11 मार्च 2025 रोजी उत्तरित झालेल्या तारांकित प्रश्न क्रमांक 2690च्या अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार अधिकची माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अधिकची माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. नेक्स्ट. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय उद्योग मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स महामंडळ मर्यादितचा सन 2016-17 व सन 2017-18 या वर्षाचा अनुक्रमे 39वा व 40वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधानमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय सांस्कृतिक कार्य मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये कोल्हापूर चित्रनगरी महामंडळ मर्यादित कोल्हापूर यांचे सन 2012-13 ते 15-16 या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधानमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय कृषी मंत्री. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र कृषी विद्यापीठ अधिनियम 1983 मधील कलम 69 अन्वये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचा सन 23-24 या वर्षाचा 95वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधानमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय परिवहन मंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने कोकण व पश्चिम महाराष्ट्रात जोडणाऱ्या चिपळूण कराड रेल्वे मार्गाकरिता राज्याच्या अर्थसंकल्पातून निधीची तरतूद होण्याची आवश्यकता या विषयावरील श्री पृथ्वीराज चव्हाण विधानसभा सदस्य यांच्या दिनांक 21 मार्च 2023 रोजी नियम 105 अन्वये उत्तरित झालेल्या लक्षवेधी सूचनेवरील अधिक माहिती सभागृहासमोर ठेवतो. महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनाबाबतची अधिकची माहिती सभागृहासमोर ठेवण्यात आली. माननीय सहकार मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने यवतमाळ येथील बाबाजी दाते महिला सहकारी बँकेत मोठ्या प्रमाणात झालेली अनियमितता या विषयावरील श्री नानाभाऊ पटोले व इतर विधानसभा सदस्य यांच्या दिनांक 11 मार्च 2022 रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये उत्तरित झालेल्या लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनाबाबतची अधिक माहिती सभागृहासमोर ठेवतोय. महाराष्ट्र विधानसभा नियम 105 अन्वये लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान दिलेल्या आश्वासनाबाबतची अधिकची माहिती सभागृहासमोर ठेवण्यात आली. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावाच्या सूचना माननीय अध्यक्षांनी आपल्या दालनात अनुमती नाकारलेली आहे. मविस नियम 292 अन्वये प्रस्ताव माननीय मंत्री महोदयांचे उत्तर. सीएम साहेब. नाही, आता नको. माननीय अध्यक्ष महोदय सांगून गेले, हा उत्तर आल्यानंतर जर वेळ असेल तर दिली जाईल. माननीय अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या चर्चेमध्ये सन्माननीय सदस्य श्री जितेंद्र आव्हाड साहेब दिसत नाही आहेत, सन्माननीय डॉक्टर संजय कुटे, सुनील प्रभूजी, अर्जुन खोतकरजी, आमचे मित्र नानाभाऊ पटोले, राजकुमारजी बडोले, माननीय जयंतराव पाटील, मनीषाताई चौधरी, श्री प्रवीण स्वामीजी, संजय गायकवाडजी, नितीन राऊत साहेब, काशीनाथजी दाते, शरद भाऊ सोनवणे, रईस भाई शेख, दिलीप भाऊ लांडे, संजयजी केळकर, संजयजी मेश्राम, विजयसिंहजी पंडित, कैलासजी पाटील, देवरावजी भोंगळे,
अभिजितजी पाटील, विश्वजीत कदमजी, हिरामण खोसकरजी, बाबासाहेब देशमुखजी, उमेश यावलकरजी, साजिद पठाणजी, उत्तम जानकरजी, वरुण सरदेसाईजी, चंद्रकांत नवघरेजी, चरणसिंह ठाकूरजी, महेश सावंतजी, मिहिर कोटेचाजी, अनंत नरजी, सुरेश भोळेजी, गजानन लवटेजी, श्याम खोडेजी, सिद्धार्थ खरातजी, रणधीर भाऊ सावरकर, संजयजी देरकर, मनोजजी जामसुतकर अशा एकूण 40 सदस्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि वेगवेगळे विषय हे या निमित्ताने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावाचा जर आपण टेक्स्ट बघितला 3 पानाचा टेक्स्ट आहे भास्करराव. हे इतके वर्ष तुम्ही सभागृहात आहे, मी सभागृहात आहे, इतका मोठा टेक्स्ट अंतिम आठवडा प्रस्तावाचा कधीच बघितला नाही आणि त्यातल्या अर्ध्या विषयांवर कोणी बोललंच नाही. म्हणजे जे तुम्ही टेक्स्टमध्ये मांडलं ना त्यातले अर्धे विषय कोणी मांडलेच नाही. त्यामुळे आता हा टेक्स्ट तयार करणारे आणि मांडणारे यांच्यात काही संबंध आहे का किंवा काही चर्चा झाली आहे का. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे की मी होमच्या चर्चेला सविस्तर उत्तर दिलं होतं. पुन्हा सगळे होमचे ते विषय आले, काय अडचण नाहीये, पण त्यात नव्याने मांडणी पण काहीच नाही, तीच मांडणी झाली. आणि आता बघा आमच्या सुनील प्रभूजींनी जी आकडेवारी मांडली तीच नाना भाऊंनी मांडली. बरं मागच्या वेळेस ती आकडेवारी कशी चुकीची आहे हे परवाच सांगितलं मी की आकडेवारी कशी वाचायची. महाराष्ट्र नंबर 2 वर नाही 8 वर आहे, पण तरी तेच या ठिकाणी मांडण्यात आलं. मुळातच मला असं वाटतं की विरोधी पक्षाला आपल्या विरोधी पक्षाच्या भूमिकेत जावं लागेल. आपल्याला अंतिम आठवडा प्रस्ताव एक अशी संधी असते की ज्याच्यामध्ये ज्या विषयांवर सविस्तर चर्चा होऊ शकली नाही पण जे महत्वाचे विषय आहेत असे विषय आपण अंतिम आठवडा प्रस्तावात आणतो आणि त्याच्यावर चर्चा करतो. पण दुर्दैवाने फारसं तसं झालेलं दिसत नाही. खरं म्हणजे मी व्हॉलेंटिअर करायला तयार आहे. जर विरोधी पक्षाला विरोधी पक्षात कसं काम करायचं याचं प्रशिक्षण हवं असेल तर मी त्या संदर्भात पक्षाचा अभिनिवेश विसरून हे प्रशिक्षण द्यायला तयार आहे आणि गरज पडली तर भुजबळ साहेब आणि मुनगंटीवार साहेब यांची मदत मी घेईन. कारण शेवटी सक्षम विरोधी पक्ष असणं हे लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचं आहे आणि सक्षमता ही संख्येने ठरत नाही. भुजबळ साहेब एकटेच होते, पूर्ण सभागृह डोक्यावर घ्यायचे पण विषय योग्य घेऊन घ्यायचे. त्यामुळे मला असं वाटतं की थोडं कुठेतरी भास्करराव तुमच्यासारखा ज्येष्ठ सदस्य असताना अंतिम आठवडा प्रस्तावावर त्या ठिकाणी अन्याय झालेला दिसतो. ठीक आहे, तुम्ही वेगवेगळ्या प्रश्नांवर बोललात. बीडचा प्रश्न असेल, कोरटकरचा प्रश्न असेल, नागपूरचा प्रश्न असेल, सगळ्या याच्यावर बोललात. आणि होम मिनिस्टर असलं म्हणजे काय असतं दादा, प्रत्येक गोष्टीचा थेट संबंध माझ्याशीच जोडला जातो. थेट प्रत्येक गोष्टीला जबाबदार मीच. पण तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे 2022 ते 2024 जळी स्थळी काष्टी पाषाणी तुम्ही मलाच टार्गेट केलं. प्रत्येक गोष्ट माझ्याशी जोडली. परिणाम काय झाला? परिणाम असा झाला की लोकांनी आधीपेक्षा रेकॉर्ड मॅन्डेट आम्हाला दिलं. आता त्याच्यावरनं तुम्ही काही शिकतच नाही, करायचं काय हा प्रश्न माझ्या समोर आहे. पण काही हरकत नाही, त्याच्यावर उत्तर देणं हे देखील मला असं वाटतं की महत्वाचं असतं. आता कुठली घटना झाली आणि कोणी घटना केली की काही लोक थेट माझा सगळा सोयराच करून टाकतात. त्याला ही फॅशन झालेली आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण
झालेला प्रत्येक इन्सिडन्स बघा. गृह विभागाने त्या संदर्भात अतिशय कडक कारवाई या ठिकाणी केलेली आहे. आणि पुन्हा एकदा या सभागृहाला सांगतो, माझा सगळा सोयरा जरी अपराधी असेल तरी त्याला शिक्षा करायला मी कधीच मागे पुढे पाळणार नाही. याचं कारण माझा सगळा भारताचं संविधान आहे आणि माझे सोयरे हे 13 कोटी या महाराष्ट्राची जनता आहे. त्याच्यामुळे याच्या पलीकडे दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला झुकतं माप मिळणार नाही. हा तराजू, हा न्यायदानाचाच तराजू या ठिकाणी असेल. जो समाजाचा शत्रू असेल तो सुटणार नाही आणि कोणावर अन्याय झाला तर तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न आपण करू. अलीकडच्या काळामध्ये नानाभाऊ रोज एक वाक्य वापरतात, कुंपणच शेत खाताय, कुंपणच शेत खाताय. आहे कुठलं कुंपण नानाभाऊ? आमच्या शेताला कुंपणच नाही आहे, हे खुलं शेत आहे. कोणी येऊ शकतं आमच्या शेतामध्ये, काही अडचण नाही आहे. मुक्तपणे आणि निर्भयपणे संचार करण्याकरता आम्ही या ठिकाणी ही सगळी व्यवस्था केली आहे. आता कोरटकर पकडलं. त्या कोरटकरला कुठे पकडलं? कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नानाभाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान हा निश्चितपणे आपण सहन करणार नाही. पण आमचे आवाळसाहेब या ठिकाणी नाही आहेत. काल ते कायद्याचं राज्य, लोकशाही कोसळली, राष्ट्रव्यवस्था कोसळली. मला समजतच नव्हतं ते महाराष्ट्राबद्दल बोलत होते का बांगलादेश बद्दल बोलत होते. म्हणून मी त्यांना विचारणार होतो, ते नाही आहेत, पण ते माझं भाषण कुठेतरी ऐकतीलच. त्यामुळे मी त्यांना विचारू इच्छितो की आवाडसाहेब, काही नावं तुम्हाला आठवतात का? निखिल भामरे, सुनैना होले, समीर ठक्कर, केतकी चितळे, परेश बोरसे, सेवानिवृत्त नौदल अधिकारी मदन शर्मा, कंगना रनावत, नारायणराव राणे, अर्णव गोस्वामी, राहुल कुलकर्णी, राहुल झोरी. आणि यातली नावं आठवत नसेल तर एक नाव नक्की त्यांना आठवत असेल, अनंत करमुसे. त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था होता, राष्ट्रावर कुठलंही संकट नव्हतं, संविधानाप्रमाणे काम चाललं होतं. म्हणून मिळेल त्या पत्रकाराला जेलमध्ये टाकण्यात येत होतं. त्यामुळे मला असं वाटतं की आवाडसाहेब असते तर जास्ती बरं झालं असतं, पण ते येतील, कदाचित उशिरा येतील, काही हरकत नाहीये. आज आपण जर बघितलं तर तुम्ही किती प्रयत्न केला तरी आम्ही तिघं एकमेकाच्या पायात पाय घालणारे नाही आहोत. एकमेकाच्या हातात हात घालून राज्य कारभार आम्ही चालवणार आहोत. आता काय आहे की मी त्या दिवशी सांगितलं, दादा एकदम दरडावून बोलतात, त्याच्यामुळे त्यांच्या वाटी फारसं कोणी जात नाही. आम्ही दोघं आपले मवाळ, मी आणि शिंदे साहेब, म्हणजे सगळ्यांना आपलं घेऊन लेकरवाळे चालत असतो आम्ही. त्यामुळे तुम्ही कितीही त्या ठिकाणी काड्या घालण्याचा प्रयत्न केला किंवा बांबूची लागवड केली तरीही खरं तर मला असं वाटतं की या ठिकाणी एक अजून मला प्रश्न विचारायचा आहे की आवाळसाहेबांचं भाषण ऐकलं, अनेकांचं भाषण ऐकलं, दंगे करणारे आणि बलात्कार करणारे यांचा एवढा पुळका का? की छाती काय पडवायची? ठीक आहे, अक्षय शिंदेचं एन्काउंटर नसतं झालं, बरं झालं असतं, कायद्याने फाशी झाली असती. पण असं छाती बडवणं चाललेलं आहे जसं काय तो अक्षय शिंदे कोणीतरी स्वतंत्रता सेनानीच होता. रोज तेच, एवढं दुःख. दंगे करणारे, दंगेखोर आणि बलात्कारी यांना कायद्याने शिक्षा झाली पाहिजे, पण त्यांच्याबद्दल जर कोणाच्या मनामध्ये संवेदना तयार होत असेल तर मात्र ते योग्य नाहीये. त्या संदर्भात काही लोकांची मनं ही तपासूनच पाहावी लागतील.
आणि म्हणून या सगळ्या चर्चा ऐकल्यानंतर नानाभाऊ मला असं वाटतं, आप इतना भी गरज गरज कर न बरसो, आप इतना भी गरज गरज कर न बरसो कि मैं आंधी तूफान या सैलाब बन जाऊं। खैर मुझ में तो अभी साख बाकी है, आप टटोलना खुद को और अपनी फितरत को, सच बोलो आप में वो पहले वाली बात कहां बाकी है। कायदा सुव्यवस्थेवर अरे हा काय मुशायरा आहे, चाललं काय आहे। जयंतराव, अनेक वेळा आपण काही निर्णय घेतो, ठीक आहे, त्या वेळच्या परिस्थितीप्रमाणे घेतो, ते काही अयोग्य असतात असं नाही, पण कायदा सुव्यवस्थेवर त्याचाही परिणाम होतो। आता कोविडच्या काळामध्ये आपण 10,000वर कैद्यांची मुक्तता केली। एकट्या पुण्यामध्ये आपण 269 कैद्यांची मुक्तता त्यावेळी केली, जे कैदी जेलमध्ये होते। यातले 72 कधी परतलेच नाही। आणि त्यानंतर आता लक्षात येत आहे की अनेक गुन्ह्यांमध्ये ते आरोपी म्हणून सापडत आहेत। 8 लोक तर मोकाचे आरोपी सापडले की ज्यांनी पुन्हा त्या ठिकाणी येऊन गुन्हे केले, काही गँगचे सदस्य झाले। आणि म्हणून मला असं वाटतं की गुन्हेगारांच्या संदर्भात आपण मानव अधिकाराचं हनन होणार नाही बघितलं पाहिजे, पण फार संवेदना दाखवून त्या ठिकाणी त्याचा काही उपयोग होतो असं मला वाटत नाही। आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगू इच्छितो की या संदर्भात गुन्हेगारीच्या आकडेवारीमध्ये मी फार जाणार नाही। मी त्या दिवशी इतकी आकडेवारी सांगितली, पण कधी कधी नानाभाऊ काय होतं, काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना फारच समजावं लागतं, वारंवार सांगावं लागतं, तेच ते प्रश्न विचारतात, मग शेवटी आपल्याला कंटाळा आला तरी तेच ते उत्तर द्यावं लागतं। त्यामुळे लोकसंख्येच्या अनुसार महाराष्ट्र देशामध्ये गुन्हेगारीत 8वा आहे, तो दुसरा नाही। दिल्ली, केरळ, तेलंगणा अशी अनेक राज्य आपल्या आधीच्या श्रेणीत आहेत। आणि शहराच्या बाबतीतही मी त्या दिवशी सांगितलं की पहिल्या 10 मध्ये किंवा पहिल्या 15 मध्ये आपलं एकही शहर नाही। टेक्निकली नागपूर शहर 6व्या नंबरवर दिसतं, पण त्याच्यामध्ये ग्रामीणचा भाग जो आलेला आहे तो ते गृहीत धरत नाहीत। तो जर भाग ग्रामीणमध्ये पकडला तर तो 27व्या क्रमांकावर वगैरे ते जातं। पहिल्या 15 मध्ये मुंबई 15व्यावर आहे आणि पुणे 18व्यावर आहे। त्याच्यामुळे अशी काही परिस्थिती नाही। देशातल्या मेट्रोपोलिसमध्ये किंवा प्रमुख शहरांमध्ये उत्तम कायदा आणि सुव्यवस्था असलेली आपली राज्यातली शहरं आहेत। याचा अर्थ सगळं आलबेला असं मी म्हणणार नाही, गुन्हे घडतायत, पण शेवटी देशाच्या तुलनेत महाराष्ट्र कुठेतरी पुरोगामी, महाराष्ट्रात काय चाललंय वगैरे जे तुम्ही विचारता, म्हणून मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं। 2024 मध्ये 3,83,037 गुन्हे घडले हे आमच्या प्रभूसाहेबांनी सांगितलं, पण हे सांगताना ते विसरले की हे 2023च्या तुलनेत 2,586 कमी आहेत, ते अधिक नाही आहेत। आणि त्याच्यामध्ये जे काही अनेक मेजर अशा प्रकारचे हेड आहेत त्याच्यामध्ये गुन्हे कमी झालेले आहेत। आता हत्यार कायदा असेल किंवा अंमली पदार्थाचा कायदा असेल, दारूबंदी असेल, याच्यात गुन्हे वाढले आहेत, कारण याच्यावर आपण 0 टॉलरन्स मोडमध्ये चाललेलो आहोत आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कारवाई करतो आहोत। आणि म्हणून त्यातले गुन्हे जे आहेत ते वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात। जवळपास या ठिकाणी आपण 808 बंदुका जप्त केलेल्या आहेत, 2600हून अधिक कारतूस जप्त केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात मोकाची कारवाई देखील केलेली आहे। म्हणजे आपण जर बघितलं तर जवळपास 2022 पासून तर 2024 पर्यंत 600 लोकांवर मोकाची कारवाई ही या ठिकाणी आपण केली आहे। अपराध सिद्धीचा दर, काल एक चांगलं डॉक्युमेंट आमच्या जयंतरावने दाखवलं आणि ते ऑथेंटिक डॉक्युमेंट आहे, चुकीचं डॉक्युमेंट नाही आहे, की काही जिल्ह्यांमध्ये, पण त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर 8 जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये मागच्या वेळी 36% होतं, आता 35.5% आहे, 33% होतं, 31%, तर एवढा डिफरन्स हा कमी अधिक येत असतो। 3 जिल्हे असे आहेत की ज्याच्यामध्ये थोडा मेजर फॉल आहे,
8 जिल्हे असे आहेत की ज्यांनी खूप इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. त्यामुळे आपण ते लक्षात आणून दिलेला आहे. तो आमचाच अहवाल आहे. त्या जिल्ह्यांमध्ये आम्ही निश्चितपणे इम्प्रूव्हमेंट करू. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की 2009 ते 2014 या संपूर्ण कालावधीमध्ये महाराष्ट्राचा रेट ऑफ कन्व्हिक्शन हा 9% होता. 100 अपराधी पकडले तर 9 लोकांना शिक्षा व्हायची. 2014 पासून आपण तो इम्प्रूव्ह करत सुरू केला आणि आज तो 50%वर गेलेला आहे. आता 50% अपराधी जर 100 अपराधी पकडले तर 50ला शिक्षा होते आणि BNS कायद्यामुळे हा अजून वाढेल अशा प्रकारची आता अपेक्षा आहे. त्यामुळे या संदर्भात आपण जवळपास मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. महिलांविरुद्धचे जे गुन्हे आहेत याच्यामध्ये गुन्हे उघडकीस येण्याचं प्रमाण हे 93.72% झालेलं आहे आणि बलात्काराचे गुन्हे उघडकीस येण्याचं जे प्रमाण आहे ते 98.59% या ठिकाणी झालेलं आहे. आणि 24 मधल्या जर आपण बलात्काराच्या घटना बघितल्या तर 99.98% आरोपी हे ओळखीचे आरोपी आहेत. केवळ 0.42% आरोपी अनोळखी आरोपी आहेत. त्यामुळे समाजामधली विकृती जी आहे ही विकृती याच्यामध्ये आपल्याला दिसते. पण समाधान एवढंच आहे की आता ही विकृती असतानाही समाज आपल्या महिलांना दाबत नाही आहे. तक्रार करू नका, घरचे लोक आहेत, ओळखीचे लोक आहेत, बदनामी होईल, लग्न होणार नाही, या सगळ्या गोष्टीतनं हळूहळू समाज बाहेर पडतोय आणि ओळखीच्या आणि नातेवाईकांच्या विरुद्ध तक्रारी सुरू झाल्यामुळे आता या बलात्काराच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. पण हे देखील अतिशय दुःखद आहे की 99.58% आरोपी हे जवळचे ओळखीचे आणि नातेवाईक आहेत. ही देखील अतिशय मला असं वाटतं वाईट अशा प्रकारची परिस्थिती आहे. बलात्काराच्या प्रकरणामध्ये 60 दिवसामध्ये त्याची निर्गती व्हावी अशा प्रकारचं एक केंद्र सरकारने देखील आपल्याला सांगितलं. 2020 पर्यंत हे प्रमाण आपलं 45% होतं. 2024 मध्ये हे प्रमाण 94.1% आहे. म्हणजे बलात्कारांच्या घटनेमध्ये 2 महिन्याच्या आत आपली चार्जशीट आता 94% प्रकरणात जाते आहे आणि पुढच्या काळात ती 100% प्रकरणांमध्ये जाईल असा आमचा प्रयत्न असेल. आणि यासोबत आपण मी परवा देखील सभागृहात सांगितलं की 48 तासामध्ये कन्व्हिक्शन हा एक आपण त्या ठिकाणी रेकॉर्ड केलेला आहे. आता एक अजून माझ्याकडे घटना आली आहे 4 दिवसात कन्व्हिक्शनची. हळूहळू हे जे काही बलात्काराचे गुन्हे आहेत याच्यामधलं कन्व्हिक्शन हे वेगानं झालं पाहिजे. किमान त्यातले जे गंभीर गुन्हे आहेत त्याच्यामध्ये अतिशय वेगानं ते झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. या संदर्भात प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला पोलीस कक्ष केलाय. आयुक्तालय आणि अधीक्षक पातळीवर महिला सुरक्षा समिती केली आहे. दामिनी पथक, निर्भया पथक, भरोसा सेल असे विविध उपक्रम केले आहेत. आणि वेगवेगळ्या प्रकारे हे लिव्ह इन रिलेशनशिप पण जी काही फसवणूक होते आहे त्या संदर्भातही मोठ्या प्रमाणात आपण समाज प्रबोधन करतोय. ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून 38,910 बालकांची आपण त्या ठिकाणी सुटका केलेली आहे. डायल 112 याची प्रगती अतिशय चांगली आहे आणि मी त्या दिवशी देखील सांगितलं की डायल 112 मध्ये जो रिस्पॉन्स टाइम आपण सांगतो हा अंदाजे नाही, हा रेकॉर्डेड टाइम आहे. फोन आल्यापासून तिथे पोहोचल्यापर्यंत कंप्लीट मुवमेंट डिजिटाइज आहे. आणि या मुवमेंटमध्ये 2022 साली आपला ओव्हरऑल रिस्पॉन्स टाइम होता 15.41. तो 2023 साली झाला म्हणजे 15 मिनिटं 41 सेकंद कॉल आल्यापासून ऍव्हरेज पोचायला लागायचे. पूर्वी आपण बघायचो की हिंदी पिक्चरमध्ये सगळा गुन्हा घडल्यावर सगळं संपल्यावरच पोलीस पोचायचे. आता ती परिस्थिती नाही आहे. 2022 मध्ये 15 मिनिटं 41 सेकंदात पोलीस पोचत होते. 2023 मध्ये तो 15 मिनिटावरून 8 मिनिटं 32 सेकंदावर आला आणि 2024 मध्ये आपला रिस्पॉन्स टाइम झालेला आहे 6 मिनिटं 34 सेकंद. आव्हाड साहेब आलेले आहेत, थोडे उशिरा आलेले आहेत. आणि आता देशामध्ये या बाबतीत बोलू नका. तेलंगणा राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. पण यावर्षी 2025 मध्ये आपण रिस्पॉन्स टाइम मध्ये तेलंगणाला मागे टाकू. आपण
जवळपास आपल्या 3-3.5 हजार जी काही आपली वाहनं आहेत याच्यावर मोबाईल डिव्हाइस टर्मिनल आणि GPS लावलेला आहे. त्यामुळे सगळी मुवमेंट डिजिटली ही आपण या ठिकाणी ट्रॅक करतो. सायबरच्या संदर्भातले विषय मांडण्यात आले. सायबर इंटेलिजन्स युनिटची स्थापना या ठिकाणी आपण केली. 50 सायबर पोलीस स्टेशन्स केले, 51 सायबर लॅब्स आपण केल्या आणि सायबर हेल्पलाईन आणि पोर्टलच्या माध्यमातून 441 कोटी रुपये गोठवून आपण त्या ठिकाणी लोकांना मदत केली. आता आपल्याला कल्पना आहे की सायबर सुरक्षेकरता आपण सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळ तयार केलेलं आहे. हे महामंडळ इतर राज्यांमध्ये जाऊन काम करणार आहे, पण आपल्या राज्यामध्ये या महामंडळाला 1945 1945 हा नंबर मिळालेला आहे. सायबरच्या संदर्भातली कुठलीही तक्रार आता 1945 वर आपल्याला करता येईल आणि त्यातनं तात्काळ आपल्याला रिस्पॉन्स मिळेल. सोशल मीडियावरच्या फेक न्यूजच्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात आता आपण कारवाई त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. राज्यामध्ये ड्रग्सच्या संदर्भात आपण नवीन अँटी नार्कोटिक सेल तयार केला, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्टाफ देखील आपण मंजूर केलेला आहे आणि 2022 मध्ये 23 मध्ये आणि 24 मध्ये आपण ज्या कारवाया केल्या याच्यामध्ये 10,467 कोटीचं ड्रग्ज हे आपण त्या ठिकाणी पकडलेले आहेत. पण अजूनही याच्यामध्ये खूप काम करण्याची आवश्यकता आहे. याची झिरो टॉलरन्स पॉलिसी आम्ही करतोय आणि एक आमचा प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये शाळा कॉलेजेसमध्ये अँटी नार्कोटिक क्लब तयार करायचे की ज्याच्यामध्ये मुलंच पुढाकार घेतील आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करतील आणि या क्लब्सच्या माध्यमातून इंटेलिजन्स देखील आम्ही जमा करू. या क्लबशी पोलीस संपर्कात राहतील, त्यामुळे त्यांची नावं न येता जर कोणी सेवन करत असेल तर त्याला कुठे मिळत आहे, कॉलेज किंवा शाळेच्या आसपास अशा प्रकारचे ड्रग्ज मिळत आहेत का, अशा प्रकारची सगळी माहिती त्याच्या माध्यमातून मिळेल आणि शिक्षण विभाग आणि जे विभाग शाळा चालवतात किंवा कॉलेजेस चालवतात अशा सगळ्यांना याच्यामध्ये एकत्रितपणे इन्व्हॉल्व करून विशेषतः शाळेचे आणि कॉलेजचे मुलं हे या मोहीमचा भाग होतील. अशा प्रकारची एक मोठी मोहीम आम्ही हातामध्ये घेतो आहोत, ज्यातनं ड्रग्सच्या विरुद्ध आपली युवा पिढी उभी करायची आणि दुसरीकडे त्यातनं इंटेलिजन्स देखील मिळवायचा, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. बांगलादेशी घुसखोरांच्या विरुद्ध आपण त्या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. 2022 साली 409 घुसखोरांना आपण अटक केली आणि आता 23 आणि 24 पर्यंत मध्ये 1290 बांगलादेशी घुसखोरांना आपण अटक केलेली आहे आणि आता 2025च्या गेल्या 45 दिवसात 539 बांगलादेशी घुसखोरांना आपण त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यामुळे ही कारवाई चालली आहे. यातल्या 341 घुसखोरांना आपण परत पाठवलाय, डिपोर्ट केलेला आहे. इतरांना डिपोर्ट आपल्याला लगेच करता येत नाही, कारण त्यांच्या विरुद्ध आपल्या कोर्टात केस चालली असल्यामुळे आपल्या नियमानुसार त्या कोर्ट केसचा निर्णय लागल्यानंतर त्यांना सजा झाली तर सजा भोगल्यावर डिपोर्ट करावं लागतं, सजा झाली नाही तर ते त्यांचं ॲक्विटल झाल्यानंतर डिपोर्ट करावं लागतं. त्यामुळे ती कारवाई आपण करणार आहोत. नक्षलवादाच्या विरोधात एक निर्णायक लढाईमध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत आणि गेल्या 4 वर्षामध्ये दुर्दैवाने एक आपला पोलीस शहीद झाला, पण मोठ्या प्रमाणात आपण हे जे काही नक्षलवादी आहे यांच्यावर कारवाई केली. 2024 मध्ये जवळपास 28 नक्षलवादी जे आहेत यांना आपण ठार मारलं. 19 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यातले 8 हे मोठे नक्षली आहेत ज्यांनी दलमची सुरुवात केली. असे 40 वर्ष जुने जे नक्षलवादी आहेत ते आता मोठ्या प्रमाणात आत्मसमर्पण करतायत. जवळपास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 22 नक्षलवाद्यांनी शरणागती पकडलेली आहे आणि आपला प्रयत्न आहे एक टार्गेट, फार एम्बिशियस टार्गेट देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी ठेवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मार्च 2026 पर्यंत देशामध्ये नक्षलवादाची संपूर्ण कंबर मोडायची आहे. त्यामध्ये महाराष्ट्र अतिशय अग्रेसर आहे. आपल्याला कल्पना आहे की नक्षलवादाची कंबर आपण मोडल्यामुळेच आता गडचिरोली ही स्टील हब ऑफ इंडिया होते. मोठ्या प्रमाणात गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी गुंतवणूक येते. दुसरं, पोलीस भरतीच्या संदर्भात
पुन्हा एकदा अनेकांनी त्या ठिकाणी बाब उपस्थित केली, तर आपण गेल्या 3 वर्षामध्ये 35,802 इतकी पोलीस भरती पूर्ण केली आहे. आणि नानाभाऊ, तुमच्या आकडेवारीत थोडी सुधारणा करतो, आता फक्त 10,000 पद रिकामी आहेत, जे दरवर्षी होतात, म्हणजे 5-7 हजार दरवर्षी होतात. त्यामुळे पोलीस भरतीमध्ये कुठेही आपण मागे नाही. पोलीस गृहनिर्माणमध्ये देखील आपण गेल्या 10 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम चालू केलं आणि त्यातून आता आपली जी काही ही सॅटिस्फॅक्शन लेवल आहे 47% पर्यंत आपण आलो आहोत. आपल्याला 60% पर्यंत पोहोचायचं आहे. जवळपास आता 11,259 घरांचं काम चाललेलं आहे. 83,538 क्वार्टर्स उपलब्ध झालेले आहेत, ऑलरेडी आहेत. आणि साधारणपणे 37 अजून नवीन निविदा या आपण काढलेल्या आहेत. त्यांची कामं झाली की जवळपास आपल्याला 95,000 या ठिकाणी क्वार्टर्स हे उपलब्ध होतील. तंत्रज्ञानाची मदत आपण घेतोय. देशामध्ये CCTNS पूर्ण करणारं महाराष्ट्र पहिलं राज्य होतं. आता CCTNS 2 कडे आपण चाललो आहोत, ज्याच्यामध्ये आपण बँडविड्थ वाढवतो आहोत. याच्यामुळे देशभरातले जे काही क्राईम रेकॉर्ड्स आहेत ते कनेक्टेड झालेले आहेत. म्हणजे आज महाराष्ट्रात क्राईम करून एखादा व्यक्ती हा जर उत्तर प्रदेशात जाऊन लपला आणि तिथे त्यांनी एखादा क्राईम केला, तिथे पकडला गेला, तर आता यांचे सगळ्यांचे फिंगरप्रिंट, आणि मला सांगताना आनंद वाटतो की ही जी पद्धत आहे 2018 साली महाराष्ट्राने सुरू केली आणि केंद्र सरकारने ती स्वीकारली आणि केंद्र सरकारने स्वीकारताना महाराष्ट्राने सुरू केलं म्हणून आम्ही आता हे स्वीकारतोय. महाराष्ट्राची त्या ठिकाणी त्यांनी तारीफ केली. देशभरामध्ये आता सगळे जुने रेकॉर्ड आणि नवीन रेकॉर्ड याचं डिजिटायझेशन होत आहे. त्यामुळे कुठलाही व्यक्ती देशाच्या कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये गेला तरी देखील त्याचा रेकॉर्ड तपासता येईल आणि त्याच्यावर अन्यत्र कुठे गुन्हे आहेत हे गुन्हे देखील आपल्याला त्या ठिकाणी करता येतील. जवळपास आता याच्यामध्ये आपण 13.37 कोटी नोंदी केलेल्या आहेत. पण 49 लाख FIRच्या माहिती फीड केली आहे. 97 लाख अदखलपात्र गुन्ह्यांची माहिती फीड केलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपण सिटीजन पोर्टलच्या माध्यमातून 22 सेवा देतो. त्यात 42,61,000 नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. मी जसं सांगितलं की आपण मार्वल नावाची एक व्यवस्था उभी केली आहे जी आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये काम करते. आणि याच्यामध्ये आपण मार्वलच्या माध्यमातून AI पॉवर्ड ऑब्जेक्ट डिटेक्शन, AI आधारित CCTV फुटेज विश्लेषण, CDR, IPDR, TDR साठी AI पॉवर्ड चॅटबॉटचं विश्लेषण आणि स्मार्ट ऑप्टिकल कॅरेक्टर रिकॉग्निशन, म्हणजे सगळ्या पद्धतीनं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करण्याकरता व्यवस्था आपल्याकडे उभी झाली आहे. त्या ठिकाणी कुठलं ऑब्जेक्ट डिटेक्ट करायचं असेल ते आपल्याला करता येऊ शकतं. CCTV फुटेजचं विश्लेषण आपल्याला, मी सांगितलं त्या दिवशी, अगदी 50 शहरातलं CCTV फुटेज एकत्रित दिलं तरी 15 मिनिटात आपल्याला त्याचं विश्लेषण करून मिळतं. अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात कुठलंही अगदी डम डेटा आहे, 10 वर्षाचा डेटा जर आपण प्राप्त केला तर आपण 15 मिनिटात त्याचं विश्लेषण करू शकतो. अशा प्रकारची ही व्यवस्था आपण या ठिकाणी उभी केलेली आहे. खरं म्हणजे या निमित्ताने एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे मला या ठिकाणी जायचं आहे आणि तो म्हणजे राज्याचे मंत्री जयकुमार गोरेजी यांच्या संदर्भात घडलेली जी घटना आहे. आपण राजकारण करतो, पण राजकारण करत असताना कोणाला जीवनातनं उठवायचं अशा प्रकारच्या हेतूनं जर त्या ठिकाणी राजकारण होत असेल तर ते राजकारण योग्य नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की त्यांच्या संदर्भातली जी केस होती ती केस 16 मध्ये रजिस्टर झाली, 19 मध्ये ती संपली. खरं म्हणजे ते तेव्हा सत्ता पक्षातही नव्हते, ते आमच्यासोबत नव्हते, पण ती हरकत नाहीये कुठेही असलं तरी. आणि त्याच्यानंतर अचानक हे उकरून काढायचं अशा प्रकारचा जो विषय झाला आणि म्हणून मी त्यांच्या हिमतीची दाद देतो. एखादा व्यक्ती अशा परिस्थितीमध्ये आपण दोषी आहोत का नाही आहोत, बाबा हे घरच्यांना अपमान नको, समाजात अपमान नको, म्हणून अशा गोष्टी मिटवता येतील का प्रयत्न करतो. पण त्यांना लाचेची मागणी झाल्यानंतर की आम्हाला हे प्रकरण मिटवायचं, त्यांनी हा निर्णय घेतला की मी या प्रकरणात दोषी नाही, मला कोर्टाने त्यात सोडलेलं आहे. त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली. तक्रार केल्यानंतर ट्रॅप लावला. ट्रॅप लावून सगळं कन्व्हर्सेशन हे त्या ठिकाणी टेप झालं, सगळी मागणी टेप झाली. अनेक कन्व्हर्सेशन्स आहेत जे सगळे त्या ठिकाणी पूर्णपणे टेप केलेले आहेत. आणि हे टेप झाल्यानंतर
मग ज्यावेळेस पोलीस विभागाची खात्री पडली की मागणी योग्य म्हणजे मागणी केलेली आहे, तक्रार योग्य आहे, त्यावेळी पोलिसांनी सापळा रचला आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी हँडओव्हर करताना कॅश त्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे. त्यामुळे हा ब्लॅकमेलिंगचाच प्रकार होता. अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग नेत्यांच्या विरुद्ध कोणी करेल आणि आपणही त्याला हवा देण्याचा प्रयत्न करू. शेवटी त्यांच्याही घरी 22 वर्षाची मुलगी आहे. त्या मुलीवर त्याचा काय परिणाम होत असेल याचाही विचार आपल्याला केला पाहिजे. आणि म्हणून मला याच्या पलीकडे जरा अधिक जयंतराव गंभीर प्रकरण मांडायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये तर 3 तक्रारी झाल्या आणि या तक्रारींमध्ये असं लक्षात आलं की एक नेक्सस होतं. ही जी काही महिला आहे, त्यानंतर तुषार खरात नावाचा एक तथाकथित युट्यूबर आहे तो, आणि असे काही लोकांचे नेक्सस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याच्यामध्ये 3 तक्रारी झाल्या. पहिली जयकुमार गोरेंनी केली, त्याच्यामध्ये मी सांगितलंच आहे आपल्याला की काय घडलेलं आहे. दुसरी तक्रार जी आहे ती विराज रतनसिंग शिंदे यांनी त्या ठिकाणी केली की ज्याच्यामध्ये परत अशा प्रकारचा हा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याच्या संदर्भातली आहे. आणि तिसरी तक्रार तळबीड पोलीस स्टेशनमध्ये उमेश मारुती मोहिते यांनी केली. कारण ही जी महिला आहे ही सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची आहे वगैरे अशा प्रकारचा जो खोटा प्रचार करण्यात आला त्याच्या विरुद्ध ही तक्रार त्याच ठिकाणचे उमेश मोहिते यांनी केली. आणि एक तक्रार फिर्यादी शेखर पाटोळे यांनी केली की ज्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी 2 इसमांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारून हार्ड डिस्क हिसकावून घेतली वगैरे अशा प्रकारच्या 4 तक्रारी या ठिकाणी झाल्या. आणि मग याच्यामध्ये 3 लोकांना अटक झालेली आहे. एक ती महिला आहे, दुसरा हा रिपोर्टर तुषार खरात आहे आणि तिसरा एक अनिल सुभेदार आहे. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला, याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे 150 फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत. आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे. ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये 100 वेळा या 3 आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार. यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण उत्तर मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही. आता याची चौकशी होईल. पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही एखाद्याला आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत. पण अशा प्रकारे कोणाला जीवनात न उठवून टाकायचं, अशा प्रकारची कॉन्स्पिरसी जर या ठिकाणी होत असेल तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून 100% सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे याच्यात मी आपल्याला एक अजून विनंती करणार आहे. ती विनंती अशी आहे की मला असं वाटायला लागलं की अलीकडच्या काळामध्ये
आपली जी हक्कभंग समिती आहे किंवा हक्कभंगाची व्यवस्था आहे ही टुथलेस झाली आहे. त्याला आता नखच उरले नाही. कारण ती माणसं रोज सभागृहाचा अपमान करतात, रोज सभागृहाच्या विरोधात बोलतात, रोज मंत्र्यांनी सभागृहामध्ये फ्री अँड फेअर काम करू नये असा त्यांच्यावर दबाव यावा अशा प्रकारचं वर्तन करतात आणि काहीच होत नाही. कसं चालेल? शेवटी या सभागृहाचा काही सन्मानच राहिला नाही. आता आपण काल या सभागृहामध्ये, दोन्ही सभागृहांमध्ये शिंदे साहेबांच्या विरुद्ध जे अतिशय खालच्या दर्जाचं वक्तव्य झालं किंवा कविता झाली त्या संदर्भात आपण इतकी चर्चा केली, सभागृहाने त्याच्यावर आपलं मत व्यक्त केलं आणि याच सभागृहाला डिवचण्याकरता पुन्हा उद्धव ठाकरे गटाच्या एक नेत्या तीच कविता वाचतात. याचा अर्थ काय आहे? तुम्ही इथे बसलेले जे 288 लोक आहेत तुमची काही औकात नाहीये, हा त्याचा अर्थ आहे. हा प्रश्न माझा नाही आहे किंवा त्या कोणी मोठेही नाही आहे किंवा त्यांना शिक्षा करावी अशी माझी अपेक्षाही नाही आहे. पण कुठेतरी या सभागृहाचा काही सन्मान आहे, या सभागृहात बसणाऱ्यांचा काही सन्मान आहे. इकडे संविधानाच्या बाता मारायच्या आणि तिकडे संविधानाने तयार केलेल्या सभागृहाचा रोज अपमान करायचा, सकाळी 9 वाजता भोंगा वाजवून या सभागृहाबद्दल काही बोलायचं. मी आपल्यावर सोडतो अध्यक्ष महोदय, आपण आमचे कस्टोडियन आहात, पण मला असं वाटतं की कुठेतरी मला आठवतं या सभागृहाने हिम्मत करून सनदी अधिकाऱ्याला देखील जेलमध्ये टाकलेला आहे जयंतराव. या सभागृहामध्ये अनेक लोक मी बघितलेले आहेत, याच दारामध्ये राजदंड लावून उभे राहून त्यांना रिप्रिमांड आपण केलेला आहे. कुठे गेलं ते सभागृह? असं आहे की आमच्या वैयक्तिक अपमानाकरता कधी या सभागृहाचा उपयोग करू नका. तो होत असेल तर तो अतिशय चुकीचा आहे. आम्हाला जे प्रिव्हिलेजेस दिलेले आहेत ते या सभागृहात काम करण्याकरता दिले आहेत. मला एखाद्या माझ्या ड्रायव्हरने काहीतरी केलं म्हणून, मला पोलीसवाला उलट बोलला म्हणून याकरता नका करू. पण ज्यांनी सभागृहाचा अवमान होतोय, सभागृहाला कमी लेखण्याचा प्रयत्न होतोय, त्याच्यावर मात्र कडक कारवाई झाली पाहिजे ही माझी खरोखर या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी आपल्याला ही विनंती करतोय. आपल्याला कल्पना आहे की काही विषय निश्चितपणे या ठिकाणी आले की ज्या विषयांच्या संदर्भात बोललं गेलं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भातला जो विषय या ठिकाणी आला, आता याच्यामध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट हा वेगळा आहे. पोस्टमार्टम ज्यावेळेस आपण करतो त्यावेळी आव्हाड साहेब विसेरा हा प्रिझर्व करतो. पोस्टमार्टमचा रिपोर्ट हा बाह्य जे काही ते हे असतात आणि जे काही आतल्या पार्ट्स पाहतात त्याच्या आधारावर केला जातो आणि त्याचा अंतिम रिपोर्ट हा विसेराच्या आधारावर येतो. आता विसेराचा जो रिपोर्ट आलेला आहे तो रिपोर्ट आणि पोस्टमार्टम रिपोर्ट याच्यामध्ये विसंगती आहे. तथापि या ठिकाणी जोपर्यंत जस्टिस अचलिया कमिटी आतापर्यंत ज्यांनी या संदर्भातले रिपोर्ट दिले तरी पोस्टमार्टम रिपोर्टचा आधार घेतला, कोणी विसेराचा आधार घेतलेला नाही. पण जस्टिस अचलियांची समिती आपण या ठिकाणी नेमलेली आहे आणि जस्टिस अचलियाच्या समितीला आपण या संदर्भातली टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेल्या आहेत. मी आपल्याला सांगतो, निश्चितपणे जर याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या संदर्भात पोलिसांच्या मारहाणीत तो मृत्यू झाला किंवा त्याच्यामुळे तो मृत्यू झाला असं अचलिया कमिटीच्या रिपोर्टमध्ये आलं तर विसेरात काय आहे हेही बाजूला ठेव आणि त्या पोलिसांवर कारवाई केली जाईल. आता आपण तुम्हाला माहिती आहे यामध्ये पोलीस निरीक्षक आणि 4 लोकांना ऑलरेडी सस्पेंड केलेलं आहे. पण जर अचलिया कमिटीने सांगितलं तर मनुष्यवधाचा गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल केला जाईल. आता त्यातला प्रश्न एवढाच आहे की विसेरा आणि मूळ रिपोर्ट याच्यामध्ये विसंगती आहे. बीड मधला आपल्याला प्रकरण माहिती आहे. या संदर्भात पोलिसांनी, विशेषतः सीआयडीचं मी अभिनंदन करेन की सीआयडीने
अतिशय आधुनिक तंत्रज्ञान याच्यामध्ये वापरलं. ज्या ठिकाणी जे CDR वगैरे किंवा जो काही डेटा होता हा डिलीट केलेला डेटा होता, डेटा नव्हता. पहिल्यांदा फोन शोधून काढले, शोधून काढलेल्या फोनमधनं डिलीट झालेला डेटा हे नवीन तंत्रज्ञान वापरून ते रिट्रीव्ह केलं आणि त्यातनं खऱ्या अर्थानं ही केस अतिशय फुलप्रूफ अशा प्रकारची केस झाली आहे. मी या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की यातले जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी अतिशय निगरूणपणे संतोष देशमुख यांची हत्या केली आहे, या गुन्हेगारांना जी सर्वोच्च शिक्षा आहे ती होईल याकरता सगळे प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केले जातील, हे देखील या निमित्ताने मी सांगतो. खरं तर अक्षय शिंदे याच्या संदर्भात आपण याच्या आधीच मी बोललो आहे, त्यामुळे आता पुन्हा त्याच्यावर मी बोलत नाही. नागपूर दंगल प्रकरणावर देखील मी यापूर्वी पूर्ण निवेदन या ठिकाणी केलेलं आहे, पण आता एवढंच सांगतो की 107 आरोपी याच्यामध्ये पकडलेले आहेत. त्यातले 12 आरोपी हे ते आरोपी नाही म्हणतायत, त्यांना ते विधी संघर्षित बालक असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेले नाही, इतरांना अटक करण्यात आले. प्रशांत कोरटकरचा विषय मी सांगितलाय. हा जो विक्रम गायकवाड यांचा विषय आपण मांडला हा ऑनर किलिंगचा विषय नाहीये. या विषयामध्ये आपण जर बघितलं तर या विक्रम गायकवाड यांना हा जो काही अनुज मल्हारी चव्हाण आहे यांनी हात उसने पैसे दिलेले होते आणि त्या पैशातनं हा व्यवहार झाला. त्याचा इंटरकास्ट मॅरेज झाला, पण त्या मॅरेजचा या पूर्ण याच्याशी कुठलाही संबंध नाहीये. या संदर्भात पूर्ण सगळे पुरावे आलेले आहेत आणि हा पैशांच्या देवाणघेवाणीवरनं त्यांचा तो दुर्दैवी खून त्या ठिकाणी झालेला आहे. आणि राज्यामध्ये एकूण 2024 मध्ये 3 घटना ऑनर किलिंगच्या झाल्या, ज्या 23 पेक्षा कमी आहेत. त्यामुळे घटना त्या वाढतायत असं म्हणणं काही योग्य होणार नाही. हुक्का पार्लरच्या संदर्भात आता सकाळीच आपण त्या संदर्भात आपल्या प्रश्नोत्तर या तासात भरपूर चर्चा केली असल्यामुळे आपण त्याच्यात लक्ष देऊ. दादासाहेब फाळके इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल घोटाळा हा खरोखर मला असं वाटतं की अतिशय ज्याला म्हणतात म्हणजे शब्द योग्य नाही पण गमतीशीर आहे की काही व्यक्ती नुसता नाव वापरून वेगवेगळ्या राज्यांना देखील गंडवू शकतात. त्याचा हा एक उत्तम नमुना आहे की यांनी असा आव आणला की जणू काही हा दादासाहेब फाळके इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल हा अधिकृतच सोहळा आहे आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन त्यांच्याशी त्यांनी पार्टनरशिप केली आणि त्यातनं पूर्ण घोटाळा केला. आता दोन्ही आरोपी पकडलेले आहेत, त्यांचे खाते गोठवण्यात आलेले आहेत आणि त्यावर कारवाई ही चाललेली आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने महसूल विभागाच्या संदर्भात देखील चर्चा झाली आणि वाळू चोरट्यांचा विषय बऱ्याच लोकांनी या ठिकाणी मांडला. वाळूच्या संदर्भात एक नवं धोरण हे अगदी अंतिम टप्प्यात आहे. पुढच्या आठवड्यात कधीही हे धोरण या ठिकाणी आपण जाहीर करतो. हे धोरण करत असताना 2 प्रयत्न आपण केले आहेत की वाळू तस्करीला त्या ठिकाणी इन्सेंटिव्ह मिळू नये, नाही ते करणं परवडू नये, अशा पद्धतीनं या धोरणाची आखणी आपण करतो. आणि कालच धोरण होतपर्यंत आपल्या ज्या विविध घरकुलाच्या योजना आहेत, प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा इतर योजना असतील राज्याच्या, या सगळ्या योजनांच्या जे आपले लाभार्थी आहेत त्यांना वाळू मिळाली पाहिजे या संदर्भात माननीय महसूल मंत्र्यांनी कालच त्याचा निर्णय घेतलेला आहे. एक जालन्याचा विषय खोतकर साहेब आपण मांडला होता की ज्याच्यामध्ये कोणाचाही जमिनी कोणाचे नावावर झालेले आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी जालना शहरातील सर्वे क्रमांक 553, 58, 59, 60 या सर्वे नंबर मधील खरेदी विक्री व्यवहार, नवीन लेआउट मान्यता, फेरफार नोंद अशा संदर्भात विभागीय आयुक्त यांचा अहवाल व फाटक कमिशनच्या शिफारसी अंतिम होईपर्यंत या सगळ्या सर्वे नंबर मधील सगळ्या व्यवहारांना स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या संदर्भात जेव्हा अंतिम अहवाल येईल त्यानंतरच त्या संदर्भातली पुढची कारवाई ही केली जाईल. कुठे साहेब स्वस्त दराने रेती मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, ते नवीन धोरण आपलं येतं आहे. आणि त्यासोबत मीरा भाईंदरचं एक इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीचा विषय, नानाभाऊ इस्टेट इन्व्हेस्टमेंट कमिटीचा एक विषय आपण मांडलेला आहे.
या संदर्भात एक कमिटी आपण तयार केली होती. त्या कमिटीने 2024 साली आपल्याला ऑलरेडी एक अहवाल दिलेला आहे. त्या अहवालाच्या अनुषंगाने इनिशियली आता आपण असा निर्णय घेतलेला आहे की आतापर्यंत असं होतं की इस्टेट इन्व्हेस्टमेंटची एनओसी मिळाल्याशिवाय आपण पुढचं काही करत नव्हतो. आता इस्टेट इन्व्हेस्टमेंटच्या एनओसीला अधीन राहून आपण सगळ्या प्रकारच्या परवानग्या देतो. इस्टेट इन्व्हेस्टमेंटची एनओसी याकरता घ्यावी लागते की त्या संदर्भात कोर्टात केस चाललेली आहे, कोर्टाने एक निकाल दिलेला आहे. परंतु त्याही संदर्भात आता वरिष्ठ आपल्या सचिवांना सांगितलेलं आहे की या केसचा फॉलोअप करून आणि या ठिकाणी ही केस निकाली काढणं आणि हा स्टे त्या ठिकाणी हटवणं या संदर्भातले निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे हा जो काही विशेषतः मीरा भाईंदरच्या लोकांना इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीचा जो जाच आहे त्यातनं आमचे नरेंद्र मेहता देखील सातत्याने मागणी करत असतात, त्यातनं सोडवण्याकरता आपण निश्चितपणे प्रयत्न करू. शेतमालाच्या भावाच्या संदर्भात या ठिकाणी आपण सांगितलं, आपल्या सर्वांना कल्पना आहे की केंद्र सरकारने आता कांद्यावरची 20% जी काही ड्युटी होती ती हटवली आहे आणि ड्युटीच्या काळातही सगळ्यात महत्वाचं आहे की कांदा स्थिरीकरण योजना आपण राबवली आणि रबी हंगामामध्ये रबी 24 मध्ये नाफेडकडनं 2,22,331 मेट्रिक टन तर एनसीसीएफ कडनं 2,42,136 मेट्रिक टन असं 4,46,967 मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि आता मला असं वाटतं की हा निर्णय झाल्यामुळे सातत्याने आम्ही केंद्र सरकारला विनंती करत होतो आणि केंद्र सरकारने ती विनंती मान्य केली, त्याबद्दल मी केंद्र सरकारचे आभार मानतो. कापसाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की 7,121 रुपये मध्यम धाग्याकरता आणि 7,521 रुपये प्रति क्विंटल लांब धाग्याकरता असे दर निश्चित केले आहेत, जे गेल्या हंगामापेक्षा 501 रुपये जास्त आहेत. 18 मार्च 25 पर्यंत 143.81 लाख मेट्रिक टन कापूस खरेदी आपण केली आहे आणि याचे 10,660 कोटी रुपये ऑलरेडी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता प्रामुख्याने 19 जिल्हे महत्वाचे आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये ही कापूस खरेदी चाललेली आहे. 30 नवीन केंद्र उघडण्याच्या संदर्भात आपण त्या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि ते देखील आपण लवकरच उभारू. सोयाबीनच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की सोयाबीनमध्ये आपण ती जी काही खरेदी केली फक्त महाराष्ट्राला 2 वेळा मुदतवाढ देण्यात आली आणि त्या माध्यमातून मला हे सांगितलं पाहिजे की संपूर्ण देशात जेवढी खरेदी झाली त्याच्या 126% खरेदी एकट्या महाराष्ट्राने केली. म्हणजे देशात 8,77,000 टन झालं आणि एकट्या महाराष्ट्रात 11,21,000 टन. गेल्या 12 वर्षात महाराष्ट्राने जेवढी खरेदी केली त्याची एकूण बेरीज केली तरी त्यापेक्षा जास्त खरेदी या एका वर्षात महाराष्ट्राने या संदर्भात केलेली आहे. तुरीच्या संदर्भात 7,550 रुपये प्रति क्विंटल एवढा भाव हमी भाव दिलाय. 550 रुपये तो मागील वर्षीपेक्षा अधिक आहे आणि साधारणपणे त्या संदर्भात आपली जे मार्केट इंटरव्हेन्शन 25% खरेदी अशा प्रकारची जी योजना आहे त्यात खरेदी सुरू झालेली आहे. त्यामध्ये जवळपास 2,97,430 मेट्रिक टन खरेदीची व्यवस्था आपण उभारलेली आहे. नाफेडकडनं 459, एनसीसीएफ कडनं 160 अशा 619 खरेदी केंद्रांची सुरुवात झालेली आहे. तिथे खरेदी प्रक्रिया सुरू आहे. 66,572 शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि 1,12,863 क्विंटल एवढी तूर आपण ऑलरेडी खरेदी केली आहे. हरभऱ्याकरता 5,650 प्रति क्विंटल इतका हमीभाव जाहीर झाला आहे आणि 24 मार्च 2025 पासून आता त्याच्या नोंदणीची प्रक्रिया आपण प्रारंभ केली आहे. मला सांगताना आनंद वाटतो की याही वर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आपल्या सरकारने 24-25 करता धान उत्पादक शेतकऱ्याला 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतलेला आहे. 1,800 कोटी रुपये याला लागणार आहेत आणि या निमित्ताने शेतकऱ्यांच्या पाठीशी आपलं सरकार हे उभं आहे. खरं म्हणजे एक अतिशय दुर्दैवी घटना आपल्याकडे झाली ती म्हणजे कैलास नांगरे या पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांची आत्महत्या. त्यांची मागणी होती की संत चोखामेळा सागर प्रकल्पातील शिल्लकचे
पाणी हे खडकपूर्णा नदीत सोडले जाणारे पाणी जलसंधारण विभागातील शिवणी आरमाळ येथील लघु प्रकल्प डाव्या कालव्याद्वारे सोडावे. आता याच्यामध्ये मुळातच त्यांची जी मागणी होती ती जागा कॅचमेंट एरियापासनं 8 किलोमीटर दूर होती आणि आताच हे जे काही पाणी उपलब्ध आहे हे तुटीचं आहे. म्हणजे या ठिकाणी 19,000 हेक्टरला सिंचन मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून हा प्रकल्पाची सुरुवात झाली. कॅचमेंट एरियामध्ये 19,000च्या ऐवजी 7,000 हेक्टरलाच केवळ सिंचन मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तूट आहे आणि ही तूट असताना 8 किलोमीटर दूर ते पाणी नेणं हे शक्य नव्हतं. या संदर्भात यापूर्वी देखील 3 वेळा त्यांनी आंदोलन केलं, त्यांच्याशी चर्चा झाली, त्यांचं समाधान झालं. आताही ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले. पालकमंत्र्यांनी जाऊन उपोषण सोडवलं आणि उपोषण सुटल्यानंतर त्यांनी ते मान्यही केलं. त्यांना हे आश्वासन देण्यात आलं की हे पाणी पोचू शकत नाही, पण वैनगंगा नळगंगा प्रकल्पामुळे अधिकचं पाणी जे मिळणार आहे ते पाणी आपल्या भागात येणार आहे, त्याच्यामुळे त्यावेळेस तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आता कॅचमेंट एरियातच पाणी नाही तर 8 किलोमीटर दूर हे पाणी नेता येत नाही. त्यांनी तसं मान्यही केलं, पण दुर्दैवाने त्यानंतर त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली, त्यांनी आत्महत्या केली. त्याच्यामध्ये त्यांनी 3-4 गोष्टी लिहिल्या. त्यात एक त्यांनी आव्हान केलं आहे की आमच्या भागामध्ये पाण्याची समस्या आपण सोडवावी, आमच्या भागात पाणी आणावं. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे की नळगंगा वैनगंगानी तर ते येईल, पण अजून काही पर्याय असतील तर ते पर्याय देखील आम्ही पाहतो. आत्ता तरी असे कुठलेही पर्याय हे त्या ठिकाणी दिसत नाही आहेत, त्यामुळे त्या संदर्भातली कारवाई आम्ही करू. दुसरं त्यांनी सांगितलं आहे की माझे जे जमिनीचे वाद आहेत ते वाद सोडवण्यामध्ये मदत करावी, तर ते कोर्टामध्ये चाललेले आहेत, त्यांच्या चुलत भावासोबतच चाललेले आहेत, तर ते कसे सोडवता येतील हा प्रयत्न आपण करू. तिसरी त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली की माझ्या मुलांचा सांभाळ हा त्या ठिकाणी सरकारने करावा. निश्चितपणे त्यांच्या मुलांना दत्तक घेऊन आणि त्यांचं पुढचं शिक्षण वगैरे योग्य प्रकारे झालं पाहिजे याची व्यवस्था ही सरकारच्या वतीनं किंवा आम्ही पर्सनली त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करू. पण या निमित्ताने मला हे सांगितलं पाहिजे की राज्यातले सिंचन प्रकल्प जे आहेत हे गतीने पूर्ण व्हावेत याकरता आपण नाबार्डकडनं कर्ज घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण जर बघितलं तर आता 75 अपूर्ण सिंचन प्रकल्प जे आहेत आणि 155 पूर्ण प्रकल्पाचं वितरण प्रणालीत सुधारणा अशी आपल्याला 15,000 कोटी रुपयाची आता गरज आहे. त्यातले पहिले 7,500 कोटीचं कर्ज आपल्याला हे प्राप्त झालेलं आहे आणि 155 प्रकल्प जे पूर्ण करायचे आहेत आपल्याला त्याकरता 2,500 कोटी हे वितरण प्रणालीतल्या सुधारणेकरता देखील आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे आता सिंचन प्रकल्प हे त्याचं काम गतीने व्हावं या संदर्भातला आपला प्रयत्न आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण जवळपास 174 सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेल्या आहेत. सिंचन क्षमता जवळपास याच्यामुळे 25.8 लाख हेक्टर त्या ठिकाणी तयार होणार आहेत आणि जवळपास या सगळ्या कामांच्या निविदा म्हणजे नुसतं देऊन आपण थांबलो असं नाही, सगळ्या कामांच्या निविदा देखील त्या ठिकाणी आपण काढलेल्या आहेत. आज आपण प्रत्यक्षात 42 लाख हेक्टरची सिंचन क्षमता तयार केली आहे आणि ही कामं पूर्ण झाल्यानंतर 25 लाख हेक्टर म्हणजे जवळपास 67 लाख हेक्टरची सिंचन क्षमता ही आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी तयार होईल याची व्यवस्था आपण निश्चितपणे केली आहे. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मी मागच्या काळात सविस्तर बोललो आहे, म्हणून वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, दमणगंगा एकदरे गोदावरी नदीजोड प्रकल्प, दमणगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्प, उल्हास खोरे वैतरणा नदीजोड प्रकल्प ज्यातनं 34 TMC पाणी आपल्याला उल्हास खोऱ्यातलं आणि 19 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळवता येणार आहे. पार गोदावरी असेल किंवा कोकण ते तापी खोरे अशा प्रकारचा नार पार गिरणाचा विषय असेल, कोकण ते कोकण कोयना धरणातून कोकणात वळवण्यात येणाऱ्या पाण्याचा वापर करणे या संदर्भातलं काम आपण चालू केलं आणि दमणगंगा पिंजाळ अशा प्रकारचे नदीजोड प्रकल्प केलेले आहेत. या नदीजोड प्रकल्पामुळे महाराष्ट्र हा कायमचा दुष्काळ मुक्त होऊ शकेल अशा प्रकारची याची रचना करण्यात आली आहे. मला कल्पना आहे की खूप मोठा निधी याला लागणार आहे. तो निधी उभारण्याच्या संदर्भात आपण निश्चितपणे त्याची कारवाई सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांकरता ज्या काही आपण कल्याणकारी योजना सुरू केल्या त्याच्यामध्ये सौर कृषी पंपाची योजना आहे, ज्याच्यामध्ये आपण एक रेकॉर्ड केला आहे. म्हणजे देशामध्ये या योजनेच्या अंतर्गत संपूर्ण देशाने
गेल्या एका वर्षामध्ये 50,000 पंप लावले आणि एकट्या महाराष्ट्राने 2.5 लाख पंप लावलेले आहेत। आता आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 10 लाख पंप लावण्याचा आपला प्रयत्न चालू आहे। आता काही सदस्यांनी अडचणी देखील सांगितल्या, त्यावर आम्ही मात केली आहे। पहिल्यांदा तर कोल्हापूर जिल्ह्यातले काही माझ्याकडे आमचे सदस्य आले होते, त्यांनी सांगितलं की नदीकाठी आमचा आहे पूर त्या ठिकाणी येतो, त्याच्यावर आता आपण व्यवस्था उभी केली आहे। केवळ 20,000 रुपये अधिकचा खर्च केला तर मोनोपोलवर आपल्याला ते उभारता येतं आणि कुठलीही अडचण न येता त्या ठिकाणी आपल्याला करता येतं। ज्या ठिकाणी मल्टिपल शेतकरी आहेत त्या ठिकाणी त्यांना एकत्रित करून आपल्याला बूस्टर त्याला लावून देता येतं। त्याच्यामुळे दूर शेती असेल तर तिथपर्यंत देखील आपल्याला पाणी नेता येतं। जिथे पाणी पातळी खाली गेलेली आहे त्या ठिकाणी 7.5च्या ऐवजी 10 HP पर्यंत आम्ही आता देण्याचं मान्य केलेलं आहे। पण टाळ्या वाजवण्याच्या आधी त्यातली अट समजून घ्या, 7.5 HP पर्यंत पूर्ण सबसिडी मिळेल। पुढच्या 2.5 HP ची सबसिडी याकरता मिळणार नाही की नियमाने 200 फुटाच्या खाली आपल्याला उपसा करता येत नाही, पण शेतकऱ्यांची अडचण पाहता आपण आता निर्णय गेला 10 HP पर्यंत देखील आपण देणार आहोत। त्यामुळे उरलेल्या 2.5 HP चे पैसे हे भरावे लागतील, कारण नाहीतर आपण अतिरिक्त पाणी उपसाला इन्सेंटिव्हाइज करतो अशा प्रकारचा त्याचा प्रयत्न असेल। त्यामुळे आता याही व्यतिरिक्त जर काही प्रश्न आले तर तेही प्रश्न आपण निश्चितपणे या ठिकाणी निकाली काढू। याच सोबत एक अजून महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आला, तो म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना तर चालू राहणार आहे। सौर कृषी वाहिनीचं मी सांगितलेलं आहे ते देखील या ठिकाणी चालू राहणार आहे। RDSSच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आता आपण कामं सुरू केलेली आहेत आणि विशेषतः कालच मी एक बैठक घेतली आणि 2030 साली आपली मागणी ही प्रचंड वाढणार आहे। त्यानुसार आपण मोठ्या प्रमाणात विजेची निर्मिती आणि वीज विकत घेण्याचे करार देखील केलेले आहेत, पण त्याचं वहन करण्याकरता कॉरिडॉर्सची गरज आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉरिडॉरची निर्मिती सुरू केलेली आहे। त्याचा पाठपुरावा आपण करतो आणि पूर्णपणे फ्युचर रेडी कॉरिडॉर अशा प्रकारची एक व्यवस्था आपण उभी केलेली आहे। भविष्यात लागणारी कॅपॅसिटी मध्ये गुंतवणूक करण्याकरता आपण रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला 2035 पर्यंतचा। त्या प्लॅनला मान्यता दिली, त्याच्याकरता लागणारे रिसोर्सेस याचं टायअप आपण केलं आणि त्याचं काम देखील आपण सुरू केलेलं आहे। त्यामुळे आता वीज आहे पण वहन करण्याची क्षमता नाही अशा प्रकारची आपल्याला परिस्थिती कुठेही पाहायला मिळणार नाही। आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक मुद्दा आला, मला वाटतं आमच्या सुनील प्रभूंनी मांडला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अडाणींना कुठलीही परवानगी न घेता त्या ठिकाणी सौर आणि हे जे काही आपलं थर्मल असतं याचं बंडलिंग करण्याच्या संदर्भात बेकायदेशीर अशा प्रकारचा एक कॉन्ट्रॅक्ट दिला। पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की सेंट्रल इलेक्ट्रिक अथॉरिटीने हे सांगितलं की सर्व वितरण कंपन्यांना त्या ठिकाणी 2033-34 पर्यंतच्या उच्चतम मागणीचा अंदाज घेऊन आणि केंद्रीय विद्युत प्राधिकरणाच्या निर्देशानुसार दरवर्षी संसाधन पर्याप्तीचा अभ्यास करणे, त्यानुसार वीज ग्राहकांना अखंडित व सुरळीत वीज पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेल्या वाढीव विजेचे नियोजन करणे या संदर्भातली कारवाई करायला सांगितली। केंद्रीय विद्युत प्राधिकरणाने नवीनतम संसाधन पर्याप्तता अभ्यास अहवालानुसार जे काही महावितरणला सूचना दिल्या त्यानुसार महावितरणने 6,748 मेगावॅट कोळशावर आणि 8,966 मेगावॅट सौर ऊर्जा अशी अधिकची वीज खरेदी करण्याचं ठरवलं। आता हे जे बंडलिंग आपण करतो सौर आणि कोळशाचं, याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे तर आपल्याला पुढचे 25 वर्ष एका रेटने वीज मिळाली पाहिजे। केंद्र सरकारने खूप चांगली व्यवस्था उभी केली, कारण सौर ऊर्जा जी असते त्याचं दर वाढत नाही, उलट डेप्रिसिएशन आपल्याला प्राप्त होतं। आणि कोळशाची जी वीज आहे, कोळशाचे दर वाढतात, मेंटेनन्सचे दर वाढतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वाढ होतच असते। आणि म्हणून पुढच्या काळामध्ये स्वस्त वीज मिळावी आणि 25 वर्ष एकाच दराने वीज मिळावी म्हणून कोळशाची वीज आणि सौर ऊर्जा याचं बंडलिंग करण्याच्या संदर्भात
एक चांगली योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत त्यांनी प्रक्रिया पण सांगितली. काय प्रक्रिया सांगितली? त्यांनी सांगितलं की टॅरिफ बेस्ड TBCB अशा पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे. टॅरिफ बेस्ड बिडिंग प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि त्यानुसार म्हणजे काय तर जे वीज प्रोव्हायडर्स आहेत त्यांनी रेट कोट करायचा. आपण दुसरं कुठले टेंडर काढायचं नाही, आपण संयंत्र लावायचं नाहीये, आपण त्या ठिकाणी जागा द्यायची नाहीये. आपण टॅरिफ बेस्ड अशा प्रकारचं त्या ठिकाणी टेंडर काढायचं. त्यामुळे केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आपण TBCB पद्धतीनं या ठिकाणी या निविदा काढल्या. या निविदा भारत सरकारच्या पोर्टलवर आपण काढल्या आणि त्यानंतर सर्व प्रकारच्या राष्ट्रीय वृत्तपत्रात आपण प्रकाशित केल्या. महावितरणने सदर निविदा प्रक्रियेस वीज नियामक मंडळ जे आहे त्यांची मान्यता घेतली आणि महावितरणने 29/10/2024 रोजी अडाणी रिन्युएबल एनर्जी 55 लिमिटेड सोबत 5000 मेगावॅट सौर आणि 1600 मेगावॅट औष्णिक याचा करार केला. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये जवळपास ज्या कंपन्या आल्या आहेत त्या सगळ्या मेजर कंपन्या, 5ही मेजर कंपन्यांनी या बिडिंग मध्ये त्या ठिकाणी बिडिंग केलेलं आहे आणि त्या बिडिंग नंतरच ही सगळी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. मला सांगताना आनंद वाटतो की याच्यात MERCने आपल्या ऑर्डरमध्ये नमूद केलेलं आहे की द बिडिंग प्रोसेस हॅज बीन कंडक्टेड इन मोस्ट ट्रान्सपरंट वे. अतिशय पारदर्शीपणे हे केलेलं आहे. अशा प्रकारचं प्रशस्तीपत्र आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्यात सगळ्यात महत्वाचं जर आपण बघितलं तर देशामध्ये आता वेगवेगळ्या राज्यांनी आणि सेंट्रल सेक्टरनेही जे करार केले त्या करारामध्ये सगळ्यात स्वस्त वीज ही आपल्याला या टेंडरच्या माध्यमातून मिळालेली आहे आणि जी पुढचे 25 वर्ष या ठिकाणी हाच रेट राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रभू साहेबांना कोणीतरी जरा चुकीचं काहीतरी फिडिंग त्या ठिकाणी केलं, पण काही हरकत नाही. त्यांनी माझ्याकडनं सगळी माहिती घ्यावी आणि अजून काही शंका असेल तर त्या शंकाही त्यांनी उपस्थित कराव्यात. आता दुसरा मुद्दा जो काही या ठिकाणी त्यांनी आणला तो सौदामिनी बिल्डिंगच्या संदर्भात आणला. आता खरं म्हणजे या सौदामिनीच्या संदर्भात हा जो मुद्दा आहे आता तो पुढे माझ्याकडे आहे, तो मी तुम्हाला सांगतो. पण त्यामध्ये सगळ्या पद्धतीची जी काही आपण व्यवस्था आहे ती पूर्ण केलेली आहे. तो मुद्दा कुठे गेला माझा मागे, बरं याच्यातला सांगू देतो. यामध्ये प्रभू साहेब आता नाही आहेत ते सौदामिनीच्या संदर्भात त्याचं जे काही रिडेव्हलपमेंट करायचं याचा निर्णय हा महाविकास आघाडीच्या काळातच झाला होता. त्या काळामध्ये बोर्डाने त्याला 262 कोटी रुपयाला मंजुरी दिली होती. परंतु त्याच्यावर आपण राऊत साहेबात आपल्याला माहिती आहे त्याच्यावर आपण कन्सल्टंट बसवला आणि कन्सल्टंटने त्या ठिकाणी आपल्याला नव्याने त्याचा आराखडा तयार करून दिला आणि जवळपास 28/4/2022 तो झाला होता. नव्याने आराखडा आपल्या समोर त्यांनी तो तयार करून दिला आणि त्यामुळे 262 कोटीच्या ऐवजी 162 कोटीचाच तो आता आराखडा झालेला आहे. 100 कोटी वाचले आहेत आणि अजून टेंडरच प्रोसेसमध्ये, अजून काही टेंडरची प्रोसेसच पूर्ण झालेली नाही. त्यामुळे प्रभू साहेबांना कोण हे घोटाळे देता आहे त्यांची तपासणी प्रभू साहेबांनी करावी आणि त्याच्यानंतर अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी मागाव्यात. मला असं वाटतं की गेल्या 2 वर्षात आपण जे करार केलेले त्याचे दर जर आपण बघितले तर आपण 16,000 मेगावॅटचं कृषी सौर ऊर्जीकरण करतोय. आज आपल्याला कल्पना असेल की आपली दादा लँडेड कॉस्ट जी आहे 8 रुपये प्रति युनिट आहे. पण आता गेल्या 2 वर्षातले आपले करार बघा. 16,000 मेगावॅटचं कृषी सौर वाहिनी 3 रुपये 7 पैसे, 4,300 मेगावॅट सौर आणि पवन हायब्रिड फक्त 3 रुपये 60 पैसे, 28,000 मेगावॅट पंप स्टोरेज 3 रुपये 20 पैसे, 1500 मेगावॅट बॅटरी स्टोरेज 2 रुपये 19 पैसे, 1500 मेगावॅट राउंड द क्लॉक FDRE फर्म अँड डिस्पॅचेबल हरित ऊर्जा
4.60 पैसे. म्हणजे आपण जर बघितलं तर एकीकडे आज आपल्याला 8 रुपयाला जी वीज पडते आहे, आपले ॲव्हरेज दर हे 3 रुपये 20 पैसे 2 रुपये 19 पैसे आणि थोडके नाही आहेत. हे सगळे जे आपण केलेले आहेत याची बेरीज केली तर 30,000 मेगावॅट पेक्षा जास्तचे करार आपण केलेले आहेत. आणि म्हणूनच त्याचाच परिणाम आहे की आपण पुढच्या 5 वर्षाचं टेरिफ पिटिशन दाखल केलं जे मंजुरीला गेलाय आणि दरवर्षी पहिल्यांदा देशाच्या इतिहासात महाराष्ट्र विजेचे दर कमी करणार आहे. 5व्या वर्षात कमी करणार आहे. दादा तुम्ही देखील अनेक वर्ष ऊर्जा खातं सांभाळलंय, मी सांभाळलेलं आहे. पण एक नवीन गोष्ट माझ्या लक्षात आली, आपणही सांभाळलेलं आहे. महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की ज्या राज्यामध्ये 100 युनिटच्या खाली वापर करणारे 70% लोक आहेत. आणि यातलं आश्चर्य काय माहितीये, गडचिरोलीमध्ये 100 युनिटपेक्षा कमी वापर करणारे 42% आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 70% आहेत. गडचिरोली जास्त श्रीमंत आहे का? मुळामध्ये आता याच्यावर फोकस करण्याची आवश्यकता आहे. आपल्याकडे वर्षानुवर्ष 2-2, 3-3 मीटर लावून टाकायचे आणि आपली युनिटची संख्या वाढू द्यायची नाही. ॲव्हरेज देशामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्र तर देशामधलं एक तुलनेनं म्हणजे श्रीमंत नाही म्हणतात पण तुलनेनं बरं राज्य आहे. देशामध्ये आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या राज्याचं मी बघत होतो, 100 युनिटच्या आतले कुठे 50% आहे, कुठे 40% आहे आणि महाराष्ट्रात 70% आहे. त्यामुळे आता हळूहळू ज्यावेळी आपण इलेक्ट्रॉनिक मीटर लावू त्यावेळी हे जे 100 युनिटवाले आहेत यांचा खरा युनिटचा काय कन्झम्पशन आहे आपल्या लक्षात येईल आणि त्यातनं आपली जी परिस्थिती आहे ती अजून सुधारेल आणि त्यातनं मला असं वाटतं की आपण चांगल्या प्रकारे हे खातं निश्चितपणे चालवू शकू. या ठिकाणी काही मुद्दे अजून आले. टेक्निकल टेक्सटाईल पार्कच्या संदर्भातला मुद्दा आला. त्याचं आपण एक अभियान टेक्निकल टेक्सटाईल पार्कचं आपण सुरू केलेलं आहे. आमचे राणा जगजित सिंगजी खूप याचा पाठपुरावा करतात आणि तांत्रिक वस्त्रोद्योग अभियान सुरू करणारं महाराष्ट्र देशातलं पहिलं राज्य आहे. 100 दिवसाच्या कार्यक्रमाचा हा आपण भाग केलेला आहे. या अभियानात संशोधन आणि विकास, कौशल्य विकास, बाजार प्रोत्साहन आणि निर्यात प्रोत्साहन असे 4 महत्वाचे उद्दिष्ट आपण घेतलेले आहेत. देशात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर तांत्रिक वस्त्रोद्योगाला आता सगळ्यात जास्त मागणी आहे आणि म्हणून नवोद्योजकांना एक मोठी संधी या ठिकाणी आहे आणि आपला प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये भारत ज्यावेळी जागतिक बाजारपेठेमध्ये टेक्निकल टेक्सटाईल पार्कमध्ये अग्रसर होणार आहे त्यावेळी आपल्याला त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पुढे राहता यावं या दृष्टीनं आपल्याला काम करायचं आहे. काही सरकारी गृहनिर्माण संस्थांचे विषय आले होते ते मी सकाळी बोललोय, त्याच्यावर जास्त बोलणार नाही. पण आपण जो मागच्या काळामध्ये एक निर्णय घेतला होता की सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी प्रदान केलेल्या जमिनीचे भोगवटदार 2 मधनं 1 मध्ये आपल्याला जे रूपांतर करायचं आहे त्यामध्ये त्याच्या किमतीच्या 10% आणि ज्या सहकारी गृहनिर्माण संस्था स्वयं पुनर्विकास करतील आणि त्यातील 25% FSI प्रधानमंत्री आवास योजनेसाठी देतील अशा सहकारी गृहनिर्माण संस्थांना केवळ 5% अधिमूल्य आकारून वर्ग 2चं वर्ग 1 मध्ये आपण रूपांतरित करून देणार आहोत. पण सवलतीचे दर 31 डिसेंबर 2025 पर्यंत आहेत. 31 डिसेंबर 2025 नंतर विशेषतः मुंबई आणि पुण्याच्या आमदारांनी लक्षात घ्यावं, हे दर 5% पुन्हा 10% होतील. त्यामुळे आपल्या लोकांना प्रोत्साहित करून जास्तीत जास्त कन्व्हर्शन हे या ठिकाणी करून घ्यावं. अकृषक कराच्या संदर्भातला एक मुद्दा या ठिकाणी आला. मला या सभागृहाला सूचित करायचं आहे 4 ऑक्टोबर 2024 रोजी राज्यातील निवासी, वाणिज्य आणि औद्योगिक वापराखालील जमिनीवर संपूर्ण अकृषक कर राज्याने रद्द केलेला आहे. एक आव्हाड साहेब आपण रतनशी प्रेमशी चॅरिटेबल ट्रस्ट या संदर्भात बेकायदेशीरपणे ट्रस्टच्या जमिनी विकणे हा खरोखर अतिशय गंभीर अशा प्रकारचा प्रकार आहे. ट्रस्टीने हजारो कोटी रुपयाची जमीन ही परस्पर त्या ठिकाणी खोटे आणि बनावट कागदांच्या आधारावर विकून टाकली. सुदैवाने
त्यांच्याच घरच्या सुपुत्राने तो घोटाळा काढला आणि त्या हायकोर्टापर्यंत लढला आणि लढून त्यांनी आता त्या संदर्भात कोर्टाने हे जे काही धर्मदाय सहआयुक्त होते त्यांचे सगळे आदेश रद्द केलेले आहेत. आता या संदर्भात लॉ अँड ज्युडिशरी विभागाला मी विनंती केलेली आहे की त्यांनी या ट्रस्टवर प्रशासक बसवण्याची कारवाई सुरू करावी. कारण जर ट्रस्टी आणि हजारो कोटी रुपयाची जमीन 30-40 कोटी रुपयाला विकून टाकली होती, सुदैवाने हायकोर्टाने त्यामधनं तो रिलीफ दिला. त्यामुळे त्याच्यावर सगळ्या प्रकारची कारवाई जी आहे ती येत्या काळामध्ये निश्चितपणे करण्यात येईल. अलीकडच्या काळात जयंतरावांना कोणी कोणी चुकीची माहिती देत असते, त्यामुळे ते शासकीय वसाहतीच्या जागेवर SRA योजनेला मंजुरी कशी दिली असं आपण त्या ठिकाणी सांगितलं. खरं म्हणजे जयंतराव, शासकीय जागेवर आपण मंजुरी देतोच, काही अडचणच नाही आहे. आणि याचा प्रस्ताव 2006 साली आला. 2006 साली तो पुनर्विकासाकरता आशापुरा डेव्हलपरकडनं तो प्रस्ताव आला आणि मग ती नोटिफाईड झोपडपट्टी असल्यामुळे त्याला तो लागू आहे. आता याच्यामध्ये केवळ वाद काय होता, PWD म्हणत होती जागा आमची आहे आणि शासन म्हणत होतं आमची आहे. तो वाद बरेच दिवस चालला होता. पण आता त्या संदर्भात जी काही सगळी सुनावणी झाली ती सुनावणी झाल्यानंतर ही जागा शासनाच्या मालकीची आहे, ही रेव्हेन्यूच्या मालकीची आहे अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी झाला आणि त्यानुसार पुढची कारवाई या ठिकाणी चाललेली आहे. त्यामुळे यामध्ये कुठलाही घोटाळा नाही, कुठलंही नाही. हे नियमानुसार जे काही आहे ते या ठिकाणी झालेले आहेत. खरं म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणातील अनेक चांगले निर्णय हे शासनाने या ठिकाणी घेतलेले आहेत याची आपल्याला माहिती आहे. ज्यामध्ये आपण जे काही अभय योजना राबवली, एमनेस्टी स्कीम, या एमनेस्टी स्कीममुळे 23 योजना मार्गी लागलेल्या आहेत आणि 123 कोटी एवढे प्रलंबित भाडे हे आपण देऊ शकलेलो आहे. वेगवेगळ्या प्राधिकरणांमध्ये BMC, MSRDC, MMRDA, MCGM, सिडको, म्हाडा, MIDC, महाप्रीत, महाहाऊसिंग अशा वेगवेगळ्या संस्था आता रखडलेल्या ज्या काही योजना आहेत त्या योजना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे 94 कोटी रुपयाचं घर भाडं हे त्या ठिकाणी देखील मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे जवळपास 300 योजनांमध्ये 35,178 झोपडपट्टी धारकांना आपण पुढच्या 2 वर्षाचं आगाऊ भाडं हे अदा केलेलं आहे. जवळपास या आगाऊ भाड्याची जी काही रक्कम आहे ती 5,039 कोटी रुपये आहे, 539 कोटी रुपये आहे. हे 539 कोटी रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे थकीत भाडं जे होतं ते 880 कोटी, याच्यापैकी हे भाडं देण्यात आलेलं आहे. 288 कोटी अजून भाडं थकीत आहे, ते पण या ठिकाणी देण्यात येणार आहे. जवळच्या नात्यातल्या हस्तांतरणासाठी आता केवळ 200 रुपयाचं हस्तांतरण शुल्क हे आकारण्यात येईल. जवळचे नाते म्हणजे पती, पत्नी, मुलगा, मुलगी, नात, नातू, विधवा, सून यांना बक्षीसपत्राद्वारे आता आपल्याला अशा प्रकारचं काम करता येणार आहे. आणि यासोबत हस्तांतरण शुल्क देखील 50,000 रुपये करण्याच्या संदर्भातला निर्णय आता आपण घेतलेला आहे. जी हस्तांतरणाची कालमर्यादा आहे ही देखील आता आपण कमी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात PAPचं निर्माण आपण सुरू केलेलं आहे. पात्रतेच्या संदर्भात आपण चांगली व्यवस्था उभी केली आहे आणि परिशिष्ट 2 अंतिम केल्यापासून 7 दिवसाच्या आत सार्वजनिक रूपाने संकेतस्थळावर ते प्रसिद्ध झालं पाहिजे, जेणेकरून याचं नाव घुसो त्याचं नाव घुसो हे करता येणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था आता आपण उभी केलेली आहे. आणि सशुल्क पुनर्वसन हे देखील आपण आता ज्यांचं 2000 ते 2011 या कालावधीत जे पात्र आहेत त्यांचंही आपण पुनर्वसन करतो आहोत. आणि विशेषतः आता सगळ्या प्रणाली या संगणकीकृत करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये डोर टू डोर बायोमेट्रिक सर्वेक्षण, GIS मॅपिंग, झोपडीचा 360 डिग्री इमेज आणि जिओ टॅगिंग, बायोमेट्रिक एनेबल सर्वे मोबाईल ऍप्लिकेशन, आधार संलग्नीकरण, झोपडपट्टी माहिती व्यवस्थापन प्रणाली, रिमोट सेन्सिंग डेटा, या सगळ्या गोष्टींचा आपण उपयोग करतो आहोत. जेणेकरून एनेक्शर 2 नंतर लोक वाढले, एनेक्शर 2 मध्ये बोगस लोक आले, नवीन मजलाट काढून टाकला, अशा सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी करता येणार नाही. सदनिका वाटप प्रणाली ऑनलाईन केलेली आहे. ऑटो DCR देखील त्या ठिकाणी आपण वापरतो आहोत. ऑटो एनेक्शरची व्यवस्था देखील आपण केलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे सगळं काम चाललेलं आहे. धारावी पुनर्वास जो प्रकल्प आहे यामध्ये आता त्याचं पहिलं OC आपण दिलेलं आहे. त्याचं काम देखील अतिशय जोरात चाललेलं आहे. आणि धारावीमध्ये पहिल्यांदा
अपात्र लोकांना देखील आपण रेंटल हाऊसिंगमध्ये शिफ्ट करतो आहोत, कोणालाही बेघर करत नाही आहोत आणि त्यांनाही 12 वर्षानंतर रेंटल हाऊसिंग त्यांच्या नावाने करता येईल अशा प्रकारची व्यवस्था ही आपण त्या ठिकाणी केली आहे. जात पडताळणीच्या संदर्भातला एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी आला. जात पडताळणीच्या संदर्भात खरं म्हणजे आपण जर बघितलं तर हे खरं आहे की खूप मोठ्या प्रमाणात प्रकरणं त्या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि केवळ 3 अध्यक्ष कार्यरत होते. पण मी सन्माननीय बावनकुळे साहेबांचे आभार मानेन की आता जे प्रमोशन झाले त्यात त्यांनी थेट 19 अध्यक्ष हे आता जात पडताळणी समितीला दिलेले आहेत. त्यामुळे आता एकूण 22 अध्यक्ष या ठिकाणी कार्यरत झालेले आहेत. 36 समित्या कार्यान्वित झालेल्या आहेत आणि या माध्यमातून आता ही प्रमाणपत्र वेगाने देण्याच्या संदर्भातलं काम हे निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करू. आणि काही 2-3 विषय अजून जे काही याच्यामध्ये राहिलेले आहेत त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकामचा एक मुद्दा जयंत पाटील साहेबांनी मांडला होता. याच्यामध्ये जयंत पाटील साहेब नागपूर चंद्रपूर एक्सप्रेसवे, भंडारा गोंदिया एक्सप्रेसवे, नागपूर गोंदिया एक्सप्रेसवे आणि समृद्धी एक्सप्रेसवे, तर याच्यामध्ये जे काही निविदा दिलेल्या आहेत समृद्धीचा छोटा पार्ट म्हणजे त्याचा समृद्धीचाच पार्ट आहे हा, म्हणून समृद्धी याच्यामध्ये ज्या काही आपण निविदा दिलेल्या आहेत मुळामध्ये याचं जे एस्टिमेट तयार केलं होतं निविदा कॉल करताना ते 17-18च्या दरसूचीवर केलं होतं. आणि भाषण करत असताना चिठ्ठ्या पाठवू नका. तर या ठिकाणी आपण याचं जे काही एस्टिमेट होतं हे 17-18च्या दरसूचीवर होतं आणि आपण टेंडर बोलवले 22-23 मध्ये. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे अशा परिस्थितीमध्ये आपण रेट अनालिसिस करतो. 22-23च्या अनुसार त्याचं रेट अनालिसिस करण्याकरता एक तज्ज्ञ कमिटी तयार केली होती आणि या तज्ज्ञ कमिटीने या ठिकाणी त्याचे 2024ला जेव्हा त्याचे देकार उघडण्यात आले त्यावेळेस त्याचं जे काही कंपॅरेटिव्ह एस्टिमेट केलेलं आहे ते आपल्या 2023-24च्या हे जे काही आपले रेट्स आहेत त्या रेट्सपेक्षा 8 ते 10% कमी येत आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ते देण्यात आलेले आहेत. भूमी अधिग्रहण आणि एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स होण्यापूर्वी कामं वाटप केली तर या संदर्भात खरं म्हणजे आपण जरी टेंडर काढलं तरी जिथे 70% आणि 90% असे 2 निकष आपण दिलेले आहेत. एवढं जमीन अधिग्रहण केल्यानंतरच कमेन्समेंट आपण अलाउ करतो, तोपर्यंत अलाउ करत नाही. त्याचं मीटर देखील तोपर्यंत जे आहे ते होऊ शकत नाही. आणि म्हणून अनेक वेळा काय होतं की या गोष्टी सायमल्टेनियस करतो वेळ वाचण्याकरता. पण साधारणपणे आता आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की ज्या गोष्टींना वेळ लागतो त्या गोष्टी आधी पूर्ण करूनच मग आपण त्या ठिकाणी LOI द्यायचे. अशा प्रकारे पुढे आम्ही निश्चितपणे करणार आहोत. यामध्ये जसं मी सांगितलं की पुणे पश्चिम व पूर्व चक्राकार मार्ग याच्याही निविदा 17-18 प्रमाणे तयार केल्या होत्या. 22-23च्या दरसूचीवर आधारित जर आपण त्याची तुलना केली तर त्या 0.23% ते 0.25% अधिक आहेत, म्हणजे अर्धा टक्का देखील अधिक नाही आहेत. आणि यामध्ये एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स घेतलेला आहे 9 पॅकेजपैकी त्यातल्या 3 पॅकेजमध्ये 90% भूमी अधिग्रहण झालंय, त्याला कमेन्समेंट दिला, त्याचं काम सुरू केलेलं आहे. इतरही काम हे ज्यावेळेस अधिग्रहण 90% पर्यंत पोहोचेल त्याच वेळी आपण ते काम करू. आणि म्हणून मला असं वाटतं की पण आपण केलेली सूचना चांगली आहे, निश्चितपणे आम्ही त्याचा पुढच्या काळामध्ये प्रयत्न करू. अमरावती विमानतळाच्या संदर्भात आता आपल्याला बेलोराचं जे विमानतळ आहे त्याला शासनाकडनं परवाना प्राप्त झालेला आहे. आपला प्रयत्न आहे की या महिन्यातच तिथे फ्लाईट उतरावं आणि तिथनं रेग्युलर विमानसेवा सुरू व्हावी. आपल्याला कल्पना आहे की आग्र्यामध्ये शिवस्मारक तयार करण्याकरता आपण एक नुकताच GR काढलेला आहे. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करून ठेवलं होतं तिथे त्यांचं स्मारक व्हावं याकरता आता आमचा पत्रव्यवहार हा उत्तर प्रदेश सरकारशी चाललेला आहे. त्यांनीही ते स्मारक करायला मान्यता दिली आहे, पण आम्ही त्यांना विनंती करतोय की त्यांच्याऐवजी त्यांनी महाराष्ट्राला ते स्मारक करण्याची परवानगी द्यावी. त्या संदर्भात पत्रव्यवहार चाललाय. पानिपतमध्येही आपल्याला माहिती आहे अतिशय शौर्याने मराठे लढले होते. तिथेही आपण हरियाणामध्ये जो काही काला अंब हा जो काही भाग आहे तिथे जागा अधिग्रहित करतो आणि तिथेही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा, संग्रहालय, दृकश्राव्य कार्यक्रम अशा सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करतो. साधारणपणे आपण जर बघितलं तर एक मुद्दा नवीन शैक्षणिक संस्थांना मान्यता देण्याच्या संदर्भात
या ठिकाणी आला होता, ज्याच्यामध्ये 14 महाविद्यालयांना प्रति महाविद्यालय केंद्र शासनाच्या प्रत्येक जिल्ह्यासाठी एक वैद्यकीय महाविद्यालय धोरणानुसार नवीन 12 महाविद्यालय गेल्या 2 वर्षापासून सुरू करण्यात आली आहेत. वर्धा व पालघर येथे महाविद्यालय प्रस्तावित आहे. 14 महाविद्यालयांसाठी प्रति महाविद्यालय 335 नर्सेसची आवश्यकता पाहता 5250 नर्सेसची वैद्यकीय शिक्षण विभागास तातडीनं गरज आहे. 2022 पासून आतापर्यंत 9100 म्हणजे 9000 पेक्षा जास्त नर्सेस आपल्या राज्यातनं परदेशी नोकरी करता गेले आहेत. हे प्रमाण वाढत आहे. साधारणतः दरवर्षी 7000 नर्सेस परदेशी जाण्याचा कल आपल्याला पाहायला मिळतोय. यात एकट्या जर्मनीत 3000 नर्सेस चाललेले आहेत. आपण जर्मन देशाच्या वुडेनबर्ग या राज्याशी एक पॅरामेडिकल मनुष्यबळ सप्लाय करण्याच्या संदर्भातला करार केला आहे. आमचे केसरकर साहेब आहेत, त्यांनी देखील याच्यात खूप चांगला पुढाकार घेतला आणि त्यातनं आपल्याला एकट्या जर्मनीला दरवर्षी 3000 नर्सेस हे त्या ठिकाणी द्यायचे आहेत आणि पुढे 8000 नर्सेस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहेत. आणि म्हणून त्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात आपण काम करतो. 2022 पासून आतापर्यंत 2500 नर्सेस आपल्या राज्यातनं दुसऱ्या राज्यामध्ये गेलेले आहेत. कदाचित तिकडे काही त्यांना चांगल्या हॉस्पिटल्सनी चांगले पैसे दिले असतील आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपण ही रिक्त पदं भरण्याचा देखील प्रयत्न हा करतो आहोत. आणि आपण जर बघितलं तर आता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे या सगळ्याची संख्या ही वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आता याच्यामध्ये खूप मोठी मागणी आहे. जवळपास 311 आमदार, खासदार, मंत्री आणि प्रमुख लोकांनी शिफारसी, मागणी पत्र, विनंती पत्र दिलं आहे की आपण या ठिकाणी परवानगी द्या. आणि म्हणून मागच्या काळात काही परवानग्या देण्यात आल्या, पण आता आपण निर्णय घेतलेला आहे बृहत आराखड्याशिवाय परवानगी देण्यात येणार नाही. त्यामुळे एकीकडे ANM आणि GNM या संस्थांना मान्यता देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मोठ्या प्रमाणात नर्सेसची आपल्याला आवश्यकता आहे आणि हे नवीन सरकार आल्यानंतर तर आम्ही एकही मान्यता त्याला दिलेली नाही. जुनी पण मान्यता ही गरजेप्रमाणे दिलेली आहे, पण मागणी खूप आहे. तेवढी सगळी मागणी पूर्ण करता येणार नाही. म्हणून आता जो काही आपण आराखडा तयार केलाय त्या आराखड्याच्या अनुसारच आपण काम करू. दुसरं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कुठलाही बदल होणार नाही, दादांनी सगळं सांगितलंच आहे. पण त्याच्यामध्ये प्रश्न आला होता की तुम्ही त्या अंगणवाडी सेविकांना वगैरे पैसे दिले का? तर त्यांचा जो काही प्रोत्साहन भत्ता आहे तो आम्ही ऑलरेडी त्यांना दिलेला आहे. त्या संदर्भात 31 कोटी रुपये हा निधी वितरित झालेला आहे. यासोबत कल्याण डोंबिवली मधल्या अतिक्रमणाच्या संदर्भात आपण 499 बांधकामे ती अनधिकृत घोषित केली आहे. 58 बांधकाम धारकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. 84 निष्कासित झालेली आहेत. खरं म्हणजे या MMR रिजन मध्ये अधिकाऱ्यांवरही कारवाई करू निश्चितपणे, पण या MMR रिजन मध्ये ही एक पद्धत दिसते. आता 8-8 वर्षापूर्वी हे बांधून टाकल्या, त्यातले अर्धे अधिकारी रिटायर देखील होऊन गेले. पण सरकारी जमिनी सर्रास आपल्या नावाने करायच्या, त्याच्यावर बांधून टाकायचं. आणि यातल्या काही प्रकरणांमध्ये तर नागरिकांचा दोषच नाहीये, कारण या लोकांनी खोटे कागदपत्र घेऊन रेराची मान्यता घेतली आणि नागरिकांनी बिचाऱ्यांनी रेरा मान्य म्हणून ती खरेदी केली. त्यामुळे त्या नागरिकांना प्रोटेक्ट करणं हे आपल्याला क्रमप्राप्त आहे. त्यांना प्रोटेक्ट करू आणि अशा प्रकारे ज्यांनी गुन्हे केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी तुरुंगाची हवा खाण्याकरता पाठवण्यात येईल, हे या निमित्ताने निश्चितपणे सांगतो. मागच्या आठवड्यात सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब अशी आमची एक बैठक झाली आणि त्यात कोणी बेघर होऊ नये म्हणून कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भातला विषयाला आपल्याला माहिती आहे सुप्रीम कोर्टात आहे. आपण दरवेळेस त्याचा विषय मांडतोय, पण मला अपेक्षा आहे की या महिन्यात किंवा म्हणजे येत्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये अंतिम सुनावणीला हे निश्चितपणे लागेल. मी या निमित्ताने सगळे विषयांना या ठिकाणी स्पर्श करू शकत नाही, कारण आपल्याला कल्पना आहे की वेळ देखील भरपूर झाला आहे. पण काही महत्वाचे विषय राहिले असतील तर ते आपण नंतर माझ्या निदर्शनास आणून दिले तर जरूर त्याला मी त्याची घोषणा केली. अकृषक कर पण आपण एक लक्षात आणून दिलं नाही, अकृषक कर आपण रद्द केला, त्याचा GR काढला. तथापि मला काल देशमुख साहेबांनी लक्षात आणून दिलं की लातूरमध्ये हा GR असतानाही अकृषक कराकरता काही सील करण्यात आलेले आहेत, तर त्यांचं सील हटवण्यात येईल. पण आता राज्यामध्ये अकृषक कर या ठिकाणी ज्यांच्याकडनं घेत होतो तो आता नाही, तो आपण रद्द केलेला आहे.
आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण खूप चांगल्या प्रकारे ही चर्चा या ठिकाणी घडवली. विरोधी पक्षाकडनंही ज्या चांगल्या सूचना आलेल्या आहेत त्या चांगल्या सूचनांची अंमलबजावणी आपण करू. सत्तारूढ पक्षाकडनंही खूप चांगल्या सूचना आलेल्या आहेत. अनेक वेळा सत्तारूढ पक्षाच्या आमदारावर अन्याय होतो. आम्ही विरोधी पक्षांचीच नावं घेतो आणि तुमची घेत नाही, त्याबद्दल तुमची माफी मागतो. पण तुम्हीही अतिशय चांगल्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि म्हणून निश्चितपणे राज्याचा कारभार सुधारण्याकरता आपण प्रयत्न करूया. मी जाता आता एवढंच म्हणेन, मंजिलें लाख कठीण आए गुजर जाऊंगा, मंजिलें लाख कठिन आए गुजर जाऊंगा, हौसला हार के बैठूंगा तो मर जाऊंगा. चल रहे थे जो मेरे साथ, कहां है वो लोग जो ये कहते थे कि रास्ते में बिखर जाऊंगा. लाख रोके ये अंधेरा मेरा रास्ता, लेकिन मैं जिधर रोशनी आएगी उधर जाऊंगा. धन्यवाद. डेप्युटेशन वर केव्हा येणार? मुख्यमंत्र्यांशी काही वाद घालायचा नाही. राईट टू रिप्लाय बोला तुम्ही. मला मुख्यमंत्र्यांशी काही वाद घालायचा नाही, पण देयर इज अ बेसिक डिफरन्स बिटवीन अ पोस्टमार्टम रिपोर्ट अँड अ विसरा रिपोर्ट. Postmortem report is a comprehensive checking of the body immediately after the death, a suspicious death. And a viscera report is about the organs and the fluid into it, which checks about the organs and the fluid and ascertains the fact whether some poison was inserted into the body. There is a basic difference. मला माहित नाही तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे, पण संतोष सूर्यवंशीच्या केसमध्ये जो पहिला पोस्टमार्टम रिपोर्ट आहे त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये हे स्पष्ट होतं की त्याला मारहाण झाली आणि त्या मारहाणीच्या धक्क्यातनं त्याचं निधन झालं. विसेरा रिपोर्टमध्ये जे ऑर्गन्स काढण्यात आले असतील, ऑर्गन्स कदाचित डॅमेज झाले नसतील. एखादा मुका फटका असा बसतो की माणूस जागच्या जागी मरतो, पण म्हणून त्या मृत्यूला तो फटका जबाबदार होत नाही असं होत नाही. विसेरा इज ऑल अबाउट फ्लुइड्स अँड ऑर्गन्स. त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यात कुठेतरी गफलत होते. ह्याच्यामध्ये या रिपोर्ट पे असं न हो की संतोष सूर्यवंशीला न्याय मिळणार नाही. सोमनाथ सूर्यवंशी. अध्यक्ष महोदय सांगितलं. अध्यक्ष महोदय, नर्सिंग कॉलेजच्या बाबतीत आपण जो खुलासा केला त्याच्यामध्ये माझं मत आहे की एका खोलीत नर्सिंग कॉलेज, एका खोलीत नर्सिंग कॉलेज, 2 खोल्यात नर्सिंग कॉलेज, बिल्डिंगच नाही तिथे नर्सिंग कॉलेज. ठीक आहे, आमदारांची मागणी आहे, खासदारांची मागणी, यांची मागणी, सगळ्यांची मागणी आहे. पण या मागणीचा विचार करता मुख्यमंत्री महोदय 1960 पासून आजपर्यंत 483 कॉलेज आणि एका वर्षात 405 कॉलेज. मलाही माहिती आहे की आपल्याला कोएलिशनचं कंपल्शन आहे, पण ते कंपल्शन तुमचं नाव खराब केलं इतक्यापर्यंत अंगावर घेऊ नका. याची चौकशी झाली पाहिजे. हे कॉलेज जे आहेत की नाही हा तर रिपोर्ट ठेवा. अध्यक्ष महोदय, आम्ही 2 आरोप केले. एक होता तो नर्सिंग कॉलेजचा आरोप आणि त्याच्यामध्ये मी रेट कार्ड दिलंय. मी रेट कार्ड आपल्याला पाठवून देतो. चंदनवालेचं रेट कार्ड, मुजावरचं रेट कार्ड, हिरेचं रेट कार्ड आणि कसे 50 लाख ते 1 कोटी घेतले गेले ह्याच्याबद्दलचं रेट कार्ड. दुसरं, नागपूर पोलिसांबद्दल आपण बोललात. खरं तर हा विषय हा फार गंभीर आहे. पण अध्यक्ष महोदय, जी चादर जाळली गेली ती चादर दिली कोणी हो? कोण आहे हा प्यारे खान? आणि आपणही आंदोलन करत होतात आयुष्यभर, मीही आंदोलन केलं आयुष्यभर. आपण जेव्हा एखादा पुतळा जाळतो तेव्हा पोलीस पहिल्यांदा काय करतात तर आपल्या हातातनं पुतळा हिसकावून घेतात. मग असं काय झालं की ती चादर तिथे 15 मिनिट जळतच राहिली? ह्याच्यात पोलिसांचा निष्काळजीपणा नाही का? हा एक साधा प्रश्न महाराष्ट्रात विसरला जातोय. त्या दंगलीचं कोणी समर्थन करणार नाही, त्या चादरीबद्दल कोणी काही बोलणार नाही, पण ती चादर पोलिसांनी उचलली का नाही? ती जर उचलली असती वेळेवर 1 मिनिटात तर या अफवा पसरल्या नसता आणि दंगल झाली नसती. अध्यक्ष महोदय, टोलचा भ्रष्टाचार त्याच्याबद्दल आपण काहीच उत्तर दिलं नाही. अनिल कुमार गायकवाड 100 रुपये वाचवण्यासंबंधीचा प्रस्ताव तयार करतात. सध्या तुम्ही जर कधी MSRDCच्या ऑफिसमध्ये आणि अनिल गायकवाडांच्या ऑफिसमध्ये गेलात तर तिथे काय चालतं मुंबई टोलच्या बाबतीत आणि कसं चालतं ह्याचा आपण जरा अभ्यास केला तर बरं होईल. तिथली माहिती घेतली तर बरी होईल. MSRDC हा
दलालांचा अड्डा झाला अड्डा. अध्यक्ष महोदय, मी एक अजून गंभीर आरोप केलेला आहे. आनंदीबाईची गडी नावाची गडी होती नाशिकमध्ये, त्याच्यामध्ये कागदपत्रांचा हेरफार करून जी जमिनी नावावर करण्यात आल्यात ते पेशव्यांच्या काळातल्या जमिनी आहेत. तिथे आनंदीबाई पेशवे राहायच्या. ती जमीन जर कोणी माणसाने आपल्या नावावर करून घेतली असेल तर सरकार त्याची चौकशी करणार की नाही, एवढाच माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी जाता जाता दोनच गोष्टी सांगतोय. आपण पानिपतचं स्मारक उभारतायत, कौतुक आहे आपलं, पण पानिपतचं स्मारक का? जिथे आपला अहमद शाह अब्दालांनी दारुण पराभव केला, सदाशिव भाऊंना मैदान सोडावं लागलं, मराठ्यांची बेइज्जत झाली म्हणजे पानिपत. आपण म्हणतो अरे पानिपत होईल रे तुझं. पानिपत ही आपल्या शौर्याची निशाणी नाही, ती आपल्या पराभवाची निशाणी आहे. आणि म्हणून तिथे आपण करत असाल ते योग्य आहे, मला त्याच्याबद्दल आक्षेप नाही. पण पानिपतचं कुठलंही स्मारक ही पराभवाचं आठवण करून देणारं स्मारक आहे. कारण का पानिपतमध्ये मराठे जिंकले नाही तर त्यांचा दारुण पराभव झाला. हा इतिहास पानिपत 1, पानिपत 2, पानिपत 3, 1761 साली अहमद शाह अब्दाली, अहमद शाह दुरानी विरुद्ध सदाशिव भाऊ ही लढाई लढली गेली आणि त्याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. हा इतिहास तुम्हाला पुसता येणार नाही. अध्यक्ष महोदय, आणि रस्त्यांच्या बाबतीत मला एवढंच सांगायचं आहे की रस्ते कसे चालू आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या इथे नवयुगा नावाच्या माझ्या मतदारसंघात कुठलीही परवानगी नाही, एन्व्हायरमेंटची परवानगी नाही, गव्हर्नमेंटच्या परवानगी नाही, काय नाही. भरणी सुरू आहे, काम सुरू आहे, RMCचं मशीन टाकून झालंय. अरे काय यांच्या बापाची मालमत्ता आहे की काय? गव्हर्नमेंट नावाच्या इन्स्टिट्यूशनला जर विचारायचंच नसेल आणि आम्ही नवयुगा आहोत. मला मुख्यमंत्री महोदय, नवयुगाचा इतिहास आपल्याला फक्त 1 मिनिटात सांगायचा आहे. हे कोण आहेत नवयुगा मला माहितीये. एक माईन खंडांना माहितीये 40 जण आतमध्ये अडकले, तो हा नवयुगावाला. त्याचे असे सगळे देशभरात उद्योग असेच आहेत. काय चालू आहे अध्यक्ष महोदय? मुख्यमंत्री महोदय, याच्यावर आपण बोलावं आणि याच्यावर. आणि 1761 माझा विरोध नाही, ठीक आहे, पण कुठल्याही युद्धाच्या पराभवाचं स्मारक जगात कुठेही नाही. अध्यक्ष महोदय, सन्मान्य आव्हाड साहेबांनी राईट टू रिप्लाय मध्ये काही मुद्दे उपस्थित केले आहेत. पहिल्यांदा आपण हे लक्षात घ्या की कुठलाही पोस्टमॉर्टमचा जो रिपोर्ट असतो ना, त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं असतं की दीज आर प्रिलिमिनरी फाइंडिंग्स आणि फायनल फाइंडिंग हे व्हिसेराचा अनालिसिस केल्यानंतर आपण देऊ. आणि कॉज ऑफ डेथ हा तोपर्यंत टेम्पररीच असतो. कॉज ऑफ डेथ हा व्हिसेरानीच एसर्टन होतो, तो पोस्टमॉर्टम रिपोर्टनी होत नाही. त्यामुळे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणि व्हिसेरामध्ये जर डिफरन्स आला असेल तर आपल्याला त्याची नीट चौकशी करावी लागेल. म्हणून मी आव्हाडसाहेब रूल आउट नाही केलं. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि म्हणून त्याकरता जे करावं लागेल ते आम्ही करू. आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात जो आपण अहवाल केलेला त्या संदर्भातलं काम आपण करू. आपण जे नर्सिंग कॉलेजच्या संदर्भातला विषय सांगितला, निश्चितपणे एका रूम मध्ये नर्सिंग कॉलेज, तिनामध्ये याची चौकशी केली जाईल. अशा प्रकारचे नर्सिंग कॉलेज कोणी चालवत असतील तर ते बंद केले जातील. नाही ते करू ना, त्याची चौकशी ते बंद केले जातील, ते चालू आम्ही देणार नाही. पण एवढंच सांगतो की त्याची आवश्यकता नर्सिंग कॉलेजची खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे अशा काही जर त्याच्यात अनियमितता असतील तर त्या निश्चितपणे त्या ठिकाणी आपण बघू. एक आपण सांगितलं की काय प्यारे खाननी चादर दिली वगैरे, मला नवीनच आपण सांगून राहिलात. प्यारे खानचा त्या चादरीशी काही संबंध नाही, त्या घटनेशी संबंध नाही. तो बिचारा त्या अल्पसंख्याक आयोगाचा अध्यक्ष आहे. त्यांनी मुस्लिम हिंदू सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्या बैठका घेतल्या, त्याच्यानंतर मुस्लिमांचं म्हणणं काय ते ऐकून घेतलं. त्यामुळे मला असं वाटतं विनाकारण, पण आपण जे पॉइंट आउट केलं नक्की त्याच्या चौकशीत येईल की बाबा ते जप्त का केलं नाही किंवा ते का जळत होतं वगैरे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी येतील. टोलच्या संदर्भात आपण जे सांगितलं आहे, तर आता नव्याने टोलचं टेंडर निघतं आहे. टेंडर संपलेलं आहे, ते ट्रान्सपरंट पद्धतीने निघावं अशा प्रकारचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. आणि ही जी आनंदीबाईची गडीची जमीन आपण सांगितली आहे त्याची चौकशी आम्ही निश्चितपणे करू की कोणी जर ती जमीन अशा प्रकारे बळकवण्याचा प्रयत्न करत असतील.
एक पानिपतच्या संदर्भात मी आपल्याला फक्त एवढंच निदर्शनास आणून देतो की इतक्या वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई आहे. याचं कारण काय माहिती आहे? पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदच्या अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता, काही नव्हता. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना बसवलेलं होतं जे तिथला राज्य कारभार चालायचे. त्यावेळेचा दिल्लीचा जो बादशाह होता हा मराठ्यांना खंडणी द्यायचा, किंवा खंडणी त्याला काय टॅक्स म्हणतात, टॅक्स द्यायचा, महसूल द्यायचा, खंडणी नाही महसूल द्यायचा, टॅक्स द्यायचा, हा चौथाई द्यायचा. आणि नाव विसरलो आता मी. आणि ज्यावेळी अहमदच्या अब्दालीने येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं की दिल्ली वाचवण्याकरता या. काही काम नव्हतं मराठ्यांचं, देशातलं कोणी गेलं नाही, मराठी तिथे गेले. मराठ्यांनी दिल्ली जिंकली, अब्दालीला हरवलं. अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला. यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली. त्या दरम्यान अहमदच्या अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं की तुम्ही शूर आहात, तुम्ही वीर आहात, मला तुमच्याशी लढायचं नाही, आपण समझोता करू, तुम्ही हे मान्य करा, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हा माझा प्रदेश राहील आणि उरलेला भारत हा मराठ्यांचा, हे मी मान्य करतो. आपल्याला कल्पना असेल मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले होते. अफगाणपर्यंत या अहमदशाहला पूर्ण परास्त करून अफगाणमधनं आपण आलो होतो, त्याचा बदला घेण्याकरता आला होता. पण त्याला हे लक्षात आलं की या बलाढ्य मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे 3 प्रांत, आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान. पण मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं 1 इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही. अरे या 3 ठिकाणी मराठे राजा नव्हते, या ठिकाणी मराठ्यांना मानणारे किंवा त्यांच्याशी संलग्न असलेले, संधी केलेले लोक त्या ठिकाणी राज्य कारभार करत होते. पण मराठ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि त्यानंतर ती लढाई झाली. आणि त्या लढाईमध्ये जर त्या लढाईचा इतिहास बघितला ही पहिली लढाई अशी आहे की ज्या लढाईमध्ये बंदुकांचा वापर झालेला आहे. आणि इकडे मराठ्यांच्या फौजेतही इब्राहिम गार्दी होता, ज्यांनी 8,000ची फौज तयार केली होती, ज्यांनी परदेशातलं प्रशिक्षण घेतलं होतं. आणि तिकडे अहमदच्या अब्दालीकडे मोठ्या प्रमाणात अफगाण, इराण, तुर्कमेनिस्तान, अझरबैजान, उझबेकिस्तान अशा सगळ्या ठिकाणचे जे मर्सनरी ज्याला म्हणतात, म्हणजे ज्यांचं जगण्याचं साधन लढाई आहे, अशा प्रकारचे सगळे सैनिक त्याच्याजवळ होते. आणि लढाई जेव्हा सुरू झाली त्यावेळेस गोलाची लढाई आपण करत होतो, नवीन फॉर्मेशन केलं होतं. या नवीन फॉर्मेशन मध्ये मराठे या स्टेजमध्ये होते की आता ही लढाई त्यांच्या बाजूनी आहे, जिंकले होते मराठे. आणि त्यावेळी 2 चुका झाल्या. म्हणजे खरं तर मराठे कसे लढले माहितीये? भाऊबंदकी होती, मराठ्यांना मदत आली नाही, त्यांची तर सोडा, पण ज्यांना मराठ्यांनी मदत केली त्याही देशातल्या राजाने 1 पैशाची मदत त्यांना केली नाही, तरी मराठे लढले. स्वतः करता नाही, या भारताकरता ते लढले. हे 3 प्रांत भारतात राहिले पाहिजे याकरता मराठे लढले. आणि दुर्दैवाने ज्यावेळी सदाशिवराव भाऊंना असं लक्षात आलं की विश्वासराव घायाळ झाले, सदाशिवराव हत्तीवरनं खाली आले त्यांना बघण्याकरता, ही कदाचित सगळ्यात मोठी चूक होती. आणि त्यानंतर म्हणजे मल्हारराव होळकर असतील, शिंदे असतील, एक असे लढवय्ये होते की ज्यांनी दाणादाण करून सोडली होती. पण दुर्दैवाने त्यावेळी हे जे फॉर्मेशन होतं गोलाचं ते आपण तोडलं. आणि ते तोडून, ज्याचा उल्लेख आता बसल्या बसल्या भास्कररावांनी केला की थोडी वन अपमॅनशिप ज्याला अलीकडच्या काळात म्हणतो तशा पद्धतीनं तो फॉर्मेशन तोडण्यात आलं. आणि त्यानंतर ती लढाई थोडी टिल्ट व्हायला लागली. आणि त्यात या अहमदच्या अब्दालीने सांगितलं, बघा सेनापती मारला गेलाय, मारले नव्हते गेले तोपर्यंत,
हा तुमचा हत्ती रिकामा दिसतोय, सेनापती मारला गेलाय आणि त्यातनं मराठे चौथा आले आणि सगळं फॉर्मेशन तोडून ती लढाई सुरू झाली आणि मग त्या लढाईचा जो अंत झाला. पण ही लढाई इथे संपत नाही. यानंतर महादजी शिंद्यांनी 10 वर्षांनी, पहिल्यांदा त्याच्या आधी महादजी शिंद्यांनी हा जो तुम्ही ज्याचं नाव घेतलं इब्राहिम दुरानी, या दुरानींनी जे काही त्या ठिकाणी सगळं तयार केलं होतं, अक्षरशः जाऊन तोडफोड केलं आणि त्याला नायनाट करून टाकला. आणि बरोबर 10व्या वर्षी महादजी शिंदेनी दिल्ली पुन्हा जिंकली आणि एक छत्री अंमल आणला. आणि यात सगळ्यात महत्वाचं काय आहे, यात महत्वाचं हे आहे की आपण म्हणता ना अहमद शाह अब्दाली लढाई जिंकला, अहमद शाह अब्दाली देशात थांबलाच नाही. खरं म्हणजे ही लढाई जिंकल्यानंतर तो भारताचा अनभिषिक्त राजा झाला होता, पण मराठ्यांनी त्याचे हौसले इतके पस्त केले होते की पानिपतच्या लढाईनंतर तो आपल्या गावी परत चालला गेला. त्याने त्याच्यानंतर लढाई केली नाही. आणि म्हणून पानिपतच्या लढाईला मराठी माणूस कधी, ते शल्य आमचं आहे पण कधी पानिपतच्या लढाईमध्ये आमचा पराभव झाला असं आम्ही मानत नाही. त्या पानिपतच्या लढाईमधनं ऊर्जा घेऊन महादजी शिंद्यांनी पुन्हा एकदा या संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा हा दिल्लीवर लावला आणि भारतात मराठ्यांनी पुन्हा एकसंघ राज्य स्थापन केलं. आणि म्हणूनच ही मराठ्यांच्या शौर्याची लढाई आहे. स्वतः करता लढले नाहीत, या देशाकरता मराठे लढले. आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या शौर्याचं स्मारक हे तयार झालं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराज जे आमच्या शौर्याचं प्रतीक आहे त्यांचा, आणि ही आपली मागणी नाही आहे, आपले जे मराठे तिथे राहिले, रोड मराठा आहे आमचे तिथे, ते सगळे माझ्याकडे आले आणि त्यांची खंत होती. मी मुख्यमंत्री म्हणून गेलो तर त्यांना इतका आनंद झाला. आमचा प्रयत्न असेल दरवर्षी मी किंवा कोणीतरी उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी जावा, मोठं शौर्य प्रतीक ते त्या ठिकाणी तयार करतात. त्यांची खंत होती की मराठ्यांनी इतकी मोठी लढाई केली, ही जागा आहे, इथे स्मारक छोटंसं त्या काळात तयार झालेलं आहे पण त्यानंतर काही झालेलं नाहीये, ते चांगलं स्मारक व्हावं. आणि त्यांची इच्छा होती की या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा हा तयार व्हावा आणि म्हणूनच हे स्मारक आपण करतोय. त्यामुळे आपली भावना चांगली होती, पण कृपया याला पराभवाचं प्रतीक मानू नका. यातनच आपण विजय मिळवलेला आहे, मराठे विजयी झाले आणि हा देश एकसंघ ठेवलाय आणि म्हणून आपण या ठिकाणी हे स्मारक करतोय. एवढंच मी आपल्या निदर्शनास आणून देतो. सभागृहाने या प्रस्तावावर विचार केलेला आहे. भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर चर्चा, पहिला दिवस. हे केलंय का? भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर आता चर्चा करण्यात येणार आहे. अमित साटम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. तालिका अमितजी 1 मिनिट. काय नाही, इन्फॉर्मेशन नंतर. चला अमितजी. धन्यवाद अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर चर्चा करण्यासाठी आणि या चर्चेची सुरुवात करण्याकरता मी उभा आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या चर्चेची सुरुवात करताना मला एक छोटीशी कहाणी आठवली आणि ती कहाणी अशी आहे अध्यक्ष महाराज की 1997 साली ज्या वेळेला भारताच्या स्वातंत्र्याला 50 वर्ष पूर्ण झाली होती, त्यावेळेला काही एका स्पर्धात्मक परीक्षेमध्ये संविधान काही युवकांना, जे तिकडचे एक्झामिनर होते, त्यांनी असा प्रश्न विचारला
की भारताच्या स्वातंत्र्याला 50 वर्ष पूर्ण झाली. गेल्या 50 वर्षांमध्ये या देशाची सर्वात मोठी अचीवमेंट काय? या भारत देशाची गेल्या 50 वर्षांमध्ये सर्वात मोठी अचीवमेंट काय, असा ज्या वेळेला प्रश्न विचारला तर त्या ठिकाणी असलेल्या युवकांनी वेगवेगळ्या प्रकारची उत्तरं दिली. कोण म्हणाले सुपर कॉम्प्युटर परम बनवला, कोण म्हणाले की 1991 साली जे लिबरलायझेशन झालं तो सर्वात मोठा अचीवमेंट होता, कोण म्हणालं काही अणुस्फोटाच्या चाचण्या केल्या. नाही, एक मिनिट. सर्व सदस्यांना मी विनंती करत आहे की आपण आपल्या जागेवर बसावं. संविधानाच्या गौरव निमित्त आपण हा इतका चांगला प्रस्तावावर चर्चा घेत आहोत, तर आपण सर्व सदस्यांनी जागेवर बसून घ्यावं. तो सगळ्यात मोठा अचीवमेंट होता. त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या अचीवमेंट सांगत असताना एक त्या ठिकाणी युवती होती. ती युवती उठली आणि ती म्हणाली की गेल्या 50 वर्षामध्ये भारत देश, ज्या देशामध्ये 7-8 वेगवेगळ्या प्रकारचे धर्म आहेत, 122 भाषा आहेत, 700 डायलेक्ट्स आहेत, विविध प्रकारच्या प्रथा, परंपरा, संस्कृती, इतकी डायव्हर्सिटी असतानाही भारताने आपली 50 वर्ष एकात्मता आणि अखंडता राखून ठेवली. हीच भारताची सर्वात मोठी अचीवमेंट आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी एका युवतीने केले अध्यक्ष महाराज. आणि हे वक्तव्य ज्या वेळेला बाहेर आलं अध्यक्ष महाराज, त्यावेळेला भारतरत्न माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयीजी संसदेमध्ये भारताबद्दल काय म्हणाले होते त्याची आठवण येते अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, अटलजी असे म्हणाले होते कि भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, वो जीता जागता राष्ट्र पुरुष है. यह वंदन की भूमि है, अभिनंदन की भूमि है, यह अर्पण की भूमि है, यह तर्पण की भूमि है. यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो इसके लिए, और हम जब मरेंगे और हमारी अस्थियां जब गंगा में बहाई जाएगी और आप वहां पर कान लगाओगे तो आपको एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. अशा प्रकारे अटलजींनी भारताचं वर्णन संसदेमध्ये त्यावेळेला केलं होतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या संविधानाची 75 वर्ष पूर्ण झाली, हे ज्या वेळेला आपण साजरा करतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं हे संविधान महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं हे संविधान हे 75 वर्ष जुनं आहे किंवा नवीन आहे, याच्यापेक्षा मला असं वाटतं की हे संविधान आपल्या गेल्या 7000 वर्षाच्या प्रथा, परंपरा, संस्कृती त्याचं एक प्रतीक आहे अध्यक्ष महाराज. अगदी रामायणापासून आपण आजही रामराज्याचा उल्लेख करतो. आणि रामराज्य म्हणजे काय अध्यक्ष महाराज? रामराज्य म्हणजे असं राज्य ज्या ठिकाणी न्याय आहे, ज्या ठिकाणी आर्थिक समानता आहे, ज्या ठिकाणी राजकीय स्वातंत्र्य आहे, ज्या ठिकाणी पंडित दीनदयाल उपाध्यायांनी सांगितल्याप्रमाणे शेवटच्या माणसापर्यंत त्या राजांनी केलेला विकास, उन्नती आणि प्रगती ही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचते, अशा प्रकारचं राज्य म्हणजे रामराज्य. अध्यक्ष महाराज, त्याच्यानंतर आपण ज्या वेळेला महाभारताकडे येतो, या संपूर्ण भगवद्गीतेमध्ये 13 वेळा ही वर्स लिहिलेली आहे की यतो धर्मोस ततो जया. अध्यक्ष महाराज, यतो धर्मोस ततो जया म्हणजे ज्या ठिकाणी धर्म आहे, ज्या ठिकाणी सत्य आहे, ज्या ठिकाणी न्याय आहे, अशाच ठिकाणी विजय आहे. अध्यक्ष महाराज, आपले वेद असतील, आपले उपनिषद असतील, आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ असतील, अध्यक्ष महाराज,
या सगळ्या ग्रंथांमध्ये, सर्व वेदांमध्ये, सर्व उपनिषदांमध्ये हेच पुन्हा पुन्हा ठळकपणे लिहिलेलं आहे की हे राज्य हे न्यायाचं राज्य असलं पाहिजे, हे धर्माचं राज्य असलं पाहिजे, हे सत्याचं राज्य असलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि ज्या ठिकाणी रामायण, महाभारत, वेद, उपनिषद करत करत 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना ज्या वेळेला केली होती अध्यक्ष महाराज, अष्टप्रधान मंडळाची स्थापना करताना त्या ठिकाणी त्यावेळेला त्यांनी पेशवा, सामंत, अमात्य, सरनोबत, न्यायाधीश, पंडित अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पदव्या निर्माण करून वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट्स, वेगवेगळ्या प्रकारचे मिनिस्ट्रीज, वेगवेगळ्या प्रकारची खाती ही 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली होती. म्हणजे काय प्रकारची दूरदृष्टी या आपल्या राजाची होती अध्यक्ष महाराज. आता आपण असं म्हणाल की आपण 75 वर्षाच्या आपल्या संविधानाच्या प्रवासाची चर्चा करत असताना मला असं वाटतं की हे फक्त 75 वर्षाची गाथा नसून ही गेल्या 7000 वर्षाच्या आपल्या इतिहासाची गाथा आहे असं मला वाटतं अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे शाहू असतील, फुले असतील, आर्थिक समानता, सामाजिक समरसता, हे सगळे ज्या वेळेला या सगळ्या प्रिन्सिपल्स वरती आपला इतिहास, आपली प्रथा, आपली परंपरा ज्या वेळेला रचली गेली अध्यक्ष महाराज, त्यावेळेला आपलं जे संविधानाचं प्रिएम्बल आहे त्या आपल्या संविधानाच्या प्रिएम्बल मध्ये 4 मुख्य गोष्टी लिहिल्या आहेत अध्यक्ष महाराज. त्यामध्ये न्याय आहे, त्यामध्ये समानता आहे, त्यामध्ये स्वातंत्र्य आहे आणि त्यामध्ये बंधुता आहे अध्यक्ष महाराज, बंधुता. त्यामुळे जस्टिस, इक्वालिटी, फ्रीडम अँड फ्रेटर्निटी या अशा 4 मूलभूत सूत्रांच्या आधारावरती हे आपलं अख्खं संविधान लिहिलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महामानव का म्हणतो, त्यांना आपण ईश्वराचा दर्जा का देतो, त्यांना आपण भारतरत्न तर ते आहेच परंतु विश्वरत्न असं का म्हणतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमीचा आत्मा हा आपल्या संविधानामध्ये अंतर्भूत केलेला आहे. द स्पिरिट ऑफ दिस लँड इज एम्बेडेड इन द कॉन्स्टिट्यूशन ऑफ दिस कंट्री अध्यक्ष महाराज. द स्पिरिट ऑफ दिस लँड इज एम्बेडेड इन द कॉन्स्टिट्यूशन. आपल्या भूमीचा आत्मा हा संपूर्ण संविधानामध्ये आत्मसात केलेला आहे, अंतर्भूत केलेला आहे. आणि म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महामानव, विश्वरत्न, भारतरत्न असं म्हणतो अध्यक्ष महाराज. गेल्या दीड वर्षामध्ये आपण संविधानाच्या विषयामध्ये अनेक चर्चा, लोकसभेची तर अख्खी निवडणूकच आपण संविधान खतरे में है, संविधान बचाओ अशा प्रकारच्या चर्चेमध्ये आपण बघितले अध्यक्ष महाराज. परंतु खऱ्या अर्थानं हे संविधान खतरे में कोणी आणलं अध्यक्ष महाराज? सर्वात पहिला घाव या संविधानावर कोणी घातला अध्यक्ष महाराज? अध्यक्ष महाराज 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर 5 वर्ष या देशामध्ये सिलेक्टेड गव्हर्नमेंट होतं, इलेक्टेड गव्हर्नमेंट नव्हतं अध्यक्ष महाराज, निवडणुका झाल्या नव्हत्या. आणि अशा प्रकारचं सिलेक्टेड गव्हर्नमेंट असताना 1951 साली तत्कालीन प्रधानमंत्र्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य कमी करण्याचं कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आणलं अध्यक्ष महाराज. 1951 साली तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूंनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य कमी करण्याकरता, कर्टेल करण्याकरता कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आणलं. आणि हा आपल्या संविधानावरचा
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती घातलेला पहिला घाव होता अध्यक्ष महाराज. एवढंच नाही अध्यक्ष महाराज, त्यांनी पत्र लिहिलं. या देशातल्या सर्व मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र लिहिलं, रेकॉर्डवरती आहे, की हा देश चालवत असताना जर संविधान मध्ये येत असेल तर ते संविधान बदललं पाहिजे, असं रेकॉर्डवरती देशातल्या सर्व मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूंनी पत्र लिहिलं अध्यक्ष महाराज. 1971 साली काय झालं अध्यक्ष महाराज? 1971 साली तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधीजींनी एक कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आणली अध्यक्ष महाराज. नागरिकांचे मौलिक अधिकार कमी करण्याचा आणि सुप्रीम कोर्टाचे अधिकार कमी करण्याची एक कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट ही तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधीजींनी आणली अध्यक्ष महाराज 1971 साली. त्यामुळे संविधान को खतरे में किसने लाया अध्यक्ष महाराज? संविधान पर पहिला घाव किसने डाला अध्यक्ष महाराज? आणि 75 साली काय झालं अध्यक्ष महाराज? स्वतःची निवडणूक ज्या वेळेला खारिज झाली कोर्टाकडून, त्यावेळेला रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टनी सुप्रीम कोर्टाच्या अधिकारांवरती घाव घालून इमर्जन्सी या देशामध्ये कोणी आणली अध्यक्ष महाराज? तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधीजींनी इमर्जन्सी लागू केली. त्या इमर्जन्सीवर काही जास्त मला पिक्चर मध्ये आता सगळं दाखवलेलंच आहे काय काय झालं ते, परंतु इट इज द डार्केस्ट डे नॉट इन इंडियाज हिस्ट्री बट इन वर्ल्ड हिस्ट्री. जागतिक इतिहासामध्ये सर्वात काळा दिवस म्हणजे ज्या दिवशी तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधीजींनी इमर्जन्सी लागू केली तो दिवस आहे अध्यक्ष महाराज. 3च उदाहरणं दिली अध्यक्ष महाराज. चौथं सुद्धा आहे. म्हणजे काय? चौथं दिल्यावरती प्रत्येक पिढीने, एकाच घराण्यातल्या प्रत्येक पिढीने या संविधानाचा कसा चुराडा केला याचं उदाहरण आहे अध्यक्ष महाराज. या देशामध्ये निवडणुका होतात अध्यक्ष महाराज. निवडणुका झाल्यावरती खासदार निवडून येतात, खासदार प्रधानमंत्री निवडतात, कॅबिनेट बसते, कॅबिनेटमध्ये निर्णय होतात. कॅबिनेटमध्ये निर्णय झाल्यानंतर कॅबिनेटचा निर्णय संपूर्ण देशाच्या समोर, टीव्हीवरती, मीडियाच्या समोर फाडून कोणी टाकला अध्यक्ष महाराज? त्याच घराण्यातल्या चौथ्या पिढीने तो फाडून टाकला अध्यक्ष महाराज. तिसऱ्या पिढीतलं राहिलं शहाबानो प्रकरणामध्ये तत्कालीन प्रधानमंत्री राजीव गांधीजींनी सुप्रीम कोर्टाच्या अधिकारांवरती घाव घालत संसदेमध्ये कायदा करून त्या गरीब महिलेला कट्टरपंथीयांना खुश करण्यासाठी, आपल्या मतांचं राजकारण करण्यासाठी, वोट बँक पॉलिटिक्स करण्यासाठी, मतांचं लांगुलचालन करण्यासाठी कुणी कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट आणली अध्यक्ष महाराज? और आप हमको बोलते हैं कि संविधान खतरे में लाएंगे, संविधान खत्म करेंगे, ऐसा करेंगे, वैसा करेंगे. आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज या सगळ्या ज्या चर्चा होत्या, संविधानाबद्दलचा पुळका, खोटा पुळका, नौटंकी, ढोंग जे काही लोकांना 2024 मध्ये आलं होतं ना अध्यक्ष महाराज, ज्या लोकांनी या देशाचा संविधानावरती घाव घातला, ज्या लोकांनी या देशाच्या संविधानाचा चुराडा केला, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा चुराडा केला अध्यक्ष महाराज, ते उलटा चोर कोतवाल को डाटे. तेच आम्हाला सांगतात की आप आओगे तो संविधान बदलोगे. अरे हमने 10 साल में क्या किया? या संविधानाचा पुरेपूर उपयोग करून या देशाच्या, या समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा आणि शेवटच्या माणसापर्यंत विकास, उन्नती आणि प्रगती कशी पोहोचवायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदीजींनी ज्या प्रकारे गेल्या 10 वर्षामध्ये
या देशामध्ये फायनान्शियल इन्क्लुजननी त्यांनी सुरुवात केली. अध्यक्ष महाराज, फायनान्शियल इन्क्लुजन. या देशामध्ये 20 कोटी लोक असे होते ज्यांचं बँकेत खातंच नव्हतं. जनधन योजनेच्या मार्फत 17 कोटीपेक्षा जास्त अकाउंट्स उघडून या देशामध्ये एका प्रकारे इकॉनॉमिक इन्क्लुजन करण्याचं रेव्होल्युशन हे आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी आणलं आणि हे संविधानाच्या आधारावरती आणलं. अध्यक्ष महाराज, संविधानाचा कायद्याचा उपयोग करून या देशाच्या गरिबाला या बँकांच्या सिस्टीम मध्ये आणण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. अध्यक्ष महाराज, 2017 मध्ये अमेंडमेंट केली. वन नेशन वन टॅक्स, जीएसटी आणला. संपूर्ण देशामध्ये फायनान्शियल रेव्होल्युशन करून जीएसटी टॅक्स आणून अध्यक्ष महाराज संविधानाचा उपयोग करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी एका प्रकारे आर्थिक क्रांती या देशामध्ये आणली. अध्यक्ष महाराज, आपल्या देशाचे एक प्रधानमंत्री होते, ते म्हणायचे कि मैं जब 100 रुपया नीचे भेजता हूं तो नीचे जाते जाते खाली 15 रुपए पहुंचते हैं, 85 रुपए हवा में किधर गायब हो जाते हैं वो हमको पता नहीं चलता. पण हे फक्त म्हणाले अध्यक्ष महाराज, हे म्हणण्यासाठी केलं काही नाही. संविधानाचा उपयोग नाही केला. संविधानाचा उपयोग कशा करता केला तर शहाबानू प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला खारिज करण्याकरता संविधानाचा प्रयोग केला. परंतु तुम्हाला जे वाटत होतं की मी जेव्हा 100 रुपये पाठवतो खाली पोहोचेपर्यंत 85 रुपये हवेमध्ये गायब होतात, त्याच्यासाठी संविधानाचा उपयोग नाही केला. नरेंद्र मोदीजींनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आणलं. 5,000 पाठवायचे तर 5,000 डायरेक्ट आपल्या गरीबाच्या अकाउंटमध्ये पाठवण्याचा ही जी आर्थिक क्रांती होती अध्यक्ष महाराज, ती प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केली. संविधानाचा उपयोग करून केली, कायद्याचा उपयोग करून केली. अध्यक्ष महाराज, आपल्या देशामध्ये आपल्या माता भगिनी चुल्यावरती जेवण बनवायच्या. किती सिगारेटचा धूर हा त्यांच्या फेफड्यांमध्ये जायचा. अध्यक्ष महाराज, प्रधानमंत्री मोदीजींनी उज्ज्वला योजनेच्या मार्फत आपल्या माता भगिनींना न्याय देण्याचं काम ह्या संविधानाचा उपयोग करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. अध्यक्ष महाराज, 6 ऑगस्ट 2019 कसं विसरू शकतो 6 ऑगस्ट 2019 ला. अध्यक्ष महाराज, आम्ही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. उभं आयुष्य एक घोषणा देण्यामध्ये गेलं, जहां हुए बलिदान मुखर्जी वो कश्मीर हमारा है, जो कश्मीर हमारा है वो पूरा का पूरा है. पण ज्या वेळेला आम्ही ही घोषणा द्यायचो त्यावेळेला आपल्या मनामध्ये संकोच असायचा की घोषणा तर आपण देतोय, पण ही घोषणा कधी सत्यामध्ये उतरणार की नाही उतरणार. अध्यक्ष महाराज, 6 ऑगस्ट 2019 आर्टिकल 370-35 एक खारिज करून काश्मीरला खऱ्या अर्थानं भारताचा अविभाज्य अंग करण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलं. अध्यक्ष महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान हे त्या काश्मीरमध्ये पोहोचण्यापासून रोखण्याचं काम हे 35A नी केलं होतं. अध्यक्ष महाराज, या 35A ला खारिज करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा उपयोग त्या काश्मीरच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलं. अध्यक्ष महाराज, गेल्याच वर्षी काय झालं अध्यक्ष महाराज, गणेश चतुर्थीचा दिवस होता, सप्टेंबरचा महिना होता 2023 मध्ये. या देशाच्या संसदेमध्ये आणि सर्व राज्यांच्या विधानसभेमध्ये 33% महिलांना आरक्षण देऊन नरेंद्र मोदीजींनी या देशाच्या संविधानाचा उपयोग करून आपल्या माता भगिनींना न्याय देण्याचं काम केलं. अध्यक्ष महाराज, मी आधी 4 उदाहरणं दिली की कशा प्रकारे स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या राजनैतिक उपयोगाकरता, मतांच्या लांगुलचालना करता, वोट बँक पॉलिटिक्स करता कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट्स केल्या. आणि त्याच्यानंतरची मी उदाहरणं दिली की गेल्या 10 वर्षांमध्ये कशा प्रकारे
संविधानाचा उपयोग करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा उपयोग करून या देशाचं, नागरिकांचा उन्नती, विकास आणि प्रगती करण्याचं काम केलं अध्यक्ष महाराज. आज भारत ही जगातली 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे अध्यक्ष महाराज. 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. आणि 2027 मध्ये भारत जगातली 3री सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे अध्यक्ष महाराज. 8वा ते दिवस ज्या वेळेला भारतावरती हमला व्हायचा आणि भारताचा प्रधानमंत्री युनायटेड नेशन्स कडे बघायचा, अमेरिकेकडे बघायचा. आज भारताचा प्रधानमंत्री युनायटेड नेशन्स किंवा अमेरिकेकडे बघत नाही. 14 फेब्रुवारी 2019 ला पुलवामाचा हमला झाल्यावरती 26 फेब्रुवारी 2019 ला बालाकोट्स वरती एअर स्ट्राइक्स करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी हे दाखवून दिलं कि डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने दिए हुए संविधान पर काम करने वाला ये नया भारत है. ये घुसेगा भी और घुस के मारेगा भी. आज काय या देशाची प्रतिमा, चांद पर भी जाकर अभी तिरंगा लहरा रहा है अध्यक्ष महाराज. चांद पर भी. आज आधी कुठलंही क्रायसिस झालं, कुठलाही वॉर झाला तर लोक अमेरिकेकडे बघायचे. आता मोदीजींकडे बघतात, भारताकडे बघतात, भारताचं काय मत आहे हे बघतात. आधी आपली फॉरेन पॉलिसी धिस वे और दॅट वे होती अध्यक्ष महाराज. धिस वे और दॅट वे. आपण रूस बरोबर आहोत की आपण अमेरिकेबरोबर आहोत. क्रॉस कधी आपण रूस बरोबर, कधी अमेरिकेबरोबर. या संविधानाचा उपयोग करून मोदीजींनी आपली फॉरेन पॉलिसी बदलून नॉट धिस वे, नॉट दॅट वे, माय वे, माय वे. माझ्या देशाच्या हितामध्ये काय आहे त्या हिताचे निर्णय माझा देश करेल. याचं किंवा त्याचं ऐकून निर्णय करणार नाही अध्यक्ष महाराज. याचं किंवा त्याचं ऐकून निर्णय करणार नाही अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्ष महाराज, अजून एक खूप महत्वाचा मुद्दा राहिला अध्यक्ष महाराज, की आपल्या देशामध्ये नारा होता गरिबी हटाओ, गरिबी हटाओ, गरिबी हटाओ, गरिबी हटाओ च्या आधारावरती मला माहित नाही किती निवडणुका लढले आणि किती निवडणुका जिंकले. गरीब भी नाही हटे, गरिबी भी नाही हटी. पण गेल्या 10 वर्षामध्ये या देशातल्या 25 कोटी लोकांना पीपीएल मधनं बाहेर काढून खऱ्या अर्थानं गरिबी हटवण्याचं काम आपल्या संविधानाचा उपयोग करून कोणी केलं असेल तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे हा जो पुळका, मी जास्त काही बोलत नाही, फक्त 2-4 महाराष्ट्रातलीच उदाहरणं देतो अध्यक्ष महाराज. महाराष्ट्रातलीच 2-4 उदाहरणं देतो. जे म्हणत होते कि संविधान खतरे में है, संविधान खतरे में है. जेव्हा पालघरच्या साधूंचा हत्याकांड झाला तभी संविधान खतरे में नहीं था. तभी संविधान खतरे में नहीं था अध्यक्ष महाराज. आणि संविधान खतरे में है, खऱ्या अर्थानं संविधान खतरे में है की नहीं है हे जर बघायचं असेल तर 2019 आणि 2022 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे जे घडलं, जे जे लोक संविधान खतरे में है, संविधान खतरे में आने वाला है अशा प्रकारचे आरोप करायचे, त्यांचं ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये राज्य होतं 2019 ते 2022 मध्ये ज्या वेळेला सरकार होतं त्यावेळेला कशा प्रकारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा चुराडा यांनी केला, खेळ ह्यांनी मांडला, नौटंकी ह्यांनी केली. त्याचं उत्कृष्ट उदाहरण 1960च्या नंतर महाराष्ट्राच्या स्थापनेच्या नंतर सर्वात जास्त कुठल्याही राज्यामध्ये संविधानाचा चुराडा झाला असेल तर तो या महाराष्ट्रामध्ये 2019 ते 2022 या कालावधीमध्ये झाला अध्यक्ष महाराज. या कालावधीमध्ये झाला. मगाशी आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अंतिम आठवड्यावरती उत्तर देताना काही नावं त्यांनी वाचून दाखवली, काही नावं वाचून दाखवली अध्यक्ष महाराज.
अर्णब गोस्वामीला त्याच्या घरामध्ये घुसून कॉलरला पकडून ज्या वेळेला तुम्ही जेलमध्ये टाकला त्यावेळेला संविधान तुम्हाला आठवलं नव्हतं का अध्यक्ष महाराज? तेव्हा कुठे गेलं होतं संविधान? आणि का? तर कारण एका टीव्ही शो मध्ये तो काहीतरी कॉमेंट केली आणि त्या कॉमेंट इतकी झोंबली अध्यक्ष महाराज की त्याच्या घरामध्ये घुसून कॉलरला पकडून पहिला त्याला टेरेसवरती नेला. टेरेसवरती नेऊन सांगितलं की अभी तुमको इधर से नीचे फेक देंगे आणि तिकडनं गाडीत टाकला आणि 8 दिवस जेलमध्ये टाकला अध्यक्ष महाराज. आपल्या खासदार आहेत संसदेमध्ये कंगना रनौत, त्यांनी काहीतरी कॉमेंट केली, सरकारच्या विरोधात केली असेल, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात केली असेल, तर डायरेक्ट त्यांच्या घरावरती बुलडोझर अध्यक्ष महाराज. मग कुठे गेला होता ड्यू प्रोसेस ऑफ लॉ? त्यावेळेला कुठे गेला होता संविधान अध्यक्ष महाराज? हा माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज. संविधानाचा पुळका ज्या लोकांना निवडणुकीच्या काळामध्ये आला होता, जेव्हा कंगना रनौतच्या घरावरती जेसीबी घुसवला त्यावेळेला संविधान कुठे गेलं होतं अध्यक्ष महाराज? हा माझा सवाल आहे. अनेक नाव आहेत, समीट टक्कर, केतकी चितळे, राहुल जोरी, मगाशी माननीय मुख्यमंत्र्यांनी ती नावं घेतली. एक काहीतरी कॉमेंट केली की डायरेक्ट उचला आणि आतमध्ये टाका. आणि सगळ्यात मोठं उदाहरण यांच्या ढोंगीपणाचं ही म्हणजे अनंत कर्मुसेची पाठ, म्हणजे यांच्या संविधानावरती असलेल्या प्रेम आणि स्नेहाचा सर्वात मोठा पुरावा अनंत कर्मुसेची पाठ हा त्याचा सगळ्यात मोठा पुरावा अध्यक्ष महाराज. एक असं राज्य होतं अध्यक्ष महाराज की ज्या काळामध्ये पोलिसच बॉम्ब ठेवायचे. अँटिलियाच्या खाली पोलिसांनीच बॉम्ब ठेवला अध्यक्ष महाराज, आणि मर्डर पण पोलिसच करायचे. बॉम्ब पण पोलिसच ठेवतात, मर्डर पण पोलिसच करतात. अशा प्रकारचं राज्य होतं अध्यक्ष महाराज. अँटिलियाच्या खाली बॉम्ब ठेवला, मनसुख हिरेनचा मर्डर केला. बॉम्ब ठेवला कोणी? पोलिसांनी. मर्डर कोणी केला? पोलिसांनी. अरे शहीद अशोक कामटे, शहीद विजय साळसकर, शहीद हेमंत करकरेंच्या मुंबई पोलीसला यांनी सचिन वाझेची मुंबई पोलीस करून टाकली अध्यक्ष महाराज. सचिन वाझेची मुंबई पोलीस. हे यांचं कर्तृत्व, हे यांचं संविधानावरचं प्रेम, हे यांचा संविधानावरचा सन्मान मान सचिन वाझेची. आणि एखादी घटना घडली, आम्ही आता कोणावर आरोप करत नाही, मला राजकारण करायचं नाही अध्यक्ष महाराज, परंतु माझा एक सवाल आहे अध्यक्ष महाराज. ज्या वेळेला एखादा मृत्यू होतो, एखादी घटना घडते, संशयास्पद मृत्यू होतो, त्यावेळेला आपण काय म्हटलं पाहिजे? ऍज अ स्टेट व्हॉट शुड बी द रोल ऑफ द स्टेट? मगाशी काय म्हणाले आपल्या मुख्यमंत्री महोदय? आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी मगाशी अंतिम आठवड्याच्या उत्तरामध्ये ते म्हणाले की संतोष सूर्यवंशी, या सोमनाथ सूर्यवंशी, या सूर्यवंशीच्या हत्येमध्ये जर त्याला मारहाणीमुळे जर त्याची हत्या झाली असेल आणि जर त्याच्यामध्ये कोणत्याही पोलीस जर इन्व्हॉल्ड असेल तर त्याला स्पेअर केलं जाणार नाही. दिस शुड बी द रोल ऑफ द स्टेट अध्यक्ष महाराज. ज्या वेळेला दिशा सालियांचा मृत्यू झाला त्यावेळेला तुम्ही का कव्हर अप करण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महाराज? माझा सवाल आहे. स्टेटचा रोल काय असला पाहिजे अध्यक्ष महाराज? स्टेटचा रोल हाच असला पाहिजे अध्यक्ष महाराज की आम्ही कधीही कोणाला प्रोटेक्ट करणार नाही अध्यक्ष महाराज. आमची भावना आहे अध्यक्ष महाराज, आमची भावना आहे की कुणीही व्यक्ती किती जर मोठा असेल तर त्याला अशा प्रकारे विक्टिमाइज केलं नाही पाहिजे अध्यक्ष महाराज, अजिबात नाही केलं पाहिजे अध्यक्ष महाराज. परंतु व्यक्ती मोठा आहे म्हणून त्याला प्रोटेक्टही नाही केलं पाहिजे अध्यक्ष महाराज. नॉट टू विक्टिमाइज, नॉट टू प्रोटेक्ट. मग का आपण त्या बिहारच्या अधिकारी यायच्या आधी सीबीआयचे सगळे अधिकार महाराष्ट्रात चालणार नाही, बिहारच्या अधिकाऱ्याला कोविडमध्ये क्वारंटाईन, मग त्यावेळेला कुठे गेलं होतं अध्यक्ष महाराज संविधान? कुठे गेलं होतं अध्यक्ष महाराज? हा माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज, सवाल आहे माझा. आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज हे जे संविधान संविधान संविधान
हे जे बोलतायत किंवा बोलायचे 100 कोटीची वसुली हे संविधानाच्या कुठल्या सेक्शनला धरून सचिन वाझेला करायला सांगितली होती तत्कालीन गृहमंत्र्यांना? अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. अध्यक्ष महाराज, सवाल आहे माझा. किंवा कोण तो पंडित नावाचा वकील होता, महाजन साहेब बसले तिकडे, त्यांना फ्रेम करण्याकरता, चव्हाण, त्यांना फ्रेम करण्याकरता, मोका लावण्याकरता ज्या ज्या प्रकारचे प्रयत्न झाले, हे कुठल्या संविधानाच्या सेक्शनला धरून केले गेले? अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. अध्यक्ष महाराज, जेवायला ते मुख्यमंत्र्यांनी तर 1.5-2 तास भाषण केलं आणि आतापर्यंत होते. उपमुख्यमंत्री कोणीतरी यावं. संविधानावर चर्चा आहे म्हणून मी असं म्हणतो, बाकी तर वेळेला आपण समजून घेतो. त्याच्याबद्दल माझी विनंती आहे आपल्याला की त्यांना कोणीतरी हजर राहावं. 5 मिनिटात संपवून तुम्ही येईपर्यंत चालू ठेवा असं. त्यामुळे अध्यक्ष महाराज, की त्यावेळेला गृहमंत्र्यांनी ज्या वेळेला सचिन वाझेला बोलवलं आणि त्याला सांगितलं की या मुंबई शहरामध्ये एवढे हॉटेल आहेत, एवढे रेस्टॉरंट आहेत, प्रत्येकाकडनं 1.5-1.5, 2-2 लाख रुपये वसूल करा, म्हणजे मग तेवढे पैसे होतील, म्हणजे 100 कोटी रुपये होतील. हे संविधानाच्या कुठल्या सेक्शनला धरून एका राज्याचा गृहमंत्री एका पोलीस अधिकाऱ्याला सांगतो? हा माझा सवाल आहे. अध्यक्ष महाराज, सवाल आहे माझा. किंवा संविधानाच्या कुठल्या सेक्शनला धरून एखाद्या व्यक्तीने आपल्या विरुद्ध ट्विट केलं, एखादी पोस्ट केली, एखादी कॉमेंट केली, तर त्याला थेट जेलमध्ये टाकणं हे कुठल्या सहिष्णुतेचं दर्शन आहे? अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अनेक ज्या गोष्टी 19 आणि 22 मध्ये केल्या, घडल्या, घडवून आणल्या, आणि मग त्याच लोकांनी बोंबा मारल्या की संविधान खतरे में है, संविधान बचाओ. खिशामध्ये पुस्तक घेऊन फिरायचे, पण ते पुस्तक कोरं होतं. अध्यक्ष महाराज, ते पुस्तक कोरं होतं, आतमध्ये काहीच नव्हतं. कारण यांचा जो स्टँड होता ना, तोच खोकला होता. पॉलिटिकली मोटिवेटेड होता, मतांच्या लांगुलचालनासाठी केलेला स्टँड होता, घेतलेला स्टँड होता तो. अध्यक्ष महाराज, आणि त्यामुळे सुनैना होले, केतकी चितळे, मला आठवत आहेत, ते नेव्हल ऑफिसर होते, शर्मा नावाचे, कांदिवलीला राहणारे. त्यांनी काहीतरी कॉमेंट केली होती. अध्यक्ष महाराज, त्यांनी कॉमेंट केल्यावरती डायरेक्ट त्यांचा डोळाच फोडून टाकला. अध्यक्ष महाराज, डायरेक्ट त्यांचा डोळाच फोडून टाकला. आणि त्यामुळे अशा प्रकारे आपल्या संविधानाचा मान, सन्मान आणि गौरव राखण्याचं महान कार्य ज्या लोकांनी 2019 आणि 2022 च्या कालावधीमध्ये केलं होतं, त्याच लोकांनी 2024 मध्ये हमारा संविधान खतरे में है, हमारा संविधान खतरे में है, हमारा संविधान खतरे में है, अशा प्रकारच्या बोंबा मारल्या. अध्यक्ष महाराज, परंतु खोटं जे असतं ते एकदाच बोललं जाऊ शकतं. खोटं जे असतं ते एकदाच फक्त पचतं. या महाराष्ट्राच्या जनतेने यांचं पितळ उघडं करण्याचं काम या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करून दाखवलं. अध्यक्ष महाराज, निवडणुकीमध्ये करून दाखवलं. 237 जागा महायुतीला देऊन गद्दार कौन और खुद्दार कौन हे पण दाखवून दिलं. संविधानाचे खरे रक्षणकर्ते कोण हे सुद्धा दाखवून दिलं. संविधानावर खरा प्रेम, स्नेह, सन्मान, गौरव कुणाला वाटतो हे सुद्धा दाखवून दिलं. अध्यक्ष महाराज,
अरे खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते आले नाहीत ना, दुसरे कोणतरी बोलतील. तो तुम्ही अधिकार बोलणार आहात? त्यांचा नाही, माझा आहे. खरं तर तो अधिकार चेअरचा आहे. आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे म्हणून माझ्यासारखा माणूस आज या ठिकाणी इकडे बसलाय अध्यक्ष महाराज. नाहीतर इकडे फक्त बारामती आणि बँड्राच दिसलं असतं, दुसरं काही दिसलंच नसतं. दुसरं काही दिसलंच नसतं. सोन्याचा चमचा घेऊन आलेले. आणि त्यामुळे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे गेल्या 75 वर्षाचा प्रवास नसून हा गेल्या 7000 वर्षाचा आपला प्रथा, परंपरा, रूढी, संस्कृती, इतिहास याचं एक प्रतीक आहे अध्यक्ष महाराज. या संविधानाला मी सलाम करतो. माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं या संविधानाला मी सलाम करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मला हा पूर्ण विश्वास आहे अध्यक्ष महाराज की मगाशी ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्री बोलत होते, या सभागृहामध्ये बसलेल्या प्रत्येक सदस्याच्या अंगावरती काटा आला असेल अध्यक्ष महाराज की पंजाब, सिंध आणि बलुचिस्तानाच्या रक्षणाकरता मराठे पानिपतचं युद्ध लढले होते अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की या संविधानाच्या आधारावरती तो एक दिवस उजाडेल ज्या वेळेला हा अखंड भारत निर्माण होईल अध्यक्ष महाराज. अशा प्रकारची प्रार्थना मी करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. भास्करराव जाधव. भास्करराव नंतर आहे श्री अर्जुन खोतकर, विजय वडेट्टीवार आणि नंतर भुजबळ साहेब. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज आपल्या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आणि संपूर्ण सभागृहाच्या सहमतीनं भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल हा विषय आपल्या सभागृहासमोर चर्चेकरता ठेवलेला आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वीच ही स्वातंत्र्य लक्ष्मी आज आपल्या घराघरामध्ये जी प्रसन्न मुद्रेनं वावरते किंवा ही स्वातंत्र्य लक्ष्मी प्रसन्न होण्याकरता म्हणून अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेकांनी ज्या वयामध्ये आपल्या प्रेयसीच्या हातून गळ्यामध्ये वरमाला घालून घ्यायची, ज्या वयामध्ये बहिणीनं भावाच्या हातामध्ये राखी बांधायची, ज्या वयामध्ये आईच्या मावशीच्या कुशीमध्ये ज्यांनी बागडायचं हुंदडायचं, त्या वयामध्ये अध्यक्ष महोदय या मातीला हात लावला. या मातीला हात लावून ती माती कपाळाला लावली, वंदे मातरम म्हणाले आणि हा देश स्वतंत्र होण्याकरता म्हणून हसत हसत जे फासावर गेले. ज्या अनेक राष्ट्रपुरुषांनी, ज्या अनेक लढवय्यांनी, ज्या अनेक देशभक्तांनी, ज्या अनेक राष्ट्रभक्तांनी आपल्या संसारावर तुळशी पात्र वाहिली, ज्यांनी आपल्या आयुष्याच्या समिधा या स्वातंत्र्य संग्रामाच्या होमकुंडामध्ये अर्पण केल्या, त्या सर्वांना पहिल्यांदा मी नतमस्तक होतो. त्या सर्वांना मी पहिल्यांदा नमन करतो. आणि ज्यांच्यामुळे आज या स्वतंत्र भारतामध्ये, स्वतंत्र हिंदुस्थानामध्ये एक स्वतंत्र नागरिक म्हणून ज्या घटनेच्या बळावर मी आज माझ्या आयुष्याचं मार्गक्रमण करतोय, त्या विषयाला अध्यक्ष महोदय मी सुरुवात करतो. अध्यक्ष महोदय, हा विषय एवढा सामान्य आणि सहज आणि सोपा नाही अध्यक्ष महोदय. ही घटना म्हणजे नेमकं काय अध्यक्ष महोदय? या घटनेने जसे आम्हाला आमचे अधिकार दिले तशी आम्हाला आमची कर्तव्य सुद्धा सांगितली. अध्यक्ष महोदय, ही घटना सहजासहजी या ठिकाणी आपल्या हातामध्ये आली नाही अध्यक्ष महोदय. ही घटना जवळजवळ 2 वर्ष 18 महिने आणि 17 दिवस
ही घटना निर्माण होण्याकरता म्हणून 2 वर्ष 18 महिने आणि 17 वर्ष अध्यक्ष महोदय या ठिकाणी ही घटना निर्माण करण्याकरता लागले. अध्यक्ष महोदय ही घटना ज्यांनी लिहिली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तर मी अभिवादन करतोच अध्यक्ष महोदय. पण या घटनेवर जी चर्चा आपली होतीये, ज्या विधिमंडळामध्ये आपण चर्चा करतो आहोत, त्या विधिमंडळाचा इतिहास सुद्धा या निमित्तानं थोडाफार अध्यक्ष महोदय मला मांडावा असं वाटतं. त्या विधिमंडळाचा इतिहास हा जवळजवळ 40 वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे अध्यक्ष महोदय. 1935 साली या वेळेला हे विधिमंडळ अस्तित्वात आलं. त्या वेळेपासून या ठिकाणी या विधिमंडळामध्ये अनेक प्रकारच्या अनेक चर्चा झालेल्या आहेत आणि अनेक चर्चा ह्या दर्जेदार झालेल्या आहेत. अनेक चर्चा ह्या खूप मोठ्या उद्बोधक झालेल्या आहेत आणि अनेक चर्चा करणारी मोठमोठी माणसं सुद्धा या सभागृहानं पाहिलेली आहेत, या सभागृहानं अनुभवलेली आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून जी घटना आहे त्या घटनेवर बोलण्यापूर्वी मी सुरुवातीलाच माझं नम्र असा माझा भाव मी या ठिकाणी व्यक्त करतो. काय तुझे उपकार पांडुरंगा, सांगो मी या जगा माझी आता, जतन हे माझे करुणी संचित, दिले अवचित आणून या. पांडुरंगाला काय म्हणतोय पांडुरंगाचा भक्त, हे पांडुरंगा तुझे माझ्यावर उपकार आहेत, हे जगाला मी सांगू तरी कसे. तू आजपर्यंत माझे पूर्व पुण्याचे संचित जतन करून ठेवले आणि अवचित माझ्या हातात आणून दिले. अध्यक्ष महोदय, या घटनेबद्दल देखील माझी भावना तीच आहे. ज्याप्रमाणे संविधान देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशावर आणि माझ्यावर केलेले उपकार मी कोणत्या शब्दामध्ये सांगू, कारण मज पामराकडे तेवढे शब्द सुद्धा नाहीत. एवढी ही अध्यक्ष महोदय ही घटना महान आहे. ही घटना एवढी महान आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला देशाला स्वातंत्र्य मिळायचं ठरलं, आज आपण हा संविधान दिन, आज आपण हा प्रजासत्ताक दिन 26 नोव्हेंबर का मानतो अध्यक्ष महोदय. तर ज्या वेळेला घटना समितीची पहिली बैठक, घटना समितीची रचना 26 नोव्हेंबर 1946 साली झाली, तो दिवस सुद्धा 26 नोव्हेंबर होता. आणि 26 नोव्हेंबर 1950 साली, 26 नोव्हेंबर 1949 साली ज्या वेळेला आपण ही घटना स्वीकारली, ती तारीख सुद्धा 26 नोव्हेंबर होती. आणि ज्या अर्थी खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक दिन म्हणून, प्रजेचं राज्य म्हणून, प्रजेचा देश म्हणून काम करण्याचं खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून आपण मान्य केलं, तो दिवस सुद्धा 26 नोव्हेंबर 1950 होता. आणि म्हणून या घटनेमध्ये 26 नोव्हेंबर हाच दिवस सातत्यानं का येतो, त्याची ही 3 मूळ कारणं मी या ठिकाणी सांगितली अध्यक्ष महोदय. 3 मूळ कारणं सांगितली अध्यक्ष महोदय. ही घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, परंतु ही घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही अध्यक्ष महोदय. पण ही ज्या वेळेला घटना लिहिली त्यावेळेला जवळजवळ आपल्याकडे 22 वेगवेगळ्या समित्या स्थापन झाल्या अध्यक्ष महोदय. 22 वेगवेगळ्या समित्या स्थापन झाल्या आणि त्या 22 समित्यांचे वेगवेगळे अध्यक्ष महोदय, वेगवेगळे अध्यक्ष होते. आणि त्यातला मसुदा समिती, घटना मसुदा समिती जी आहे, ही मसुदा समिती अत्यंत महत्वाची होती. आणि त्या समितीचे अध्यक्ष हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला ही घटना समितीची स्थापना झाली, ज्या वेळेला या मसुदा समितीची स्थापना झाली, त्यावेळेला आपल्याकडे कमी माणसं नव्हती अध्यक्ष महोदय. एक विद्वान अशा प्रकारची माणसं होती. जवळजवळ त्यावेळेला या देशामध्ये आणि घटना निर्मितीमध्ये आणि या 22 समित्यांमध्ये 100 लोक, थोडे तोडके नाही. आज आम्हाला आमची डिग्री काय ती माहित नाही, परंतु 100 लोक अध्यक्ष महोदय त्या संविधान समितीच्या पहिल्या सभेमध्ये बॅरिस्टर असलेले, IAS असलेले 100 लोक हे त्या घटना समितीच्या पहिल्या मीटिंग मध्ये होते अध्यक्ष महोदय. पहिल्या मीटिंग मध्ये होते. आणि पहिल्या मीटिंग मध्ये अध्यक्ष महोदय त्यावेळेला असलेले हे 100 लोक हे IAS अधिकारी होते. आणि म्हणून त्यावेळेला आता 2 वर्ष आणि 18 महिने ह्या लोकांनी दिवस रात्र काम केलं आणि ही घटना आपल्या हातामध्ये आणून दिली. आणि त्या घटनेच्या जीवावरच आपण जगतो अध्यक्ष महोदय. ICS होते. IAS मी काय म्हणालो, इंडियन सिव्हिल सर्व्हिस. हो, म्हणजे ICS मी काय म्हणालो, आपण IAS म्हणालो. ठीक आहे, ICS म्हणजे बॅरिस्टर होते त्यांना ICS म्हणायचे. ठीक आहे, करेक्शन करून घेऊया आपण, काय हरकत नाही. आणि म्हणून ते ICS लोक होते अध्यक्ष महोदय. त्या ICS लोकांमध्ये कोण घटना समितीचा अध्यक्ष करायचा अध्यक्ष महोदय म्हणून सांगितलं. आणि मग वेगवेगळ्या प्रकारची चर्चा झाली अध्यक्ष महोदय. आणि त्यावेळेला त्या चर्चेमध्ये असं झालं
की म्हणून सगळ्या हे घटना समिती 100 पैकी मसुदा तयार करायला कोणी तयार नव्हतं, त्या समितीचा अध्यक्ष व्हायला कोणीही तयार नव्हतं. शेवटी सगळ्या त्या लोकांच्या चर्चेमध्ये ठरलं की ब्रिटिश संविधान तज्ञ विलियम वावर जेनिंग यांना निमंत्रित करा म्हणून सांगितलं. आपल्या देशातल्या माणसाला ही घटना समिती किंवा घटना समितीचा मसुदा किंवा घटना लिहिणं जमणार नाही आणि म्हणून या ब्रिटिश अधिकारला जो संविधानाचा तज्ञ होता त्याला बोलवून घ्या म्हणून सांगितलं. आणि अध्यक्ष महोदय पंडित जवाहरलाल नेहरू यांची बहीण आपल्याला माहित आहेत विजयालक्ष्मी पंडित ह्या त्यावेळेला जैनींना भेटल्या सुद्धा. त्यांनी त्यांची भेट घेतली. पण त्यावेळेला हे ब्रिटिश अधिकारी काय म्हणाले ते अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय त्यांनी सांगितलं की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुमच्यासारखा एक विद्वान माणूस असताना तुम्ही मला कशाला भेटताय. तुम्हाला जर अध्यक्षच करायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही अध्यक्ष करा हे एका इंग्रज माणसानं सांगितलं. आणि त्या 100च्या 100 लोकांनी एक मतानं अध्यक्ष महोदय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्या ठिकाणी निवड केली, घटना समितीचे अध्यक्ष म्हणून निवड केली. अध्यक्ष महोदय या घटना समितीमध्ये किंवा या आपल्या राज्याच्या घटनेमध्ये जवळजवळ 60 देशांच्या घटनेचा अंतर्भाव अध्यक्ष महोदय 60 देशाच्या घटनांचा अंतर्भाव आहे. ही घटना सजासजी अशी सहज उचलली आणि काहीतरी 4 अक्षरं लिहिली अशा प्रकारची घटना नाही अध्यक्ष महोदय. या घटनेमध्ये 60 देशांचं घटनांचा अभ्यास केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि 60 देशांच्या घटनांचा अभ्यास केल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याचा अर्थ जो आहे तो ह्या घटनेमध्ये आहे. आणि म्हणून आज जगामधल्या आपल्या पूर्वीचे अनेक देश स्वतंत्र झाले, अनेक देशांनी लोकशाही स्वीकारली, पण तरी सुद्धा जगामध्ये सर्वोच्च अशा प्रकारची घटना ही आपली भारतीय राज्य घटना आहे अशा पद्धतीचा उल्लेख केला जातो. त्याचं कारण या ठिकाणी अध्यक्ष महोदय हे सगळे लोक होते. अध्यक्ष महोदय 22 समितीच्या घटनांच्या 22 वेगवेगळ्या ज्या समित्या होत्या त्याचे अध्यक्ष स्वतः डॉक्टर काही बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे संपूर्ण पहिल्यांदा घटना समितीचे संपूर्ण संविधान समितीचे अध्यक्ष झाले ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद झाले. पहिले राष्ट्रपती आपले झाले ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद झाले. मिस्टर राव यांनी सुद्धा पहिला मसुदा तयार केला. अशा पद्धतीने या सगळ्यांचं याच्यामध्ये योगदान आहे. पंडित जवाहरलाल नेहरू काही समित्यांचे अध्यक्ष होते, सरदार वल्लभभाई पटेल काही समित्यांचे अध्यक्ष होते, राजेंद्र प्रसाद काही समित्यांचे अध्यक्ष होते, जे.बी. कृष्णा कृपलानी हे काही होते, एस.सी. मुखर्जी हे सुद्धा त्या ठिकाणी काही घटना समितीचे वेगवेगळ्या समित्यांचे त्या ठिकाणी अध्यक्ष होते. अध्यक्ष महोदय मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्या वेळेला ही घटना तयार झाली, ही घटना तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी ही घटना ज्या वेळेला राष्ट्राला अर्पण करण्याची वेळ आली अध्यक्ष महोदय, आपण कोणावरही कितीही काही टीका करू अध्यक्ष महोदय, परंतु वस्तुस्थितीपासून आपल्याला दूर जाता येणार नाही. कारण ही घटना ज्या वेळेला तिथं गिरीश महाजन साहेब संविधानावर चर्चा नाही बसूच देऊ नका. अध्यक्ष महोदय मी घटना सुनील डिस्टर्ब करू नको. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी घटनेवरच बोलतोय, मी याच्या काही बाहेर जात नाही अध्यक्ष महोदय. नाही तसं नव्हे म्हणजे आता आपण येस माझी काळजी तुम्ही घेणार तर कोण घेणार अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय ही घटना तयार झाल्यानंतर अध्यक्ष महोदय चर्चेचा विषय आला की याचं श्रेय कोणाला द्यायचं अध्यक्ष महोदय, याचं श्रेय कोणाला द्यायचं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना तयार केली आणि म्हणून जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचे शिल्पकार आहेत का तर होय अशा पद्धतीचं उत्तर मिळतं. पण मग बी एन राव यांनी पहिल्यांदा मसुदा तयार केला, त्यांना या संविधानाचं श्रेय द्यायचं काय, त्याचंही उत्तर होय असं म्हटलं जातं. आणि मग त्यानंतर हे असं म्हणतात की पंडित जवाहरलाल नेहरू हेच संविधानात काय हवं आणि काय नको याची काळजी भूमिका निभावत होते. मग खऱ्या अर्थानं त्याचं श्रेय कोणाला द्यायचं,
त्यांना देखील होय असं म्हटलं जातं आणि म्हणून असे प्रश्न सातत्याने विचारले जात होते. पण त्यावेळची माणसं किती मोठी होती, किती मोठ्या विचारांची होती, किती ध्येयानं प्रेरित झाली होती. त्यांच्या समोर काय उद्दिष्ट होतं, या स्वराज्याचं सुराज्य कसं करायचं, हे स्वराज्य कसं मिळवायचं, हेच त्यांच्या समोर उद्दिष्ट होतं. त्यामुळे श्रेय म्हणण्यापेक्षा त्यावेळेला डॉक्टर राजेंद्र प्रसाद काय म्हणाले हे लक्षात घ्या. त्या मसुदा समितीत त्यावेळेला बघितलं 8 सदस्य होते. 8 सदस्यांपैकी टी कृष्णाचार्याचारी हे भाषणात नेहमी म्हणायचे की हे सगळं श्रेय डॉक्टर आंबेडकरांचं आहे. नियुक्त केलेल्या 7 सदस्यांपैकी, कारण 8 सदस्यांपैकी नियुक्त केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोडून 7 सदस्यांपैकी एकानं राजीनामा दिला होता. 1 सदस्य मरण पावले होते. 2 जागा भरल्या नाहीत. 1 अमेरिकेत गेले. 1 संस्थांच्या कारभारात त्या ठिकाणी मग्न झाले आणि 2 सदस्य दिल्लीपासून दूर असल्यामुळं राज्य घटना निर्मितीचं ओझं एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर पडलं. एवढं मोठं काम एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पडलं आणि अध्यक्ष महोदय त्याच वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तब्येत दिवसागणिक खालावत होती. दिवसागणिक खालावत होती. पण माणसं ध्येयानं प्रेरित झाली असली, माणसांच्या समोर उद्दिष्ट असलं, माणसांच्या मी नाही तर माझ्या पलीकडे माझा देश आहे आणि देशाच्या नंतर मी आहे, हे फक्त शब्दातून नाही तर हे खऱ्या अर्थानं ध्येयातून जर निर्माण झालं तर माणूस आपल्या तब्येतीचा विचार करत नाही. आणि म्हणून संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणतात की समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या प्रकृतीची भीती न बाळगता हे काम तडीस नेले आणि मसुदा समितीवर आणि तिच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्याचा जो आमचा सर्वांचा निर्णय होता तो इतका अचूक निर्णय आमच्या आयुष्यामध्ये दुसरा कधी आम्ही झाला नाही आणि घेऊ शकलो नाही. हे त्यांचे उद्गार 24 नोव्हेंबर 1949 रोजी होते. 24 नोव्हेंबर 1950 रोजी होते, ज्यावेळेला तो घटना स्वीकारली त्यावेळेचं होतं. संविधान सभेचे दुसरे सदस्य काय म्हणतात अध्यक्ष महोदय? सदस्य काजी सय्यद कमरुद्दीन असं म्हणतात, पुढील अनेक पिढ्यांपर्यंत एक महान घटनाकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निश्चितपणे जग नोंद घेईल अशा पद्धतीच्या घटना समितीचे एक सदस्य म्हणतात. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू काय म्हणतात? पंडित जवाहरलाल सुद्धा म्हणतात की संविधानाच्या निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेवढी काळजी आणि त्रास घेतला तेवढा अन्य कुठल्याही सदस्याने घेऊ शकला नाही, घेऊ शकला नसता. अशा पद्धतीचं श्रेय हे सगळे देतात. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, खुद्द आंबेडकर साहेब म्हणतात की आपल्याकडे ते म्हणजे स्वतः श्रेय घेत नाही, अनेकांच्या सहकार्याची नोंद करून त्यांनी संविधान निर्मितीच्या श्रेयाचा वाटा ज्याचा त्याला दिला पाहिजे. 25 नोव्हेंबर 1949च्या संविधान सभेतील अखेरच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की भारताच्या संविधान निर्मितीने मला दिलेले जाणारे श्रेय खरोखरच माझे एकट्याचे नाही, त्याला त्याचा भाग हा संविधान सभेचे संविधान विषयक सल्लागार BN राव यांना जातो. SN मुखर्जी आणि त्यांच्या सचिवालयातील कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या सहकार्याबद्दल याच भाषणात ते कृतज्ञता व्यक्त करतात. आणि संविधान सभेमध्ये अन्य पक्षाचे लोक असले तरी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसचं नेहमीच भांडण सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काँग्रेसचं भांडण हे तात्विक होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीच्या शेवटच्या बैठकीमध्ये काढलेले उद्गार हे सुद्धा आपण सर्वांनी ऐकले पाहिजेत. काय म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? की संविधान सभेमध्ये अन्य पक्षाचे लोक असले तरी सर्वाधिक संख्या काँग्रेस पक्षाचीच होती. काँग्रेसने ठरवले असते, काँग्रेस जे ठरवेल ते बहुमताने होणार हे निश्चित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कडवे विरोधक होते तरी देखील आपल्या अखेरच्या भाषणात ते म्हणतात काँग्रेस पक्षानं संविधान सभेतील संभाव्य अराजकता शून्यावर आणली. घटनेच्या प्रत्येक कलमाचा प्रवास इच्छित दिशेने कसा होईल, प्रत्येक सूचनेचं भवितव्य अखेरीस कोणते घडेल याची खात्री मसुदा समितीस काँग्रेसच्या शिस्तीमुळे येऊ शकली. म्हणून संविधानाची नौका निर्विघ्नपणे पार पाडण्याचा श्रेयाचा मान हा काँग्रेस पक्षाला अग्रहागाने दिला जावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. काय नम्रता होती या लोकांच्यात,
ज्या सर्वांनी त्या ठिकाणी डॉक्टर प्रसादांनी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी, नाही ते कसं आहे की मी तुम्ही भास्करराव चांगलं बोलताय, तुम्ही राजकारण सोडून बोलताय, तुम्ही बोला, तुम्ही बोला. आपण केवळ संविधानाविषयीवर बोलतायत, बोला. आपण चांगलं बोलतायत, चांगलं बोलतायत भास्करराव संविधानाच्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझा सांगण्याचा हेतू काय की घटना समितीचे सगळ्यात पहिले अध्यक्ष कोण तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पहिले राष्ट्रपती कोण तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसादांना ही घटना देत असताना त्यांनी काढलेले हे उद्गार की याचं सगळं श्रेय डॉक्टर आंबेडकरांना जातं. जे एन व्ही राव जे होते पहिल्या घटना समितीचे अध्यक्ष होते, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे श्रेय दिलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते श्रेय स्वतःकडे घेतलं नाही, तर त्यांनी ते बाकीच्यांना सुद्धा दिलं. माझी सुरुवातच ही होती की ही लोक ध्येयानं प्रेरित होती, या लोकांचा उदार दृष्टिकोन होता, यांना देश पुढे न्यायचा होता. श्रेय कोणाचं, या श्रेयवादाच्या लढाईमध्ये हे लोक कुठेही अडकून पडत नव्हते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला ही घटना त्या ठिकाणी दिली ताब्यात, त्यावेळेला सुद्धा अध्यक्ष महोदय आपण लक्षात घेतलं पाहिजे. काय सांगितलं गेलं अध्यक्ष महोदय की ही घटना देत असताना, ही घटना ताब्यात घेत असताना आपण सर्वांनी मिळून देवाचं नाव घेतलं पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, देवाच्या नावाने ही घटना आपण त्या ठिकाणी अर्पित केली पाहिजे. पण तिथं सर्वजण, बहुसंख्य लोक हिंदू असून सुद्धा त्यांनी सांगितलं की हे देवाच्या नावाने ही घटना समर्पित होता कामा नये, तर ही घटना आपल्याला देवाच्या नावाने समर्पित करता येणार नाही. आणि अध्यक्ष महोदय, त्याच वेळेला काही लोक असे म्हणाले की याच्यामध्ये अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे, अनेकांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, आणि राष्ट्रपिता म्हणून महात्मा गांधींच्या नावाने ही घटना आपण अर्पण करूया. आपल्याला आश्चर्य वाटेल की महात्मा गांधींचे अनुयायी त्या सभेमध्ये असताना महात्मा गांधींच्या अनुयायांनी सांगितलं की नाही, ही घटना आपल्याला महात्मा गांधींच्या नावानं समर्पित करता येणार नाही, ही घटना आपल्याला महात्मा गांधींना समर्पित करता येणार नाही. याचं कारण, जर आपण महात्मा गांधींच्या नावाने ही घटना समर्पित केली तर शेवटी व्यक्तिपूजा वाढेल, व्यक्तीचं महत्व वाढेल, व्यक्तीचं महत्व वाढून चालणार नाही, व्यक्तीपेक्षा देश मोठा आहे. आणि म्हणून महात्मा गांधींच्या नावाने सुद्धा ही घटना समर्पित होता कामा नये, देवाच्या नावानं पण होता कामा नये, आणि महात्मा गांधींच्या नावानं पण होता कामा नये. मग कोणाच्या नावाने करायची, कोणाच्या नावाने करायची? आणि म्हणून त्यावेळेला जे प्रियांबल जे आहे की आम्ही भारताचे लोक, ही जी घटना आहे, ही घटना आम्हाला समर्पित केलेली आहे, ही घटना आम्हाला अर्पित केलेली आहे, ही घटना आम्हाला या ठिकाणी त्याच्यामध्ये ती घटना आमच्याकडे, म्हणजे तिचा अधिकार हा आमच्याकडे दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, जगातली ही सगळ्यात महत्वाची घटना का आपण मानतो त्याचा हे अर्थ आहे, त्याच्यामध्ये हा त्याला महत्व आहे. एका चर्चेच्या माध्यमातून थोडीफार जर उजळणी होत असेल तर निश्चितपणे चांगली गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून ही घटना महात्मा गांधींच्या नावानं नाही झाली, देवाच्या नावानं नाही झाली, तर आम्ही भारताचे लोक म्हणून या ठिकाणी ही घटना आमच्या नावानं त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून ही घटना कशावर आधारित आहे अध्यक्ष महोदय? ही घटना महत्वाच्या 4. माझी अडचण अध्यक्ष महोदय अशी होते, मी लिहून भरपूर आणतो, पण मला हातामध्ये कागद घेऊन वाचायचं म्हटलं की जमत नाही. माझी अडचण थोडी ती होते. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी निरपेक्ष लोकतंत्र गणराज्य घडवण्यास, तसेच त्याच्या समस्त नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता, एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता परिवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आपल्या या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 या संविधानाला अंगीकृत अधिनियमित आणि आत्मार्पित करीत आहोत. डॉक्टर आंबेडकर यांनी स्पष्ट केलं की मसुदा समितीनं हा जो भारतीय जनतेनं केलेला घोषणा म्हणून पहिला होता, आणि म्हणून त्याचा संविधानाची शपथ घेऊन स्वतःला संविधान देणे योग्य ठरले. म्हणून या चर्चेनंतर असे ठरले की
प्रस्तावना आपण भारताच्या लोकांनी घेतलेल्या शपथेपासून सुरुवात करू. लक्षात घ्या, या देशातल्या प्रत्येक नागरिकाचा, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या विचारांचा आहे, यापेक्षा तुम्ही आम्ही सगळे एक आहोत. तुम्ही आम्ही सगळे एक आहोत, ही आपल्या घटनेची खरी ताकद आहे. ही खऱ्या अर्थानं घटनेची ताकद आहे. आणि म्हणून आपल्याला या घटनेने जे अधिकार दिले, त्या अधिकाराबरोबर शेवटी कर्तव्य सुद्धा आपल्याला या घटनेने दिलेले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मगाशी काय मी कोणाच्या बद्दल बोलत नाही, परंतु पंडित जवाहरलाल नेहरूंचं मंत्रिमंडळ जे सांगितलं गेलं ते इलेक्टेड नव्हतं, सिलेक्टेड होतं. जरूर ते सिलेक्टेड होतं. सार्वजनिक निवडणुका हे 1952 साली झाल्या, ही गोष्ट खरी आहे अध्यक्ष महोदय. पण आपल्याला या लोकशाहीची सुंदरता, या लोकशाहीची गणेशदादा सभ्यता आणि या लोकशाहीची शान कशामध्ये आहे, ही या लोकांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता म्हणून आपल्या आयुष्याचं, मी मगाशी सांगितलं की अनेक समुदाय त्या होमकुंडामध्ये टाकल्या. त्यामुळे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या स्वराज्याचं सुराज्य व्हावं, ह्या लोकांनी एक स्वप्न बघितलं होतं. अध्यक्ष महोदय, सत्तापिपासू लोक नव्हते. आज आम्ही ज्यांच्यावर 70-75 वर्षापूर्वीच्या गोष्टी काहीतरी काढून आम्ही टीका करतो. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला काय बोलण्याच्या पलीकडे आहे, कारण तुम्ही मंत्री आहात, मी मंत्री आहे बाबा, तुम्ही मंत्री आहात, मी काय बोलणार. नाही नाही, ते मी कशाला बोल, तुम्ही बोलता म्हणता तर मी कशाला बोलू. चला चला प्लीज शांतता राखा सगळे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ज्या मंत्रिमंडळ, पंडित जवाहरलाल नेहरूंचं ज्या मंत्रिमंडळ होतं अध्यक्ष महोदय, या देशामध्ये कोण निवडून आला, कोण माझ्या पक्षाचा होता, कोण माझ्या पक्षाचा नाही, हा विचार त्याही काळा नव्हता. माझ्या देशाचं भलं कोणाकडून होऊ शकतं, कोणाच्या बुद्धिमत्तेचा उपयोग, कोणाच्या बुद्धिमत्तेचा वापर मी माझ्या देशाच्या विकासाकरता करू शकतो, हा विचार या लोकांच्या डोक्यामध्ये होता. आणि म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामधून लोकांमधून निवडून न आलेले, पण लोकशाहीला गरज असलेले, लक्षात घ्या तुम्ही शिवतारे साहेब, लोकांमधून निवडून न आलेले आणि लोकशाहीला गरज असलेले असे लोक त्यांनी निवडली. आणि म्हणून विरोधी पक्षाच्या सदस्यांना सुद्धा त्यांनी मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. जे विरोधी पक्षाचे होते, उदाहरण सांगायचं झालं तर यामध्ये RK षण्मुखम जस्टिस पार्टीचे होते, कट्टर काँग्रेसचे प्रकाशदादा ते विरोधक होते. जॉन मथाई स्वतंत्र नावाचा पक्ष होता, त्या पक्षाचे होते. बलदेव सिंग पथिक पक्षाचे होते. आणि काही मंडळी टीका करतात त्यांच्याकरता म्हणून मी सांगत नाही, परंतु तुमच्या माहिती करता सांगतो, श्यामा प्रसाद मुखर्जी हे संघाचे होते, जनसंघाचे होते. तेव्हा काही भारतीय जनता पार्टी दादा नव्हता, तुम्हाला माहिती आहे. त्या श्यामा प्रसाद मुखर्जींना सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेतलं होतं. का तर हे विरोधी पक्षात असले तरी हरकत नाही, पण यांच्या बुद्धिमत्तेचा, यांच्या अभ्यासाचा वापर हा राज्याच्या, देशाच्या उन्नतीकरता केला पाहिजे, हा मोठा विचार घेऊन ही मंडळी पुढे गेली होती. अध्यक्ष महोदय, ही मंडळी पुढे गेली होती. आज आमच्याकडे अचानकपणे 76 लाख मतं वाढतात कुठून, त्याचा पत्ता लागत नाही, त्याचा पत्ता लागत नाही. विरोधी पक्षाचा माणूस मगाशी माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले, माननीय मुख्यमंत्री महोदय की संख्येनं तुम्ही कमी आहात की जास्त आहात याचा विचार करू नका. आज आणि त्यांनी भुजबळ साहेबांचं उदाहरण दिलं. त्यावेळेला भुजबळ साहेब एकटे होते, एका बाजूला दुसऱ्या बाजूला बॅनरचं टोक धरला माणूस नव्हता, पण ते त्यांच्या विरोधात तुटून पडत होते, ज्यांच्या विरोधात बोलत होते, ज्यांच्यावर आरोप करत होते, त्यांच्याकडे सभ्यता होती. भुजबळ साहेब त्यांच्याकडे सौजन्य होतं. ते विरोधी माणसाचा माणूस आरोप करतोय, बोलतोय म्हणून त्याचा माईक बंद कर, त्याला बोलण्यापासून परावृत्त कर, त्याला बोलू देऊ नका, त्याला संख्येच्या बळावर त्याला डॉमिनेट करा. ही सभ्यता लोकशाहीमध्ये नव्हती. सभ्यता ही होती की भुजबळ जरी साहेब एकटे असले तरी ते बोलू द्या, तो नाहिरे वर्गाचा आवाज आहे, तो लोकशाहीमधल्या दुसऱ्या वर्गाचा आवाज आहे. आणि म्हणून तो आवाज भुजबळांचा नाही तर तो नाहिरे वर्गाचा आहे. तो आवाज दाबण्याची प्रवृत्ती त्या काळात नव्हती. तो आवाज हा नाहिरे वर्गाचा आवाज आहे. आणि म्हणून लोकशाहीला हेच अपेक्षित आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
तसं सांगायला गेलं तर या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी मी बोलणार होतो, पण इतकं चांगलं तुम्ही करता म्हणून मी काही बोलत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पहिल्या सार्वत्रिक निवडणुका ह्या 1952 साली झाल्या. अध्यक्ष महोदय, 1952 साली झाल्या आणि 1953 जून 1953 मध्ये बीबीसी साठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली एक मुलाखत आहे. एडन क्रॉली नावाच्या एका बीबीसीच्या प्रतिनिधीला दिलेली मुलाखत अत्यंत बोलकी आहे. ही माझ्यासारख्या तरुणांनी, तुमच्यासारख्या तरुणांनी हे कुठेतरी समजून घेतली पाहिजे, वाचन करून घेतलं पाहिजे. दादा, आपण काय करतो? शिवजयंती येऊ द्या, आंबेडकर जयंती येऊ द्या, सावरकर जयंती येऊ द्या, टिळक जयंती येऊ द्या, गांधी जयंती येऊ द्या, फोटो ठेवतो, हार घालतो, जयंत्या साजऱ्या करतो. पण त्या जयंत्या त्यांच्या साजऱ्या करण्याकरता म्हणून त्यांना अधिकार कसा प्राप्त झाला हा इतिहास कधी आपण बघत नाही, आपण कधी वाचत नाही. आपण आपल्या पक्षाच्या माणसाचा उदो करतो आणि समोरच्या माणसाची फक्त टिंगल टवाळी करतो. या टिंगल टवाळीतून काही हाताला लागत नाही. अध्यक्ष महोदय, काही लागत नाही. आमच्यावर संस्कार झालेत, ते आम्ही विरोधी पक्षाचा असू दे, नाही तर माझ्या किती कट्टर दुश्मनाचं वक्तव्य असू दे, मला ऐकलं पाहिजे. मी त्याच्या सभेत नाही गेलो हरकत नाही, बाहेरून कुठून तरी ऐकलं पाहिजे. तो नेमका काय मांडतो अध्यक्ष महोदय ते ऐकण्याने काही कमीपणा होत नाही. कदाचित जर माझ्यामध्ये काही चूक असेल तर ती सुधारण्याकरता म्हणून संधी मिळते, आपल्याला उपयोग होतो. हा विचार आपण सातत्यानं केला. काय म्हणाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की समाज व्यवस्था, संसदीय लोकशाही ही विसंगत आहे. त्यांनी तेव्हा सांगितलं की आपली जी समाज व्यवस्था आहे ती आणि आपली स्थापन झालेली लोकशाही आहे ही विसंगत आहे. आपली समाज व्यवस्था ही जातीपातीवर आधारित आहे. आपली समाज व्यवस्था ही नात्या गोत्यावर आधारित आहे. आपण आपलं ते बाळा आणि दुसऱ्याचं कार्ट म्हणतो. आणि म्हणून जर अशीच जर दृष्टिकोन आपण ठेवला तर लोकशाही या देशामध्ये नांदणं आणि लोकशाही वाढणं हे फार धोक्याचं आहे, असं तेव्हा त्यांनी सांगितलं. भारतीय नागरिक जोपर्यंत त्याच्या विषमतावादी, जातीयवादी मानसिकतेतून बाहेर पडत नाही आणि वर्तमानाच्या पातळीवर तो स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही लोकशाही मूल्य आत्मसात करत नाही, तोपर्यंत या देशात खऱ्या अर्थानं लोकशाही रुजणं हे अशक्य आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1953 साली स्वप्न पडलं होतं. आणि 2025 साली ते आपण अनुभवतोय. आपण मान्य करू अगर न करू मला माहित नाही, पण आपण ते अनुभवतोय. हे कोणा व्यक्तीबद्दल, कोणा पक्षाबद्दल, कोणा पंथाबद्दल नाहीये, बसा ना, कोणाबद्दल नाहीये, हे सर्वांबद्दल आहे. आणि म्हणून ते आपण अनुभवतोय. डॉक्टर 17 डिसेंबर 1946 साली संविधान सभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर 9व्या दिवशी त्यांचं पहिलं भाषण झालं. त्यात ते म्हणतात, आज आपण राजकीय, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या विभागलेले आहोत याची मला जाणीव आहे. राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या आपण विभागलेले आहोत. आपण एक दुसऱ्याच्या विरुद्ध लढणाऱ्या छावण्यांचे समूह आहोत. आपण एक दुसऱ्याच्या विरुद्ध लढणाऱ्या छावण्यांचे समूह आहोत. आणि मी त्याच्या पुढे जाऊन असंही सांगेन की बहुतांशी एका छावणीचा मी देखील एक नेता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुम्ही फक्त त्या छावणीचे नेते आहेत नाही, मी सुद्धा एका छावणीचा नेता आहे. परंतु हे सर्व खरं असलं तरी मला पूर्ण खात्री आहे, अनुकूल काळ परिस्थिती निर्माण केल्यास जगातील कोणतीही शक्ती या देशाला एक होण्यापासून प्रवृत्त करू शकणार नाही. अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 17 डिसेंबर 1946च्या संविधान सभेमध्ये सांगितलं. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आणखी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, संविधान संमत होण्याच्या एक दिवस आधी म्हणजे 25 नोव्हेंबर 1949 रोजी सुमारे 55 मिनिटांच्या ऐतिहासिक भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की संविधानाच्या समोरील प्रमुख आव्हानांचा वेध घेऊन काही बाबांच्या संदर्भात निसंदिग्ध इशारा देऊन ठेवला आहे. ते म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, संविधान आणणं कितीही चांगलं असलं, संविधान कितीही चांगलं असो, ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर अप्रामाणिक असतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. आज ज्या संविधानाचा जगामध्ये उदो होतोय ते संविधान कितीही चांगलं असेल, पण राबवणारे लोक जर प्रामाणिक नसतील, ते अप्रामाणिक असतील, तर ते संविधान शेवटी वाईटच ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि संविधान कितीही वाईट असो, ते राबवणारे जर प्रामाणिक असतील तर ते संविधान चांगलं ठरल्याशिवाय राहणार नाही. ही माणसं दूरदृष्टीची माणसं असतात. आपल्याला असं वाटतं की अशा प्रकारची माणसं ही माणसं म्हणून आपल्यासारखी जन्माला येतात
असं विजय बापू नाही तसं आहे. ही माणसं एक प्रकारची अवतारी पुरुष असतात. त्या त्या काळामध्ये एक अवतार कार्य घेऊन येतात. अवतार कार्य संपलं की ते निघून जातात. पण आपल्याला असं वाटतं की ते आपण आपल्यासारखी ती सर्वसामान्य माणसं आहेत, पण सर्वसामान्य माणसं नाहीत. अध्यक्ष महोदय, त्यांनी पुढे सांगितलं की भारताच्या स्वातंत्र्याचे काय होईल, ते आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवील की पुन्हा गमावून बसेल. भविष्याबाबतचा हाच विचार मला सर्वाधिक चिंताग्रस्त करीत असल्यानं सांगून बाबासाहेब म्हणतात की भूतकाळात भारताने केवळ आपले स्वातंत्र्य गमावले. भूतकाळात म्हणजे 1818 साली आपल्यावर इंग्रजांनी सुरुवात केली राज्याला, पण त्याच्या पूर्वी हे आपण आपल्या कर्मानं गमावलंय. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगायचंय. गमावलंय असं नव्हे तर देशातील काही लोकांच्या बेईमानी, देशातल्या काही लोकांच्या बेईमानी आणि विश्वासघातामुळे सुद्धा आपलं आपण स्वातंत्र्य पूर्वीचं गमावलेलं आहे. आणि म्हणून भविष्यात काय होईल आणि असं जर आपण गमावलं तर पुन्हा काय आपण ते पुन्हा मिळवू शकणार नाही. अशा प्रकारचं सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भवितव्य आणि भीती वर्तवून दाखवलेली आहे. काय म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? सत्ताधारी विरोधक घटनेमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये ज्या तुम्ही सातत्यानं याचा उल्लेख करता आणीबाणीचा, त्या घटनेमध्ये उल्लेख आहे. आणीबाणी राबवावी की न राबवावी, कधी राबवावी, कशी राबवावी, काय राबवावी, कशा करता राबवावी, ती कायम ठेवावी, घोषित ठेवावी की अघोषित ठेवावी. इंदिरा गांधींनी ती घोषित ठेवली होती. पुन्हा त्यांनी निवडणुका घेतल्या आणि निवडणुकीला सामोरे गेले. ती घटनेमध्ये तरतूद आणि म्हणून ते समोर गेले. त्यांनी सांगितलं, काय सांगितलं की लोकशाहीवर सत्तेवर येणाऱ्या असणाऱ्या, दादा तुम्ही चंद्रकांत दादांनी ऐकलं तर बरं होईल, संसद कार्यमंत्री आहेत, शेवटची आशा तुमची नाही राहिली आता. हो हाय, प्रश्नच नाही त्याबद्दल. काय तिथं काय म्हणालं की लोकशाहीत सत्तेवर असणाऱ्यांना दर 5 वर्षांनी जनतेला सामोरं जावं लागतं. तथापि या 5 वर्षाच्या मधल्या काळात सत्ताधाऱ्यांना जाब विचारणाऱ्या तात्काळ नरकाधिकाराची, म्हणजे तात्काळ तुम्ही करताय ते चुकीचं आहे म्हणून सांगण्याचं धाडस असणारी लोकशाहीला फार आवश्यकता आहे. जे शासनाला तिथेच आणि त्यानंतर तात्काळ आव्हान करू शकतील अशा लोकांची संसदेत नितांत आवश्यकता असते. लोकशाही म्हणजे राज्य करण्याचा कोणाचाही अखंड अधिकार नव्हे. राज्य करण्याचा अधिकार हा लोकांच्या मान्यतेला बांधलेला असतो व त्याला संसदेत आवाहन करण्यासाठी विरोधी पक्ष ही संकल्पना अत्यंत महत्वाची ठरते. वृत्तपत्रांनीही लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका बजावण्याची गरज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला वर्तवलेली आहे. हा ते झालंच ना, ते आणीबाणीचं ते तर अर्थच आहे, घटनेतच आहे, ते घटनेतच आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला तुम्हाला दादा हेच सांगायचंय, या घटनेला 75 वर्ष झाली म्हणून तुम्ही सभागृहामध्ये चर्चा घडवताय, बरोबर आहे. उद्या उपाध्यक्ष पदाची निवड आहे. हा विषय माझ्याशी आहे म्हणून मी जास्त बोलत नाहीये, तर ह्याच्यामध्ये सगळं मी आणलंय. तुमच्या सचिवालयाला 1995-55चा कायदा, 1977 ची चर्चा, 2006 ची चर्चा, एकंदरीत सदस्य संख्येच्या 10% लोक लागतात की नाही लागतात, हे सगळं कायदेशीर कागदोपत्री पुराव्यानिशी आपण सचिवालयाला दिलं. सचिवालयाने पत्र दिलं की 10%ची अट कुठेही कायद्यात नाही विरोधी पक्ष नेमायला. हे लेखी पत्र माझ्या आत्ता बॅगेत आहे. दादा हा मुद्दा माझ्याशी असला म्हणून मी ताणत नाही, पण माझी विनंती आहे की एका बाजूला घटनेला 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून सभागृहामध्ये चर्चा घडवताय, त्याच वेळेला उपसभापती पदाची निवड करताय, त्याच वेळेला जर विधानसभेचा जर विरोधी पक्षाने जर तुम्ही निवड केली असती तर तुमच्या ह्याला कामकाजाला 4 चांद लागले असते की तुम्ही लोकशाहीचा सन्मान करताय, तुम्ही लोकशाहीची सभ्यता राखताय, तुम्ही लोकशाहीचा बहुमान करताय आणि तुम्ही लोकशाहीमध्ये सत्तेबरोबर विरोधी पक्षाच्या सुद्धा बरोबर घेऊन चालताय. हे तुमच्या नावावर झाला असतं रेकॉर्ड. दादा मी नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कदाचित जर तुम्हाला माझ्या नावाची अडचण असेल, आज खुलेआमपणे या महाराष्ट्राच्या समोर मी या विधानसभेमध्ये सांगतो, मला भावनेच्या आधी जाऊन बोलत नाही, पण लोकशाहीचं संवर्धन म्हणून माझ्या नावाची अडचण असेल, मी माझं पत्र आत्ता मागे घेतो. तुम्हाला माझ्या पक्षप्रमुखांकडून, आमच्या महाविकास आघाडीकडून दुसरं कोणाचं पत्र पाहिजे तर देतो. भास्कर जाधव नको म्हणजे विरोधी पक्ष नको अशी दादा धारणा ठेवू नका. मी मागे जायला तयार. माझ्या आयुष्यात मी कुठलंही पदाची माणसं बघितली नाही. पद म्हणजे माझा परमेश्वर नाही दादा.
पदाची मी कधी लालसा बाळगली नाही, पदाकरता कधी माझ्या तत्वांना मी मुरड घातली नाही, पदाकरता मी कधी कोणासमोर गुडघे टेकले नाहीत. पण दादा, विरोधी पक्षाची निवड करा म्हणून आम्ही अनेक वेळा अध्यक्षांना भेटलो, आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, सूचनेप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो. काय असं तुम्ही आज तुमचं एवढं पाशवी बहुमत आहे, एक विरोधी पक्ष नेता जर नेमला असतात तर काय झालं असतं? एक चूक 1999 साली तुम्ही सभागृहात नव्हतात, गणेशदादा सभागृहात होते. एक चूक 1999 साली शिवसेना भाजप म्हणून आपल्याकडून झाली, त्याचा परिणाम आजही विधानभवनाला भोगावा लागतो. 1995 साली कैलासवासी दत्ताजीराव नलावडे, उद्या बोलणार आहे मी उपाध्यक्षाच्या निवडीच्या बाबतीत, मी अभिनंदनाच्या प्रस्तावावर बोलणार आहे, आमची चूक. त्यावेळेला दत्ताजी नलावडे अध्यक्ष होते आणि काँग्रेस पक्षाचे शरदराव तसरे हे उपाध्यक्ष होते. अण्णा तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे, उपाध्यक्ष होते. आम्ही चूक केली. काँग्रेस पक्ष सांगत होता की तुम्ही अध्यक्षपदाची निवड लढवू नका. कैलासवासी विलासराव देशमुख त्यावेळेला मुख्यमंत्री होते, भुजबळ साहेब उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेला संसद कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील होते. नाना तऱ्हेने आम्हाला विनंती करत होते की तुम्ही ही निवडणूक लढवू नका, आम्ही ठरल्याप्रमाणे तुम्हाला उपाध्यक्षपद देऊ, आम्ही तुम्हाला ठरल्याप्रमाणे उपाध्यक्षपद देऊ, पद्धतीप्रमाणे देऊ. आम्ही ऐकलो नाही आणि त्यावेळेला आम्ही उपाध्यक्षपद घालून दिलं. दादा, कधीतरी ह्या झालेल्या चुका, त्या चुका दुरुस्त करण्याची, काही जुन्या चांगल्या गोष्टी पुन्हा प्रस्तावित करण्याची ही संधी का आपण गमावतो? पहिलं चुकीचं झालं असं जर म्हणायचा अधिकार आपल्याला प्राप्त झाला असेल तर ती चूक पहिल्यांदा दुरुस्त केली पाहिजे आणि मग म्हटलं पाहिजे तुम्ही चुकलात पण आम्ही ती दुरुस्त केली. हा, सत्ताधारी विरोधी पक्षाला जर ते उपाध्यक्षपद दिलं असतं, जर विरोधी पक्षाला तुम्ही जर विरोधी पक्ष नेतेपद दिलं असतं तर तुमच्या एवढ्या मोठ्या बलाढ्य सत्तेला ते शोभून दिसलं असतं. आणि म्हणून पुन्हा एका वाक्यात मी हा विषयावर मांडतो आणि मी पुढे जातो की तुम्हाला जर माझी अडचण असेल तर मी स्वतःहून पत्र देतो, विरोधी पक्षाच्या नेत्यापदाच्या शर्यतीतून मी बाजूला होतो, पण लोकशाहीचा सन्मान म्हणून दुसरा कोणीही नेमा, पण नेमा आणि लोकशाहीचा सन्मान करा, मान राखा अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं? आज आपल्या देशामध्ये एक व्यक्ती एक मत, एक व्यक्ती एक मत, पण त्याच्या पुढचं बाबासाहेबांनी सांगितलं एक व्यक्ती एक मत आणि एक मूल्य. एक मूल्य आपण राखलं पाहिजे. आपल्या पूर्वी अमेरिकेचा त्या ठिकाणी लोकशाही होती. माझं चुकत मी शोधत होतो, ते मी वाचलेलं आहे कुठेतरी पूर्वी, मी शोधत होतो पण ते मला मिळालं नाही गेल्या 2 दिवसामध्ये. अमेरिकेनं सुद्धा महिलांना मतदानाचा अधिकार अण्णा 1996 साली दिला आणि आपल्या घटनेनं कधी दिला? घटना स्थापन झाल्यावर पहिल्या दिवशी आपल्या घटनेनं महिलांना अधिकार दिला. पहिल्या दिवशी आपल्या घटनेनं तरुणांना मतदानाचा अधिकार दिला. घटना समितीमध्ये अध्यक्ष महोदय चर्चा झाली की महिलांना एकाच वेळेला अधिकार देऊ नका, तरुणांना एकदम अधिकार देऊ नका, टप्प्याटप्प्यानं द्या. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं ते वाक्य अतिशय महत्वाचं आहे. त्यांनी असं सांगितलं की कदाचित लोकांच्या मतांवर निवडून गेलेले आमदार असतील, खासदार असतील, ते विकले जातील, पण ज्या महिला तुम्ही अशिक्षित म्हणता, जे तरुण तुम्ही सुशिक्षित नाही असं म्हणता, अजूनही आपल्या देशामध्ये सुशिक्षित लोकांची संख्या कमी आहे ते सांगता, मी त्यांना अधिकार देतोय. कदाचित आमदार, खासदार, मंत्र्यांच्या हातामध्ये माझी घटना, माझी लोकशाही, माझं संविधान सुरक्षित नसेल, पण ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांना मी अधिकार दिला. तर मध्यान्नीच्या सूर्याप्रमाणे माझ्या घटनेचं तेज यांच्या हातामध्ये तळपल्याशिवाय राहणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला सांगितलं. किती दूरदृष्टी माणसं होती अध्यक्ष महोदय, प्रचंड दूरदृष्टीची अशा पद्धतीची ही माणसं होती अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अमेरिकेने महिलांना मतदानाचा अधिकार हा 1920 साली दिला. एवढंच. ठीक आहे, मी म्हटलं ते की मी ते शोधत होतो पण ते मला वाचायला मिळालं नाही. म्हटलं मी 1996 बोललो, 1920 बोला, काय हरकत नाही. त्यांची लोकशाही अस्तित्वात कधी आली? अरे दादा, त्यांची लोकशाही 17व्या शतकात आली. मुद्दा बरोबर आहे. साल चुकलं ना माझं, साल चुकलं, करेक्ट आहे. हा, काळ्या निग्रो ना तेच सांगतो, 1965 साली दिला. हा, काळ्या लोकांना वादामध्ये येते. ठीक आहे, काय हरकत नाही. 1900 माझं हे करा, 20 करा, चांगलं केलं तुम्ही, मला दुरुस्त केलं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने एक व्यक्ती एक मूल्य. अध्यक्ष महोदय, मी राजकारणामध्ये फार जाऊ इच्छित नाही, कारण तुम्ही सर्वांनी माझं भाषण अप्रिशिएट केलंय, पण आज आपण मूल्यांची ऐशी की दहिशी उडवलेली आहे.
काय न्यायव्यवस्था म्हणते? 600 वकिलांनी या ठिकाणी न्यायव्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त केली, प्रेस कॉन्फरन्स घेतली. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून सुप्रीम कोर्टाचे सगळे जज एकत्र येतात आणि सुप्रीम कोर्टाच्या न्यायव्यवस्थेबद्दल चिंता व्यक्त करतात. जज आम्ही राज्यकर्ते त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करतो म्हणतात ते म्हणतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी न्याय व्यवस्थेची ही अवस्था आहे. निवडणूक आयोग ही स्वायत्त व्यवस्था आहे. अध्यक्ष महोदय, आज निवडणूक आयोगाची स्वायत्त व्यवस्था आहे. आपण अनेक प्रकारचा दोष देऊ. यापूर्वी अध्यक्ष महोदय निवडणूक लागली की आपण म्हणायचो झोपडवाटीत तुम्ही पैसे वाटता, मटण देता, दारू देता आणि गरिबाची मतं तुम्ही मटणावर आणि दारूवर विकत घेता आणि त्यांना फसवता बोलायचे. आज 10 वर्ष त्याची चर्चा होते. आज त्याची चर्चा होत नाही. आज चर्चा होते ईव्हीएमची. आज चर्चा होते वेगवेगळ्या प्रकारचं फ्रॉड केल्याची. आज एकदा निवडणुकी मतदानाची पेटी बंद झाली की बंद झाल्यानंतर आता काळजी करायचं कारण नाही, आपलं भवितव्य बंद झालंय, पण ते उघडीपर्यंत त्यामध्ये काय गडबड झाली असेल ही कोणाला सांगता येत नाही. हे एक मूल्य आहे, एक व्यक्ती एक मत एक मूल्य. हे मूल्य अध्यक्ष महोदय, पक्ष आमचा फुटला, सगळं फुटलं, काय जाऊ द्या, काय हरकत नाही, पण लोकशाहीला हे अपेक्षित नाही. 3-3 वर्ष अशा पद्धतीनं पक्ष फुटल्यानंतर त्याच्या संदर्भातला निकालच कोर्टामध्ये लागत नाही, त्याचा निकालच निवडणूक आयोगाच्या बाजूला लागत नाही, असं कधी घडू शकत नाही. कैलासवासी देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. काय सांगितलं की दुसऱ्याने हिंदीत बोलले की त्यांनी दुसऱ्याचा पक्ष फोडून जर मला तुम्ही सत्ता दिलीत तर अशा सत्तेला मी चिमट्यानं सुद्धा स्पर्श करणार नाही. त्यांनी अँटी डिफेक्शन लॉ, त्यांनी पक्षांतर्गत विरोधी कायदा तयार केला. आज त्या कायद्याची अवस्था काय अध्यक्ष महोदय, आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं अनेक मूल्य दिले, अधिकार आपण दिलेत. त्यांनी काही राखीव सुद्धा जागा एकदा 10 वर्षाकरता घेतल्या. आपण 7 वेळा, जवळजवळ 70 वर्ष सगळं ते चालवलेलं आहे. 7 वेळा त्याला पुन्हा पुन्हा मदत वाढ दिली. अध्यक्ष महोदय, आजपर्यंत 105 की 106 घटना दुरुस्ती झाल्या. 105 की 6 घटना दुरुस्ती झाल्या. पण त्याच्यामध्ये एक महत्वाचा उल्लेख आहे, तेवढा फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत एका लेखकानं खूप चांगल्या प्रकारचं लिहिलंय अध्यक्ष महोदय. त्याने असं लिहिलंय, जगातील सर्वात मोठे लिखाण, जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची धारणा असणारे संविधान 75 वर्षाचे होते आहे. ही वाटचाल जरी 125 सुधारणांची असली, 125 सुधारणा झालेल्या नाहीत, झाली असली तरी सुद्धा अनेक दुरुस्त्यांनी संविधानाचे सामर्थ्य वाढवलेच आहे. दुरुस्त्या कितीही होत, अख्खे संविधानच बदलून टाकू पाहणाऱ्यांपुढे पायाभूत चौकटीचा दंडक आपल्या सर्वोच्च न्यायालयाने घालून दिल्यामुळं या ठिकाणी संविधान अबाधित राहून ते अनेक वर्ष अबाधित राहील. याचा अर्थ आपण कितीही जरी दुरुस्त्या केल्या तरी मूळ चौकट आहे, ती चौकट आपल्याला मोडता येणार नाही, हाच त्याचा अर्थ आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे आपली जे काही घटना आहे ही हस्तलिखित आहे, ही हाताने लिहिलेली आहे. 6 महिने हाताने लिहिलेली ही घटना आहे. आणि ही घटना 6 महिने लिहिणारे, मला वाटतं लिहिलेलं हे वाचता येत नाही, लिहिणारे जे सदग्रस्त आहेत त्यांचं नाव फक्त मी नंतर सांगतो, रेकॉर्डवर तेवढं घ्या. त्या सदग्रस्तांनी 6 महिने ही हस्तलिखित घटना हाताने लिहिली. आणि लिहिल्यानंतर ती लिहिण्याकरता तुम्हाला किती मानधन लागेल असं विचारलं अध्यक्ष महोदय. त्यांनी सांगितलं, मला एकही पैसा मानधन नको. त्यांनी एकही पैसा मानधन घेतलं नाही. त्यांनी मागणी फक्त एवढीच केली की प्रत्येक पानावर माझं नाव लिहिण्याची मला अनुमती द्या आणि शेवटच्या पानावर माझं मी ते आणलंय सगळं त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि म्हणून अध्या आणि शेवटी माझ्या आजोबांचं नाव शेवटच्या पानावर लिहिण्याचं मला हे द्या, बस संमती द्या. एवढीच माझी त्या ठिकाणची मेहनताना असेल, माझा हे असेल. हे अशा पद्धतीचे अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या अध्यक्ष महोदय. आणि म्हणून संविधान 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 म्हणजे काय अध्यक्ष महोदय? संविधान म्हणजे जगण्याचा, जगू देण्याचा आणि जगवण्याचा मार्ग म्हणजे संविधान आहे अध्यक्ष महोदय. माझ्याबरोबर मी दुसऱ्याच्या स्वातंत्र्याचा, दुसऱ्याच्या भाषण स्वातंत्र्याचा, दुसऱ्याच्या लेखन स्वातंत्र्याचा, दुसऱ्याच्या विचार स्वातंत्र्याचा, दुसऱ्याच्या धार्मिक स्वातंत्र्याचा विचार करणं म्हणजे अध्यक्ष महोदय संविधान आहे. पण संविधानाने हेही सांगितलेलं आहे की प्रत्येकानं आपापले धर्म, आपापले देव घरात ठेवा, घरात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं नाही की पहिला माझा देश आणि नंतर मी, नंतर माझा धर्म.
आणि म्हणून या घटनेनं अतिशय उदात्त अशा प्रकारचे आपल्याला अनेक कलम, खरं तर एक एक कलमाचा अर्थ मी या ठिकाणी सांगणार होतो. सगळी कलम या निमित्तानं वाचायला मिळाली. पूर्वी कधीतरी घटना वाचली होती, त्यानंतर आपल्याकडं कोविड आला, तेव्हा त्या मधल्या काळात बरीच पुस्तकं वाचून काढली, त्याच्यात एक घटना वाचायला मिळाली आणि या चर्चेच्या निमित्तानं त्या ठिकाणी घटना वाचायला मिळाली. आणि म्हणून एवढंच फक्त मी सांगतो, जाता जाता अध्यक्ष महोदय, उच्च नीच निर्णय, उच्च नीच काही, उच्च नीच निर्णय काही भगवंत, तो आहेत ह्या सगळे 10 सूचना आहेत माहिती, सगळं आहे, भरपूर आहे, 10-11 त्यातले 11 कलम आहेत, ती आहेत. काही लिखित देतो, ठेवा माझं रेकॉर्डवर लिहून, आपण देतो नंतर काय असेल. आणि म्हणून उच्च नीच निर्णय काही भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोन या. अध्यक्ष महोदय, भक्त उच्च जातीचा की नीच जातीचा हे कधी पांडुरंगानं पाहिलं नाही, भगवंतानं पाहिलं नाही. त्याची भक्ती, त्याचा भाव शुद्ध असला म्हणजे झालं. त्याचप्रमाणे संविधान लिहिताना डॉक्टर आंबेडकर यांनी कधीही समाजातला ऊच नीच, लहान मोठा, स्पृश्य अस्पृश्य अशा प्रकारचा भेदभाव न करता ही घटना ह्या देशाला म्हणजे आपण आपल्याला समर्पित केलेली आहे. त्या घटनेला पुन्हा एकदा मी वंदन करतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ही घटना चिराई हो, ही घटना चिराई हो, हा देश अनादी कालापर्यंत स्वतंत्र राहावो आणि ह्या देशाचा आदर्श आजही जगामध्ये जे घेतायत तो घेण्याकरता म्हणून आमच्याकडून देखील थोडंसं काहीतरी सत्कर्म आमच्या हातून हो अशी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अर्जुन खोतकर. आपलं चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये म्हणून दोन्ही सन्मान्य सदस्यांनी बरोबर माहिती पटलावर ठेवली आणि ते योग्यच आहे. आपण आपला माईक चालू असतो, आपण बोलताना एका शब्दाचा वापर केला, तो निग्रो शब्द, तो आता जगात कुठेही वापरला जात नाही, तर आपल्या खुर्चीवरनं तो रेकॉर्डवर येऊ नये, एवढंच. धन्यवाद. अश्वेतच्या जागी जे शब्द वापरले गेले. अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्ष दिनाच्या निमित्ताने आपण संविधानावरती आपल्या सार्वभौम सभागृहामध्ये या ठिकाणी चर्चा करत आहोत. आपल्या सर्वांसाठी इतकेच नव्हे तर देशवासियांसाठी, जगातल्या लोकशाही प्रेमी नागरिकांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. अध्यक्ष महोदय, लोकशाहीचा हा उत्सव मोठ्या अभिमानाने साजरा करण्याची ही वेळ आहे. अध्यक्ष महाराज, संविधानाचा 75 वर्षाचा हा प्रवास, अविस्मरणीय प्रवास, जगातल्या सर्व महान आणि विशाल लोकशाहीच्या प्रवासात निश्चितपणे या सर्व गोष्टीचा उल्लेख यामध्ये प्रत्येकाकडून या ठिकाणी मांडला जाणार. अध्यक्ष महाराज, मी सुरुवातीलाच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि ज्या वेळेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान, त्यांच्या टीमनी हे संविधान लिहिण्यासाठी घेतलं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक ते म्हणाले होते कुठेतरी की मी हे संविधान चांगलं का लिहू शकलो, आम्ही सर्वच हे संविधान चांगलं का लिहू शकलो, तर ज्या ठिकाणी आम्ही हे संविधान लिहायचो त्या ठिकाणी बाजूच्या टेबलावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता, त्यांची प्रतिमा होती. छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघून हे संविधान आम्ही उत्तम प्रकारे
लिहू शकलो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द मी कुठेतरी वाचले आणि ऐकले. अध्यक्ष महाराज, आजही तो विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या माध्यमातून भारतीय लोकशाही, भारतातील लोकांचे अधिकार, हे सर्व अधिकार अबाधित ठेवण्यासाठी निश्चितपणे संपूर्ण देशाला एक वेगळ्या पद्धतीची दिशा देण्याचं काम या ठिकाणी करतात. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, हा भारतीय लोकशाहीचा 75 वर्षाचा प्रवास अत्यंत अलौकिक आहे. या अलौकिक प्रवासामध्ये अनेक गोष्टी घडल्या अध्यक्ष महोदय. कधी घटना दुरुस्तीहून वादळ निर्माण झालं, काही घटना मानवांच्या कल्याणासाठी बदलल्या गेल्या आणि त्यामध्ये नमूद आहे की ज्यावेळेस गरज असेल, लोकांसाठी गरज असेल, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य त्यासाठी जेव्हा गरज असेल, तेव्हा मानव कल्याणासाठी याची हा बदल मूळ ढाच्याला हात न लावता करता येणं शक्य आहे. आणि त्यामुळे हा अलौकिक प्रवास, या प्रवासाच्या माध्यमातून घटनेचा जो काही प्रिअम्बल आहे, जो आत्मा आहे घटनेचा, या आत्माने निश्चितपणे सर्वसामान्य माणसाला समान जगण्याचा अधिकार या देशामध्ये दिला. अध्यक्ष माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या टीमने एका मताचा अधिकार तो कोणी कासेत नाही या देशामध्ये, पण तो समानतेचे फार मोठं प्रतीक आहे. अध्यक्ष महोदय, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, कोणी टाटा असेल, बिर्ला असेल, अंबानी असेल, अदानी असेल, त्यांनाही एका मताचा अधिकार आणि या गावातल्या झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार हा सर्वात मोठा आत्मा ज्याला म्हणता येईल, किंवा सर्वात मोठा भाग ज्याला म्हणता येईल, हा या निश्चितपणे संविधानामधला निश्चितपणे या ठिकाणी अध्यक्ष महोदय आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कायम कोणी होतो. अध्यक्ष महोदय, भारतीय संविधानाने लोक कल्याणकारी राज्याचा कायम पुरस्कार केला. अध्यक्ष महोदय, आणि हे सर्व करण्यासाठी अथंग परिश्रम या सर्व मंडळीने अध्यक्ष महाराज घेतले. 2 वर्षे 11 महिने 18 दिवस यासाठी या सर्व टीमने अध्यक्ष महाराज या ठिकाणी घातले. 165 दिवसात 11 सत्रे या ठिकाणी घेतली. अध्यक्ष महाराज, या टीम मध्ये सुरुवातीला 389 सदस्य होते, पण फाळणी नंतर हे सर्व सदस्य, ही संख्या 299 होती. अध्यक्ष महाराज या ठिकाणी, आणि शेवटी 26 जानेवारी 1950 ला हे लागू करण्यात आलं. अध्यक्ष महाराज, ब्रिटिशांचे कायदे हे बदलण्यात आले. हा भारतीय राज्याचा मूलभूत कायदेशीर दस्तावेज अध्यक्ष महाराज हा निश्चितपणे आज तुम्हा आम्हाला एका वेगळ्या दिशेने, या देशाला एक वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न या मूलभूत दस्तावेजाच्या माध्यमातून या ठिकाणी होतो. अध्यक्ष महाराज, मी साटम साहेबांच्या काही मताशी सहमत की संविधानावर पहिला घाव कोणी केला हे वादातीत निश्चितपणे जरी असलं तरी त्या परिस्थितीमध्ये हे संविधानाचे लचके तोडण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी झाला. हे सर्वश्रुत या ठिकाणी आहे. आणीबाणीच्या बाबतीमध्ये ती चांगली किंवा वाईट, इमर्जन्सी आपण लावली,
मला कधी कधी वाटतं अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये किंवा देशामध्ये कधीतरी कठोरता, कधीतरी अशा प्रकारचे कायदे या संदर्भाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये विचार करण्याची गरज आता या ठिकाणी आली. अध्यक्ष, समाज माध्यम हे कायद्याला घाबरतं. अध्यक्ष, कायदे आणि अंमलबजावणी हा फार मोठा आपल्या देशातला एक वेगळ्या प्रकारचा अनुभव प्रत्येकाच्या नशीब या ठिकाणी वाटायला येतो. अध्यक्ष, मला आपण कायदे करतो अध्यक्ष महोदय, पण तो मुळामध्ये अंमलबजावणी होती का अध्यक्ष महाराज? तर अंमलबजावणीमध्ये प्रचंड अडथळे आहेत. आणि मूळ इथे अध्यक्ष महाराज, मूळ हे अंमलबजावणीमध्ये जोपर्यंत कठोर अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत या देशातल्या कायद्यांना तसा फार काही अर्थ या ठिकाणी उरत नाही. अध्यक्ष महाराज, आपण भारतातले नागरिक सर्रास रस्त्यावरती कायदा मोडतो, वाहतुकीचे नियम मोडतो, चालण्या बोलण्याचे नियम मोडतो, वागण्याचे नियम मोडतो, कारण की हा कायद्याचा धाक अजूनही आपण पाळायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, मला अध्यक्ष महोदय, इथला बसलेला प्रत्येक व्यक्ती कदाचित भारताच्या बाहेर जाऊन आलेला असेल. आपणही तेच आहोत, देशही तोच आहे, फक्त एवढा फरक आहे की आपण त्या देशात गेलेला असतो. आपण दुबईला गेल्यानंतर काय अध्यक्ष महाराज कायदे पाळतो? आपण युरोपला गेल्यानंतर काय पाळतो अध्यक्ष महाराज? मला आठवतं अध्यक्ष महाराज, ही गोष्ट सांगण्यासारखी नाही नसती तरी आमचं एक शिष्टमंडळ, विधिमंडळाचं शिष्टमंडळ ऑस्ट्रेलियाला गेलं होतं अध्यक्ष महाराज. कदाचित तो 90चा काळ 95चा काळ असेल अध्यक्ष महाराज. आमच्या 25 ते 30 आमदारांचं शिष्टमंडळ ऑस्ट्रेलियाला गेलं. आमच्यातला एका सन्मानाने सदस्यांना स्मोकिंग करायची सवय होती अध्यक्ष महाराज, आणि ती ऑस्ट्रेलियामध्ये अत्यंत कॉमन आहे. पण शिस्त स्मोकिंग करताना अध्यक्ष महाराज आमच्यातल्या त्या माननीय सदस्याने स्मोक केलं, सिगारेट पिला आणि सिगारेट तशीच रस्त्यावरती फेकली आणि पायाखाली ते सिगारेट दाबलं अध्यक्ष महाराज. एक महिला आमच्या बाजूला उभा राहिली. आम्हाला असं वाटलं की आमच्या भारतीयांच्या गप्पा ती ऐकत असेल, आमच्याकडे काहीतरी कौतुहाने पाहत असेल. त्या सन्मान्य सदस्याला थोडस बाजूला त्या महिलेने होऊन दिलं अध्यक्ष महाराज, आणि ते सिगारेट उचललं आणि डस्टबिन मध्ये टाकलं अध्यक्ष महाराज. आम्हाला मेल्यासारखं झालं अध्यक्ष महाराज. का ते कायदा आम्ही पाळू शकत नाही? हा कायदा आपल्याकडे नाही का अध्यक्ष महाराज? माझा प्रश्न हाच आहे अध्यक्ष महाराज की अंमलबजावणी, ही अंमलबजावणी कठोरपणे तुम्हाला अंमलबजावणी करावी लागणार आहे. आपण 21 वर्षात पार करून पुढे जायला निघालो अध्यक्ष महाराज. चंद्रावर जाऊन राहण्याच्या गप्पा करतो अध्यक्ष महाराज. पण जोपर्यंत या सर्व गोष्टी अंमलबजावणी या राज्यात आणि देशामध्ये कठोरपणे या ठिकाणी होणार नाही अध्यक्ष महोदय, तोपर्यंत सातत्याने लोक चुकाच करत राहतील. आणि मग तो अपेक्षित भारत, अपेक्षित राज्य, अपेक्षित निकाल, अपेक्षित आपल्याला ज्या गोष्टी अपेक्षित त्या गोष्टी निश्चितपणे आपल्याला मिळू शकणार नाही अध्यक्ष महोदय. ही गोष्ट खरी आहे की आर्थिक क्रांती असेल, महिलांच्या बाबतीमध्ये असेल, या सर्व बाबतीमध्ये आपण प्रचंड आघाडी या ठिकाणी घेतली. 33% महिलांचं आरक्षण असेल, आपण 5व्या नंबरवर आर्थिक जगातल्या 5व्या नंबरवर आपण या ठिकाणी पोहोचलो अध्यक्ष महाराज. निश्चितपणे याला आधार संविधानाचा, संविधानाच्या माध्यमातून आपण ही क्रांती करू शकलो. संविधानाबद्दल निश्चितपणे आपल्या मनामध्ये भीती घालवली काही लोकांनी जाणीवपूर्वक, आणि मागचा कालखंड आपल्या समोर अध्यक्ष महाराज की मूळ ढाचा बदलला जाईल. मूळ ढाचा बदलण्याचा प्रयत्न ही मंडळी करू लागलेली आहे.
ही भीती तुमच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी घातली अध्यक्ष महाराज. परंतु संविधान काय सांगतं अध्यक्ष महाराज की आपल्याला सर्वांना मानवतेच्या कल्याणासाठी यामध्ये बदल करण्याचा अधिकार आहे. चांगल्या बदलाला जर विरोध होत असेल तर कसं आपण चंद्रावर जाणार अध्यक्ष महाराज? मला आठवतं अध्यक्ष महाराज, मला निश्चितपणे माहिती आहे अध्यक्ष महाराज की लोक कल्याणासाठी हे संविधान लिहिलं गेलं. आम्ही तर अध्यक्ष महाराज जेव्हा ही समिती स्थापन झाली 1929 ऑगस्ट 47 ला समिती स्थापन झाली. 21 ला काय 29 भातकर साहेब, ही समिती स्थापन झाली ज्यावेळेस ऑगस्ट 47 ला. आम्ही तर त्यावेळेस आपल्या राज्यात पण नव्हतो अध्यक्ष महाराज. आम्ही हैदराबाद राज्यामध्ये होतो. समिती स्थापन झाली त्याच्यानंतर आम्ही 1 वर्षाने इकडे आलो. आमची विधानसभा हैदराबाद होती. सत्तासाहेब बसा ना, बसू आम्ही. एक वर्षानंतर आम्ही आपल्या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये विलीन झालो अध्यक्ष महाराज. या संविधानाने आम्हाला काय दिलं अध्यक्ष महाराज? धार्मिक स्वातंत्र्य दिलं अध्यक्ष महोदय, जगण्याचं स्वातंत्र्य दिलं, समता दिली, समानता दिली, व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आम्हाला दिलं. हे सर्व आम्हाला निश्चितपणे संविधानाने दिलं अध्यक्ष महाराज. धार्मिक स्वातंत्र्य दिलं अध्यक्ष महाराज. आपण त्या स्वातंत्र्याचा गैरफायदा नाही घेत का अध्यक्ष महाराज? जगण्याचं स्वातंत्र्य दिलं आपल्याला, आपण जगण्याच्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेत नाही अध्यक्ष महाराज. कोणाच्या विषयी काही बोलायचं, अभद्र टिप्पणी करायची, जगण्याचं स्वातंत्र्य आहे तुम्हाला. आचार विचार निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये सोडल्याचं आपल्याला या ठिकाणी जाणवतं अध्यक्ष महाराज. त्यामुळे या जगण्याच्या स्वातंत्र्यावर, धार्मिक स्वातंत्र्य यावर निश्चितपणे पुन्हा एकदा विचार करण्याची वेळ या ठिकाणी आली अध्यक्ष महाराज. समानता, व्यक्त होण्याचे स्वातंत्र्य अध्यक्ष महाराज व्यक्त निश्चित व्हा तुम्ही. तुम्हाला तो घटनेच्या कलम 19 अधिकार दिलेला आहे. घटनेच्या कलम 19 मध्ये तो अधिकार आहे तुम्हाला व्यक्त होण्याचा. पण आपल्या व्यक्त होण्यामुळे समाजाचं आरोग्य जर बिघडत असेल अध्यक्ष महोदय तर निश्चितपणे या देशासाठी आणि आपल्या राज्यासाठी घातक आहे अध्यक्ष महाराज. कोणाच्या व्यक्त होण्यामुळे जाती दंगली पसरत असतील, कोणाच्या व्यक्त होण्यामुळे कोणाच्या धार्मिक भावनेला ठेस पोहोचत असेल अध्यक्ष महोदय तर त्याचं समर्थन करता येईल अध्यक्ष महोदय. त्याचं समर्थन आपण करू शकतो अध्यक्ष महोदय. ठीक आहे, तुम्हाला घटनेने अधिकार दिला, तो व्यक्त होण्याचा अधिकार दिला अध्यक्ष महाराज. पण तो हा अधिकार नाही दिला अध्यक्ष महाराज की तुमच्या बोलण्यामुळं या समाजाचं आरोग्य दूषित होईल, जाती जाती धर्मामध्ये भांडणं लागतील, कोणाच्या वैयक्तिक चारित्र्यावरती तुम्ही निश्चितपणे व्यक्त होण्यामुळे तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी संशयाचं वलय निर्माण करू शकता. हा अधिकार तुम्हाला नाही दिला अध्यक्ष महोदय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज, आज या ठिकाणी आपण सर्वच स्वातंत्र्याची 75 वर्ष ती वाटचाल हे सर्व आपण या ठिकाणी साजरे करत असताना या सार्वभौम सभागृहामध्ये निश्चितपणे एक फार महत्वपूर्ण मुद्दा आपण अध्यक्ष महोदय या चर्चेचा घेतला. या सार्वभौम सभागृहाच्या माध्यमातून ही चर्चा बाहेर जाईल. पुन्हा एकदा संविधानावरती चर्चा व्हायला सुरुवात होईल. वर्तमानपत्राचे मथळे या ठिकाणी निश्चितपणे भरून येतील आणि या माध्यमातून लोकांपर्यंत कोणा जो विसर पडला लोकाला तो लोकांपर्यंत जाण्याचा निश्चितपणे प्रयत्न या ठिकाणी होईल. अध्यक्ष महाराज, मुख्य उद्दिष्ट काय संविधानाचे? लोकशाही मूल्य, न्याय आणि मानवाचे अधिकार
हे निश्चितपणे हे आहेत न्याय मिळण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज. परंतु हा न्याय मिळत असताना निश्चितपणे किती लोक जे जेलमध्ये बंद आहेत त्याचं कोणी मागा पुढं नाही अध्यक्ष महाराज. या संविधानाच्या माध्यमातून ज्यांचा विचार सरकारने निश्चित करण्याची गरज आहे, जे स्वतःचा वकील लावू शकत नाही, जे वकिलावरती खर्च करू शकत नाही, आपल्याकडे आहे प्राणी असं नाही अध्यक्ष महाराज. यावर जास्तीचं काम पुन्हा करण्याची गरज आहे. मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की यावर पुन्हा अतिरिक्त काम होण्याची गरज आहे. धर्मनिरपेक्षता यामध्ये निश्चितपणे सर्व धर्मांना समान अधिकार या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न अध्यक्ष महाराज केला. मूलभूत अधिकार असतील, संवैधानिक कर्तव्य असतील, संवैधानिक कर्तव्य असतील अध्यक्ष महोदय, हे सर्व निश्चितपणे करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. भेदभाव न करता अध्यक्ष महाराज प्रत्येक व्यक्तीचा राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, आर्थिक विकास झाला पाहिजे याची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय. संविधानाने आम्हाला बंधन घालून दिलं. आर्थिक विकासापासून त्या सर्व गोष्टी खुल्या करून द्याव्या लागतील. ज्या कोकणामध्ये काजू पिकतो तो काजूला तुम्हाला महत्व द्यावं लागेल. मराठवाड्यामध्ये मोसंबी पिकते तर मोसंबीला तुम्हाला महत्व द्यावं लागेल. विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये केळी पिकते तर तुम्हाला केळीला प्राधान्य द्यावं लागेल. संविधानाने तुम्हाला आर्थिक विकास झाला पाहिजे अधिकार तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे अध्यक्ष महाराज. शैक्षणिक बाबतीमध्ये तोच अधिकार तुम्हाला दिलेला अध्यक्ष महाराज. मी माझ्या मागच्या भाषणामध्ये बोललो, तुमचा पाया कच्चा असेल तर इमारत कशी उभा राहील अध्यक्ष महाराज. मी हेही बोललो तो अध्यक्ष महाराज की गावातल्या झेडपीच्या शाळेतल्या 10वीच्या मुलाला गुणाकार भागाकार 50 मुलं वर्गात असतील तर 25 मुलाला भागाकार आणि गुणाकार येत नाही अध्यक्ष महाराज. पुढे गेला अधिकार अध्यक्ष महाराज, त्यांचा अधिकार नाही अध्यक्ष महाराज. यावर आपण गांभीर्याने विचार नाही करणार अध्यक्ष महोदय. या शैक्षणिक बाबीवर निश्चितपणे विचार केला पाहिजे. धोरण काल सांगितलं अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयाने. आम्ही शैक्षणिक धोरण तर 50-75 वर्षात खूप आलो अध्यक्ष महाराज. प्रश्न पुन्हा तो उभा राहतो अंमलबजावणीचा. आणि ही अंमलबजावणी कमीत कमी शैक्षणिक बाबतीत तर फार कठोरपणे केली पाहिजे अध्यक्ष महाराज. कारण की पिढ्या यामध्ये बर्बाद होतील अध्यक्ष महाराज. गावकडच्या मुलांच्या मनामध्ये शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी अशा प्रकारचं वातावरण तुम्हाला घट्टेच्या चौकटीत राहून निर्माण करावं लागेल अध्यक्ष महाराज. हे नाही करू शकलो अध्यक्ष महाराज. सभागृहातला प्रत्येक सन्मान्य सदस्य माझ्या मताची सहमत होईल की अजूनही गावातलं वातावरण तयार नाही करू शकलो अध्यक्ष महोदय आपण. शैक्षणिक वातावरण अध्यक्ष महाराज तुम्ही आहात, तुम्ही ग्रामीण भागातलं नेतृत्व करता, तुम्हालाही कल्पना आहे तुमच्या भागातल्या विद्यार्थ्याची. काय आपण करतो? मुलांना खिचडी देतो, समाधान मानतो. मुलांना कपडे देतो, समाधान मानतो. कपडे दिल्याने, खिचडी दिल्याने मुलाची शैक्षणिक प्रगती वाढणार आहे? काय अवस्था अंगणवाडीची, काय अवस्था प्राथमिक शाळेची? माझा पुरा मूळ प्रश्न तोच आहे अध्यक्ष महोदय की तुमचा बेसमेंट जोपर्यंत चांगला होणार नाही तोपर्यंत निश्चितपणे ही इमारत चांगली शिक्षणाची उभा राहू शकणार नाही अध्यक्ष महाराज. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती अध्यक्ष महाराज, जाऊन द्या अध्यक्ष महाराज बजेट काय जायचं ते चिंतनीय बजेट अध्यक्ष महाराज. शिक्षणाचं काल याच्यावर चर्चा झाली. या मूलभूत बाबीवर आपण किती खर्च करतो अध्यक्ष महाराज? काय अवस्था गावातल्या शाळेची,
कुत्रे, मांजरं, डुकरं, जा जा. ही अवस्था गावातल्या शाळेची अध्यक्ष महाराज. यावर कठोरपणे निश्चितपणे निर्णय करण्याची गरज अध्यक्ष महाराज आपली सर्वांची कलेक्टिव्हली या ठिकाणी आहे. जात, धर्म, वंश इत्यादी कोणताही भेदभाव न करता लोकप्रतिनिधी निवडून देण्याचा मतदानाला हक्क या संविधानाने दिला अध्यक्ष महाराज. याच्या उलट वागत नाही अध्यक्ष महाराज. आपण माझ्या जातीचे किती आहेत, माझ्या पातीचे किती आहेत, हे देशात जे वातावरण तयार होतं अध्यक्ष महाराज, राज्यात जे वातावरण तयार होतं ना अध्यक्ष महाराज, या राज्याच्या हिताचा नाही अध्यक्ष महाराज. सर्वांनी जातीचे दुकान लावले अध्यक्ष महाराज. जो तो ठेकेदार आपल्या जातीचा होऊ लागला हे सांगितलं अध्यक्ष महाराज संविधानाने आपल्याला. मला आठवतं अध्यक्ष महाराज, ज्या गावात आम्ही राहायचो त्या गावात कधी कोणाची जात कोणाला कळायची नाही अध्यक्ष महाराज. आज संपूर्ण लोक जाती जातीमध्ये या ठिकाणी वाटल्या गेले अध्यक्ष महाराज. मी ज्या जालना जिल्ह्यातून येतो त्या जालना जिल्ह्यामध्ये एक आंदोलन उभा राहिलं अध्यक्ष महाराज. ज्या ठिकाणी आंदोलन उभा होतो ही अत्यंत चिंताजनक बाब आहे की आमचे मराठा मित्र आहेत, आमचे ओबीसी मित्र आहेत, आमचे सर्व मित्र आहेत ओबीसी मला म्हणून लागले, मराठा म्हणून लागले की आमच्या आपसामध्ये आता रामराम सुद्धा बंद झाले. गणेश नाईक साहेब, ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे साहेब. जातीच्या नावावर लोकांनी रामराम जर बंद केले असतील, नमस्कार बंद केला असेल तर आपण कोणत्या दिशेने चाललो किंवा आपण कोणत्या दिशेने या लोकांना घेऊन चाललो हा प्रश्न मूळ या ठिकाणी अध्यक्ष महोदय. घटना तुम्हाला आम्हाला हे शिकवते अध्यक्ष महाराज. हे चिंतनीय अध्यक्ष महोदय. हे 75 वर्ष साजरे करत असताना आपण यावर विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय. माझं मत आहे अध्यक्ष महोदय. हे सर्व तुम्हाला निश्चितपणे घटनेच्या ताकदीने मोडून काढता आला पाहिजे अध्यक्ष महाराज. त्यामुळे हे करण्याचा प्रयत्न या 75 वर्षाच्या या प्रवासामध्ये आपण हा निश्चितपणे प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे अध्यक्ष महाराज. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज की आपल्या राज्यघटनेमध्ये जी काही कलम आहेत अध्यक्ष महाराज, या कलमामध्ये जो प्रेमलस आहे आत्मा जो अध्यक्ष महाराज, सार्वभौमत्व असेल, समाजवाद असेल, सेक्युलर धर्मनिरपेक्ष राज्य असेल, लोकशाही तत्व असतील, प्रजासत्ताक रिपब्लिकन असेल, न्याय असेल, सामाजिक आर्थिक न्याय मिळाला पाहिजे अध्यक्ष महाराज. लिबर्टी, विचार प्रगट करण्याचं स्वातंत्र्य, श्रद्धा, पूजा, शेवटी काय अध्यक्ष महाराज की आपण विविध धर्माचे लोक आहेत. या सर्व धर्माने तुम्हाला कोणती शिकवण दिली? मानवता आहे. आणि घटना आहे तुम्हाला काय सांगते अध्यक्ष महाराज? मानवता. कधी मानवता कुठे हरवली अध्यक्ष महाराज? ही माणसं एकामेकामध्ये अत्यंत मिळून मिसळून राहायची. मी मगाशी बोललेला प्रश्न अध्यक्ष महाराज, ही मानवता राहिली कुठे अध्यक्ष? घटनेने आपल्याला सर्व नीट करता येणार नाही अध्यक्ष महाराज. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज की धर्म आणि ठीक आहे संबोधन धर्माने असेल किंवा घटनेने असेल, मानवता ही सर्वश्रेष्ठ मानली अध्यक्ष महाराज. आणि संविधान सुद्धा मानवता सर्वश्रेष्ठ मानतं अध्यक्ष महाराज. त्याच मानवतेवरती विचार मंथन करावं एवढं बोलतो अध्यक्ष महाराजांनी थांबतो. धन्यवाद. विजयजी वडेट्टीवार. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारने शासनाने भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाच्या गौरवशाली अमृत महोत्सवी वर्षाची वाटचाल यावर आज चर्चा घडून आणली. आणि 75 वर्षाच्या संविधानाच्या या अमृत महोत्सवी वर्षात एक पवित्र असा ग्रंथ, पवित्र असं एक संविधान
या भारतातील अनेक जातीमध्ये, अनेक पंथामध्ये, अनेक धर्मामध्ये जन्म घेतलेल्या माणसाला एका संविधानाने एका कवेत घेण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाने दिलं. यावर चर्चा होती अध्यक्ष महोदय. एक शायर म्हणतो, या संविधानावर चर्चा करत असताना अध्यक्ष महोदय, रुतबा मेरे सर को, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे बाबा तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, हमें तो मुकद्दर भी बाबा तेरे संविधान से मिला है. या देशातील दलित, आदिवासी, शोषित, पीडित, बहुजन या सर्वांना समानतेचा अधिकार एकूण 395 आर्टिकल आणि 22 भागातून हा देश कसा चालवावा, हा देश कसा चालला पाहिजे, या संविधानातून आपल्याला सांगितलं आहे. मग ते तुमचा फंडामेंटल राईट्स असेल, राईट टू इक्वॅलिटी, राईट टू फ्रीडम, कल्चरल अँड एज्युकेशन राईट्स, राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन्स, सिटिझनशिप, अशा या अनेक या देशातील तुम्हाला स्वातंत्र्य कसं आहे, तुम्हाला समानता कशी आहे, तुमच्यामध्ये या देशाचा नागरिक म्हणून तुम्ही कर्तव्य काय आहेत, हे सर्व आम्हाला अध्यक्ष महोदय संविधानाने शिकवलं आहे. खरं तर बाबासाहेबांनी संविधानाच्या काळानुरूप संविधानात काही अमेंडमेंटची सूचना ती बाबासाहेबांचीच कल्पना होती, पण मूळ गाभाला हात लावू नका हे या भारतीयांची जी मागणी आहे ती अध्यक्ष महोदय, हा मूळ संविधानाला हात लावण्याचं काम आणि धरिष्ठ कोणी करू शकत नाही हे आतापर्यंत आपण पाहिलं आहे. मी म्हणेल की या देशाला जर चंद्र सूर्य असेपर्यंत लोकशाही नांदवायची असेल तर कुठलाही धर्माच्या धार्मिक ग्रंथापेक्षा, तो बायबल असू दे, कुराण असू दे, तो गीता असू दे, यापेक्षा जर या देशातील प्रत्येक नागरिकाने हे संविधानाचा ग्रंथ सर्वश्रेष्ठ मानून प्रत्येकाने घरात ठेवून जर तो पाळला तर मला वाटतं की देशाला या लोकशाहीपासून कोणी कितीही मोठा हुकुमशाह आला तरी ही लोकशाही या देशातील संपवू शकणार नाही. या देशातील लोकशाहीला अध्यक्ष महोदय कोणी ते धारिष्ठ सुद्धा संपवण्याचं करणार नाही. आणि म्हणून आपल्याला या संविधानातील या चर्चेमध्ये खरं तर या बाबासाहेबांना संविधान मसुदा समितीचं अध्यक्ष करत असताना काही जणांनी त्याचा उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या पुढे तो मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, त्याचा उल्लेख काही जणांनी केला. खरं तर जगातील विद्वत असा हा हिरा, ज्याला भारतरत्न म्हणतो आपण, विश्वरत्न, सर्वाधिक पदवी घेऊन जगातील सर्वात अधिक पदव्या घेणारे कोण असतील तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. अध्यक्ष महोदय, म्हणून ज्यावेळेस संविधान सभेमध्ये जो निर्णय झाला आणि त्याचे प्रमुख बाबासाहेबांना निवडलं गेलं, खरं तर त्यावेळेस संपूर्णतः या देशामध्ये काँग्रेसची सत्ता होती. महात्मा गांधी यांनी त्यावेळेस सुचवलं होतं की या देशामध्ये जगातील विद्वान व्यक्ती आपल्या देशात आहे, त्यांचं नाव डॉक्टर भीमराव आंबेडकर आहे. आणि तेच
या देशाचं संविधान उत्तम लिहू शकतील. मतभेद गांधीजी आणि बाबासाहेबांमध्ये होते, काही तात्विक काही मतभेद होते हे तर मानल्या गेला आहे अध्यक्ष महोदय, पण ते टोकाचे नव्हते. ज्यावेळेस महात्मा गांधीजींनी आंदोलन केलं, उपवास केला, भूक हडताळ केली, त्यावेळेस बाबासाहेबांनी त्या ठिकाणी जाऊन ते आंदोलन सोडवण्याचं काम केलं. विसरून सांगण्याची गरज नाही अध्यक्ष महोदय. इथे जवाहरलाल नेहरूंचा उल्लेख झाला. ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अध्यक्ष महोदय 13 वर्ष जवाहरलाल नेहरूजी जलत राहिले. स्वतःची संपूर्ण श्रीमंत घराण्यात जन्मून त्या जवाहरलालजी नेहरूंनी सर्व संपत्ती देशाला दान दिली. हे धारिष्ट त्यावेळेसच्या लोकांमध्ये होतं, म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्याच्या इतिहासावर बोलायला गेलं तर खूप वेळ बोलता येईल अध्यक्ष महोदय. कोण कुठे होते स्वातंत्र्याच्या वेळेस, कोणाचा काय संबंध होता यावर आम्ही बोलणार नाही अध्यक्ष महोदय. परंतु हा देश कसा संविधानावर चालवावा आणि चालला पाहिजे याचं जर उदाहरण दाखवायचं झालं तर अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित असेल की यामध्ये खरं तर त्या इमर्जन्सीचा उल्लेख केला गेला. बाळासाहेब कुठे गेलेत आमचे खोतकर साहेब, बाळासाहेब ठाकरेंनी ज्या विचाराने तुम्ही शिवसेना म्हणताय त्या इमर्जन्सीला सपोर्ट करण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं त्यावेळेस. हे काही लपून राहिलेलं नाही. आमच्या गणेश नाईक साहेबांना माहित आहे, माननीय मंत्री महोदय, खुल्या छातीनं सपोर्ट करण्याचं काम इंदिराजींना त्यावेळच्या इमर्जन्सीमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं अध्यक्ष. इमर्जन्सी कशा परिस्थितीमध्ये लागू झाली हे देशाला सगळ्याला माहित आहे. त्यावेळच्या परिस्थितीवर बोलण्याची गरज नाही. पण आज कायदा आणि संविधान कशा पद्धतीनं मोडला जातोय. काल परवाचा निर्णय, स्वायत्त संस्था म्हणून या देशाची निवडणूक प्रक्रिया पार पाडणारा निवडणूक आयोग आहे. त्या निवडणूक आयोगाचं गठन कशा पद्धतीने केलं जातं, संपूर्ण साहित्य संस्थेचा अधिकार तो फेर असला पाहिजे. म्हणून तिथे विरोधी पक्षनेता, सर्वोच्च न्यायालयाचे जज आणि माननीय पंतप्रधान अशी तिघांची समिती होती. ती समिती संविधानाने निर्माण केली होती की उद्या निवडणूक आयोगाची नियुक्ती कशी करायची. पण दुर्दैवानं सांगतो त्यामध्ये अमेंडमेंट आणून सर्वोच्च न्यायालयाच्या जजना बाजूला करून बहुमतावर आपल्या मर्जीतील निवडणूक आयोग नेमता आला पाहिजे म्हणून अमेंडमेंट केली गेली. आणि इथेच लोकशाहीची हत्या करण्याचं काम आणि संविधानाचा अवमान करण्याचं काम, संविधान मोडण्याचं काम या ठिकाणी झालं अध्यक्ष महोदय. खरं तर इथे 1984 मध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे, इथे विरोधी पक्ष नेता नाही, आपण याचा उल्लेख झाला की नाही मला माहित नाही, पण अध्यक्ष महोदय 1984 ला भारतीय जनता पक्षाचे 2 पार्लमेंट मेंबर होते. अटलजींना त्यावेळेस विरोधी बाकावर बसवण्याचं काम विरोधी पक्षनेता म्हणून कोणी केलं असेल तर ती लोकशाहीची बूज राखण्याचं काम केलंय. आणि संविधानाचा सन्मान करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते त्यावेळेस काँग्रेसने केलं अध्यक्ष महोदय. आपल्याला माहित असेल की अध्यक्ष महोदय दिल्ली विधानसभेमध्ये सुद्धा 3 सदस्य भाजपाचे होते, 67 सदस्य हे आप पक्षाचे होते. त्यावेळेस सुद्धा विरोधी पक्ष नेता म्हणून निवड करण्याचं काम 3 सदस्य असताना त्यावेळेच्या त्यात अरविंद केजरीवालांनी केलं. ही लोकशाहीची मूल्ये जोपासली जातात, ही लोकशाहीची परंपरा ही कायम ठेवावी आणि त्या परंपरेने लोकशाहीची मूल्य जोपासून हा देश चालावा ही त्यामागची. मी अजिबात बोललो नाही, कुणाचंही नाव घेतलं तरी भातखळकर साहेब, तुम्हाला काही आक्षेप असेल तर उठून बोला आणि मी खाली बसतो. भारतीय राज्यघटनेवर बोलतायत, विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भात बोलतायत. मला फक्त एवढीच माहिती आपल्या माध्यमातून पाहिजे की विरोधी पक्षनेत्याला हा जो दर्जा दिला गेला हा किती साली दिला गेला. त्यांना जो कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे हा दर्जा हा किती साली दिला गेला. जरा सभागृहाला कळलं तर बरं होईल. आपण फार अभ्यासपूर्ण बोलतात. तेवढंच माझं एवढंच म्हणणे, बाकी काही नाही. अध्यक्ष महोदय,
आपल्यालाही माहित आहे, सगळ्या सभागृहाला माहित आहे, कदाचित तुम्हालाही माहित आहे, पण तुम्ही जाणून बुजून मला अडथळे आणलं सर. 1984 मध्ये अटलजींना नाही बसवलं ते सराव. हे लोकशाही मूल्य जोपासतात, संविधानाने दिलेलं आहे. या सभागृहामध्ये आपण संविधानावर हे सभागृह चालवतो की नाही, कायद्यावर चालवतो की नाही, हा देश कशाच्या भरोश्यावर चालवतो. आज गौरव आम्ही संविधाना करत असताना अध्यक्ष महोदय, मी जर त्या ठिकाणी अमेंडमेंट झाली, बाबासाहेबांनी अमेंडमेंटला विरोध केलेला नव्हता, पण मूळ गाभा बदलवणं का म्हटलं होता. संविधानिक आज जर स्वायत्त संस्थेवर घाला घालण्याचं काम होत असेल तर ते संविधानाला ठेच पोहोचण्याचं काम होत नाही. संविधानामध्ये आपण अपमान करण्याचं काम होत नाही अध्यक्ष महोदय. प्रश्न हा आहे अध्यक्ष महोदय, मी यावर भातखळकर साहेब विद्वान आहेत, त्यांना अधिकची माहिती आहे, पण मी काही चुकीचं बोललो. संविधानावर आत्ता बोलताना ज्यांचा उल्लेख केला गेला होता मी ते बोललो नाही, तुम्ही नव्हतात इथे. सन्माननीय साटन साहेब बोलताना तुम्ही भाषण ऐकलं असतं ना, ते कशावर बोललेत हे तुम्हाला कळलं असतं भातखळकर साहेब. पण असू द्या, मी कोणाचा इथे विरोध करायसाठी म्हणून मी बोलत नाहीये किंवा कोणाला मी आरोपी म्हणून काही त्यांच्याकडे वेगळ्या भूमिकेतून बघत नाहीये. अध्यक्ष महोदय, हे संविधान आणि संत परंपरा यांचं एक साम्य. अध्यक्ष बाबासाहेबांनी संविधान निर्मित असताना या देशातील संत परंपरेचा अभ्यास केला होता. अध्यक्ष या देशातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, या देशातील महात्मा ज्योतिबा फुले, या देशामध्ये छत्रपती शाहू महाराज, या अनेक ज्या संतांनी जातीभेद, अस्पृश्यता, विषमता, सामाजिक विषमता यांना जो विरोध केला होता, त्यातून काही मुद्दे या संविधानामध्ये आणले. संत परंपरेने त्याला नजरेपुढे ठेवून संत आणि समाजाला दिशा देणारी संत होती. म्हणून या संतांच्या शिकवणीतून मोठी परंपरा आपल्या राज्याला सुद्धा आहे. आणि म्हणून या संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामळा यासारख्या संतांनी समाजातील शोषित, पीडित, वंचित घटकासाठी आवाज उठवला. आपण संविधानाच्या कलम 14 ते 18 हे समानते संदर्भातील तरतुदी आपण आपल्या पुढे आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या तत्वावर आधारलेला हा संविधान आहे की ज्या देशामध्ये कधीही विषमता येऊ नये, ही त्यामागची भूमिका अध्यक्ष महोदय. संत कबीर, संत रविदास यांनी सामाजिक विषमतेवर कठोर असं त्यावर हातोडा चालवला, कठोर प्रहार केला, हे सुद्धा आपण पाहिलं अध्यक्ष महोदय. संत ज्ञानदेव, संत तुकाराम यांनी आत्मोन्नती आणि विवेकवादाचा पुरस्कार केला अध्यक्ष महोदय. संविधानाच्या कलम 19 मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य आणि विचार स्वातंत्र्य यांना सुद्धा त्याच संविधानाने आपल्या सगळ्यांना मान्यता दिली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे संत जनाबाई, संत बहिणाबाई यांनी महिलांच्या सन्मानाचा पुरस्कार केला. संत तुकारामाच्या अभंगातील एक ओवी मला इतिहास सांगायची वाटते अध्यक्ष महोदय. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानले बहुमता. संत सत्य असत्याशी मन केले ग्वाही, नाही मानले बहुमता. तरी विवेक बुद्धीला पटणाऱ्या आणि समाज मान्य असले तरी ते चूक आहे, त्याला चूक मानून जे लढण्यासाठी ताकद देते ते संविधान देते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून संतांच्या शिकवणीतून ही परंपरा अध्यक्ष महोदय आपल्याला खरं तर पुढे नेण्याचं काम या देशाने सातत्यानं ठेवलेलं अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रात संविधानाची पायमल्ली करण्याची सुरुवात अनेक वेळा झाली अध्यक्ष महोदय. खरं तर महाराष्ट्रामध्ये एक माजी राज्यपाल, त्यांनी, मी नाव कशाला घेऊ, महाराष्ट्राला माहित आहे, एखाद्या सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तीने असे राजकीय निर्णय घ्यायचे असतात, राजकीय वक्तव्य करायचे असतात अध्यक्ष महोदय. अनेक परंपरा, केवढ्या राज्यपाल किती महाराष्ट्रात येऊन गेले, अलेक्झांडर पासून तर अनेकांची नावं आपल्याला घेता येईल. त्यांनी कधीच अशा प्रकारचं त्या पदाची गरिमा ठेवली होती. पण हे राज्यपाल आले, ते हुशारी दाखवून गेलेत. विधान परिषदेवर राज्यपालांच्या 12 नियुक्तीचा अधिकार होता. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा संविधानाने दिलेल्या अधिकाराची पायमल्ली करण्याचं काम महाराष्ट्राच्या त्या राज्यपालांनी, माजी राज्यपालांनी केलं अध्यक्ष महोदय. कोरोना काळात मंदिर उघडावी म्हणून पत्रकबाजी, त्यावेळेस लोक मरत होती आणि त्यावेळेस ते आपण पाहिलं अध्यक्ष महोदय. म्हणून इतकंच नाही तर त्यांनी आमचे महाराष्ट्रातील दैवत, आमचे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले
यांच्यावर अश्लाघ्य भाषेत टिप्पणी सुद्धा केली अध्यक्ष महोदय. सगळ्या महाराष्ट्राने पाहिलंय. म्हणून मला वाटतं की संविधानाची जर पायमल्ली करायची सुरुवात एका सर्वोच्च पदावर बसलेल्या माजी राज्यपालाकडून होत असेल, आपण त्यापुढचं काय सांगावं. आघाडी सरकार पडण्यापूर्वी महाराष्ट्रातले 2-2 पक्ष फोडले, महायुतीचं सरकार बनलं, हे संविधानातूनच आहे, पायमल्ली करूनच आहे. सुप्रीम कोर्टात यावर पक्षांनी दाद मागितली अध्यक्ष महोदय. या प्रकरणात अजूनही निकाल लागलेला नाही. तेच म्हणतोय, निकाल लागले नाही पक्ष फोडून, अजूनही ते सर्वोच्च न्यायालयात आहे. संविधानाने भारताला धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हटलं अध्यक्ष महोदय. ते राष्ट्र घोषित केलंय, संविधानाने घोषित केलंय. आणि अशा वेळेस बाबासाहेबांनी राजकारण आणि धर्म हा वेगळा राहावा यावर जोर दिला होता अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्यांच्या इच्छेनुसार धर्म स्वातंत्र्य दिलं, त्यानुसार सरकार आणि सरकारी यंत्रणे सुद्धा सर्व धर्मीयांशी समान वागणं अपेक्षित होतं अध्यक्ष महोदय. पण इथे मात्र संविधानाची शपथ घेऊन मंत्रिमंडळातील एक मंत्री जेव्हा समाज विरोधात सतत चिथावणीखोर विधान करत असतो, तर ती संविधानाची पायमल्ली नाही अध्यक्ष महोदय. ज्या पवित्र अशा संविधानाची शपथ घेऊन तुम्ही त्या खुर्चीवर बसाल आणि एका धर्माविरुद्ध विष ओकाल, संविधानाची पायमल्ली नाही. हे सर्व धर्म समभावाची किंवा धर्मनिरपेक्ष राज्य निर्मितीची संकल्पना जी होती तीच मुळात आपण पायदळी तोडण्याचं काम जर करत असू, तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आपण पुन्हा या संविधानाच्या गौरवावर विचार करत असताना आपण थोडासा अंतर्मुख व्हावं असंही मला वाटतं अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रात आज मी यापेक्षाही तुम्ही बहुमत आहे आणि अनेक या ठिकाणी उदाहरणं देता येतील. आपण म्हणालात आज महानगरपालिकामध्ये ज्याची रचना स्थानिक स्वराज्य संस्थेची संविधानाने केली, तळागाळापर्यंत शेवटच्या माणसाला त्याचे अधिकार ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाही. संविधान या ठिकाणी पायदळी तोडण्यापेक्षा यापेक्षा कुठला मोठा उदाहरण असू शकतो. सगळ्या ठिकाणी प्रशासक आहे, बहुमत मिळालं, राक्षसी सत्तेत आलात, पण ही कामं ही या निवडणुकासाठी का उशीर लागताय. आता तुम्ही सर्वोच्च न्यायालयाकडे बोट दाखवाल, पण हे निश्चितपणे ही सुद्धा इथे सुद्धा संविधानाची पायमल्ली होते असं म्हणायला हरकत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, खर तर काय बोलायचं नाही, याला बंधन नाही. आज संविधानावर चर्चा होताना मी पक्षाकडून प्रमुख एक बोलतो आहे, त्यामुळे तुम्ही आतापर्यंत प्रत्येकाला जर काही वेळेचं बंधन दिलंच नव्हतं. दिले म्हणून आपल्याला विनंती आहे, म्हणजे आपल्याला विनंती आहे की असं एकदम मला अडचण आणू नका. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये टार्गेट ठेवून एकमेकाच्या विरुद्ध विष ओकणारे संविधानावर विश्वास ठेवू शकता? एकामेकाच्या धर्मांच्या संविधानावर बोला ना, संविधान सोडूनच चालला आपला. तुम्ही मला बसून नाही सांगू शकत मला काय बोलावं. आता तुम्ही मला भाषण द्या, मी वाचून दाखवतो. तात्काळकर साहेब, असं काय करताय तुम्ही? मला डिस्टर्ब करायचा प्रयत्न करू नका कृपा करून. माझी विनंती आहे तुम्हाला. मी काही तुम्हाला एवढं पुडका असेल तर मी सत्य बोलतो आणि मी काय चुकीचं बोलतो का? तुम्हालाही पटत नाही ते. तुम्ही पण बोलता बाहेर लाबीमध्ये, पण आता इथे वेगळं बोलता तुम्ही. तुम्हालाही नाही पटत काय बोलतं ते, कसे बोलावेत, कसं वागावं महाराष्ट्रात. हे यामुळं मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की बोलू देत त्यांना. काय पॉइंट ऑफ ऑर्डर आहे? बोलून घ्या तुम्ही. काय म्हणजे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात एक नवा कायदा आणू पाहत आहे अध्यक्ष महोदय. मी संविधानावर बोलतो, हे जरी असलं तरी महाराष्ट्रात विशेष जनसुरक्षा अधिनियम असं या कायद्याचं नाव आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये हे विधेयक मूलभूत लोकशाही मूल्याविरुद्ध आहे अध्यक्ष महोदय. खरं तर या विधेयकानुसार विरोधी विचारसरणी किंवा सरकार विरोधी भूमिका घेणाऱ्यांना याच ठिकाणी थांबवण्याचा आणि त्यांना येणाऱ्या व्यक्ती किंवा संघटनांना तो अन्याय ठरवून त्यांच्या हालचालीवर किंवा त्यांच्या बोलण्यावर निर्बंध जर आणू शकत असाल तर हा प्रकार संविधानाला अपेक्षित आहे का अध्यक्ष महोदय? ही चर्चा या सभागृहात होत असताना
माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की आपण इथे अनेकांचा उल्लेख झाला, खरं तर इथे कृणाल कामराचा उल्लेख झाला. तुम्हाला माहित असेल अध्यक्ष महोदय की ज्या वेळेस इथे नाव घ्यावं की नाही, एक अभिनेत्री आता पार्लमेंटमध्ये कुठल्या भाषेमध्ये टीका टिप्पणी करत होती, त्यावेळेस इथेच बसून या सरकारने त्यांच्या विरोधात असताना त्यांच्या बाजूची भूमिका घेतली, त्यांचं समर्थन केलं गेलं. आम्ही कोणत्याही नेत्याविरुद्ध कोणी वाईट किंवा चुकीचं बोलत असेल तर त्याचं समर्थन करणार नाही, पण लोकशाही मूल्य जोपासून लोकशाही किंवा कायद्याच्या चौकटीत बसून कुणावरही कारवाई करा, तो कितीही मोठा असेल, परंतु कायदा हातात घेऊन ज्या पद्धतीनं काल परवा झालं त्या कामराच्या बोलण्यानुसार किंवा त्यांच्या कॉमेडीनंतर, अध्यक्ष महोदय खरं तर हे योग्य आहे का याचाही विचार या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवरायांनी, शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या देठालाही हात लावू नये आणि शत्रूच्या निष्पाप स्त्रीचा सन्मान करावा हे आम्हाला शिकवलं. अध्यक्ष महोदय, याच वेळी स्वराज्यावर चालून येणाऱ्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायचा, शाहिस्ते खानाची बोटे छाटायला शिकवलं आहे आणि मृत्यूनंतर जर औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातही देखील छत्रपतींची शिकवण आहे. अध्यक्ष महोदय, पण ती कबर महाराष्ट्राच्या छत्रपतींच्या शौर्याची आणि लढाऊ बाण्याची प्रतीक आहे. अध्यक्ष महोदय, पण ती कबरच काढून फेकण्याचं काम सत्ताधाऱ्यांच्याकडून आंदोलन करून होत असेल आणि त्यातून जर आपसामध्ये धर्माधर्मामध्ये जर वाद निर्माण होत असेल तर हे मात्र महाराष्ट्रातील आपल्या परंपरेला हे शोभेस आहे का, हाही खरा विषय या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचे बीज पेरलेत, खरं म्हणजे त्याची ही कबर आम्ही अभिव्यक्ती मानतो. अध्यक्ष महोदय, पण ती कबरच जर काढायचं असेल तर महाराजांनी केलेले शौर्य आणि पराक्रम यालाच कुठेतरी आपण संपवण्याचा किंवा त्याला मिटवण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, असाही प्रश्न अध्यक्ष महोदय येतोय. म्हणून तुम्हाला जर थडगे तोडून नष्ट करून शिवरायांच्या पराक्रमाचा इतिहास पुसायचा असेल तर मात्र तुम्ही ते करू शकाल, परंतु महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं नाव आणि त्यांचं कर्तृत्व सारा आमचे छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास कधीच कोणाला मिटवता येणार नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या वारकरी संतांच्या सामाजिक क्रांतीची पार्श्वभूमी लागली. अध्यक्ष महोदय, आणि छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य उभं करता आलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं. मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावळकर यांनी देखील पुरोगामी महाराष्ट्र आणि संत परंपरेची आठवण हा पुरोगामी विचार व मानवतेचा विचार आहे. इथे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय ही मूल्ये पुरोगामी विचारसरणीतून निष्पन्न झाली आहेत आणि तेच संविधानात आमच्या दिसते आहे. ज्या सत्ताधाऱ्यांच्या छोटीशी टीका सहन होत नाही, ट्रोल धारक धाड विरोधकावर धडधड धडधड तुटून पडतात. अध्यक्ष महोदय, पुरोगामी म्हणून हेटाळणी करणाऱ्या उजव्या विचारसरणीच्या लोकांना मराठी साहित्य संमेलनाच्या मंचावर तारा भावळकर ज्यावेळेस सत्य बोलून दाखवले त्यावेळेस मात्र आपण त्यावर टीकेची धूळ उठवतो. हेच आपण योग्य आहे का याचाही अंतर्मुख होऊन विचार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून आपल्याला विनंती आहे की हे संविधान पुस्तक मी आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी फक्त आठवतोय मी, तुम्ही बेल वाजवू नका. झालेत ना आता 30 मिनिट झाले. कुठं 30 मिनिट झाले बघा, माहिती आहे, पण आता रात्री 12 वाजू देत ना, मग कशाला आपण ठेवतोय. 2 तेच रिपीट चाललं ना, प्रत्येक जण तेच बोलतोय. नाही, महाराष्ट्र बोलायचं अध्यक्ष महोदय तसं नाही. तुम्ही याच्यात उल्लेख जो करताना संविधानावर बोलताना पहिल्या वक्त्यांनी संविधानाच्या गौरवावरच बोलायला पाहिजे. तो जुना काढला ना, काय गरज होती काय? संविधान जर बाबासाहेबांनी संविधान या देशामध्ये अर्पण केला, जो काही लिहिलाय तो संविधान लिहित असताना या देशातील सर्व विचारांनी प्रेरित होऊन व्यक्त केलेला आहे. देशातील प्रत्येक नागरिकांचा विचार केलाय, प्रत्येक जात धर्माचा, शोषितांचा, पीडिताचा विचार करून संविधान निर्माण केलाय. आणि त्यानंतर हा देश आतापर्यंत नेहरूवर टीका करायची सुरुवात केली. खरं तर त्यावेळेस या सगळ्या मंडळींनी बाबासाहेबांसारखा हिरा शोधला म्हणून हे पवित्र असं आणि इतका जगातील उत्कृष्ट असं एक संविधान आपल्याला मिळालं आणि म्हणून हा देश चालतोय संविधानावर. तुम्ही कितीही मिटवण्याचा प्रयत्न करा, त्या संविधानाला तुम्ही मिटवू शकत नाही. आज काय चाललंय याची काही चर्चा होईल तर विरोधक आमच्या अंगावर येतील, सत्ताधारी आमच्या अंगावर येतील. अध्यक्ष महोदय, पण त्यामध्ये मला म्हणून मी काही गोष्टी जपून वापरतो. अध्यक्ष महोदय, म्हणजे एखाद्या पत्रकाराने
मंत्र्यांच्या विरुद्ध बातमी दिली म्हणून त्याला तुरुंगात टाकणं, बातमी देणं, त्याचं खंडन करा, त्याचा विरोध करा, कायदेशीर कारवाई काय करायची ते करा, पण मारहाण करणं वगैरे सगळं जे चाललं आहे. म्हणून मला अध्यक्ष महोदय माझी एकच विनंती आहे की आज जो बाबासाहेबांचा हा 75 वर्षानिमित्त भारताची लोकशाही मजबूत करण्याचं काम केलंय. भारताची लोकशाही जगातील अनेक देशाला ग्रहण लागलंय. धर्मामुळे भारताचे तुकडे झालेत. एक देश नेस्तनाबूत होताना आम्हाला दिसतोय कारण तिथे धर्मांधता पसरली. पण आमचा देश हा सर्व या ठिकाणी धर्मनिरपेक्ष देश म्हणून आपण चालतोय. सर्व धर्मांचा सन्मान करून हा देश पुढे जातोय अध्यक्ष महोदय. म्हणून एवढंच सांगतोय की आपल्याला कुठल्याही या ठिकाणी सांगत असताना, समारोप करत असताना अध्यक्ष महोदय, की बाबा तेरी कलम पे हम राज करते हैं, तेरी करनी पे हम नाच करते हैं, बदलेगा वक्त और जमाना भी, जय भीम के उद्घोष से हम आगाज करते हैं, जय घोष से उद्घोष से हम आगाज करते हैं. आणि म्हणून एक सांगतो शेवटचं, राहत इंदोरीचा, लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहां पे सिर्फ मकान हमारा मकान थोड़ी है. जो आज साहिबे मनसद है कल नहीं होंगे, किराएदार है, जाति मकान थोड़ी है. सभी का खून है यहाँ के मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोड़ी है. इसीलिए सबको लेकर साथ में चलो, राज करो, नहीं तो ताज कोई काम का नहीं, ताज उतर जाएगा और सत्ता भी निकल जाएगी. इसलिए संविधान आणि या देशातील लोकशाहीवर विश्वास ठेवून हे राज्य आणि देश चालवावं लागेल. तरच आपण सर्वजण या देशातील लोकांना न्याय देऊ शकू. ही भूमिका आपण सर्वांनी ठेवून काम करावं अशी विनंती करतो, अपेक्षा करतो. आणि हा देश संविधानावरच राहील. कोणी कोणताही ग्रंथ आणा, पण याला कोणी मिटवू शकणार नाही. याला कोणी मिटवू शकण्याची ताकद कोणामध्ये नाही. ज्या वेळेस बदलण्याचा प्रयत्न कराल त्यावेळेस सत्ता तुमची बदलल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय सेवा. अरे भाई ओ अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याला 75 वर्ष होत आहेत आणि त्यानिमित्तानं संसदेमध्ये सुद्धा या संविधानाचं गौरवपर भाषण झाली. आपण सगळ्यांनी पाहिलं की किती कॉन्ट्रोवर्सी असेल, परंतु या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी नवीन पार्लमेंटमध्ये जाताना एक उच्च स्थानावर संविधानाची प्रत ठेवली, त्या संविधानाला वंदन केलं. आणि एवढंच नाही तर संविधान वर्ष आम्ही मानणार आहोत हे सुद्धा जाहीर झालं. आणि त्यानुसार जे आहे संसदेमध्ये भाषण झाली, आपल्या इथंच भाषण झाली. अध्यक्ष महोदय, मी काही कायद्याचा विद्यार्थी नाही, परंतु ज्या वेळेला ही चर्चा होणार असं ऐकलं आणि मग थोडेसे जे काही पुस्तकं मिळाली ती चाळण्याचा मी प्रयत्न केला. एक आहे की अध्यक्ष महोदय, आज तुम्ही तिथे बसलेला आहात, आज मी इथे उभा आहे. कोणी मंत्री आहे, कोणी मुख्यमंत्री आहे, कोणी प्रधानमंत्री, राष्ट्रपती होतो आहे. सामान्य जातीतली, सामान्य समाजातली, गरिबीतली असे असंख्य आपण सगळे लोक जे आहोत आज या कायदे मंडळात बसलेलो आहोत. आपल्यातले काही लोक भारताच्या पार्लमेंटमध्ये बसून कायदे करता आहेत. हे सगळं भाग्य जे आहे, इथं बोलून उभं राहण्याचं सुद्धा भाग्य जे आहे, जे मला लाभलं ते या भारताच्या संविधानामुळे लाभलं. याचं कारण असं आहे
या संविधानानंच म्हटलेलं आहे की महिला पुरुष आणि सर्व जनता सगळ्यांना समान न्याय, एकच मत तुम्हाला पण मला पण झोपडपट्टीतल्या आमच्या गरीब बांधवाला पण आणि टाटा बिर्लांना. निवडणूक लढण्याचं स्वातंत्र्य आपल्याला दिलं आणि त्यातूनच आपण अनेक मंत्री झालो, आमदार झालो, आणखी काय काय वेगवेगळ्या पदावर गेलो. शिक्षणाचा आपल्याला अधिकार नव्हता, तो शिक्षणाचा अधिकार सुद्धा संविधानानं आपल्याला दिला. अध्यक्ष महोदय, म्हणून त्या संविधानाचं फार मोठं उपकार आहे ते आपल्या सर्व जनतेवर, भारताच्या 146 कोटी जनतेवर. अध्यक्ष महोदय, हा भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेला भारताबरोबर आपल्या आजूबाजूचे अनेक देश, पाकिस्तान असेल, अमुक तमुक सगळ्याचे, हे सुद्धा स्वतंत्र झाले. मग कोण धर्माच्या नावाने, कोण कशाच्या नावाने, कोण कशाच्या नावाने. पण तिथली लोकशाही अनेक वेळा संपली, अनेक वेळा तिथे मिलिटरी आले, हिंसाचार झाला. पण भारत प्रचंड लोकसंख्या असलेला देश, अनेक भाषा, अनेक जाती, अनेक धर्म, दर 100 किलोमीटरवर बदलत जाणारी भाषा, थोडीशी संस्कृती, वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत, कपड्यापासून त्या इतर सर्व जे व्यंजन आहेत त्या संदर्भामध्ये बदल, किती किती अफाट बदल. पण या संपूर्ण देशाला आज 75 वर्षांनंतर सुद्धा एक संध बांधण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या भारताच्या आपल्या संविधानानं, आपल्या या संघटनेनं केलेला. ही शक्ती या संविधानामध्ये आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या संविधान अनेकाचा त्याच्यामध्ये सहभाग होता, पण मुख्य सहभाग बाबासाहेब आंबेडकरांचा होता. आपल्याला मान्य करावंच लागतं. लहानपणाची एक गोष्ट बाबासाहेब सांगतात की त्या वेळेला शाळेमध्ये आम्हाला वेगळं बसवलं जायचं, अस्पृश्य म्हणून. पाणी हवं असेल तर वरतून शिपाई जे आहे तोंडात पाणी ओतायचं, आणि शिपाई नसेल तर तसंच तहानलेलं राहायचं. घरून मी आईला विचारलं, आई हे माझ्याशी असं का वागतायत? आईने उत्तर दिलं की आपण अस्पृश्य आहोत बेटा. मग त्याने विचारले कुठल्या पुस्तकात लिहिलंय? आई म्हणाले लिहिलं असेल कुठल्या तरी पुस्तकात. त्यावेळेला बाबासाहेब जे म्हणाले ते सुवर्ण अक्षरात लिहून ठेवा बाबासाहेब. बाबासाहेब म्हणाले माणसामध्ये भेदभाव निर्माण करतात अशी पुस्तकं काय कामाची. मी असे पुस्तक लिहिणार ज्यात सर्व माणसं समान असतील. मी असं पुस्तक लिहिणार. आणि त्यांनी मोठं झाल्यानंतर ते पुस्तक लिहिलं ज्याच्यामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. आणि त्या पुस्तकाचं नाव आहे भारताचं संविधान, जे त्यांनी लहानपणी स्वप्न पाहिलं. आणि हे सगळं त्यांनी बाबासाहेबांनी त्यांच्या पुस्तकामध्ये वेटिंग फॉर विजा या पुस्तकात लिहिलेलं आहे. या भारतीय संविधानाची निर्मिती, स्वातंत्र्याची पहाट आली, गुलामीतून मुक्तता झाली, संविधानाने दिले अस्तित्व, हक्क, कर्तव्याची जाण झाली. या संविधानानं एवढं सगळं केलं. अध्यक्ष महोदय, खरं तर भारतासारखी अशी एक संविधान सभा असली पाहिजे की ज्याच्यामध्ये पुढचं हे संपूर्ण कायदा वगैरे जे आहे हा लिहिला व्यवस्थित गेला पाहिजे. जर ऐकून तुमचं भाषण ऐकूनच मी
मी जरा मला शक्य आली भाषण करण्याची याच्यावर तुमचं सगळं ऐकून. अध्यक्ष महोदय, 1934 मध्ये साम्यवादी नेते मानवेंद्र रॉय यांनी ही कल्पना मांडली. 30 मार्च 42 ला क्रिस्प योजना जाहीर झाली आणि युद्ध संपलं. घटना परिषद नेमण्याचं आश्वासन देण्यात आलं आणि 46 ला कॅबिनेट मिशननुसार घटना समितीची निर्मितीची तरतूद करण्यात आली. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ही कशी घटना तयार झाली, काय झालं हे मी जे वाचत गेलो त्यावेळेस लक्षात आलं. 9 डिसेंबर 46 ला संविधान सभेची स्थापना झाली आणि पहिली बैठक भरली आणि हंगामी अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, कारण ते संविधान सभेतील सर्वात ज्येष्ठ सदस्य होते, ते अध्यक्ष म्हणून निवडले गेले. 11 डिसेंबर 46 ला घटना समितीची दुसरी बैठक झाली आणि यात कायमस्वरूपी अध्यक्षपदी म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली. घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून डॉक्टर S.G. मुखर्जी आणि कायदेविषयक सल्लागार म्हणून बेनेगल नरसिंह राव यांची निवड झाली. मसुदा समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड. या घटना समितीचे वार्ताकार सर्वपल्ली राधाकृष्णन होते. 22 समित्या उपसमित्या स्थापन करण्यात आल्या. त्यापैकी काही महत्वाच्या व्यक्ती आणि जबाबदारी आणि समिती: डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हंगामी अध्यक्ष घटना समिती, डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्ष घटना समिती सुकाणू समिती, हरेंद्र कुमार मुखर्जी उपाध्यक्ष घटना समिती सुकाणू समिती, ते सुद्धा त्याच पदावर. B.N. राऊ कायदेशीर सल्लागार घटना समिती, पंडित जवाहरलाल नेहरू अध्यक्ष केंद्र अधिकार समिती, सरदार पटेल अध्यक्ष राज्य अधिकार समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष मसुदा समिती. अध्यक्ष महोदय, आणि या संविधान सभेवर हे जे निर्वाचन व्हायचे हे प्रांतीय विधानमंडळामधून जे निवडून आले होते त्यातून ती निवड व्हायची. बाबासाहेब त्या प्रांतिक सभेवर निवडून गेलेले होते, त्यामुळे त्यांची निवड झाली होती. पण पुढे जे अध्यक्ष महोदय, काँग्रेसच्या विरोधामुळे बाबासाहेब आंबेडकरांची निवड काही या मुंबई विधानमंडळातून झाली नाही आणि मग त्यावेळेला बंगाल विधानमंडळातून श्री जोगेंद्रनाथ मंडल आणि इतर अनुसूचित जातीच्या सदस्यांच्या पाठिंब्यावर संविधान सभेमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. आता पुढे असं झालं की पुढे भारताची फाळणी झाली आणि त्याच्यामध्ये तो बंगाल जो आहे तो पाकिस्तानमध्ये गेला. आता त्यामुळं झालं असं की बाबासाहेब आंबेडकर हे कुठेच राहिले नाहीत, कारण ते प्रांतिक सभेवर गेले नाही, त्याच्यामुळे संविधान सभेवर नाही. आणि मग असं आढळून आलं की आता काय करायचं. याच्यामध्ये त्यावेळेला असं म्हटलेलं आहे इथे अध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकर हे संघ संविधान समितीचे सदस्य होते. या समितीचा अहवाल संविधानाच्या अध्यक्षांना समितीचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 4 जुलै 47 रोजी सादर केला. विविध समित्यावर जे कार्य केलं ते अत्यंत उपयोगी आणि मोलाचं मानलं गेलं आणि काँग्रेसच्या नेत्यांची खात्री पटली की आंबेडकरांच्या सेवा घेतल्याशिवाय स्वातंत्र्याचे दृढीकरण विधिनियमकरण सहज सुलभ होणार नाही. बंगालच्या विभाजनाचा परिणाम म्हणून डॉक्टर आंबेडकर संविधानाचे सदस्य राहिले नाही. संविधान सभेचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद यांनी मुंबईचे त्यावेळेचे मुख्यमंत्री B.G. खेर यांना पत्र पाठवलं. 30 जून 47
आणि त्यांनी म्हटलं डॉक्टर आंबेडकरांची संविधान सभेवर त्वरित निवड व्हावी. त्यांनी लिहिलं अन्य बाबी सोबतच आम्हाला असं आढळून आलं की आंबेडकरांनी संविधान सभेत विविध समित्यावर त्यांची नियुक्ती झाली होती. त्या विविध समित्यांवर त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे योगदान दिले ते एवढे श्रेष्ठ दर्जाचे आहे की आम्ही त्यांच्या सेवापासून वंचित राहू इच्छित नाही. ते बंगालमधून निर्वाचित झाले होते आणि त्या प्रांताचे विभाजन झालं. ते आता संविधान सभेचे सदस्य नाही. 14 जुलैपासून सुरू होणाऱ्या संविधान सभेच्या सत्रात त्यांनी उपस्थित राहावे याविषयी मी आतुर आहे. म्हणून त्यांचे त्वरित निर्वाचन होणे अगत्याचे आहे. म्हणजे काँग्रेसचे हे सगळे स्टॉलवर्ड्स त्यांनी सुद्धा लिहिलं बाबासाहेब आंबेडकर नसतील तर पुढे काम होणं मोठं कठीण आहे. आणि म्हणून त्यांनी त्यावेळेच्या बीजी खेर मुख्यमंत्री आणले की ताबडतोब त्यांना लिहून त्यांना निवडून इकडे पाठवून द्या आणि त्याप्रमाणे ते गेले. आणि अध्यक्ष महोदय इथं पुढे आता या निवड केली ना आणि निवड तिथे झाली त्याच्यामुळे तर पुढे गेले ते मुंबई प्रांतातून पुन्हा काय झालं काय हे पहा पहिल्यांदा ते काँग्रेसमधून गेले इथून गेले होते पुन्हा काँग्रेसमधून जाऊ शकले नाही. त्यामुळे योगेंद्रनाथ सिंह यांनी जे आहेत बंगालमधून त्यांना निवडून पाठवलं. बंगालची फाळणी झाली त्यामुळे ते परत राहिले नाहीत. मग राजेंद्र प्रसाद यांनी पुन्हा लिहिलं काँग्रेसचे त्या मुख्यमंत्री होते बीजी खेर की यांना ताबडतोब पाठवा यांच्याशिवाय काम होणं कठीण आहे. हे असा एकूण जे आहे त्याचं सार आहे. आणि अध्यक्ष महोदय एवढंच नाही समता बंधुता न्याय समानता लोकहिताचा सर्वस्व विचार समता आणि स्वातंत्र्याचे संविधानाने दिले आम्हा अधिकार आणि शांततेचा आपण करावा सगळ्यांनी स्वीकार. बोलू द्या तर शांतता. संविधान सभेचे जे आहेत मसुदा समितीचे सदस्य कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष, गोपाल स्वामी अय्यंगार, के.एम. मुंशी, मोहम्मद सादुल्ला, बी.एल. मित्तर, डी.पी. खेतान, अल्लादी, कृष्णास्वामी अय्यर. 9 डिसेंबर 46 संविधान सभेची पहिली बैठक झाली. मसुदा समिती जी आहे स्थापन झाली. 2 वर्ष 11 महिने तुम्ही पहिल्यांदा सांगितलं मला वाटतं भास्कररावांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस म्हणजे जवळजवळ 3 वर्ष परिश्रम झाले आणि मसुदा तयार झाला. 26 नोव्हेंबरला 26 नोव्हेंबर राज्यघटना स्वीकारण्यात आली. संविधान सभेची शेवटची बैठक जी आहे ही 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेची शेवटची बैठक झाली. 26 जानेवारी 50ला राज्यघटना भारताची अंमलात आली. काही लोकांना कधी कधी असं बोलण्याची गोळ छे बाबासाहेब आंबेडकर काय त्यांनी एकट्याने थोडीच लिहिली. तिथं समिती होती त्याच्यामध्ये 6-7 लोक होते त्यांनी सगळ्यांनी लिहिलं. त्याच्यावर उत्तर म्हणून जे आहे त्या पार्लमेंटमध्ये बोलताना टी कृष्णामाचारी म्हणतात त्यावेळेला जेव्हा सगळ्यांची भाषणं होती या संविधान स्वीकारल्यानंतरचे ते म्हणतात या सभागृहाला याची जाणीव असेल की याच सभागृहाने मसुदा समितीवर ज्या 7 सदस्यांची नियुक्ती केली होती त्यापैकी एकाने या सभागृहाचा राजीनामा दिला म्हणून त्यांच्या जागी दुसऱ्याला नियुक्त करण्यात आले. एका सदस्याचा मृत्यू झाला ती जागा रिकामी राहिली. एक सदस्य दूर अमेरिकेत निघून गेले त्यांची जागा भरली नाही. दुसरे एक सदस्य राज्याच्या राजकारणात व्यस्त होते गुंतलेले होते त्याप्रमाणात पोकळी निर्माण झाली.
1 किंवा 2 सदस्य दिल्लीपासून फार दूर होते. कदाचित प्रकृती स्वास्थ्याच्या कारणास्तव त्यांनी बैठकीत भाग घेतलाच नाही. याचा परिणाम असा झाला की या संविधानाचा मसुदा तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी डॉक्टर आंबेडकर यांच्यावर आली आणि त्यांनी हे महत्वपूर्ण कार्य निसंशय अत्यंत समर्थपणे पूर्ण केले. यात तिळमात्र शंका नाही. याकरता आम्ही त्याचे कृतज्ञ आहोत. अध्यक्ष महोदय, समिती होती खरी, काम फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्याच हातून झालं. हे जे आहे हे तिथलं भाषण आहेत ही सगळी, ह्या पार्लमेंट मधली भाषण आहेत अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, टी कृष्णमाचार्य जे आहेत त्यांच्यामध्ये सगळ्यांनीच त्यांना जे आहे खरं म्हणजे याचं श्रेय दिलेलं आहे. 15 ऑगस्टला सर्वपक्षीय सरकारकडे सत्ता आली. काँग्रेसचे पंडित नेहरू सरकारचे नेते, कॅबिनेटमध्ये वेगवेगळ्या विचारसरणीचे पक्षाचे सामाजिक पार्श्वभूमीचे नेते होते. अनेक प्रश्न होते. देश कोणत्या पद्धतीने चालवायचा, सर्व जाती धर्म वर्ग प्रांतांना समान अधिकार कसे द्यायचे, ही सगळी उत्तरं जे आहे संविधानाने दिली. आणि संविधान लिहिताना अध्यक्ष महोदय काही देशांच्या राज्यघटनांचा सुद्धा अभ्यास करण्यात आला आणि त्याची चूक काय नाही. इतर जे देश जे आहे आज अशी परिस्थिती आहे, कुठलाही नवीन देश जर निर्माण झाला जगात तर या भारताची राज्यघटना घेऊन अगोदर तिचा अभ्यास केला जातो. तसा आपला अगोदर ज्या काही राज्यघटनांनी लिहिल्या होत्या जगामध्ये अस्तित्वात होत्या त्याच्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्याचा अभ्यास केला गेला. संसदीय शासन पद्धती, कायद्याचं राज्य, संसद सदस्यांचे अधिकार, विशेष अधिकार हे इंग्लंडकडून, संघराज्यात्मक स्वरूप विशेषाधिकार कॅनडा, उपराष्ट्रपती पद, न्यायालयिक विषयी तरतूद, मूलभूत हक्क अमेरिका, मार्गदर्शक तत्वे, राष्ट्रपती निवडणूक पद्धत, राज्यसभेवरील नामनिर्देशित सदस्य आयर्लंड, समवर्ती सूची, आंतरराज्य व्यापार विषयक तरतुदी ऑस्ट्रेलिया, गणराज्य स्वातंत्र्य समता बहुधायी तत्वे फ्रान्स, घटना दुरुस्ती दक्षिण आफ्रिका, आणीबाणी जर्मनी, समाजवाद मूलभूत कर्तव्य रशिया. या जगात ही सगळी जी होती त्याचा सुद्धा अभ्यास केला गेला. जे चांगलं होतं, काय उपयुक्त आहे या देशाला त्याचा विचार केला गेला. आणि त्याच्यामध्ये मग आणखी फक्त स्वतः ते बॅरिस्टर होते, बॅरिट लॉ होते, डॉक्टर ऑफ सायन्स सुद्धा होते. ते डॉक्टर शरीराच्या आजाराचे नव्हते. या देशामध्ये समाजाला जे अनेक आजार आमच्या जडले होते ते आजार दुरुस्त करणारे डॉक्टर होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते कदाचित इंजेक्शन देणारे, ऑपरेशन करणारे डॉक्टर नव्हते. सर्व समाजाचं जे आहे आजारपण कसं घालवायचं याच्यावर विचार करणारे ते डॉक्टर होते अध्यक्ष महोदय. मध्ये मध्ये अशी सुद्धा चर्चा होते की आपण अमेरिकन पद्धती घ्यायची का, राज्य पद्धती, फेडरल युनिटरी. हे युनिटरी मध्ये जे आहे अध्यक्ष जो आहे तो सचिव नेमतो आणि सचिव जे आहे ते वेगवेगळ्या खात्याचे मंत्री होतात. पण ते सचिव जे आहेत ते पार्लमेंटला काही जबाबदार नसतात. तर सचिव जे काय सांगतात अध्यक्षाला ते अध्यक्षावर सुद्धा ते त्याला बंधनकारक नाही. इथे आपल्या इथे वेगळं आहे. आपल्या इथे राष्ट्रपती जे आहे ही एक धारणा जी आहे आपण ती खरं म्हणजे इंग्लंड मधून घेतली. इथे राणी साहेब आहेत, त्यांचे राजे आहेत, कोण आहेत, पण सगळे अधिकार पंतप्रधानांना आहेत. आणि तीच बाब आपल्याकडे आहे. आणि आपल्याकडे पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ जे राष्ट्रपतीला सांगतील ते राष्ट्रपतीने स्वीकारायचं आहे. अमेरिकेत ते बंधन नाही, अध्यक्ष स्वीकारणार हे बंधन आहे. ते पंतप्रधान सांगतील, मंत्री सांगतील, ते त्यांना सांगा. आणि मग अशी फार बरोबर सांगितलं तुम्ही
हे नंतर कसं काय करायचं, हे कुणाला द्यायचं, ही घटना अर्पण कुणाला करायची? तर कोण म्हणाले देवाच्या नावाने करा, कोण म्हणाले अल्लाच्या नावाने करा, तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे कोण म्हणाल महात्मा गांधींच्या नावाने करा. वेगवेगळे जे आहेत हे सगळे काही येत आले नाही असे नाही, परंतु जे आहे त्याच्यामध्ये अनेकांनी जी काही माहिती दिली त्याच्यामध्ये शेवटी झालं असं की हे नक्की आता काय करायला पाहिजे याच्यासाठी सुद्धा जे आहे एक जी संविधान समिती होती त्याच्यामध्ये मतदान घेण्यात आलं आणि त्या मतदानामध्ये असं ठरलं की देवाच्या नावाने 44 विरुद्ध 48 असा निकाल लागला की कुठल्याही देवाच्या किंवा व्यक्तीच्या नावाने ही घटना अर्पण करायची नाही. निवडणूक केली बाबासाहेब आंबेडकरांनी आणि 48 लोकांनी सांगितलं की नाही म्हणून, असा हा निकाल सगळा लागला. आणि त्यावेळेला तर असं होतं, एक कोणतरी जरगे म्हणून काहीतरी एक महाराज होते, ते तर म्हणाले बाबा की हे जे आहे का महाराजांनी लिहिलेलं आहे काय हे सगळं फेकूनच देतील लोक काय, पण तसं नाही झालं. संविधान सुधारणा जिरगे शास्त्री महाराज हे महाराजांनी लिहिलं लोक फेकून देतील, तसं झालं नाही. भारताच्या प्रत्येक नागरिकांनी मनापासून या संविधानाचा स्वीकार केला. अध्यक्ष महोदय आणि म्हणूनच ज्या वेळेस सगळ्यांनी ठरवलं की जसं मगाशी सांगितलं इंग्लंडची जी आहे राज्यघटना ती राणीला अर्पण केली तिच्या नावाने, कोणी कुठे पाकिस्तान अल्लाच्या नावाने, पण ही आपणच आपल्याला अर्पण केलेली आहे. आपली घटना आपणच अर्पण केली. हे जगातलं एकमेव उदाहरण आहे अध्यक्ष महोदय. हे अशा प्रकारची घटना की आम्ही बनवतो आणि आम्हाला अर्पण करतो. अध्यक्ष महोदय, तर ह्या अशा प्रकारे जे आहे ह्या काही किस्से सुद्धा आहे सगळे बनवताना. आंबेडकरांना संविधान निर्मिती प्रमुख केलं, पण सुरुवातीला काही लोकांचा विश्वास नव्हता की हे काम पूर्ण करतील. मात्र आपल्या ज्ञानाने त्यांचं शिक्षण आपण जर सांगायला गेलो तर फार वेळ लागेल अध्यक्ष महोदय. एवढ्या त्यांच्या डिग्र्या BA ऑनर्स अगोदर मुंबईला एल्फिन्स्टन मध्ये, MA कोलंबिया अर्थशास्त्र, PhD कोलंबिया अर्थशास्त्र, MSc लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, डॉक्टर ऑफ सायन्स लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र, भारत लॉ ग्रेड लंडन ग्रॅज्युएट लंडन. किती त्यांच्याकडे विद्वत्ता एवढी होती, अभ्यास एवढा होता की त्यांनी ते काम पूर्ण केलं. राष्ट्रभाषेवरून सुद्धा वाद झाला. भारताची राष्ट्रभाषा कुठची पाहिजे मोठा वाद झाला. हिंदी आणि इंग्रजी यांच्यामध्ये स्पर्धा होती. दक्षिण भारतातील अनेक नेत्यांनी हिंदीला विरोध केला, तो आजही करतायत. अध्यक्ष महोदय, अखेरीस तोडगा म्हणून हिंदी आणि इंग्रजी ह्या दोन्ही भाषा कारभाराच्या अधिकृत भाषा ठरवण्यात आल्या. या संविधानाचे शेवटचे स्वाक्षरीकर्ते फिरोज गांधी होते. हा संविधान लिहिण्यासाठी म्हैसूरच्या शाही कागदाचा वापर केला गेला. तो कागद म्हैसूर मधील खास प्रकारचा टिकाऊ आणि देखणा होता. हस्तलिखित आणि सुंदर कलाकृती युक्त असं हे संविधान होतं. मूळ प्रत हाताने लिहिण्यात आली आणि अशी लिहिली कि तुम्हारे हर तकलीफ हो का एक मुकम्मल जवाब हूं मैं. सगळ्या प्रश्नाचा मुकम्मल जवाब हूं मैं. कभी वक्त मिले तो पढ़ना मुझे भारत का संविधान हूं मैं. सगळ्या प्रश्नाचं जे आहे उत्तर याच्यात आहे. सर्वसमावेशता, सगळ्यांना समान अधिकार, महिला पुरुष, तुम्ही मगाशी सांगितलं, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, संघराज्य पद्धती,
वेगवेगळ्या राज्यांना त्यांचे अधिकार दिलेले आहेत. काही केंद्राचे अधिकार, काही राज्याचे अधिकार, काही इन कंकरन्स दोघांचे अधिकार. मूलभूत हक्क आणि कर्तव्य दिलेले आहे. हक्क दिलं, कर्तव्य सुद्धा पाळण्याची जबाबदारी तुमच्यावर टाकणार आहे. संशोधनशीलता संविधानात त्यांनी एक सांगितलं की प्रवाही आहे, प्रवाही आहे. त्याच्यामध्ये जसं पुढे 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 वर्ष जातील तसं कदाचित गरजेनुसार त्याच्यात बदल करावा लागेल आणि तो आतापर्यंत केला सुद्धा गेला. अध्यक्ष महोदय, संविधानाने मूलभूत अधिकार दिले आपल्याला. समानतेचा अधिकार दिला, स्वातंत्र्याचा, शोषणाविरुद्धचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, सांस्कृतिक शैक्षणिक अधिकार, घटनात्मक उपायांचा अधिकार. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे आहे अनेक वेळा जे आहे हे जे काही आरक्षण दिलं गेलं ना, तर लोकांनी सांगितलं की या बाबासाहेब आंबेडकरांनी जातीवाद वाढवला. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये 7,500 पेक्षा जास्त जाती आहेत, पण बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार असे आहेत की या सगळ्या 7,500 जातींना त्यांनी फक्त 4 वर्गात आणून बसवलं. एक आदिवासी, दलित, ओबीसी आणि ओपन, 4. 7,500 पेक्षा जास्त जातींना एकत्र आणून बसवलं. खरं म्हणजे हे कितीतरी मोठे उपकार आहेत आपल्यावर. नाही तर अनेक जाती तशाच राहिल्या असत्या आणि कोण काय आता हे एकत्र बोलण्याचा त्याच्यामुळे मार्ग आपल्याला उत्पन्न झालेला. अध्यक्ष महोदय, असंही नाही की त्यांनी जे आहे पहिल्यांदा आपल्या स्वतःच्या समाजाचं बघितलं नाही. पहिल्यांदा त्यांनी ओबीसीचं लिहिलं. 340 मध्ये अगोदर त्यांनी लिहिलं की हा जो आहे इतर मागासवर्गीय समाज हा सुद्धा फार मागास आहे, याला सुद्धा मदत दिली गेली पाहिजे. यासाठी आयोग नेमा, चर्चा करा, निर्णय घ्या. 340, 341 मध्ये अनुसूचित जाती आणि 342 अनुसूचित जमाती. पण अध्यक्ष महोदय, हेही झालं की तो आयोग नेमण्यात आला नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जे मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला त्यातलं हे सुद्धा कारण होतं की मी सांगून सुद्धा ओबीसी समाजाच्या साठी तुम्ही आयोग नेमला नाही, हे सुद्धा त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा सुद्धा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं होतं, एक इशारा त्यांनी दिला, संविधान फक्त एक साधन आहे, त्याचा वापर कसा होतो ते महत्वाचे आहे. ते म्हणाले, संविधान चांगले किंवा वाईट असू शकत नाही, तर तो वापरणाऱ्या लोकांवर त्याचा परिणाम अवलंबून असतो. जर योग्य लोक सत्तेवर असतील तर संविधान चांगले चालेल, अन्यथा ते निरुपयोगी ठरेल. मी मगाशी सांगितलं ते जिरगे मास्तरांचं उदाहरण, आणि आज आपण पाहतो आहोत की सगळ्यांनी जे आहे हे संविधानाचं जे आहे आपण सगळे कौतुक करतो आहोत. अध्यक्ष महोदय, बसायचं सांगू थोडं. झाले बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझी मनोदेवता मला सांगते आहे की मी चांगल्या रस्त्याने चाललो आहे. जोपर्यंत मला स्वार्थी आरोपाची मुळीच पर्वा वाटत नाही, मी राष्ट्रद्रोही आहे, मी देशद्रोही आहे असे लोक जे म्हणतायत ते भविष्य काळात याच्या उलट माझ्या कामकाजाविषयी बोलणार आहेत. आणि हे खरं ठरलं. आज आपण सगळे त्याच्याबद्दल त्यांनी लिहिलेल्या एक एक वाक्याबद्दल, एक एक शब्दाबद्दल आपण चर्चा करतो. अध्यक्ष महोदय, डॉक्टर आंबेडकरांनी लोकांच्या सामाजिक आर्थिक जीवनात रक्ताचा थेंबही न सांडता क्रांतिकारी परिवर्तने आणता येतील असे शासनाचे स्वरूप किंवा प्रणाली अशी लोकशाहीची व्याख्या केली. लोकशाहीची व्याख्या काय?
लोकांच्या सामाजिक आर्थिक जीवनात रक्ताचा थेंबही न सांडता क्रांतिकारी परिवर्तने आणता येतील असे शासनाचे स्वरूप किंवा प्रणाली ही लोकशाही. अध्यक्ष महोदय, या चर्चेत भाग घेताना ते असं म्हणाले होते, भारताला खऱ्या अर्थाने लोकशाही राष्ट्र बनायचं असेल तर शिक्षण प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क असायला हवा. यात गरीब श्रीमंताचा भेदभाव नको. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगितलं होतं, त्यावेळेला इंग्रज सरकारला 16 वर्षाच्या प्रत्येक मुला मुलीला जे आहे शिक्षण दिलं पाहिजे हा कायदा करा. बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधानामध्ये त्याचा उल्लेख केला, लिहिलं की शिक्षण दिलं पाहिजे. पण ते सुद्धा आम्हाला समजायला 60 वर्ष लागले. 60 वर्षानंतर मग आम्ही म्हणालो राईट टू एज्युकेशन, आणि ते पण राईट टू एज्युकेशन झाल्यानंतर 9 वर्ष त्याची लागली त्याची अंमलबजावणी करायला. अध्यक्ष महोदय, शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे त्यांनी सांगून सुद्धा जे आहे आपल्याला अजून कळत नाही. अध्यक्ष महोदय, शिक्षणामुळे त्यांच्या विचारामुळे शिक्षण मूलभूत हक्क झाला. जाति धर्म से ऊपर उठाना सिखाया, संविधान ने हमें जीना सिखाया, जो भी करे अन्याय किसी पर उसके खिलाफ खड़ा होना सिखाया. जो अन्याय करील त्याच्या. एकदा काय झालं अध्यक्ष महोदय, एक अलीकडे आळे झाला एक दलित समाजाचा, आणि तो बाबासाहेबांची प्रेरित त्याने अभ्यास केला आणि आय झाला. त्यावेळी ते ICS होते. बाबासाहेबांकडे गेला आणि म्हणाले, मी तुमच्यामुळे अधिकारी झालो, आज माझ्याकडे पैसे आहेत, बंगले आहेत, सगळे आहेत, काय पाहिजे तुम्हाला सांगा. मी झालो, आय झालो. बाबासाहेब त्यांना का मोठा अधिकारी झालास, स्वतःच्या गावाला जातोस का. तो म्हणाला नाही. बाबासाहेब म्हणाले, इथून पुढे महिन्यातून 2 वेळा तुझ्या गावाला तुझी दिवा असलेली गाडी पोलीस सुरक्षा घेऊन देखील जा. जाऊन काही करायचं नाही, फक्त गावात जाऊन सगळ्यांना नमस्कार कर. कारण जेव्हा तुझ्या गावातले लोक पाहतील की आपल्या समाजातील एक गरीब मुलगा शिक्षण घेऊन एवढा मोठा होतो, तर आपल्या गावातील बाकीचे मुलं देखील मोठे होऊ शकतात. त्या शिक्षण घेण्यापासून कोणी त्यांना अडवणार नाही. काय मागितलं बाबासाहेबांनी, समाजासाठी काहीतरी करा, मला स्वतःला काही नको. आणि बाबासाहेब शेवटी, आता मी शेवटचं एक आपल्या पुढे बोलतो आणि मी संपवणार. अध्यक्ष महोदय, आता शेवटच्या एका भाषणामध्ये त्यांचं जे मला थोडंसं कागद जास्त झाले, सगळ्यांचे होतं, माझे पण झाले, मदतीला बघतो. आता मिळालं तर ठीक आहे, काय नाही तर मग जय हिंद जय महाराष्ट्र बोलावं लागेल. पण एक महत्वाचं मी बोलणार, मग त्याच्यामध्ये कोणाच्या विरुद्ध वगैरे काही नाही आहे. संपलं साहेब. थोडस इंग्रजीमध्ये आहे, मी थोडस नंतर मी मराठी त्याच्यात बोलतो. असं आहे की नाही, ते सगळं आलेलंच आहे ना. अहो, तो जो आहे तो अलिखित कायदा होता. काय आपण ते आहे तो कायदा आता दूर ठेवला आणि आता ह्या सार्वभौम भारताने जो स्वीकारलेला कायदा आहे, जो संविधान, तो आपण आता स्वीकारलेला आहे. तर आता पुढचं ऐका तुम्ही. बाबासाहेब म्हणाले भाषणामध्ये, here I could have ended, but my mind is so full of the future of our country that I feel I ought to take this occasion to give expression to some of my reflection thereon. On 26th of January 1950, India will be an independent country. त्यांनी हे 25 नोव्हेंबर 1949 भाषण येते. Country. What would happen to her independence? Will she maintain her independence?
or will she lose it again? This is the first thought that comes to my mind. It's not that India was never an independent country. The point is that she once lost the independence she had. Will she lose it second time? It is this thought which makes me most anxious for the future. What perturbs me greatly is the fact that not only India has once before lost her independence, but she lost it from of her own people. आपल्या स्वतःच्याच लोकांमुळे, बाकी का कुणी केलं? आपल्या स्वतःच्या लोकांमुळे. In the invasion of Sindh by Muhammad bin Qasim, the military commander of King Dahar accepted bribe from the agent of Muhammad bin Qasim and refused to fight on the side of the king. It was Jaichand who invited Muhammad Ghori to invade India and fight against Prithviraj and promised him the help of himself and the Solanki king. When Shivaji Maharaj was fighting, for the liberation of Hindus, the other Marathas, noblemen, and the Rajput kings were fighting the battle on the side of Mughal emperor. When the British were trying to destroy the Sikh rulers, Gulab Singh, their principal commander, sat silent and did not help to save the Sikh kingdom. आपल्याच लोकांनी आतापर्यंत फितुरी करून हा भारत जो आहे पारतंत्र्यात ढकललेला आहे. आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांना विरोध केला. हा भारत स्वतंत्र ठेवण्यापासून हा जो इतिहास त्यांनी इथे उद्धृत केला आणि जे पुढे म्हणतात, will history repeat itself? It is this thought which fills me with anxiety. This anxiety is dependent by the realization of the fact that in addition to our old enemies, in form of, त्यांनी सांगितलं दुसरे जे आहेत शत्रू ते बरोबर आहेत, आमचा जे आहे परत एक स्वतंत्र आमचं जाईल का, हे दुसरे एनिमी आहेत, त्यांच्यापासून तर भीती आहे. पण पुढे ते म्हणतात अतिशय महत्वाचं आहे, but in the form of caste and creed, we are going to have many political parties with diverse and opposing political creeds. Will Indians place the country above their creed, or will they place creed above the country? I do not know. But this much is certain, that if the parties place creed above the country, our independence will be put in jeopardy, and second time, and probably will last forever. This eventually we must all resolutely guard against. We must be determined to defend our independence with the last drop of our blood. अध्यक्ष महोदय, त्यांनी एवढंच सांगितलं, हे दुसरे आमचे शत्रू होतेच, पण आता भीती अशी वाटते, आमच्या ज्या धर्म जाती याच्यावरून जे पक्ष निर्माण होतात, जर धर्म आणि जाती यांना देशावरून पेक्षा आपण जर मोठं मानलं तर परत एकदा हा देश पारतंत्र्यात जाईल आणि तो कायमचा जाईल, परत स्वतंत्र होणार नाही. आणि जर त्यांनी जर देशाला मोठं ठेवलं तर मात्र या स्वातंत्र्याला अजिबात धक्का नाही. हेच तर या संविधानाचं मूलतत्व आहे. धन्यवाद. रोहित दादा. अध्यक्ष महोदय, संविधानाबद्दल बोलायचं झालं आणि ते सुद्धा सोप्या भाषेत जर आपल्याला बोलायचं झालं तर देश कसा चालवायचा, सरकारला असणारे अधिकार, संस्थेचे स्वरूप, नागरिकांचे हक्क या संबंधित मूलभूत नियम
आणि कायद्याचा संच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्वांना लोकशाही टिकवण्यासाठी एक हत्यार दिलंय. सर्वसामान्य लोकांचं एक सुरक्षा कवच आहे अध्यक्ष महोदय. आणि आपल्या या देशाचा सर्वोच्च कायदा आहे आणि या कायद्याच्या पुढे कुणी नाही हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना अध्यक्ष महोदय माहिती आहे. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये आपण काम करत असताना नागरिक म्हणून आपले काही हक्क आहेत आणि काही जबाबदाऱ्या सुद्धा आहेत. आणि ज्या पद्धतीने नागरिक म्हणून आपले काही हक्क आहेत तसंच या देशामध्ये जे पॉवरचं एक स्ट्रक्चर आहे ज्याच्यावर लोकशाही अवलंबून आहे त्या स्ट्रक्चरमध्ये कायदे मंडळ ज्याच्यामध्ये आपण सर्वजण येतो, आमदार, खासदार, त्याच्याच बरोबर सरकार आणि अधिकारी ज्याला आपण कार्यकारी मंडळ म्हणतो, त्याच्याच बरोबर ज्युडिशियल ज्याला आपण न्यायपालिका म्हणतो. या तीन महत्वपूर्ण विषयावर नाहीतर जे आपला पाया आहे याच्यावर आपली लोकशाही अध्यक्ष महोदय तिथे टिकलेली आहे. आता याच्यामध्ये जसं नागरिकांना अधिकार आणि काही नियम सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घालून दिलेले आहेत, तसेच काही नियम हे आपल्याला कायदे मंडळाला सुद्धा, सरकारला सुद्धा आणि न्यायपालिकेला सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घालून दिलेले आहेत. आणि त्या नियमाच्या अनुसार अध्यक्ष महोदय आपला त्या ठिकाणी काम करावं लागतं. पण अध्यक्ष महोदय, ही जी ताकद आहे, ही जी पॉवर आहे, ही त्या ठिकाणी सर्व कायदे मंडळ नाही तर सरकार नाही तर न्यायपालिकेला अध्यक्ष महोदय तिथं दिलेले त्याला सुद्धा लिमिट ठेवलंय. त्याला सुद्धा एक नियंत्रण आहे, त्याला सुद्धा कुठेतरी अकाउंटेबिलिटी आहे की असं नाही की पॉवर मिळाली की ती पॉवर कशी आपल्या हितासाठी नाही तर आपलं मनमानी करून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय वापरायचे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, संविधान नसतं तर आपला हा देश एक राहिला नसता. संविधान आहे म्हणून आपला देश योग्य दिशेने अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी चालत आहे. पण अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक फार महत्वपूर्ण गोष्ट अध्यक्ष महोदय इथं सांगितलेली आहे. संविधान कितीही चांगले असले तरी त्याची अंमलबजावणी करणारे लोक जर वाईट असतील तर संविधान देखील वाईट ठरेल. अध्यक्ष महोदय, फार महत्वाचं अध्यक्ष महोदय हे वाक्य आहे. पॉवरमध्ये येण्यापूर्वी लोकांना जे बरं वाटतं ते अध्यक्ष महोदय आपण भाषणाच्या माध्यमातून तिथे इलेक्शनच्या काळामध्ये बोलत असतो. पण पॉवरमध्ये आल्यानंतर आपण कशा पद्धतीने वागतो हे पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आज अनेक लोक संविधानावर बोलले, याच्या आधी सुद्धा बरेच लोक संविधानावर अध्यक्ष महोदय बोलले असतील. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा तुमच्याकडे पॉवर असते तुम्ही त्या पॉवरचा उपयोग खऱ्या अर्थाने सामान्य लोकांच्या हितासाठी कितपर्यंत करता हे सुद्धा तितकंच अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे. कारण हे जे पवित्र पुस्तक आहे ते काय सगळ्यांनीच वाचलंय असं नाही अध्यक्ष महोदय. आणि तसं विचारलं तर सामान्य लोकांना एक या देशाचा नागरिक म्हणून काही प्रमाणात कसं वागायचं हे माहीत आहे. पण सरकार कसं चालवायचं, सरकार कसं चालतं याच्याबद्दल अध्यक्ष महोदय त्यांना काहीही माहीत नाही. त्यांची फक्त इच्छा एवढीच असते की पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर त्यांचं काम लगेच झालं पाहिजे, त्यांना असणारी अडचण सुटली पाहिजे. FIR एखादा करायचा असेल तर कोणाचाही फोन लागला नाही पाहिजे, तिथं गेल्यानंतर नागरिक म्हणून FIR अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय, तलाठी कार्यालयामध्ये आपण गेलो तर काम सहजपणे झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तहसीलदारला भेटलो, एखाद्या दुसऱ्या अधिकाऱ्याला भेटलो तर काम अध्यक्ष महोदय सहजपणे झालं पाहिजे असं नागरिकाची इच्छा अध्यक्ष महोदय असते. पण अध्यक्ष महोदय, आजची तशी परिस्थिती आहे का? अध्यक्ष महोदय,
बीडमध्ये एक महिला पोलीस स्टेशन समोर महिनाभर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी संघर्ष करते. काय तिची इच्छा, तिची मुलगी, पोटची मुलगी महिनाभर झालं सापडत नाही अध्यक्ष महोदय. आणि मग अशा पद्धतीनं फक्त मुलीला शोधायचे आणि ते पोलिसाचं कर्तव्य आहे, ते अधिकारी आहेत, पण ते अधिकार त्या ठिकाणी योग्य पद्धतीने न वापरत असल्यामुळे एका नागरिकाला, या भारताच्या या राज्याच्या नागरिकाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथं अध्यक्ष महोदय करावं लागतं. का? तिच्यावर फक्त लक्ष आणण्यासाठी अध्यक्ष महोदय. हे योग्य नाही अध्यक्ष महोदय. तसंच अध्यक्ष महोदय, सोलापूरमध्ये एक वृद्ध शेतकरी त्याचा प्रश्न मिटत नाही म्हणून वर्षोनवर्ष जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये चक्रा अध्यक्ष महोदय मारतो. चपला झिजून जातात अध्यक्ष महोदय, पण तरी सुद्धा त्यांचा प्रश्न तिथं सुटत नाही, त्याचं कुणी ऐकत नाही अध्यक्ष महोदय. तो तिथं वृद्ध शेतकरी काय करतो तर आत्महत्या करण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न करतो. काय त्यांची फक्त इच्छा होती अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांनी फक्त त्यांचे 4 शब्द ऐकून घ्यावे, त्यांची अडचण सोडवावी, एवढीच त्यांची इच्छा. संविधान आणि लोकशाहीमध्ये अध्यक्ष महोदय हाच तर त्यांचा अधिकार आहे. अध्यक्ष महोदय, मयत संतोष देशमुख यांचे भाऊ काय म्हणतात, पोलीस नसते तर माझा भाऊ वाचला असता अध्यक्ष महोदय. आता पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याकडे पॉवर आहे, त्या पॉवरचा उपयोग कशासाठी करावा तर एखाद्या सामान्य व्यक्तीवर जर अध्यक्ष महोदय अन्याय झाला असेल तर त्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी त्या पॉवरचा उपयोग व्हावा. पण अध्यक्ष महोदय त्या केसमध्ये तसं झालं नाही. आणि असं जर स्टेटमेंट एखाद्या सामान्य नागरिकाचं जर त्या बाबतीत येत असेल तर अध्यक्ष महोदय, या संतोष देशमुखच्या भावाला संविधानाबद्दल काय वाटत असेल अध्यक्ष महोदय. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला त्यांना संविधानाबद्दल अध्यक्ष महोदय आज काय वाटत असेल. जी महिला आपल्या मुलीला शोधण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये महिना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जाते, त्या महिलेला अध्यक्ष महोदय काय वाटत असेल संविधानाबद्दल, याचा विचार अध्यक्ष महोदय आज करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, नागरगोजे नावाचे एक शिक्षक 18 वर्ष एका संस्थेमध्ये काम करतात. आज परमनंट होईल, उद्या परमनंट होईल, आता नोकरी मिळेल, आता परमनंट होईल, आता पगार चालू होईल, अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी त्याची इच्छा होती. मुलांना ते शिकवतात, पण 18 वर्ष झाले तरी अध्यक्ष महोदय त्यांना तिथे न्याय मिळत नाही. काय वाटत असेल नागरगोजेंच्या पत्नीला संविधानाबद्दल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्यामध्ये एका धनगर समाजाच्या मुलाला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मारलं जातं फक्त तो मंदिरात गेला म्हणून अध्यक्ष महोदय. काय वाटत असेल त्या मुलाला संविधानाबद्दल अध्यक्ष महोदय, याचा विचार अध्यक्ष महोदय करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी लॉ शिकत होता, एका वर्षामध्ये लॉयर झाला असता आणि लॉयर झाल्यानंतर सामान्य लोकांचे प्रश्न, समाजाचे प्रश्न हे कुठेतरी न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या मुलाला तिथे सोडले असते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका पुतळ्याचा तिथं अवमान झाला, तिथं निषेध करण्यासाठी कुणी असेल तरी अध्यक्ष महोदय निषेध केला असता. तिथं तो फक्त उभा होता, निषेध करत होता. कोमिंग ऑपरेशन मध्ये त्याला ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशन मध्ये मारला अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय. काय वाटत असेल त्याच्या आईला, तिला कुठेतरी वाटत होतं मोलमजुरी करून मुलाला शिकवला तर वकील होईल, वकील झाल्यानंतर नोकरी मिळेल, प्रोफेशनला लागेल, हातात 4 पैसे येतील आणि घर कुठेतरी नीट चांगल्या पद्धतीने अध्यक्ष महोदय चालेल अशी अपेक्षा त्या आईची होती. पण त्या आईला आता या संविधानाबद्दल अध्यक्ष महोदय काय वाटत असेल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझं एकच मत आहे की या सर्वसामान्य लोकांना फक्त एवढंच वाटतं की प्रशासनाच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळाला पाहिजे. जे आपण सर्वजण लेजिस्लेचरचे जे लोक आहेत, कायदे मंडळाची लोक आहेत, ते आमच्यासाठी योग्य असा कुठेतरी कायदा बनवला पाहिजे आणि त्या कायद्यातून आमचं प्रश्न तिथं सुटले पाहिजे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांना वाटतं. अध्यक्ष महोदय, ज्युडिशियल म्हणजे न्याय व्यवस्थेबद्दल बोलायचं झालं, आमदार पात्रतेचा निर्णय अध्यक्ष महोदय 3 वर्ष झालं तो आतापर्यंत घेतला नाही. ठीक आहे, आता इलेक्शन झालं, विषय संपला अध्यक्ष महोदय, पण जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड अध्यक्ष महोदय. त्यामुळे ज्युडिशियल डिपार्टमेंटची सुद्धा नाही तर ज्युडिशरीची सुद्धा काही ना काहीतरी अध्यक्ष महोदय तिथं जबाबदारी आहे योग्य वेळेस योग्य निर्णय देणं, जो संविधानाला जोडून असेल असा निर्णय देणं अध्यक्ष महोदय तिथं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर सातारा जिल्ह्यामध्ये एक पत्रकार
एका महिलेवर झालेल्या अन्यायाबद्दल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी त्याच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत होता. महिलेचाच आवाज तो पोहोचवत होता अध्यक्ष महोदय. त्या भागामध्ये ज्या काही लोकांवर अन्याय झाला त्या लोकांचा आवाज त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय तो खरात नावाचा जो वकील होता तो लोकांपर्यंत अध्यक्ष महोदय पोहोचवायचा. काम फक्त काय करत होता, जे पत्रकार सर्व काम करतात तेच केलं की जे ऐकलं, समजलं, कळलं, जे काही कागदपत्र हातामध्ये मिळाले, तो जो संविधानाने आपल्याला हक्क दिला तोच हक्क अध्यक्ष महोदय तो पत्रकार त्या ठिकाणी बजावत होता. फक्त प्रॉब्लेम एवढाच झाला की ज्याच्या विरोधात तो बजावत होता तो आज त्या ठिकाणी एका महत्वपूर्ण पदावर आहे आणि त्या पदाचा वापर करून अध्यक्ष महोदय तो पत्रकार आता जेलमध्ये. अध्यक्ष महोदय, महिलेचा विषय जेव्हा आम्ही पत्रकारांची अध्यक्ष महोदय बोलत होतो, एका महिला पत्रकारांनी फक्त आम्हाला सांगितलं की असं असं एका आमदाराबद्दल एका महिलेने काहीतरी अलिगेशन केलंय. नाव सुद्धा अध्यक्ष महोदय सांगितलं नव्हतं. आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते आमदार म्हणून. एखाद्या कांद्याचा शेतकरी आला म्हणाला आमचा हा विषय अधिवेशनामध्ये मांडा, आपण मांडतो अध्यक्ष महोदय. एखादा युवा आला, एखादा MPSC नाहीतर स्पर्धा परीक्षेचा मुद्दा अध्यक्ष महोदय आपल्याला सांगितला तर आपण लगेच तो समजून घेतो अध्यक्ष महोदय, तो लगेच मांडतो. एखाद्या व्यक्तीवर कुठेतरी अन्याय झाला ते एक गोष्ट आपल्याला समजली तर अध्यक्ष महोदय या विधिमंडळामध्ये या हाऊसमध्ये नाही तर आपण पत्रकारांसोबत अध्यक्ष महोदय बोलतो. तसंच एका महिलेचा विषय कानावर आल्यानंतर त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे एवढीच भूमिका अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून मांडली होती. आणि मग काय झालं तर आमच्या विरोधात हक्कभंग आला. हरकत नाही अध्यक्ष महोदय, हक्कभंग येईल त्या समितीकडे आम्ही सर्वजण अध्यक्ष महोदय तिथे जाईल. हक्कभंग आणायचा नाही आणायचा हा तिथं अध्यक्षांचा हक्क आहे. पण दुसऱ्या बाजूने आम्ही हेही म्हणतो की जेव्हा आम्ही हक्कभंग अध्यक्ष महोदय आणतो आमची सुद्धा अपेक्षा असते की आम्ही विरोधात असलो तरी आमचं सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे. आम्ही जो हक्कभंग आणतो तो मांडला गेला पाहिजे, त्याच्यावर आम्हाला बोलण्याची संधी दिली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय तशा प्रकारे कुठेही काय होत नाही. अध्यक्ष महोदय, सत्तेतले आमदार हे सत्तेत आहेत आम्ही समजू शकतो, पण या हाऊसमध्ये तुमच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वजण समान आहोत. आम्ही एखादा मुद्दा मांडत असेल तो तितकाच महत्वाचा असतो जेवढा एक सत्तेतला आमदार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी तो मुद्दा मांडतो. आणि आम्हाला मुद्दा त्या हक्कभंगाच्या माध्यमातून एवढाच मांडायचा होता की या हाऊसमध्ये एका व्यक्तीने एक हक्कभंग मांडत असताना चुकीची माहिती ही तिथं हाऊसला दिली आणि ते चुकीचं आहे एवढंच आम्हाला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलायचं होतं. तो आमचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. पण तो बजावण्याची जर आम्हाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय संधी दिली जात नसेल तर मग कुठेतरी बोलावं लागेल. या हाऊसमध्ये, या पवित्र हाऊसमध्ये सुद्धा संविधानाचे जे मूलभूत विषय आहेत, मूलभूत गोष्टी आहेत त्या सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पाळल्या जात नाही. अध्यक्ष महोदय, मला एवढंच आपल्याला विचारायचंय की हा एखादा विषय महिलेच्या अत्याचाराचा तुमच्यापर्यंत आला असता तुम्ही सुद्धा अध्यक्ष महोदय हा विषय त्या ठिकाणी घेतला असता. अध्यक्ष महोदय, तसंच मला तुम्हाला विचारायचंय की एक मातंग समाजाचा व्यक्ती आहे, कुटुंब आहे, स्वतःच्या हक्कासाठी अध्यक्ष महोदय ते लढत आहे. भिसे नावाचं ते कुटुंब आहे. त्यांच्या बाबतीत काय झालं की त्यांच्या वडिलांचा फोटो वापरून, त्यांच्या वडिलांचं नाव वापरून, जे वडील 2016लाच अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वारले होते, मृत झाले होते, त्यांचं नाव वापरून फोटो नवीन, त्यानंतर आधार कार्ड नवीन, अशा पद्धतीने गरिबाची जमीन जर हडपली जात असेल, त्याच्या विरोधात आम्हाला जो बोलायचं असेल आणि ते जर बोलून दिलं जात नसेल तर अध्यक्ष महोदय कितपत योग्य आहे? त्या भिसे परिवाराला कधी न्याय मिळणार? का फक्त ते SC समाजाचे आहेत, गरीब आहेत, त्यांच्याकडे पैसा नाही, त्यांच्याकडे कुठेतरी एका नेत्याचा वर्धास्त नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत असेल तर तो अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न ह्या विधिमंडळामध्ये अध्यक्ष महोदय झाला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येक आमदारांनी सुद्धा या विषयामध्ये अध्यक्ष महोदय लक्ष दिलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हाच विषय मांडत असताना जर आपल्या सरकारचा पैसा आहे का आपला नसतो अध्यक्ष महोदय, हा सरकारचा सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा असतो, तो योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे याची जबाबदारी अध्यक्ष महोदय सरकारची आहे. आणि जर आपल्याला असं कळालं असेल की तो पैसा चुकीच्या पद्धतीने वापरून करून त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल, मेलेल्या लोकांच्या नावावर कोविडच्या काळामध्ये जर पैसा खाल्ला गेला असेल आणि तो विषय जर पुढे आणायचा असेल तर अध्यक्ष महोदय त्याच्यावर चर्चा झाली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. कारण का शेवटी न्याय दिला गेला पाहिजे, संविधानामध्ये आपला तो हक्क आहे अध्यक्ष महोदय. ठीक आहे, मगाशी एका विषयाच्या बाबतीत बोलत असताना मुख्यमंत्री साहेबांनी माझं नाव घेतलं, सुप्रियाताईंचं नाव घेतलं.
अध्यक्ष महोदय, आम्हाला तो विषय आमच्याकडे आला, आम्हाला सांगण्यात आलं, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, पत्रकारांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी माहिती घेण्यासाठी 1-2 फोन त्या ठिकाणी केले असतील. 100-200 फोन तर अध्यक्ष महोदय तिथे केले गेले नाहीत. ठीक आहे, तिथे कारवाई चालली आहे, पारदर्शक पद्धतीने व्हावं, जे खरंय ते लोकांसमोर यावं अशी आमची अध्यक्ष महोदय भावना आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचं हे सुद्धा म्हणणं आहे की एका मोठ्या पॉवरफुल व्यक्तीच्या विरोधात, एका मंत्र्याच्या विरोधात आमच्याकडे एवढे सारे पुरावे आहेत. जी कारवाई तुम्ही आमच्यावर करताय, नाही तर ज्या पद्धतीने तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहात, हे जे गरिबाचे विषय आहेत, एका पॉवरफुल व्यक्ती मंत्र्याच्या विरोधातले, याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात का? याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करणार आहात का? जर खऱ्या अर्थाने या विषयावर जर इन्व्हेस्टिगेशन अध्यक्ष महोदय झाले, एवढे पुरावे असताना, तर आपण म्हणून या अधिवेशनामध्ये, नाही तर या हाऊसमध्ये संविधान अजून जिवंत आहे अध्यक्ष महोदय. पण फक्त आम्ही विरोधात आमच्यावर कारवाई, आणि जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे पॉवर आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई केली जात नसेल, त्यांच्या विरोधात अध्यक्ष महोदय कितीही पुरावे असले तरी तर हे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी योग्य नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही विषय का मांडतो? कारण का अध्यक्ष महोदय, जो महिलेचा विषय अध्यक्ष महोदय आम्ही घेतला होता, जी महिला संविधानाचा हक्क मागत आहे, स्वतःला न्याय मागत आहे, अशी ते अध्यक्ष महोदय महिला त्या ठिकाणी भांडत असताना तिच्यावर ज्या व्यक्तीने कारवाई केली, जो अधिकारी आहे देवकर नावाचा, अध्यक्ष महोदय त्या देवकर अधिकाऱ्यावर संविधानाचाच हक्क आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आता अनेक लोक बोलले, अध्यक्ष महोदय, आता त्या पोलीस अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर, अध्यक्ष महोदय त्या पोलीस अधिकाऱ्यावर प्रॉस्टिट्यूशनचे तस्किरीचे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय गुन्हे आहेत. त्याच्याच बरोबर पुण्यामध्ये एक गुन्हा दाखल आहे, ज्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगण्यात आलंय की त्यांनी एका लोकांना प्रेरित केलं तिथं त्या ठिकाणी आत्महत्या करायला. तर हा अधिकारी जर महिलांच्या विरोधातले गुन्हे त्या अधिकाऱ्यांवर असेल आणि तोच अधिकारी जर इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर म्हणून असेल, तर त्या महिलेवर तिथं न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय? तर अध्यक्ष महोदय मला अध्यक्ष महोदय, आम्ही संविधानावर बोलतोय, आम्ही गरिबाच्या हक्कावर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलतोय. अध्यक्ष महोदय, आमचं फक्त एवढंच मत आहे की अध्यक्ष महोदय, जो गरीब माणूस त्या ठिकाणी बसलेला आहे, जी महिला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे, तिला संविधानाने न्याय देण्याची. अध्यक्ष महोदय बोला ना, सांगितलं ना बोला, सांगितलं ना बोलायला लावलं त्यांना. अध्यक्ष महोदय, सदनातले सर्व सदस्य या ठिकाणी भारतीय गणराज्याला 75 वर्ष पूर्ण झाली, त्याच्याबद्दल आपण राज्यघटनेच्या विषयी चर्चा करतो. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तरामध्ये काही सांगितलं, त्याचा संबंध जोडून इकडे त्या विषयावर बोलणं हे विषयाला पूर्णपणे सोडू नये. आम्ही इथे इतक्या वेळ बसलोत कशा करता? तर आम्हाला राज्यघटनेवर बोलायचंय म्हणून. आणि तुम्ही एकतर ते रेकॉर्डवरनं काढून टाका आणि त्याला सांगा भारतीय राज्यघटनेवर त्यांना जेवढी वेळ असेल तेवढ्यावर त्याने बोलू द्यावं. हे काढून टाका तुम्ही. कसं काय? राज्याचे मुख्यमंत्री काही बोललेत आणि राईट ऑफ रिप्लाय या ठिकाणी राज्यघटनेवर बोला, राईट ऑफ रिप्लाय त्याला मिळाला. मग त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना राईट ऑफ रिप्लाय मिळाला होता ना. बोला. अध्यक्ष महोदय, मला फक्त विनंती आहे, ते म्हणतायत मुख्यमंत्री साहेबांचं नाव काढायचं, नक्कीच काढा. याच्या पुढे अध्यक्ष महोदय बोलत असताना अहो सांगितलं ना, मुख्यमंत्री साहेबांचं नाव काढा त्यातून. रुलिंग दिलं मी. अध्यक्ष महोदय, पण अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा विषय या ठिकाणी मांडतो की आम्ही 3 ते 3.5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करतो. आम्हाला काही अधिकार असतात. आम्ही या विधिमंडळामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून, प्रश्नाच्या माध्यमातून, इतरही काही वेगळे आम्हाला ज्या काही पॉवर्स असतात त्याचा उपयोग करून आमच्या मतदारसंघातले अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही विषय मांडत असतो. विषय मांडत असताना आम्ही जेव्हा एखादा प्रश्न मांडतो त्याला उत्तर दिलं जातं. उत्तर जर आम्हाला योग्य वाटलं तर आमचं समाधान अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी होतं. पण जेव्हा उत्तर दिलं जातं त्याला आपण आश्वासन म्हणतो. आता जेव्हा आश्वासन अध्यक्ष महोदय दिलं जातं तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते की ते आश्वासन पूर्ण सुद्धा झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा जो संविधानाने दिलेला हक्क आहे, नाही तर या विधिमंडळाला जो हक्क आहे, जो आश्वासन जे दिलं जातं ते अध्यक्ष महोदय पूर्ण पण त्या ठिकाणी झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये पाटेगाव इथं MIDC व्हावी यासाठी मी अनेक वेळा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मुंडे बांधले होते. पण आमची अध्यक्ष महोदय विनंती एवढीच आहे की लोकांची इच्छा आहे, लोकांचं म्हणणं आहे, आमचं सुद्धा हे म्हणणं आहे
किंवा या हाऊसच्या माध्यमातून, या पवित्र हाऊसच्या माध्यमातून जे विषय आम्ही इथं मांडतो ते संविधानाला धरून आहेत, ते त्या ठिकाणी मान्य झाले पाहिजे. जर मान्य झाले असेल, आश्वासन दिलं गेलं असेल तर आश्वासन पूर्ण झालं पाहिजे. त्यामुळे जे काही आश्वासन अध्यक्ष महोदय तिथं दिली गेलीत ती पूर्ण झाली पाहिजे अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी एवढंच या ठिकाणी आम्हाला सांगतो. आणि जाता जाता फक्त अध्यक्ष महोदय एवढंच आहे की अध्यक्ष महोदय की संविधान टिकवण्यासाठी आपल्या सगळ्यांचे अध्यक्ष महोदय ती जबाबदारी आहे. विरोधी पक्ष असू द्या नाहीतर सत्तेतले पक्ष असू द्या. फक्त जाता जाता एवढंच आहे की या विधिमंडळाला ताकद देण्यासाठी, सामान्य लोकांना अजून ताकद देण्यासाठी विरोधी पक्षपदाचा जो विषय आहे तो प्रलंबित आहे तो त्या ठिकाणी मार्गी लावावा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नारायण कुटे. अध्यक्ष महोदय, आज आपण 75व्या संविधान अमृत महोत्सवावर बोलण्यासाठी 2 दिवस ठेवले, त्याबद्दल मी सरकारचं आणि अध्यक्षाचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचं कारण असं आहे, या देशामध्ये लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी सुद्धा संविधानावर चर्चा घडून आणली. म्हणून आज त्या धर्तीवर विधानसभेत सुद्धा चर्चा आपण करतोय, त्याबद्दल मी अभिनंदन केलं पाहिजे. ज्यांनी या देशाला लोकशाही दिली, भारताची देशाची ओळख म्हणून संविधान देऊन लिखित राज्यघटना दिली, त्या सर्वांना प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सर्व सदस्याला नमन करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. कारण की त्यांच्यामुळे खरी लोकशाही आपल्याला या देशाला आणि महाराष्ट्राला मिळाली. खरं म्हणजे बरेच सदस्य बोलत होते, काही मला वाटलं मुख्यमंत्र्याच्या रिप्लायवरच काही राईट ऑफ रिस्पॉन्स उत्तर देतात काय, मला असं वाटत होतं. पण कोणी याचा विषय काढतोय, कोणी त्याचा विषय काढतोय. मला बी ते वाटलं की राज्यघटना सोडून एकीकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा ऋण गौरव करायचा आणि दुसरीकडे त्याच्यावर राजकीय भाषण करायचं, हे या विधानसभेत तरी प्रेरित नाही असे काही सदस्य बी आहे. हे आपणही आता ऐकलं. मी खरं म्हणजे 6 डिसेंबर 1946ला संविधान सभेची स्थापना झाली आणि 9 डिसेंबर 1946ला झाली आणि 26 जानेवारी 1950ला या देशाला संविधान समर्पित करण्यात आलं. सर्व सदस्य असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या देशामध्ये 75 वर्षाचा प्रवास करीत असताना हा देश कोणत्या दिशेने हे 75 वर्ष भारतासाठी, प्रत्येक नागरिकासाठी कसोटीना यशस्वी ठरला म्हणून भारताचा नागरिक म्हणून सर्वोपरी अभिनंदनास पात्र ठरेल याच्यात कुठेही शंका वाटत नाही. कारण की संविधान निर्माते या बाबतीत अतिशय लोकशाहीच्या 1950 पासून लोक कसे आले, कसे मानत होते, ते मानत होते. इथल्या महान परंपरेला, महान संस्कृतीला, महान वारसाला हजारो वर्षाचा हा प्रवास प्रति सर्वांनी जागृती होती. भारतीय लोकशाहीचा, भारताचा प्रजासत्ताक भूतकाळ अतिशय समृद्ध जगासाठी प्रेरणा आणि म्हणून लोकशाहीसाठी जननी म्हणून आज भारताची ओळख लक्षात माझा महाराष्ट्र 1 मे 1960 रोजी स्वातंत्र्य झाला आणि माझा मराठवाडा स्वातंत्र्य झाल्यानंतर 1 वर्षांनी 17 सप्टेंबर 1948ला झाला. निजामाच्या काळातून मराठवाडा आपल्या. खरं म्हणजे मी सांगतो की या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा जेव्हा संविधानाचं पूजन केलं, या देशाचे पंतप्रधान यांनी सांगितलं की आपली जी भगवद्गीता आहे त्यांचं जसं पूजन करतो त्याप्रमाणे संविधानाचं सुद्धा पूजन केलं पाहिजे. हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा हा विषय. संविधानाचा सन्मान काम जर आज देशामध्ये कोणी केला असेल तर देशाचे पंतप्रधानी लोकसभा आणि राज्यसभेमध्ये चर्चा करीत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लोकशाहीमध्ये या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं महिलांसाठी पहिलं राष्ट्राध्यक्ष महिलांना करण्याचा सन्मान जर कुणी केला असेल तर मोदीजींना केला. हा संविधानाचा
सगळ्यात मोठा सन्मान मोदीजींनी केला. महिलांना आरक्षण तर 33% आरक्षणाचं बिल आणलं, पूर्वीने आणलं, नुसती बोलणं. परंतु आज अध्यक्ष महोदय, आज लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये बिल पास करण्याचं काम आणि खरा संविधानाचा सन्मान करण्याचं काम जर देशामध्ये कोणी केलं असेल तर मोदीजी. भारत खूप वेगाने प्रगती करीत आहे. त्याच्या पाठोपाठ जगाच्या पाठीवर तिसरा क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याची दिशेने आपला देश पुढे जात आहे. खरं म्हणजे जगाच्या पाठीवर तिसरा क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेच्या दिशेने देश पुढे चालत असताना त्या पाठोपाठ आपला महाराष्ट्र सुद्धा पुढे जातो, याचा सुद्धा स्वाभिमान आहे. आणि तो संविधानावर चर्चा करीत असताना एक गोष्ट सांगितली पाहिजे आणि ती सांगत असताना विचार केला पाहिजे की जे लोक विरोधाला विरोध करतात, गेल्या वेळेस आपण सांगितलं पाहिजे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं तेव्हा संविधानात असं सांगितलं होतं फक्त 370चं कलम हे जम्मू काश्मीरसाठी 10 वर्षासाठी. पण त्याचा दुरुपयोग मताच्या स्वतःच्या स्वार्थाच्या राजकारणासाठी एखाद्या समाजाला एखाद्या धर्माला नजरेसमोर ठेवून 370चं कलम 41 BA हटविण्याचं काम काही राजकीय लोकांनी पूर्वीच्या केलं नाही. पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी आणि पोलादी पुरुष आदरणीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी 370चं कलम हटविलं आणि जम्मू काश्मीरला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या देशाचे पंतप्रधान आणि यांनी केलं. खरा सन्मान मोदीजींनी संविधानचं जम्मू काश्मीरमध्ये करण्याचं काम केलं. कारण की श्याम प्रसाद मुखर्जींनी सांगितलं होतं इस देश में 2 संविधान 2 निशान नहीं चलेंगे. आणि ते 2 संविधान आज देश स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा 60-65 वर्ष 2 संविधान वेगळं होतं जम्मू काश्मीरचं. आज ते काढण्याचं काम सुद्धा गृहमंत्री अमित शाह साहेबांनी केलं. खरं म्हणजे त्यांचंही आपण आज काँग्रेसवाले बरेच काही बोलले, काहीतरी बोलले. अरे घटना दुरुस्ती 90 वेळेस जर कोणी केली असेल तर काँग्रेसवाल्यांनी. अध्यक्ष महोदय काय झालं का? तुम्ही संविधानावर बोला. अध्यक्ष महोदय 90 वेळेस घटनेस दुरुस्ती केली पण निवडणूक आली शाहू फुले आंबेडकरचे आम्ही खरे वारसदार आहोत. अरे तुम्ही काय केलं? हे संविधानाच्या बाबतीत जर विचार केला तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करण्याचं काम केलं. गेली 10 वर्षापासून देशात असेल राज्यात असेल खरी लोकशाहीचं काम करण्याचं काम केलं. काही लोकांनी आता सांगितलं ते बोलायच नव्हतं, बोलतोय मी. खरा न्याय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या देशमुखला देऊ लागले. संतोषजी देशमुखला मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, 3 यंत्रणा तपास यंत्रणा त्याच्यावर जोडल्या, पण स्वतःच्या स्वार्थासाठी दाखविण्यासाठी की मी असं बोललो आम्हाला एवढी सहानुभूती आहे. अरे संविधानाच्या बाबतीत आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत तुम्हाला काय सहानुभूती आम्हाला चांगलं माहिती आहे. द्वंद्व पाडलंय, कोणी कोणाला विरोध केलाय? हा अरे माझ्यासारखा एक चर्मकार समाजाचा कार्यकर्ता माझी पुढे पार्श्वभूमी नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे नगर क्षेत्रापासून स्थायी समितीपासून आमदार होण्याचा मान मिळविला असेल तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळाला. माझे वडील काही राजकारणात नव्हते, चर्मकार समाजाचा व्यवसाय करीत होते, मोठा शिवायचे बुटा शिवायचे. पण आज तो सन्मान जर मिळाला असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे हे स्वाभिमानींनी सांगितलं पाहिजे. पण तुम्ही सांगितलं तुम्ही आमच्या कर्तृत्वाने झाला. अरे संविधानामुळे सगळे इथं मोठे झालो, हे आहोत संविधानामुळे. हे आपण जरा लक्षात ठेवलं पाहिजे. संविधान हा माणूस कर्तृत्वाने मोठा होतो. संविधानाने सांगितलं ज्याचं कर्तृत्व चांगलंय त्या कर्तृत्वाने मोठा होतं. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं कुठं जात धर्म पात याच्यापेक्षा कर्तृत्व आणि संविधान महत्वाचं आहे हे सुद्धा सांगण्याचं काम केलं. कारण की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान किती पवित्र आहे नेहमी या देशाचे पंतप्रधानांनी सांगण्याचं काम केलं. अल्पसंख्याकांसाठी विशेष तरतूद केली. मंत्रिमंडळाचं महत्व आणि दायित्व काय असतं ते समजून सांगण्यास काम केलं. कलम 32
हा घटनेचा आत्मा हे सुद्धा सांगण्याचं काम केलं. मागासवर्गीयांचे हित का असतं? 3 आयोग नेमले, अनुसूचित जाती जमाती आयोग, मागासवर्गीय, अनुसूचित जमातीचा आयोग, मानवी हक्क आहे. म्हणजे एक विचार करा, मागासवर्गीय समाजाचं हित किती रक्षण करण्याचं काम सुद्धा ह्या संविधानामध्ये करण्याचं काम. निवडणूक आयोगाला सगळ्याला समान, निवडणूक आयोगाच्या वेळेस तुम्ही आम्ही बघितलं असं, निवडणुकीच्या एकदा तर आचारसंहिता लागली तर तुम्ही कोणाचं ऐकत नाही. आपण हे विचार केला पाहिजे. तो म्हणतो आचारसंहिता लागली साहेब थांबा, आणि पण काही लोकांना वाटतं निवडणूक आमच्याच हातात आहे, असंही वाटतं, विरोधीवाला वाटतं सगळं यांच्या सत्ताधारीच्याच हातात आहे. असं काही नाहीये. मताचं बी आता बोलले 76,000 नाव. अरे मतदान नोंदण्याचा अधिकार हा संविधानाने दिला. 18 वर्ष झाला म्हणजे हे संविधानाने दिलंय. काही लोक म्हणतात 76,000 मतं वाढले. इथलं वरचं भाषण इथलं करायला लागले कोणीतरी. चाललंय आता सन्माननीय सदस्य, अरे कायद्याची निर्मितीची प्रक्रिया त्यांनी, लोकशाहीची बळकटी करणं, पंचायत राज व्यवस्था आणण्याचं काम संविधानाने केलंय. पूर्ण लक्ष्मी प्रभावपणे शिक्षा नाही. एखाद्याला जर शिक्षा झाली परंतु खोटा गुन्हा झाला, एखादा खून झाला, चित्रपटात दाखवलं होतं, एकाचा खून झाला म्हणून सनी एकाला शिक्षा होती, पण त्या शिक्षेमध्ये नंतर तो संबंधित व्यक्ती ज्याचा खून झाला म्हणून तो निदर्शनास येतो की हा जिवंत आहे म्हणून, पण त्याला शिक्षा झालेली असल्यामुळे पुन्हा जर त्याचा खून केला त्या घटनामध्ये की त्याला डबल शिक्षा होता कामा नये. ही आपल्या संविधानाचं महत्वाचं बळकटीकरण. सन्मानाने जगण्याचा अधिकार या संविधानामध्ये दिला. अध्यक्ष महोदय, आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्या ज्या लोकांनी संचार स्वातंत्र्याची तरतूद सुद्धा भारतीय राज्यघटना 21 मधील सर्वात वापरला जाणारा हक्क अथवा अधिकार कोणता असेल असा प्रश्न जर तुम्हाला आम्हाला विचारला तर 194 कलमाच्या मध्ये भारताच्या सर्व मुक्तपणे संचार करण्याचा अधिकाराचा उल्लेख सुद्धा करण्याचं काम सुद्धा ह्याच्यात केलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे अध्यक्ष महोदय, कोट्यावधी लोक आज गेली जवळ 75 वर्ष एकत्र राहतात. देशातील 75 वर्षात अंतर्गत कधी युद्ध झाले नाही याचं जर काही असेल तर ते संविधानाचं महत्व आहे. हे देशाची लिखित राज्यघटना जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठी जीवनाचा आधार ही भारतीय राज्यघटना. हेच अध्यक्ष महोदय सन्मानाचा जगण्याचा अधिकार 21 कलमाचा आणि भारतरत्न यांच्या राज्यघटनेने नाही तर अध्यक्ष महोदय 2 मिनिटात आवडतो बस तुमची इच्छा. अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगितलं पाहिजे हे संविधानाच्या बाबतीत आज तुम्ही विचार करा. आज जम्मू काश्मीर सारख्या प्रश्नाचं एक उदाहरण दिलं. तुम्ही विचार करा, काही लोकांनी निवडणुकीच्या काळामध्ये गोभाटा केला की काय की संविधान बदलणार मोदीजी. संविधान बदलणार नाही तर संविधानाचं पूजन करण्याचं काम या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात. दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये हा प्रचार केला की हे संविधान मोदीजी बदलणार म्हणून सनी. पण मोदीजींना सांगितलं होतं जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या देशाचं संविधान राज्यघटना कोणी बदलू शकत नाही. ही ताकद संविधानामध्ये. अरे आज विचार करा, पण राजकारणाच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आपण हा विचार केला पाहिजे की संविधानाचं नाव घ्यायचं आणि स्वतःचा दुरुपयोग करण्याचं काम यांनी केलं. मी खरं म्हणजे अध्यक्ष महोदय आपलं आणि सरकारचं मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. सुनील प्रभुजी. अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानावरती चर्चा या ठिकाणी आपण करतोय आणि भारताच्या संविधानाच्या गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाली संबंधी या संविधानाचं अभिनंदन देखील या प्रस्तावाच्या द्वारे आपण या ठिकाणी करतो.
माझ्या दृष्टीने या सदनामध्ये भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्धापनानिमित्त या संविधानावरती आपण चर्चा करतो, या चर्चेमध्ये या सभागृहाचा सदस्य म्हणून भाग घेण्याची जी संधी मला मिळाली, तुम्ही ऐकताय ना, मला तुम्हाला ऐकावं म्हणून बोलायचं आहे. अदृश्य आहेत ते. बोला. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण मी संविधानावर बोलतोय, त्यामुळे मला डिस्टर्ब करू नका सांगा. म्हणून म्हटलं बोला प्रभूजी. हे बघा, मंत्री महोदय, शंभूराजे बोलू द्या. बोला. जरा तुमच्या नेत्यांचं तरी ऐका, ते काय सांगतात, डिस्टर्ब करू नका, ते तरी ऐका. अध्यक्ष महोदय, या सदनाचा सदस्य म्हणून या चर्चेमध्ये भाग घेत असताना मला खरोखर याचा स्वतःहून अभिमान आहे आणि माझ्या मतदारांनी या घटनेनुसार मतदानाचा अधिकार जो त्यांना मिळाला, त्या अधिकारानुसार मला तिसऱ्यांदा या विधानसभेमध्ये आमदार म्हणून, त्यांचा प्रतिनिधी म्हणून पाठवलं आणि म्हणूनच या महत्वाच्या विषयावरती मी या सदनामध्ये उभं राहून मी चर्चा करतोय. आणि त्यामुळे ते संविधान आणि माझे मतदार या दोघांच्याही कृपेमुळे आज मी या सभागृहात आहे असं मी म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, या संविधानाने आपल्याला राष्ट्राचे मूलभूत अधिष्ठान दिले. 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान लागू झाले आणि भारताने आपले प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून ओळख या संपूर्ण जगामध्ये निर्माण केली. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान निर्मिती समितीने संविधान तयार केले आणि या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय ही मूल्य दिली. आणि त्याचबरोबर त्या संविधानाचं महत्व काय असेल तर संविधान हे केवळ कायद्याचा संच नाही, तर ते आपल्याला लोकशाहीचे प्राण आहेत. प्रत्येक भारतीयाला समान हक्क आणि संधी प्रदान करते व आपल्या आपल्या देशातील विविधतेवर एकतेचा आत्मा या संविधानाने आपल्याला घालून दिलेला आहे. संविधान आपल्याला धर्म, जात, लिंग किंवा आर्थिक स्थितीच्या भेदभावाशिवाय न्याय आणि हक्क सुनिश्चित करते. हे संविधानाचं महत्व. अध्यक्ष महोदय, या संविधानाने सार्वभौम म्हणजे आपले राष्ट्र परिपूर्ण सार्वभौम आहे आणि इथला प्रत्येक नागरिक स्वतंत्र आहे. लोकशाही, संविधानाने आपल्याला लोकशाही शासन व्यवस्था दिली आहे जिथे प्रत्येक नागरिकाला मतदान हक्क आहे आणि न्याय, स्वातंत्र्य आणि समानता हे मूल्य केवळ कागदावर नाही तर आपल्या राष्ट्रीय जीवनात पाळले पाहिजे, हे देखील संविधान आपल्याला शिकवतं. अध्यक्ष महोदय, आपली जबाबदारी काय तर संविधानाने आपल्याला हक्क दिलेत, परंतु त्याचबरोबर काही जबाबदाऱ्या देखील दिल्या आहेत व आपल्याला संविधानाचा आदर करायला हवा, कायद्याचे पालन करायला हवे आणि राष्ट्राच्या प्रगतीसाठी आपण सगळ्यांनी मिळून योगदान करायला हवे, ही आपली जबाबदारी आहे. आज भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त आपण या संविधानाने दिलेल्या मूल्याचे पालन करण्याचे दृढ संकल्प करूया आणि विविधता, सहिष्णुता आणि एकता याची जपणूक करून आपण भारताला प्रगतशील आणि समृद्ध राष्ट्र बनवण्याचा प्रयत्न करूया. हेच या चर्चेच्या अंती आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला सांगायचं. अध्यक्ष महोदय, हे सगळं सांगत असताना सध्याचं शासन आणि संविधान याबद्दल जर आपण विचार केला तर अनेक गोष्टी या आपल्या समोर येतात. आजच्या घडीला आपण भारताच्या लोकशाही व्यवस्थेच्या, संविधानाच्या अंमलबजावणीचा आणि सध्याच्या शासनाच्या कार्यपद्धतीच्या टीकात्मक आढावा घेण्यासाठी एकत्र आलो आहोत आणि त्यामुळे या संविधानावरती चर्चा करत असताना या राज्यात, या देशात ज्या काही गोष्टी घडत असतील त्या संविधानाच्या विरोधात कशा आहेत त्याची देखील उदाहरणं या चर्चेमध्ये या सभागृहात देणं हे तितकंच महत्वाचं आहे.
आपल्या संविधानाने देशाला एक सशक्त लोकशाही प्रणाली दिली आहे. त्या प्रत्येक नागरिकाला हक्क, कर्तव्य आणि समानतेची हमी देण्यात आलेली आहे. धर्मनिरपेक्षता, संघराज्यातील रचना, स्वातंत्र्य आणि न्याय हे मूल्य आपल्याला या ठिकाणी प्रगतीचा मार्ग दाखवते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की सध्याच्या शासनाची सकारात्मक बाजू या ठिकाणी देखील सांगणं आवश्यक आहे. तंत्रज्ञानाचा वापर, कल्याणकारी योजना, ग्लोबल नेतृत्व, तथापि हे सगळं जरी असलं तरी काही चिंतेचे मुद्दे सध्याच्या राजकारणामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला जाणवतात. संविधानाचं उल्लंघन, लोकशाही संस्थांवरती दबाव, मानवी हक्काचं उल्लंघन, समाजातील विषमता आणि त्याचे विविध परिणाम, त्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर खरोखरच या संविधानाला धरून हा राज्यकारभार आपण गेले 75 वर्ष करतोय का, हे अनेक उदाहरणे याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, या संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. लोकशाहीमध्ये मतदानाला फार मोठं लोकशाहीतला उत्सव असं मानतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये ईव्हीएम मशीन वापरून ज्या पद्धतीने ईव्हीएम बद्दल साशंकता लोकांच्या मनामध्ये आहे, त्याबद्दल देखील या चर्चेमध्ये विचार करणं आवश्यक आहे. संविधानाने दिला मतदानाचा अधिकार. मी काय म्हणतो, मी टीका नाही करत आहे, ऐका तर माझं, ऐका. आपण असं अरे लगेच कसं म्हणता, मी माझा विचार पण नाही पूर्ण केला. अध्यक्ष महोदय, या चर्चेवरती बोलत असताना मला एवढंच गोष्ट सांगायचं आहे की इलॉन मस्क हे एक प्रसिद्ध उद्योगपती, संशोधक, तंत्रज्ञान, उद्योजक आहे. इलॉन मस्क हे सध्या काळातील सर्वाधिक प्रभावशाली व्यावसायिकापैकी एक आहेत. त्यांच्या संकल्पनेमुळे तंत्रज्ञान आणि विज्ञानाच्या अनेक क्षेत्रामध्ये मोठे बदल घडलेले आहेत. टेल्सा आणि सोसायटीचे सीईओ इलॉन मस्क यांनी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ईव्हीएम संदर्भात वक्तव्य करत त्यांना हटवण्याची मागणी केली आहे. त्यांचे म्हणणं असं आहे की ईव्हीएम मशीन हॅक होण्याचा धोका कमी असला तरी अजूनही खूप जास्त आहे. मस्क यांनी हे विधान अमेरिकेच्या प्युर्टो रिकोम मध्ये आढळलेल्या ईव्हीएमच्या तांत्रिक त्रुटीवर प्रतिक्रिया देताना असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे या विधानानंतर भारतात राजकीय खळबळ उडाली आणि त्यानंतर अनेक प्रश्नचिन्ह या ईव्हीएम मशीनवरती निर्माण झाली. मस्क यांनी उत्तर देताना कुठलीही गोष्ट हॅक होऊ शकते असे म्हटलं. त्यामुळे वाद अधिकच तीव्र झाला. ही चर्चा भारतातील निवडणूक प्रक्रियेतील विश्वासार्हतेच्या मुद्द्यावर केंद्रित झाली आणि इस्कॉन मस्क यांनी इलेक्ट्रॉनिक यंत्र ईव्हीएम काढून टाकण्याची मागणी केली आहे. कारण त्यांना असं वाटतं की मानव किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा AI हस्तक्षेपामुळे हॅकिंगचा धोका कमी असला तरी महत्वाचा आहे. मस्क यांना या विधानावर वेगवेगळ्या स्तरातून चर्चा होत असून ईव्हीएम हटवणे ही पारदर्शकतेसाठी चांगली कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण संविधानावरती चर्चा करतो तेव्हा एवढा मोठा तंत्रज्ञ, एवढा मोठा उद्योगपती एखाद्या सिस्टीमवरती जेव्हा संशय घेतो त्यावेळी या सिस्टीम बद्दल देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, भविष्यकाळाचा विचार होणं गरजेचं आहे. आणि म्हणून संविधानाच्या 75व्या वर्षानिमित्त आपण ही चर्चा करत असताना या गोष्टीचा देखील विचार भविष्यकाळात करणं आवश्यक आहे. आणि म्हणून हा मुद्दा मी या ठिकाणी उपस्थित केला आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये आपल्याकडे एक गोष्ट सतत सातत्याने बोलली जाते. एक गोष्ट अशी आहे की अर्बन नक्षलवाद, देशद्रोही, म्हणजे सत्ताधारी पक्षाने त्यांचे विचार ज्यांना पटत नाही, त्यांचे विचार सत्ता पक्षाच्या विरोधात आहे, त्यांना अर्बन नक्षलवादी करायचं, देशद्रोही करायचं आणि तुरुंगात टाकायचं, असे अनेक प्रकार घडले. आणि म्हणून या संविधानावरती चर्चा करत असताना हे संविधान खऱ्या अर्थाने प्रत्येक मानवाला न्याय मिळवून देण्यासाठी आहे. आणि सध्याच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने अशा पद्धतीने दबाव आणून अर्बन नक्षलवादी किंवा देशद्रोही म्हणून ज्यांना या ठिकाणी आपल्याला तुरुंगात टाकलं गेलंय, त्यांच्यावरती जो अन्याय झालाय त्याबद्दल देखील विचार करणं तितकंच महत्वाचं आहे. भीमा कोरेगाव प्रकरण ऐका, मी बोलतो ना, ऐका. तुम्ही तुमच्या भाषणात बोला. अरे तुमच्या भाषणात बोला ना, मला काय डिस्टर्ब करताय? हा बोला सुनील, बोल. सुनील जी. अध्यक्ष महोदय, भीमा कोरेगाव प्रकरणात हिंसाचाराशी संबंधित असलेल्या 16 व्यक्तींना अटक करण्यात आली. त्या व्यक्तीवर माओवादी संबंध आणि एल्गार परिषदेच्या सभेला निधी पुरवण्याचा आरोप केला. त्यामुळे हिंसाचार झाला असा दावा केला गेला. निर्दोष मुक्तता,
दोषसिद्धीबाबत आतापर्यंत 5 आरोपींना जामीन मिळाला. काही उल्लेखनीय जामीन आदेश खालीलप्रमाणे आहे. सुधा भारद्वाज कोण आहेत अध्यक्ष महोदय? सुधा भारद्वाज. सुधा भारद्वाज या एका भारतीय वकील, मानवाधिकार कार्यकर्त्या आणि ट्रेड युनियनिस्ट असा त्यांचा पेशा आहे. त्या विशेषतः छत्तीसगडमध्ये मजुरांचा आणि आदिवासींच्या हकासाठी काम करतात. कोरेगाव भीमा प्रकरणात त्यांच्यावर माओवादी संबंधीचा आरोप झाला, पण त्यांना 30 नोव्हेंबर 2021 रोजी बॉम्बे उच्च न्यायालयाने डिफॉल्ट जामीन मंजूर केला. अध्यक्ष महोदय, याच प्रकरणामध्ये आनंद तेलंतुबे एक प्रसिद्ध लेखक, अभियंता, नागरिक हक्क कार्यकर्ता, दलित हक्क आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर लिहितात आणि बोलतात. कोरेगाव भीमा प्रकरणात त्यांच्यावरती माओवादी संबंधीचा आरोप करून 18 नोव्हेंबर 2022 रोजी बॉम्बे उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. वरवर राव साहेब कोण आहे ते? एक तेलुगू कवी, लेखक, नक्षलवादी विचाराशी संबंधित कार्यकर्ते. त्यांनी सामाजिक न्यायाविरुद्ध अनेक कविता आणि लेख लिहिले. कोरेगाव भीमा प्रकरणात अटक झाल्यानंतर त्यांना आरोग्याच्या कारणास्तव 10 ऑक्टोबर 2022 रोजी सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. गौतम नवलखा एक पत्रकार, मानवाधिकार कार्यकर्ते, ते प्रामुख्याने काश्मीर आणि माओवादी चळवळीतील संबंधित मानवाधिकार मुद्द्यावर काम करतात. कोरेगाव भीमा प्रकरणात त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने 10 नोव्हेंबर रोजी जामीन मंजूर केला आणि त्यांच्या घरात नजरकैदेत ठेवण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मी काय म्हणतोय की सबळ पुरावे नाहीत म्हणून त्यांना जामीन मंजूर झाला आणि अघोषित आणीबाणी म्हणून केवळ यांच्यावरती आरोप केले गेले आणि यांना आतमध्ये टाकले. आज सबळ पुरावे नाही म्हणून जामीन या ठिकाणी त्यांच्यावरती झाले, पण 3-3 वर्ष यांना तुरुंगात राहावं लागलं. हे खऱ्या अर्थाने संविधानाचा आधार घेऊन लोकशाही मार्गाने यांच्यावरती झालेला अन्याय नाही का, हा खरा प्रश्न आहे आणि याचा देखील विचार होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी बोलत असताना आज आपल्याला या अनुसूचित 10 बद्दल आपण जर या ठिकाणी बोलायला गेलो तर परिषद घटनेचा 3 मध्ये 2003 मध्ये 91 राज्यघटना दुरुस्तीचे 10व्या अनुसूचीमध्ये सुधारणा करून राजकीय पक्षातून 1/3 सदस्यांनी पक्षांतर केल्यास त्यांना सूट देण्यात आली व परिच्छेद 4 नुसार कोणत्याही पक्षाचे 2/3 आमदार किंवा खासदार दुसऱ्या पक्षात जात असतील तर त्यांचे सदस्यत्व रद्द होत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या 10 अनुसूचीतील 6व्या परिच्छेदातील तरतुदीनुसार लोकप्रतिनिधींना अपात्र ठरवण्याचा किंवा त्यांचे सदस्यत्व रद्द करण्याचा सभागृह अध्यक्षाचा निर्णय अंतिम असतो आणि 7व्या परिच्छेदात म्हटले आहे की न्यायालय त्यांच्या निर्णयात हस्तक्षेप करू शकत नाही. पण 1991 साली सर्वोच्च न्यायालयाने 10व्या अनुसूचीला वैध ठरवत 7वा परिच्छेद घटनाबाह्य आहे असे म्हटले आहे व न्यायालयात सभागृह अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात दाद मागता येते आणि न्यायालयात तो निर्णय बदलूही शकतो. अध्यक्ष महोदय, सन 2003 मध्ये संसदेला 91वी घटना दुरुस्ती करावी लागली व त्यामध्ये केवळ वैयक्तिक नव्हे तर सामूहिक पक्षातील घटनाबाह्य करण्यात आलं. हे देखील या ठिकाणी आपल्याला नमूद करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या घटनेवरती चर्चा करत असताना सर्वोच्च न्यायालयातील वरून नमूद विचारात घेता सर्वोच्च न्यायालयाने 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत केलेल्या 2.5 वर्षात कोणताही निर्णय या ठिकाणी दिला नाही आणि प्रलंबित निर्णय ठेवला असे कधी होत नाही, परंतु या देशामध्ये होत आहे ही दुर्दैवाची बाब आहे. सर्वोच्च न्यायालयाचा आदर करतो. 16 आमदारांना अपात्र केले असते तर आज राज्याचे चित्र बदलले असते. खऱ्या अर्थाने संविधानाने पालन होऊन देखील महाराष्ट्राच्या जनतेला न्याय मिळाला नाही याचा देखील उल्लेख या ठिकाणी होणं महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळं बोलत असताना अध्यक्ष महोदय एक गोष्ट महत्वाची आहे की घटना दुरुस्तीबद्दल अनेक वेळा या ठिकाणी सदनामध्ये चर्चा झाल्या. घटना दुरुस्तीबद्दल अनेक वेळा आपण सदनामध्ये वेगवेगळ्या विषयावरती आपलं मत मांडलं, परंतु अध्यक्ष महोदय घटना दुरुस्ती या देशामध्ये अनेक वेळा झाली. अध्यक्ष महोदय, हे सगळं सांगत असताना एक गोष्ट महत्वाची आहे की भारतीय राज्यघटना जी बदलत असताना आपल्याला एक गोष्ट निश्चित या ठिकाणी सांगावी लागेल. झाला आता ऐका, तुम्हीच ऐकावं म्हणून मी बोलतोय. आपल्याला भारतीय राज्यघटनेतील 1950 पासून आतापर्यंत 125 वेळा घटना दुरुस्ती करण्यात आपण यशस्वी झालोय. या अनेक दुरुस्तीच्या संविधानाचे सामर्थ्य वाढविले आहे. दुरुस्ती किती हो, परंतु भारतीय संविधान कोणी बदलू शकत नाही. जगातील घटनेचा अव्याहत वाटचालीत
अमेरिका प्रथम क्रमांक आहे आणि त्यानंतर भारताचा दुसरा क्रमांक लागतो, हे आपण या ठिकाणी विसरू शकत नाही. आपल्या देशाला शेजारील पाकिस्तानने 6 वेळा घटना बदलली, नेपाळने 5 वेळा बदलली, तर श्रीलंकेने 3 वेळा घटना बदलले. त्यामुळे हे देश अस्थिर असतात हे आपल्याला दिसून येतं. परंतु भारत गेले 75 वर्ष एकसंघ राज्य म्हणून, एकसंघ देश म्हणून या ठिकाणी घटनेच्या आधारावरती काम करतोय. हे आपल्या सगळ्यांना या घटनेचं महत्व आहे. आणि अध्यक्ष महोदय, या घटनेवरती बोलत असताना अनेक सदस्यांनी आपले विचार मांडले आणि या घटनेवरती बोलत असताना आणखी एक गोष्ट जी महत्वाची आहे की दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानी 15 कोटी रुपयाच्या नोटा जळलेल्या अवस्थेत सापडल्या. या राज्याचा 4 जे स्तंभ आहेत त्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये पत्रकारिता आहे, न्यायालयीन व्यवस्था आहे आणि अध्यक्ष महोदय, न्यायालयीन व्यवस्थेच्या संबंधी जो एक फार मोठा आदर आपल्याला आहे, परंतु न्यायाधीशाच्या घरामध्ये आगीमध्ये जर अशा जळलेल्या नोटा सापडल्या असतील तर सामान्य जनतेचं नेमकं काय होणार आहे, हा खरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या संविधानाने खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना मतदानाचा अधिकार दिला. सर्वसामान्याने जगावं कसं, सर्वसामान्याने खावं काय, सर्वसामान्याने राहावं कसं, सर्वसामान्य विचार काय करावा, सर्वसामान्यांना अधिकार काय आहेत, सर्वसामान्यांचे न्याय हक्क काय आहेत, हे संविधानाने दिले. आणि त्यामुळे ही सगळी घटना ही आपल्या दृष्टीने तितकीच महत्वाची आहे. परंतु राज्यकर्ते या घटनेचा वापर करून सर्वसामान्यांना न्याय कसा देतात हे महत्वाचं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य जे महत्वाचं, ज्याचा मराठी अनुवाद मी वाचतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की मला वाटतं की संविधान व्यवहार्य आहे, ते लवचिक आहे आणि शांततेच्या काळात, युद्धाच्या काळातही देशाला एकत्र ठेवण्या इतके मजबूत आहे. खरंच जर मी असे म्हणू शकलो तर नवीन संविधानानुसार ज्या गोष्टी चुकीच्या झाल्या तर त्याचे कारण म्हणजे आपले संविधान वाईट होते असे नाही. आपल्याला असे म्हणायचे आहे की माणूस अप्रिय होता आणि तो राज्यकर्ता अप्रिय असेल तर विपरीत परिणाम जनतेला भोगावे लागतात. आणि म्हणून या दृष्टीने आपण या सगळ्या गोष्टीची नोंद घ्यावी. आजच्या या चर्चेमध्ये सहभागी होऊन विचार मांडण्याची मला आपण संधी दिलीत त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. बाबासाहेब देशमुख, शरद सोनवणे, हो तुम्ही नंतर ते आता बोलत नाही ना. बाबासाहेबांचं नाव घेत तरी बोलत नाही, पाहिले का अध्यक्ष महोदय? बाबासाहेब बोलत नाही आता. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला धन्यवाद देतो की आपण मला बोलायला संधी दिली. अध्यक्ष महोदय, मी अपक्ष जरी निवडून आलो असेल तर सहयोगी सदस्य म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांना समर्थन दिलंय. आणि मला वारंवार मला खजील करू नका, मी या सभागृहाचा जुना सदस्य आहे, मी काय नवीन अशातला भाग नाही. त्यामुळे अनेक काही गोष्टी, अनेक काही पॉलिसीज त्याच्यामध्ये मी अनेक वेळा माझा सहभाग नोंदवलेला आहे. अध्यक्ष महोदय, 75 वर्ष भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अर्थात आपल्या पवित्र ग्रंथाला 75 वर्ष पूर्ण झाली. आणि 75 वर्षामध्ये आपण बऱ्याच काही गोष्टी करू शकलो. याचा सर्व श्रेय आदरणीय डॉक्टर बाबासाहेबांना जातं. आणि मग डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृतीला विनम्रपणे शिवभूमीचा आमदार या नात्याने अभिवादन करतो. हे संविधान छत्रपती शिवरायांना डोळ्यासमोर ठेवून हे संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना सादर केलंय. हे मी म्हणत नाहीये, हे डॉक्टर बाबासाहेबांच्या चरित्रामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे की मी हे भारताला हे संपूर्ण असलेली घटना समर्पित करतो आहे. आणि 1949 ला आपण ती गोष्ट, आपली अमेंडमेंट, हा कायदा, हा संविधान आपण स्वीकारला. मला आपल्याला आनंदाने सांगावंसं वाटेल की ह्या संपूर्ण जगामध्ये, विश्वामध्ये, जगाच्या सगळ्यात वरच्या विद्वत्तेमध्ये, म्हणजे आज USA झालं, आज ब्रिटन झालं, लंडन झालं, युरोप झालं, फ्रान्स झालं, जर्मन झालं, या रशिया झालं, या सर्वोच्च असलेल्या महासत्तेतल्या देशाने सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्वत्तेचं कौतुक केलंय. जसं छत्रपती शिवरायांच्या रणनीतीचं, त्यांच्या युद्धाचं
आज संपूर्ण जगभरामध्ये त्यांचा जय जयकार चालू आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्वत्तेला सुद्धा सर्वोच्च व्यवस्थेचा नामांकन मिळालं. मला आपल्याला सांगावं लागेल, डॉक्टर बाबासाहेब PhD होल्डर होते आणि बॅरिस्टर होते. बॅरिस्टर असलेले डॉक्टर बाबासाहेब त्या काळामध्ये बॅरिस्टर झाले. मी आपल्याला सांगतो, आजच्या काळात सुद्धा जर कोण बॅरिस्टर झाला ना, तर तो माणूस लंडन आणि अमेरिकेतून पुन्हा पाठीमागे येणार नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताच्या बद्दलचा कळवळा, अंधारात असलेला भारत, वंचित असलेला भारत, पीडित असलेला भारत आणि या सगळ्या शोषित भारतासाठी स्वतःची बॅरिस्टरची पदवी घेऊन पुन्हा एकदा भारताकडे पाठीमागे येणारे हे महापुरुष होते. बॅरिस्टर झाल्यानंतर कोणी अध्यक्ष महोदय आजच्या काळात सुद्धा येऊ शकत नाही. पण बाबासाहेबांना वारंवार अभिवादन केलं पाहिजे. तर बाबासाहेबांनी अमेरिका, लंडनच्या सारखे ठिकाणी आपलं स्वतःचा भारताचा असलेला विद्वत्तेचं कौशल्य उभं केलं. आणि मला आपल्याला सांगावं लागेल की हजारो जाती जमाती एकत्र ठेवणारे हे संविधान भारताला द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. खरं तर समता, बंधुता, स्वातंत्र्य, मानवता हा सगळा अधिकार बाबासाहेबांच्या प्रेरणेमध्ये उभा राहिला. आपण सर्व म्हणतो की राष्ट्रप्रथम आहे. होय, आपलं राष्ट्रप्रथम आहे अध्यक्ष महोदय. पण या प्रथम राष्ट्राच्या बाबतीमध्ये काही संवेदना, काही असलेल्या शिस्त, ही शिस्त अतिशय महत्वाची आहे. आज सभागृहामध्ये आम्ही काय पाहतोय, मला असं वाटलं की मोठमोठ्या वक्त्यांकडून आम्हाला काही शिकायला मिळेल, काय ऐकायला मिळेल. तुम्ही तुमचा वेळ त्यांच्यासाठी वाया घालवतोय अध्यक्ष महोदय. संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय काय चाललंय. हा त्याच्यावर आरोप करतोय, तो याच्यावर आरोप करतोय. अजून राजकारणाच्या पुढे आपण यायला मागत नाही अध्यक्ष महोदय. संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे आपले सर्वोच्च असलेला ग्रंथ आहे. ज्या ग्रंथाने आपल्या सर्वसामान्य माणसाला व्यवस्थेची आणि आपल्या सगळ्यांना असलेल्या जीवनाची एक घडी बसून दिलेली ही असलेली संविधानाची असलेली मानवंदना आहे. खरं तर हा घटनेचा 19वा अधिकार आपल्या सर्वांना स्वतंत्र अधिकाराची नांदी म्हणून त्यांनी आपल्याला दिलेली आहे. स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब, काय विचार होते या लोकांचे. बाबासाहेबांच्या घटनेच्या आधाराने त्यांनी सांगितलं, या हिंदुस्थानामध्ये जो राष्ट्रप्रेम दाखवतो तो राष्ट्रप्रेमी आणि जो या भारताच्या विरुद्ध कुठलीही भूमिका ठेवतो तो राष्ट्रद्रोही. सोपी घटनेचा अर्थ आहे, राष्ट्रप्रेमी कोण आणि राष्ट्रद्रोही कोण. मग राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रद्रोह या मुलांना जाती जमातीच्या धर्माचा मुलामा लावता कामा नये हे डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आताची उद्याची पिढी आपल्याकडून काय शिकणार आहे. या संविधानाच्या बाबतीमधला आपल्या सर्वांचा जो केंद्रबिंदू आहे तो सर्वसामान्य दारिद्र्य रेषेखाली असलेला माणूस. साहेब, आज आम्ही काय पाहतोय, ग्रामसभा जर घेतल्यानंतर दारिद्र्य रेषेच्या खाली आज त्यांच्याकडे गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, अशी माणसं दारिद्र्य रेषेच्या खाली येत आहेत. या संविधानाच्या बाबतीमध्ये आपण सगळे मंडळीचा विचार करणार आहोत की नाही. साहेब, नरेटिव्ह बसलं जातं. मला सांगा, हा राष्ट्रपतीच्या पदावर अध्यक्ष महोदय कोण बसलाय? अध्यक्ष महोदय, मला अभिमान वाटतोय की डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने आणि ती दूरदृष्टी दिली पंतप्रधानांना. पहिल्यांदा ट्रायबल म्हणजे आदिवासी विभागातली पहिली महिला राष्ट्रपती त्या ठिकाणी बसल्यात आणि हे केवळ संविधानाने प्राप्त झालंय. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी या सार्वजनिक निवडणुका, या निवडणुकीत सामोरे गेले. आज संपूर्ण असलेला एक मताचा अधिकार, राष्ट्रपती असेल, CM असेल, PM असेल, सर्वसामान्य साधा माणूस असेल, यांचा मताचा अधिकार अध्यक्ष महोदय एकच ठेवलेला आहे. मी 2 मिनिटांमध्ये हे पूर्ण करतो. मी आपल्याला अतिशय सांगतो की हे जर गरिबी हटवायची असेल, श्रीमंत आणि गरिबीमधली दरी संपवायची असेल आणि 65 वर्षाच्या या सत्तेमधली जरा 75 वर्षातली 65 वर्षे सत्ता साहेब या मंडळींनी आपल्या समोर ठेवलेली आहे. त्यांची कामाची पद्धत आणि आताच्या कामाच्या पद्धतीमध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. मला असं वाटतं की महिला आणि पुरुष या समानतेला आज 75 वर्ष का लागले. महिला आणि पुरुष ही समानता ही भारताची सगळ्यात मोठी उद्याची भविष्याची ताकद आहे. महिला आणि पुरुषांचा समान अधिकार या संविधानाने आपण जो उभा केला तो राखून ठेवला पाहिजे. एकच गोष्ट बोलतो आणि संपवतो,
या भारताबद्दल मी काय बोलावं, या संविधानाबद्दल मी काय बोलावं. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसके, ये गुलसिता हमारा, ये गुलसिता हमारा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. थँक्यू. रमेश बोरनारे साहेब. अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या 15व्या वर्षानिमित्त भारताचे संविधान या विषयावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर मी महायुती सरकारला या ठिकाणी धन्यवाद देईल. मला असं वाटतं का 75 वर्ष झाले संविधान तयार झालं, परंतु महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये संविधानावरती आणि प्रत्येक सदस्याला आपलं मत मांडण्याचा हा पहिला दिवस कदाचित त्या ठिकाणी असेल. आणि म्हणून महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांनी यावरती चर्चा करण्यासाठी आम्ही सर्व सदस्यांना त्या ठिकाणी संधी दिली. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. या निमित्ताने भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी मी माझे मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यापूर्वी साष्टांग असं या ठिकाणी दंडवत करतो का त्यांच्या संविधानावरती आम्ही 75 वर्षे त्या ठिकाणी जीवन जगतोय. अध्यक्ष महोदय, आपणा सर्वांसाठी आणि सर्व देशवासियांसाठी इतकेच नव्हे तर जगभरातल्या लोकशाही प्रेमी नागरिकांसाठी अभिमानाचा क्षण आहे. लोकशाहीचा उत्सव मोठ्या अभिमानाने साजरा करण्याची वेळ आली आहे. संविधानाचा 75वा अस्मरणीय प्रवासाने जगातल्या सर्वात महान आणि विशाल लोकशाहीचा प्रवास या मागे असलेल्या आपल्या संविधान निर्मात्याचे दूरदृष्टी, आपल्या संविधान निर्मात्याचे योगदान घेऊन आपण आज आगेकूच करत आहोत. 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त उत्सव साजरा करण्याचा क्षण आहे. अध्यक्ष महोदय, 75 वर्षाचा प्रवास साधारण नाही, हा प्रवास अलौकिक असा हा प्रवास आहे. आणि म्हणून मी काही खूप मोठं या ठिकाणी भाषण करणार नाही, परंतु या निमित्ताने मी प्रामुख्याने या ठिकाणी मी सांगेल का अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान केले आणि त्यांच्या बलिदानामुळं 15 ऑगस्ट 1947 ला आपला हा भारत देश त्या ठिकाणी स्वतंत्र झाला. परंतु भारत स्वतंत्र जेव्हा झाला, अनेक घटक, जनता पार्टीचे प्रतोद, अनेक समाज, मीच बोलल्यावर कसं बाकी सदस्य काय करतील, यांना या ठिकाणी जगण्यासाठी काहीतरी एक नवीन त्या ठिकाणी संकल्पना, आणि म्हणून या ठिकाणी भारताचं संविधान कसं असावं यासाठी जवळजवळ 166 बैठका त्या ठिकाणी झाल्या. आणि निश्चित मी सांगेल का यासाठी एक मसुदा समिती तयार करत असताना सर्वांनी मिळून त्या ठिकाणी एक नाव पुढे त्या ठिकाणी आणलं का जर खऱ्या अर्थाने भारताचं संविधान सगळ्याला समान न्याय आणि समानता वागणूक जर देण्याचं जर असेल तर या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या मसुदा समितीचे त्या ठिकाणी अध्यक्ष असावे. आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने मसुदा तयार झाला. जवळजवळ हस्तलिखित 2 वर्ष 11 महिने 18 दिवस त्या ठिकाणी या मसुद्याचं काम त्या ठिकाणी चाललं आणि 26 नोव्हेंबर 1949 ला त्या ठिकाणी हे भारताचं संविधान त्या ठिकाणी तयार झालं आणि 26 जानेवारी 1950 ला संविधान आपण त्या ठिकाणी स्वीकारलं. अध्यक्ष महोदय, मी खूप लांबलचक भाषण करणार नाही, परंतु या ठिकाणी मी सांगेल का एक व्यक्ती एक मत हा सगळ्यात महत्वाचा घटक त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी त्या ठिकाणी महत्वाचा ठरला. मी या ठिकाणी सांगेल की एक व्यक्ती एक मत
हे जर वाक्य किंवा या संविधानाचा मसुदा जर नसता कदाचित या विधान भवनामध्ये जेवढे जेवढे आमदार झाले कदाचित ते आमदार त्या ठिकाणी होऊ शकले नसते. अध्यक्ष महोदय, माझ्यासारखा माणूस, एक शेतकऱ्याचा मुलगा, एक गरीब कुटुंबामधून आलेला मुलगा, परंतु संविधानाच्या जोरावरती त्या ठिकाणी दुसऱ्यांदा वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये केवळ जर निवडून जर आलं असेल तर संविधानाच्या जोरावरती त्या ठिकाणी निवडून आलो. नाहीतर पैसेवाले अनेक आहे, ज्यांचं वारसा आहे ते अनेक लोक आहे, परंतु एक व्यक्ती एक मत, समान, सर्वांना समान अधिकार, आणि म्हणून त्या पद्धतीने त्या ठिकाणी काम झालं. अध्यक्ष महोदय, सभागृहाची वेळ सभागृहाचे कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहेत. अध्यक्ष महोदय, 2024 ला लोकसभा लागली आणि या लोकसभेमध्ये अनेकाने त्या ठिकाणी संविधानाच्या बाबतीमध्ये उद्गार काढले, परंतु त्या बाबतीमध्ये मी सांगेल, मी कोणावरती चिखलफेक करणार नाही, परंतु मी एवढंच सांगेल का जोपर्यंत चंद्र सूर्य अस्तित्व आहे तोपर्यंत संविधान बदलण्याचा अधिकार कोणाला नाही. ते संविधान जशाच तसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार करून ठेवलेले संविधान हे जशाच तसं त्या ठिकाणी राहणार आहे. अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु या ठिकाणी मी फक्त काही पॉइंट या ठिकाणी मी सांगणार आहे. काही संविधान वाचत असताना काही मुद्दे माझ्या समोर त्या ठिकाणी आले. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे नागरिकत्व, मूलभूत हक्क, समानतेचा हक्क, शोषणाविरुद्ध हक्क, धर्म स्वातंत्र्य हक्क, सांस्कृतिक शैक्षणिक हक्क, संविधानिक उपाययोजना हक्क, राज्य धोरणाचे तत्व, मूलभूत कर्तव्य, मंत्री परिषद, सरकारी कामकाज चालवणे, वैधानिक कार्यपद्धती, या सगळ्या गोष्टीवरती जर आपण जर चर्चा जर केली तर मला वाटतं एक एक पॉइंट वरती किमान 10-15 मिनिटं बोलण्याचा त्या ठिकाणी आपल्याला वेळ मिळेल. आणि म्हणून या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय फक्त एवढं सांगेल का सर्व भारतीयांचा अभिमान म्हणजेच भारताचं संविधान, सर्व भारतीयांचा अभिमान म्हणजेच भारताचं संविधान. जय भीम, जय महाराष्ट्र, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. अमीन पटेल, नितीन राऊत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं आपको बहुत खुश नसीब समझता हूं कि आज इस मौके पर जो कॉन्स्टिट्यूशन के 75 साल हम सेलिब्रेट करते हैं उसकी चर्चा के अंदर भाग लेने के लिए मैं आपके सामने खड़ा हूं. अध्यक्ष महोदय, जब बिजनेस एडवाइजरी कमेटी के अंदर ये बात आई कि 2 दिन का स्पेशल सेशन संविधान के 75 साल के मौके पर चर्चा के लिए रखना चाहिए, उसका भी मैं एक हिस्सा था. अध्यक्ष महोदय, ये संविधान जो हमको मिला है, अध्यक्ष महोदय, ये संविधान की कॉपी है. 5 मिनटात जो मेन संविधान जो लिखा गया था, जो हाथ से लिखा गया है, उसकी कॉपी है. और इसके अंदर, इस संविधान के अंदर सबसे पहले अगर हम इसको देखते हैं अध्यक्ष महोदय, तो उसका पहला पेज जो है वही पूरा संविधान है कि जस्टिस, लिबर्टी, इक्वलिटी, फ्रेंक्विलिटी हमारे कॉन्स्टिट्यूशन का मूल हिस्सा है. और इस संविधान को जब लिखने की बात आई तो इसको 2 साल 11 महीने 18 दिन के अंदर इस संविधान को पूरा किया गया. 165 इसकी बैठकें हुई और 11 इसके अधिवेशन हुए, जिसके अंदर ये पूरा डॉक्यूमेंट जो हमारे देश के लिए जब तक सूरज चांद रहेगा ये देश रहेगा और इस देश का कॉन्स्टिट्यूशन रहेगा. अध्यक्ष महोदय, आज इस कॉन्स्टिट्यूशन के अंदर एक डेमोक्रेटिक स्टेबिलिटी, उसके अंदर जो है उसकी डाइवर्सिटी, इतनी बड़ी कंट्री के अंदर उसको सेफ गार्ड करने का, फ्रीडम, राइट और डिग्निटी से एक आदमी को जीने का ये संविधान उनके अंदर लिखा गया है. अध्यक्ष महोदय, ये संविधान जो है ना एक विजन को रिप्रेजेंट करता है, एक ऐसा विजन जो इंडिपेंडेंस जो अंग्रेजों से हमने ये लिया, उसके बाद में इंक्लूसिवनेस, इक्वलिटी, हर सिटीजन को एक समान हक देने का काम इस कॉन्स्टिट्यूशन में किया गया है. अध्यक्ष महोदय, कॉन्स्टिट्यूशन लिखने के वक्त इसको एक विचारधारा के तहत जो हमारी देश की गंगा जमनी तहजीब है, जो सेकुलरिज्म है, जो देश की आत्मा है, ये कॉन्स्टिट्यूशन हमारे देश की आत्मा है. अध्यक्ष महोदय, अगर दिल है, अगर दिल धड़कना बंद हो जाएगा तो आदमी मर जाता है, उसी तरह से कॉन्स्टिट्यूशन से हम जरा भी इधर उधर हो जाएंगे तो देश कोलैप्स होने का खतरा है. हमारे साथ में अध्यक्ष महोदय बहुत सारे देशों को कॉन्स्टिट्यूशन मिला, बहुत सारे देशों को आजादी मिली, मगर आज जब हमारी नजर उन देशों पर गिरती है तो हमको ये महसूस होता है
कि जब उन्होंने अपनी राह भटक गए, जब उन्होंने अपना कॉन्स्टिट्यूशन छोड़ दिया, तो आज देश इस जो नक्शा है ग्लोब का उसको ओझल होने के। चला 5-5 मिनिट बोलायचे। अध्यक्ष महोदय, संविधान पे चर्चा है, ये 5 मिनट में खत्म होने वाली चर्चा नहीं है। सब मालूम है मेरे को। चलो नहीं, आपको मालूम है, आपको बिठाया गया है रात को 12 बजे तक बैठने के लिए आज, 12 बजे तक बैठने के लिए आज। बिल्कुल जिस तरह हमें देश को 12 बजे आजादी मिली थी, आज कॉन्स्टिट्यूशन के ऊपर भी बोलने तक 12 बजे तक आपको बैठना मिलेगा। और आपको चाहिए तो आप अपने दूसरे तालिका अध्यक्ष को बुला लो, क्योंकि संविधान की चर्चा है और 1-2 मिनट में खत्म होना है, तो मुझको बोलना ही नहीं है। ये संविधान का अपमान है कि इस असेंबली के अंदर बोलने पे अगर संविधान पे रोक लग जाती है, तो इससे बड़ा घातक दिन हो ही नहीं सकता है संविधान के अंदर कि एक एमएलए बोलने संविधान के ऊपर खड़ा होता है और आप 3 मिनट के अंदर बेल बजाते हो कि आप बैठ जाइए। अध्यक्ष महोदय, मेरे पहले बहुत लोगों ने बोला और मेरे बाद भी बहुत लोग बोलेंगे, और इस संविधान की चर्चा के ऊपर आपको मेरा निवेदन है, सिर्फ मुझको नहीं, जितने लोग इस सदन में बैठे हुए उसको पूरा वक्त देना चाहिए, क्योंकि 75 ईयर्स ऑफ ग्लोरियस संविधान के ऊपर चर्चा हो रही है। ये वो संविधान जो बाबा साहब अंबेडकर के साथ में मिलकर डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी ने इस संविधान के अंदर जो दिया है लोगों को, उसको बोलने का टाइम है, और इसके ऊपर कोई रोक नहीं लग सकती है। बरोबर माहिती है। जो फ्रीडम ऑफ स्पीच की जो हम बात करते हैं अध्यक्ष महोदय, जब असेंबली के अंदर हम फ्रीडम ऑफ स्पीच नहीं देंगे तो कहां पर मिलेगी अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, मैं ये कह रहा था कि हमारे साथ में जो लोग पड़ोस में आजाद हुए, आज उनने अपने संविधान को छोड़ दिया, आज उनका नाम और निशान मिटने की कतार के ऊपर है। पाकिस्तान को देख लीजिए, श्रीलंका को देखिए, म्यांमार को देख लीजिए। अध्यक्ष महोदय, आज उनकी हालत इसलिए ऐसी हो गई है कि आज वो लोग अपने संविधान से भटक गए। अध्यक्ष महोदय, आज जो ये कॉन्स्टिट्यूशन हमारे पास है, आज ये कॉन्स्टिट्यूशन जो हमारे पास है अध्यक्ष महोदय, इसका ग्रेटनेस है जो इंडियन कॉन्स्टिट्यूशन का, वो है कि हर एक आदमी को, हर एक व्यक्ति को, छोटा बड़ा अमीर गरीब, किसी भी जाति, किसी भी धर्म, किसी भी स्टेट में रहता होगा तो उसको अपना पूरा अधिकार है। अध्यक्ष महोदय, दिल्ली में एक हिंदी बोलने वाला हिंदी भाषी आदमी जब वो तेलुगु या तमिल से बात करता होगा तो उसकी हिंदी उसको समझ नहीं आती, उसकी तेलुगु समझ में आती, मगर उसको एक दूसरे का आदर समझ में आता है। उसको समझ में आता है कि जो स्टेट की लकीरें है वो हमारे दिलों में वो लकीरें नहीं है, ये स्टेट की जो बाउंड्रीज है वो सिर्फ उस स्टेट के मर्यादे मर, उससे पहला हम एक हिंदुस्तानी है, हम एक भारतीय है, हम एक इंडियन है, वो है संविधान के अंदर लिखा गया है। अध्यक्ष महोदय, ये संविधान को जब पूरा करके इसकी कैलीग्राफी लिखने की बात आई तो रायजादा साहब को पंडित जवाहरलाल नेहरू ने बोला कि आपको इसको लिखना है, आपका क्या चार्जेस होगा, आप क्या इसका मानदान लेंगे बताइए। तो उसने कहा कि ये मेरे जिंदगी का सबसे बड़ा काम है और मुझको इसके लिए कोई मानदान नहीं चाहिए, मैं इसको लिखूंगा, और उन्होंने लिखा है। और बाबा साहब अम्बेडकर, जवाहरलाल नेहरू और डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार पटेल ने इसके ऊपर बहुत सारी चर्चा की अध्यक्ष महोदय इसको लिखने के लिए, और बहुत सारी मीटिंगें हुई इसके अंदर। आज जब हम ये देखते हैं अध्यक्ष महोदय तो दिल को थोड़ा सा नहीं बहुत ज्यादा दर्द होता है कि सरदार पटेल ने जो मेहनत की इस देश को जोड़ने के लिए, इस देश को एक बनाने के लिए, इस देश के अंदर जो सबको साथ में लाने के लिए, मौलाना अबुल कलाम आजाद ने जो इस देश के अंदर फाउंडेशन रखा एजुकेशन को लेकर के, अध्यक्ष महोदय आज हम किस तरफ जा रहे हैं, आज ये सोचने की बहुत जरूरत है। अध्यक्ष महोदय, मैं आपका ध्यान स्पेशल आकर्षित करना चाहता हूं, आज इस बेल की आवाज हमारे कानों तक पहुंचने वाली नहीं है, आज आपका हाथ इस बेल तक पहुंचने वाला नहीं है। आज बाबा साहब अंबेडकर की जो ये कॉन्स्टिट्यूशन है, अध्यक्ष महोदय, आज आपके नेतृत्व में जब आप इस चेयर पे बैठे हो और संविधान के ऊपर जो चर्चा हो रही है वो सिर्फ 75 साल संविधान के नहीं, जैसे मैंने पहले बताया थे नहीं कि जब तक सूरज चांद रहेगा ये देश रहेगा, इस देश का ये संविधान रहेगा और इस देश के संविधान पे चलने वाले लोग रहेंगे। अध्यक्ष महोदय, आज जब नई नस्ल है और आने वाली नस्ल है उसके लिए आज का दिन और महाराष्ट्र का ये संविधान की चर्चा के दिन बहुत ही महत्वपूर्ण रहेगा। आज आने वाली नस्ल को हम किस दिशा में ले जाना चाहते हैं वो ये संविधान की चर्चा के ऊपर आज उसका रास्ता निकलेगा। मेरे पहले बहुत सारे लोगों ने बोला और ये कहा कि इस संविधान को बदलने के लिए बहुत प्रयास किए गए और संविधान को बदला गया है, मैं उस बात से सहमत नहीं हूं। अध्यक्ष महोदय, आज इस संविधान को बदलने का हम सोच भी नहीं सकते और सोचना भी नहीं चाहिए, क्योंकि हो भी नहीं। पवार साहब बिल्कुल सही कहते हो, ये संविधान को बदला ही नहीं जा सकता। ये जो देश की जनता है, इस देश की जनता है,
इस संविधान उस देश की जनता के दिल में बसता है। अध्यक्ष महोदय, आज कुछ लोग उस सोच को लेके चल रहे हैं कि हम जो है इसका सेकुलरिज्म का जो फाइबर है, इसके जो ड्यूटी ऑफ प्रोटेक्शन ऑफ कॉन्स्टिट्यूशन है, अध्यक्ष महोदय आज हमारे कांधों पर है। आज हम लोग यहाँ से लाखों आदमी ने हमको चुन के भेजा है और उस संविधान का जो वोट का जो पावर था, मेरे पहले ये बात रही इस सदन के अंदर क्या अमेरिका के अंदर पहले औरतों को वोट देने का पावर नहीं था, उनके जो ब्लैक सिटीजन उनको वोट देने का पावर नहीं था, मगर पहले दिन से इस हिंदुस्तान के अंदर, इस भारत के अंदर, इस इंडिया के अंदर पहले दिन का वोट डालने का अधिकार सबको मिला है। ये संविधान की ताकत है। जो 18 साल के बच्चों को वोट देने की ताकत हाथ में दी गई है, वो ये संविधान की ताकत है। और इस संविधान की ताकत से हम देश को आज जहां पर एक सुई तक नहीं बनती थी, आज हम अमेरिका के सामने आंख में आंख डाल के बात करने का अगर हमारे जिगर बनता है तो इस संविधान की वजह से बनता है, क्योंकि इस संविधान ने लोगों को तरक्की और समृद्धि दी है। अध्यक्ष महोदय, बाबा साहब अम्बेडकर ने बिल्कुल सही लिखा है अपनी बात के अंदर कि अगर ये संविधान तो बहुत सही है, इसको सही तरह से इंप्लीमेंट नहीं किया गया तो संविधान भी सही नहीं रहेगा। आज उस संविधान की रक्षा आपकी और हमारी जिम्मेदारी है। आज इस संविधान को इंप्लीमेंट करने की जवाबदारी आपकी और हमारी। अध्यक्ष महोदय, इस संविधान को लोगों को सही रास्ता दिखाने की जवाबदारी आपकी और हमारी। अध्यक्ष महोदय, आने वाली नस्ल को यह बताना है कि ये संविधान सिर्फ एक किताब नहीं है, ये संविधान में लिखे हुए सिर्फ लॉ नहीं है, बल्कि ये हमारे देश की आत्मा है। अध्यक्ष महोदय, और इस आत्मा को अगर शरीर से निकाल देंगे तो इस शरीर की कोई वैल्यू नहीं रहेगी, ये जिंदा चलते फिरते एक लाश हो जाएगी। वो देश हमारा ऐसा हो जाएगा। अगर संविधान और भारत को अलग करने की बात होती है, संविधान के अंदर चेंज करने की बात होती है, तो देश के दिल को बदलने की बात हो जाएगी। और जिसका दिल बदल जाता है वो चीज वो रहती नहीं है। और इसीलिए मैं आपसे कहना चाहता हूं कि आज इस आपके माध्यम से ये मैं बताना चाहता हूं लोगों को कि आने वाली नस्ल को हमको ये संविधान का सही मायने दिखाना है। और सही मायने ये है कि हम एक है और एक रहना चाहिए। हमारे यहाँ पर हर मजहब, हर रिलीजन, हर स्टेट एक है और ये देश की एक ताकत है। और इस ताकत को आगे बढ़ाने के लिए मेरी आपसे रिक्वेस्ट अध्यक्ष महोदय, एक ऐतिहासिक निर्णय लेना चाहिए कि संविधान की कॉपी आज मैंने अध्यक्ष महोदय को गिफ्ट किया है, जो हाथ से लिखी हुई जो रिप्लिका कॉपी है। मैं ये आपसे अपील करता हूं कि एक ऐसा कानून बनाया जाए कि हर स्कूल के अंदर ये संविधान की कॉपी रहनी चाहिए, कंपलसरी होनी चाहिए। और एक लेक्चर होना चाहिए, एक पोर्शन होना चाहिए इस संविधान आने वाली नस्ल को दिखाने के लिए। और ये संविधान के अंदर जो लिखा हुआ है वो बच्चों को केजी से पढ़ाना चाहिए कि इसके ऊपर कितनी मेहनत हुई है। आपने मुझको बोलने दिया, मैं आपका धन्यवाद देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र। महोदय, निवेदन करायचं आहे ना? अध्यक्ष महोदय, एक निवेदन खालील प्रमाणे करीत आहे। इमारत व इतर बांधकाम व्यवसायातील कामगारांच्या हिताच्या संरक्षणार्थ केंद्र शासनाने सन 1996 रोजी कायदा लागू केला आहे। त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याने सन 2007 साली नियम बनवले आहेत। सदर नियमांतर्गत सन 2011 साली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबई स्थापना करण्यात आली आहे। वय 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगारांना मंडळाकडे नोंदीत करून घेतले जाते व त्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात येते। वयाची 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी होऊ शकत नाही व त्यांना कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नाही। ही बाब विचारात घेऊन मंडळाकडे नोंदीत असलेल्या व वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल। यामध्ये 10 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना 50% मर्यादेत प्रतिवर्षी 6,000, 15 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर 75% मर्यादेत प्रतिवर्षी 9,000 आणि 20 वर्ष नोंदणी कालावधी पूर्ण झाल्यानंतर प्रतिवर्षी 12,000 रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येईल। कायद्यामधील तरतुदी व केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन याबाबतची सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्यात येईल। सध्या मंडळाकडे नोंदीत असलेल्या 58 लाख बांधकाम कामगारांचे कुटुंबीय व यापुढे मंडळाकडे नोंदीत होणाऱ्या बांधकाम कामगारांचे कुटुंबियांचे भवितव्य या योजनेमुळे सुरक्षित होणार आहे। धन्यवाद। चला, प्रकाश सोळुंके नाही, राजकुमार बडोले साहेब। अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारतीय संविधानाच्या गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर मी बोलायला या ठिकाणी उभा आहे। अध्यक्ष महोदय,
हे मांडत असताना भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकाकडे मी थोडंसं लक्ष वेधू इच्छितो. आम्ही भारताचे लोक, भारताचं एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष गणराज्य घडविण्याचा हे सुरुवात आम्ही भारताचे लोक याच्यापासून झालेलं आहे. आणि त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय ही संकल्पना आपण या ठिकाणी मांडलेली आहे. असे म्हणताना माननीय अध्यक्ष महोदय, भारतीय संविधानानं शोषितांच्या साक्षात्काराचा हुंकार या ठिकाणी या देशामध्ये पहिल्यांदा दिलेला आहे. आणि सामाजिक, आर्थिक आणि न्यायाची हमी या देशातील सगळ्या भारतीयांना या ठिकाणी दिलेली आहे. परंतु माननीय अध्यक्ष महोदय, आम्ही हजारो जाती, हजारो धर्म, हजारो पंथ, हजारो भाषा, गरीब श्रीमंत याच्यामध्ये विभागलेले आहोत. 25 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेमध्ये शेवटचं भाषण करताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, 26 जानेवारी 1950 रोजी आपण विरोधाभासाच्या जीवनात प्रवेश करणार आहोत. राजकारणात आपल्याला समानता मिळेल, पण सामाजिक, आर्थिक जीवनात आपल्याला असमानता मिळेल. राजकारणात आपण एक मत एक मूल्य या तत्वाला मान्यता देत राहू, पण आर्थिक आणि सामाजिक जीवनात हा विरोधाभास आपल्या सोबत राहील. हा विरोधाभास आपण लवकरात लवकर दूर केला पाहिजे. संविधानामध्ये समतेला प्रचंड महत्व दिलेलं आहे, बंधुत्वाला महत्व दिलेलं आहे. परंतु हे बंधुत्व कसं निर्माण होईल? समता आणि बंधुत्व याशिवाय राष्ट्र निर्मिती अशक्य आहे. बाबासाहेब पुढे म्हणतात, हजारो जातीमध्ये विभागलेल्या लोकांचं एक राष्ट्र कसं बनू शकेल? सामाजिक आणि मानसिक दृष्ट्या अजूनही आम्ही एक राष्ट्र नाही, याची जेवढ्या लवकर आपल्याला जाणीव होईल तेवढं आमच्या हिताचं असेल. आमचे एक महाराष्ट्रातले कवी कुसुमाग्रज म्हणतात, हुकुमशहाचे काचमहाल सत्ता आणि संपत्तीने उन्मादलेले. अध्यक्ष महोदय, हुकुमशहाचे काचमहाल सत्ता आणि संपत्तीने उन्मादलेले जन्म देतात हजारो अत्याचारांना, परंतु जोपर्यंत सामान्य माणूस हा रस्त्यातला, जंगलातला, रानातला, वनातला, शेतातला, मळ्यातला, तळ्यातला उठत नाही जाळ घेऊन आणि करत नाही चकनाचूर त्या बिलोरी काचांना. आपण अनेक वर्ष हुकुमशाही बघितली. बाबासाहेबांनी या ठिकाणी थोडी जी शंका होती, 25 नोव्हेंबर 1949च्या भाषणात ते परत म्हणतात, माझ्या मनात या देशाचे भवितव्य इतके भरले आहे की मला वाटते 26 जानेवारी 1950 रोजी भारत हा स्वतंत्र देश होईल. त्याच्या स्वातंत्र्याचं काय होईल? त्याचे स्वातंत्र्य पुन्हा राखेल की गमावेल? माझ्या मनात येणारा हा पहिला प्रश्न आहे. मला खूप अस्वस्थ करणारी गोष्ट म्हणजे भारताने यापूर्वी त्याचे स्वातंत्र्य गमावलंय, नाही तर तिच्या तिच्याच काही लोकांच्या विश्वासघातामुळे ते गमावले. मोहम्मद बिन कासिमच्या सिंधवरील आक्रमणात राजा दहीरच्या सेनापतींनी लाच घेतली आणि आपल्या राजाच्या बाजूनं लढण्यास त्यांनी नकार दिला. अध्यक्ष महोदय, जयचंद यांनीच मोहम्मद घरीला भारतावर आक्रमण करून पृथ्वीराज विरुद्ध लढण्यास आमंत्रित केलं. जाती आणि पंथाच्या स्वरूपात आपल्या जुन्या शत्रू व्यतिरिक्त आपल्याकडे विविध राजकीय पंथाचे विविध राजकीय पक्ष असतील. भारतीय लोक देशाला त्याच्या पंथापेक्षा वर ठेवतील की पंथाला देशापेक्षा वर ठेवतील मला मला माहित नाही, पण हे निश्चित आहे की पंथांनी जर पक्षाने जर पंथाला देशापेक्षा वर ठेवले तर मात्र आपले स्वातंत्र्य दुसऱ्यांदा धोक्यात येईल. एक प्रसिद्ध शायर दुष्यंत कुमार म्हणतात, वो आदमी नहीं है. अध्यक्ष महोदय, या शेअरकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. दुष्यंत कुमार म्हणतात, वो आदमी नहीं है मुकम्मल बयान है, माथे पे उसके चोट का गहरा निशान है, सामान कुछ नहीं है फटे हाल है मगर, सामान कुछ नहीं है फटे हाल है मगर झोली में उसके पास कोई संविधान है. उस सरफिरे को नहीं बहला सकेंगे आप, उप सरफिरे को नहीं आप बहला सकेंगे आप, वो आदमी नहीं है मगर सावधान है. भारतीय संविधानानं आम्हाला सगळ्यांना सावधान केलं
आता 4 दिवसापूर्वी वर्तमानपत्रामध्ये एक बातमी मी वाचली, आपण सगळ्यांनी ती वाचली असेल. फ्रान्समधून आमची स्वातंत्र्य देवता आम्हाला परत करा अशी मागणी अमेरिकेला करण्यात आली. युरोपीय संसदेचे अध्यक्ष असलेल्या रफाएल ग्लुक्समन यांनी अमेरिकेकडे ही मागणी केली आणि लोकांच्या भुवया उंचावल्या. अमेरिकेने ती मागणी जरी धुडकावली असली तरी त्यामागचा जो हेतू आहे तो चिंतकांच्या अभ्यासाचा विषय ठरला आहे. शेवटी अमेरिकी मूल्यांना तिलांजली देण्यात आल्यानं आणि भांडवलशाहांच्या हातात आर्थिक कटकारस्थानं शिजत स्वातंत्र्याचा अनर्थ लावून उद्दामपणे ग्रेट अगेन हे स्वप्न साकारायचं असे म्हणणाऱ्यासाठी ही मोठी चपराक म्हणावी लागेल. आज जगाला स्वातंत्र्य देवतेनं स्वातंत्र्यासाठी आसुसलेल्या अनेकांना आश्रयाचे स्थान दिले. आज जगाला स्वातंत्र्य, आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि उदारमतवाद या मूल्यांची गरज भासू लागली आहे. ज्या देशात अब्राहम लिंकन जन्माला आले त्याच देशात ट्रम्प पण जन्माला आले. मी हे म्हणतो, हे सगळ्या सभागृहाला माहित आहे मी का म्हणतो याची पण जाणीव मला वाटते आहे. दर्जाची व संधीची समानता देताना राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार घेत असताना ही घटना आम्ही स्वतः प्रत्यर्पण करत आहोत. खरे म्हणजे हे शब्द आम्हा सगळ्यांना अत्यंत रोमांचित करतात. इतके उत्तम संविधान जगाच्या पाठीवर कुठेही असू शकत नाही याच्यात आम्हाला कुणाला शंका नाही. हे संविधान स्वतः प्रत्यर्पण करत असताना, बंधुता प्रवर्धित करत असताना भारताच्या भूतकाळातील सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या वाटचालीची दिशा आणि मूलाधार ठरवलेला या संविधानात आहे. एक मृदुल पर कठोर संविधान, अखंड पण निर्मल संविधान, हजारो भाषा, हजारो धर्म, हजारो परंपरा, अनेक प्रदेश यांना जोडणारं संविधान म्हणजे भारतीय संविधान. मी या ठिकाणी मला माहित आहे की आपण थोडा बेल वाजवणार, मला 5 मिनिटं फक्त द्यावा एवढी विनंती या ठिकाणी करतो. या ठिकाणी अनेक घटना दुरुस्ती झाल्या. आपण सगळ्यांनी पाहिलंय की 42वी घटना दुरुस्ती आणीबाणीच्या काळामध्ये झाली. 3 जानेवारी, 1 फरवरी, 1 एप्रिल 1977 मौलिक अधिकारामध्ये कटोती करण्यात आली. संविधानाच्या मूळ संकल्पनेत बदल करण्यात आले. एकूण 99 दुरुस्त्या त्या ठिकाणी करण्यात आल्या. आपल्या सगळ्यांना माहित आहे केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकार या खटल्याच्या सुनावणीमध्ये 23 मार्च 1973 सर्वोच्च न्यायालयानं अनुच्छेद 368 अधिकारात घटनेच्या मूळ संरचनेला कुठेही हात लावता येणार नाही, संसदेला तो अधिकार नाही असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं होतं. तरी 25 जून 1975 या देशात आणीबाणी लावली गेली. 11 नोव्हेंबर 1976 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि यामुळे संविधानाच्या प्रास्ताविकेत बदल करण्यात आला. संसदेच्या 2/3 ऐवजी साध्या बहुमतानं निर्णय घेण्याची तरतूद करण्यात आली. केंद्रीय मंत्रिमंडळाचा सल्ला मांडणे माननीय राष्ट्रपतीस बंधनकारक नसल्याचं करण्यात आलं. संविधान संशोधनाद्वारे संसदेने केलेले नवीन कायदे यांची समीक्षा करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे व उच्च न्यायालयाचे अधिकार त्यावेळेस कमी करण्यात आले. अध्यक्ष महोदय, हे सगळं आणीबाणीच्या काळामध्ये झालं. 44वी घटना दुरुस्ती करून 1978 मध्ये परत लोकशाहीवादी तरतुदी आपल्या याच्यामध्ये करण्यात आल्या. आपण अनुच्छेद 44 मध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे हे भारतीय संविधानामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. 1951 मध्ये भारतीय संविधान लागू झाल्यानंतर नागरिकत्व सुधारणा कायदा CAA झाला होता, ते नमूद आहे. परंतु 1951 ते 2014 पर्यंत त्याची अंमलबजावणी केली गेली नाही. माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी झाल्यानंतर या CAA कायद्यामध्ये बदल करण्यात आलं, सुधारणा करण्यात आली आणि आपण बघितलं का या बांगलादेश असेल, अफगाणिस्तान असेल, पाकिस्तानमध्ये राहिलेले जे आमचे हिंदू आहेत, बौद्ध बांधव आहेत, शीख आहेत, पारशी आहेत, ख्रिश्चन आहेत, या सगळ्या मूल भारतीय बांधवांना त्यामुळे जगण्याचा एक
त्या ठिकाणी हुंकार भेटला, त्यांना दिशा भेटली. 370 कायद्यामुळे काश्मीरला भारताचं नंदनवन बनवताना, त्याला फुलताना आपण सगळेजण पाहत आहोत. एक हिंदीचे एक कवी आहेत अदम गोंडवी, त्यांची एक कविता आहे, हिंदू या मुस्लिम के एहसास को मत छेड़िए, हिंदू या मुस्लिम के एहसास को मत छेड़िए, अपने कुर्सी के लिए जज्बात को मत छेड़िए, गर गलतियां बाबर की थी जुम्मन का घर फिर क्यों जले, गर गलतियां बाबर की थी जुम्मन का घर फिर क्यों जले, ऐसे नाजुक वक्त में हालात को मत छेड़िए, छेड़िए जंग मिलजुल के गरीबी के खिलाफ, दोस्त मेरे मजहबी नगमात को मत छेड़िए. मला वाटते अनेक गोष्टी या ठिकाणी बोलल्या गेल्या आहेत. तरी पण साहिर लुधियानी जे एक गीत आहे अशी त्याची आपल्याला बऱ्याच वेळा शाश्वती येते. ये महलों ये तख्तों ये ताजों की दुनिया, ये दौलत के भूखे रिवाजों की दुनिया, ये इंसान के दुश्मन समाजों की दुनिया, ये दुनिया अगर मिल भी जाए तो क्या है. मला वाटते ही सगळी अशी म्हणण्याची वेळ भारतीय संविधानानं आपल्याला दिली नाही आहे. अशी म्हणण्याची वेळ आपल्यावर येऊ नये. शेवटी भारतीय संविधान भारताला सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक म्हणून घोषित करते. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यासारख्या मूल्याला जोर देते. ही भारतीय नागरिकांची मूलभूत कर्तव्य, ज्यामध्ये राष्ट्रीय ध्वजाचा आदर करणे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे व नागरिकांना जबाबदार देशभक्त बनवणे अशा अनेक गोष्टी या संविधानामध्ये आहेत. आणि आपण रेडिओवर सगळे जर गाणे ऐकत असो, ये बाग है गौतम नानक का, खिलते हैं चमन के फूल या, गांधी, सुभाष, टॅगोर, तिलक ऐसे अमन के फूल या, अशा असंख्य लोकांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. अशा असंख्य लोकांनी या देशाला एक सुंदर संविधान दिलं. आणि या संविधानासाठी आपण सगळेजण या बदलत्या परिवेशात संविधान बदलत्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी ज्या सुधारणा देत आहेत, या सगळ्याची अंमलबजावणी या निमित्तानं झाली पाहिजे. या निमित्तानं या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिली. मी आपलं भाषण कट करतोय आणि आपण सर मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं धन्यवाद मानतो. नमस्कार, धन्यवाद. जितेंद्र आव्हाड. संपूर्ण देशाचं अभिनंदन करावं, महाराष्ट्राचं अभिनंदन करावं, भारतीय जनतेचं अभिनंदन करावं, महाराष्ट्राच्या जनतेचं अभिनंदन करावं असा हा दिवस आहे. आपल्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्त या सभागृहात चर्चा होते. किंबहुना या सभागृहाची निर्मिती ही संविधानाच्या माध्यमातून झाली आहे हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आमच्यासारख्या मागास वर्गातली पोरं या सभागृहात महाराष्ट्राच्या समस्या, देशातल्या समस्या मांडण्यासाठी येतात ही केवळ संविधानाची कृपा आहे म्हणून. नाहीतर ह्या देशातल्या जाती व्यवस्थेने आम्हाला कधी पुढेच येऊ दिलं नसतं. या देशाला स्वातंत्र्य मिळाले 1947 साली, पण या देशाला खऱ्या अर्थाने जोखाडातून बाहेर काढलं ते संविधानाने. आणि म्हणून संविधान हा फक्त चर्चेचा विषय नाही, तर तुमचा, माझ्या, या देशाचा तो आत्मा आहे. हा प्रवास सोपा होता का? संविधान आणणं सोपं होतं का? हा सगळा विचार केला तर मग या देशातल्या परंपरा, या देशातील जात व्यवस्था, या देशातील धर्मसत्ता, या देशातील पितृसत्ताक व्यवस्था, या सगळ्याचा विचार केल्यानंतर लक्षात येतं की एवढं सोपं नव्हतं. या सर्व देशाचा म्हणजे जातीचा विचार केला तर अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पोटजाती
एवढी विविधता असलेला देश हा एकत्र ठेवला गेलाय तोच मुळे संविधानाने. स्त्रियांना अधिकार मिळाले ते देखील संविधानाने. नाही तर स्त्रियांना भारतीय समाजामध्ये मोजण्याची पद्धतच नव्हती. तर बाबासाहेबांची मेहरबानी आहे. जे बाबासाहेब त्यांनी जेवढ्या डिग्र्या घेतल्या, ते जे ज्या कॉलेजमध्ये गेले, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, कोलंबिया युनिव्हर्सिटी, तिथे शिकले. आणि ते जर तिथेच राहिले असते तर आज जगातला सर्वात श्रीमंत माणूस म्हणून ओळखला जाऊ शकला असता. पण माझ्या समाजाला जर मी परत गेलो नाही तर देशात कधीच न्याय मिळणार नाही. मला परत जावं लागेल आणि माझ्या समाज बांधवांसाठी लढावं लागेल, म्हणून तो माणूस परत आला. आणि आल्यानंतर त्यांनी जे काही घडवलं ते हा देश कधीच विसरू शकत नाही. सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा संकल्प आपण करतो. आपल्या लोकांना सामाजिक आर्थिक राजनैतिक न्याय देणे, विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य जपणे, दर्जाची संधीची समानता बहाल करणे, तसेच राष्ट्राची एकता व एकात्मता जपणारी बंधुता प्रवर्धित करणे हेच आपल्या संविधानाचं मूल्य आहे. हे ऐकायला पण बरं वाटतं. म्हणून संविधान हे पुस्तक किंवा कागदी दस्तऐवज कधीच मानत नाही. म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की तो आपल्या राष्ट्राचा आत्मा आहे. आत्मा. संविधानाशिवाय भारत याचा विचारच आपण करू शकत नाही. 75 वर्ष झाली तर फक्त. विषमता बघितलेली माणसं आजही भारतात आहेत ना. आणि कोण म्हणतं जात व्यवस्था संपली? जाता जात नाही त्याला जात म्हणतात. गम की हर रात में चराग हुआ, दिल जला तो नया सुराग हुआ, हर तबाही में एक राह मिली, हर छलकती आंख में आग हुआ, दर्द बनकर जो साथ चलता रहा वही आखिर मेरा दवा हुआ. खरं जे दुःख होतं त्या दुःखातनच आजची पहाट दिसते आम्हाला. संविधानाचा इतिहास खरा पहिलं संविधानाचा जर कोणी ठेवलं असेल हा संविधान तर 1928 साली मोतीलाल नेहरू आणि जवाहरलाल नेहरूंनी ठेवलं. काँग्रेसने संविधानाचा विचार पुढे आणला आणि मोतीलाल नेहरू कमिटी बनली. आणि मोतीलाल कमिटी नेहरू कमिटीमध्ये अध्यक्ष मोतीलाल नेहरू, सेक्रेटरी जवाहरलाल नेहरू झाले आणि पहिल्यांदा कॉन्स्टिट्यूशनचा ड्राफ्ट बनला. दोघही नावाजलेले ऍडव्होकेट होते. मोतीलाल नेहरूंची तर प्रॅक्टिस म्हणजे मोतीलाल नेहरू हे त्या काळचे सर्वात मोठे वकील होते. 1930 साली लाहोरच्या अधिवेशनामध्ये पहिल्यांदा महात्मा गांधी आणि जवाहरलाल नेहरू यांनी देशाला आव्हान केलं आणि पॉलिटिकल इंडिपेंडन्सचा पहिल्यांदा नारा 1930 साली दिला आणि 1928 साली आपण कॉन्स्टिट्यूशनची भाषा बोलायला लागलो. कोणाला आवडो न आवडो, संविधान हा काँग्रेसी विचारधारेची देण. आपण सगळ्या इतिहासाचा, या देशाच्या स्वातंत्र्य इतिहासाचा, काँग्रेस हा पक्ष नव्हता, काँग्रेस ही लोक चळवळ होती. 1985 ते 1947च्या प्रवासामध्ये किती पक्ष होते आणि किती पक्ष नव्हते याच्यावर चर्चा करायचीच वेळ आली. त्या देशामध्ये फक्त एकच पक्ष होता, त्याचं नाव होतं काँग्रेस. आणि तो विचार या देशाने स्वीकारला. काँग्रेस ही मोठ्या मनाची माणसं होती. काँग्रेसी विचार म्हणजेच मोठं मन. काँग्रेसी विचार म्हणजेच मोठं मन. त्यामुळे कॅबिनेट मिशनच्या प्रस्तावानुसार 16 मार्च 1946 साली संविधान सभेची स्थापना झाली. सभासद निवडून आले. तब्बल 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात आपण संविधान पूर्ण केले. 11 बैठका झाल्या. अध्यक्ष महोदय, कॉन्स्टिट्यूएंट असेंब्लीमध्ये आलेले सदस्य
याची संख्या आणि त्याच्या नंबर्सचा विचार केला तर 1/5 मेजॉरिटी काँग्रेसला होती. किती? 1/5. पण काँग्रेसने कधीही सत्तेचा अतिरेक केला नाही. किंबहुना हे लिबरल कॉन्स्टिट्यूशन देण्याचं काम जर या देशात कोणी केलं असेल तर ते काँग्रेसने केलं. ही काँग्रेसची वाहवा करायला इथे उभा नाही आहे. पण जे या देशाला काँग्रेसने दिलं ते नाकारून चालूच शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि काँग्रेसमध्ये मतभेद होते नव्हते हा एक वादाचा भाग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान म्हणजे लोक असं म्हणतात कधी कधी की काय त्यांनी एकट्यानेच थोडी संविधान लिहिलं. मी पुढे येईन त्याच्यावर. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जेव्हा आपण नाव घेतो आणि जेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही एवढे मोठे संविधान कसे लिहिलेत, तेव्हा त्यांचं लेखी उत्तर आहे की माझ्या पुढे छत्रपती शिवरायांची स्वराज्याची संकल्पना होता आणि त्याच्यातच हे संविधान निर्माण झालं. या संविधानामध्ये दिसतं काय आपल्याला? महात्मा फुलेंनी सांगितलेली समता, छत्रपती शाहूंचे सामाजिक न्याय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वर्णन केलेली स्वातंत्र्यता, बंधुत्व, हे सगळं आपल्या संविधानामध्ये दिसतं. आपल्यामध्ये असे खूप चर्चा असतात की गांधींचं पटत नव्हतं, नेहरूंचं पटत नव्हतं. गांधी आणि नेहरूंचं पटत नसतं आणि गांधींच्या आणि नेहरूंच्या मनात नसतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष होऊ शकले असते का? पण त्या दोघांच्या मनात होतं. दोघांनी आपापसात चर्चा केली. हे डॉक्युमेंटेड आहे की ज्या माणसाने शोषण बघितलंय, जो स्वतः शोषित आहे, तोच माणूस या देशाला न्याय देऊ शकेल. आणि म्हणून ड्राफ्टिंग कमिटीचं अध्यक्षपद त्यांना द्या हा पहिल्यांदा ठराव आला आणि संविधान सभेने ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कौतुक करावंच लागेल. हे जगातलं एकमेव हस्तलिखित संविधान आहे ज्याच्यामध्ये सगळी धर्म पुस्तकं वाचली गेलेली आहेत. सर्व धर्म, सर्व जाती, सर्व लिंग यांना न्याय देणारी एक पुस्तिका जी त्यांनी लिहिली, जो या देशाचा आत्मा आहे, त्याच्यामध्ये सर्व समाज घटकांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पहिल्यांदा 1946 साली बाबासाहेब हे बंगालमधून निवडून आले. जोगेंद्रनाथ मंडल नावाच्या एका सदस्याने राजीनामा दिला आणि बाबासाहेबांना त्याच्या जागेवर बांगलादेशमधून निवडून आणलं. आणि 1947च्या फाळणीनंतर बाबासाहेबांना जागाच नव्हती. अडचण झाली. कोण म्हणतो काँग्रेसने त्यांचा पराभव केला, असं केलं तसं केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये आणलंच पाहिजे हा निरोप नेहरूंनी आणि गांधींनी पाठवला. मुंबईमध्ये जयकर, भुलाबाई देसाई या सगळ्यांची बैठक झाली आणि मुंबईतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान सभेवर पाठवलं. हा इतिहास कसा तुम्हाला पुसता येईल? म्हणून जेव्हा मी आग्रहाने म्हणतो की संविधानाचा विचार हा पुढे आणला तो काँग्रेसी विचार होता, काँग्रेसचा लिबरल विचार होता, तेव्हा मला यत्किंचितही वाईट वाटत नाही, खंत वाटत नाही. कारण का जसं स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये काँग्रेसचं योगदान नाकारता येत नाही, तसं संविधानाच्या निर्मितीमध्ये काँग्रेसचं योगदान नाकारता येणार नाही. अध्यक्ष महोदय, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की राऊंड टेबल कॉन्फरन्स
इथपासनाचा इतिहास विचारात घेतला की लगेच लोक सांगतात गांधींचं आणि आंबेडकरांचं काही पटत नव्हतं. पण गांधींनीच सुचवलं की ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष एका दलित सुशित माणसाला द्या, म्हणजे हा इथला जो समाज घटक आहे, कारण का धर्मसत्तेने या देशाचे 12 वाजवलेले. हा देश विसरूच शकत नाही की मनुस्मृती नावाच्या एका पुस्तकाने या देशाचं वाटोळं करून टाकलं होतं. चातुर्वर्ण मिनिटा मिनिटाला हा देश खात होता, कुरतडत होता. त्या धर्मसत्तेला हात घालण्याचा हिंमतही कोणी दाखवत नव्हतं. त्या धर्मसत्तेला हात घालण्याचं काम महाडला मनुस्मृती जाळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. माणसाला पाणी पिऊ देत नव्हते या देशामध्ये. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळत नव्हता. आपण कसल्या गप्पा मारतोय. आज या देशामधली परिस्थिती बदलली आहे, पण ती इतकीही बदललेली नाही की आपण जात विसरू शकू. त्यामुळे या सगळ्याचा विचार केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आणि संविधान हे नातं आपल्याला तोडताच येणार नाही. मी जे मगाशी म्हटलं, मगाशी चर्चेच्या वेळेस आणि खूप वेळा हा ऑन रेकॉर्ड मला आणायचा आहे की मसुदा समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळस्वामी अय्यंगार, के मुंशी, मोहम्मद सादुल्ला, BL मित्तर, DP खेतान, AK अय्यर असे सदस्य होते. आणि शेवटी ह्याच्यातनं फक्त एकच सदस्य काम करत राहिले, बाकीचे सगळे निघून गेले. आणि हे मी म्हणत नाहीये. लेखन समितीचे ज्येष्ठ सदस्य TT कृष्णमाचारी यांनी जे 5 नोव्हेंबर घटना समितीत भाषण केलं ते TT कृष्णमाचारी म्हणतात, सभागृहाला कदाचित माहीत असेल की आपण निवडलेल्या 7 सभासदांपैकी एकाने राजीनामा दिला आणि त्याची जागा भरण्यातच आली नाही. एक सभासद मृत्यू पावला, त्याची जागा रिकामीच होती. एक अमेरिकेत गेले, ते परत आलेच नाहीत. चौथे सदस्य संसदिकांच्या कामात इतके गुंतून राहिले ते कधी संविधानाकडे बघायला आलेच नाही. 1-2 सदस्य दिल्लीपासून दूर होते, ते वयोमानानुसार कधी घटना समितीत बसायलाच आले नाही. शेवटी असे झाले की घटना तयार करण्याचा सर्व भार एकाच डॉक्टर आंबेडकरांवर पडला. आणि त्याही स्थितीत ह्या माणसाने एकट्याने अख्ख्या जगातली सगळी पुस्तकं वाचत, स्वतःच्या हाताने लिहित हे संविधान पूर्ण केलं. 26 जानेवारी 1950 संविधान सभेला राज्यघटना बहाल करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले? केळकर साहेब, अध्यक्ष महोदय, सॉरी, मला हाही सांगायला आनंद होतो की केळकर साहेबांचे पणजोबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अतिशय जवळचे संबंध होते. कदाचित या सभागृहात खूप जणांना माहित नसेल. संविधान कितीही चांगले असले तरी ते अंमलात आणणारे लोक जर वाईट असतील तर ते वाईटच ठरेल. आणि संविधान कितीही वाईट असले तरी ते संविधान अंमलात आणणारे लोक चांगले असतील तर ते चांगले प्रकारे कार्य करू शकतात. हे मी नाही म्हणत आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. त्यामुळे राज्यकर्ते चांगले असले पाहिजेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेत सांगून गेले. एखाद्याला सत्ता देणं सोपं आहे, परंतु शहाणपण देणे कठीण आहे. आपल्या वर्तनाद्वारे ते सिद्ध करूया की या सभेचा सार्वभौम अधिकार स्वीकारले असले तरी ते शून्य प्रमाणात वापरण्यास आम्ही तयार आहोत. हा एकमेव मार्ग आहे ज्याद्वारे आपण देशातील सर्व घटकांसोबत घेऊन जाऊ शकतो. याशिवाय एकतेकडे नेणारा दुसरा कोणताही मार्ग नाही. या बाबतीत कुठलाही संशय बाळगू नका. बाबासाहेब म्हणतात, जर राज्यकर्ते लोकशाही मूल्य पाळणार नसेल तर समाज काय पाळणार? खरं सांगावं,
आपण लोकशाही मूल्य पाळतो का? आज विरोधी बाकावरचा आकडा बघून आपण विरोधी पक्षनेता ठरवतो, जो कायद्यातच नाही, तो संविधानातच नाही, आणि संविधानाची चर्चा करतो आपण. साधा विरोधी पक्ष नेता देताना 2 अधिवेशन घेणारं हे सभागृह आहे. कुठल्या लोकशाहीच्या आणि कुठल्या संविधानाच्या गप्पा मारतोय? हे संविधान म्हणजे पानं नाही आहेत. या संविधानातनं दिलेले अधिकार तुम्हाला देण्याचं मनोधैर्य आणि तेवढं मोठं हृदयही यावं. या देशाने 2 सदस्य असलेली लोकसभा, विरोधी पक्षात असलेले 2 सदस्यही बघितले आहेत, पण विरोधी पक्षाला चिरडताना कधी बघितलेलं नाही आहे. या देशाच्या इतिहासामध्ये एक मुलाखत जरूर ऐका. जेव्हा राजीव गांधींची हत्या झाली आणि त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयींची मुलाखत घेण्यात आली. ती अटल बिहारी वाजपेयींची मुलाखत ऐकताना अटल बिहारी वाजपेयींच्या डोळ्यात पाणी आहे. ते म्हणतात की मला अचानक निरोप आला की तुम्हाला भारताचं प्रतिनिधित्व करण्याचं, नेतृत्व करण्यासाठी तुम्हाला येऊनच जायचंय. मी आश्चर्यचकित झालो की विरोधी पक्षाचा नेता असून देखील मला अमेरिकेत का पाठवतायत. त्याच्या मागचं कारण एकच होतं की राजीव गांधींना समजलं होतं की अटल बिहारी वाजपेयींना एक आजार झालाय आणि त्याच्यावरचा उपाय हा अमेरिकेतच आहे. स्वतः अटल बिहारी वाजपेयी म्हणतात की तेवढे पैसे माझ्याजवळ नव्हते, त्यामुळे मी जाऊ शकत नव्हतो. हे सगळं अश्रू वाहात अटल बिहारी वाजपेयी सांगतायत. आणि शेवटी राजीवजींनी अटल बिहारांना अमेरिकेत पाठवलं. ते सदस्य असल्यामुळे तिथे त्यांच्या आजारपणावर जे काही उपचार केले आणि त्याचे सगळे पैसे भारतीय शासनाने अमेरिकेत दिले. असे संबंध राहिलेत का आपले? आपण तर काटा कसा काढायचा ह्याच्याच विचारत असतो. म्हणजे राजीव गांधी गेल्यानंतर रडत रडत डोळ्यात अश्रू आणून ही सगळी कहाणी आजही युट्यूबवर आहे. मी खोटं बोलत नाहीये. युट्यूबवर जाऊन ऐका. ही भारतीय लोकशाहीची परंपरा होती. हे संस्कार होते. आता तर जरा विरोधात बोलला, चल ईडी घुस जाओ उसके घर में. अरे ह्याच ह्याच्यात दिलंय ना तुमच्या संविधानाने की यंत्रणा वापरता येणार नाही, यंत्रणा या स्वतंत्र राहतील. कसलं स्वातंत्र्य आणि कसलं संविधान? निवडणूक आयोगामध्ये सदस्य कोण असावेत हा निर्णय झाला. हा थोडं 10 मिनिटं लागतील. नाही 10 मिनिटं. साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो आपण, संविधानाबद्दल बोलतो, संविधानाबद्दल थोडं 10 मिनिटं द्या. 10 मिनिटं 10 मिनिटं. तुमच्या आजोबांचे मित्र होते त्यांच्याबद्दल बोलतोय. खूप सदस्य आहेत. अध्यक्ष महोदय, माझी लिंक तोडली. अध्यक्ष महोदय, चांगल्या लिंक मध्ये आलो होतो. अध्यक्ष महोदय सांगावं मला, आपण केवळ विरोधात बोललो म्हणून लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलो. आज मला म्हणजे त्यांचे तात्विक मतभेद असतील. मला आज मुख्यमंत्री महोदय जेव्हा बोलले की कोणाचं वैयक्तिक आयुष्य उद्ध्वस्त करू नका, हे त्यांच्या एक वाक्यावर मी त्यांना टाळ्या वाजवून स्वागत केले. भारतीय राजकारणामध्ये जी नवीन 2014 पासून परंपरा सुरू झाली की एखाद्याचं आयुष्यच उद्ध्वस्त करून टाकायचं, मग त्याच्या मागे पाहिजे त्या एजन्सी लावून टाकायचं. पोलिसांचा तर वापर असा करतात की जसं काय पोलीस म्हणजे आपल्या घरचेच आहेत. यंत्रणेचं महत्व कमी करण्याचं काम आपण करतो. नाही, मी कशावर बोलत होतो? निवडणूक आयोगावर. निवडणूक आयोगामध्ये विरोधी पक्ष नेता असावा, त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान असावेत आणि सर्वोच्च न्यायालयाचे सर्व न्यायाधीश असावेत असा निर्णय झाला. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. बॅलन्स असावा. अशा यंत्रणेमध्ये एखादा माणूस जेव्हा निवडला जातो तेव्हा त्याचा कुठल्याही पक्षाशी संबंध नसावा, हा एकमेव हेतू होता. आपण काय केलं? आपण तो कायदा बदलण्यासाठी लोकसभेच्या सर्वसत्तेचा वापर करून तुम्ही कायदाच बदलून टाकला. आणि तिथे
परत एका मंत्र्याला आणलात, म्हणजे इम्बॅलन्स क्रिएट केला. आणि निवडणूक आयोग इम्बॅलन्स झाल्यानंतर तिथे आलेल्या अध्यक्ष, म्हणजे जे कोण निवडणूक आयोगाचे अध्यक्ष होते त्यांचं नाव मी काही घेणार नाही, त्यांनी जे काय प्रताप केले त्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी नाही, या देशाच्या लोकशाहीचा गळा घोटण्यासाठी आले होते. अध्यक्ष महोदय, ईव्हीएम वरती चर्चा खूप होऊ शकते, पण आजपर्यंत निवडणूक आयोगाने लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत वाढलेले मतांचा आकडा आणि याच्याबद्दलची क्लॅरिटी देण्याचे काम का नाही केलं? अध्यक्ष महोदय, भाषण करताना एकाने सांगितलं की काय तर जवाहरलाल नेहरूंनी पहिल्यांदा संविधान बदलाची भाषा केली. अरे जवाहरलाल नेहरू आणि गांधींनी संविधान आणलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहकार्याने. हे काँग्रेसी देण आहे, काँग्रेसी विचारांची देण आहे. आणि तेव्हा नेहरूंसारखे पंतप्रधान होते म्हणून श्यामा प्रसाद मुखर्जींसारखे मिनिस्टर केले त्यांनी स्वतः बरोबर. त्या श्यामा प्रसाद मुखर्जींनी जनसंघाच्या स्थापनेपासून स्वतःला त्या चळवळीत दिलं, हिंदू महासभेशी संबंध ठेवले. मला इतिहासात जायचं नाहीये, पण काँग्रेसनी मुस्लिम लीगशी कधी युती केली नाही. पण त्या मुस्लिम लीगची युती ही श्यामा प्रसाद मुखर्जींनी केली होती. हा देखील इतिहास आहे. पण त्याच श्यामा प्रसाद मुखर्जींना या देशामध्ये पहिलं सरकार नेमताना नेहरूंनी आपल्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मिनिस्टर म्हणून घेतलं. हा मोठेपणा हा फक्त काँग्रेस देतं, काँग्रेसी विचार देतात. अध्यक्ष महोदय, कोण करत होतो संविधान बदलाची भाषा? त्यावेळेसच्या काँग्रेस बद्दल बोलतोय, कशाला एवढे चिडता? राहू द्या ना. त्यावेळेच्याच काँग्रेस बद्दल बोलतोय, जाऊ द्या, तुमचा काय संबंध नाही, बसा. अध्यक्ष महोदय, 5 मिनिट. अध्यक्ष महोदय, या देशाला संविधान बदलाचं वारं आवडत नाही. आम्ही कधीच बोललो नाही संविधान बदलूया. आम्ही कायम संविधानाच्या बाजूने उभं राहिलो. या देशामध्ये कोण बोललो 400 आले तर संविधान बदलू? आम्ही बोललो होतो. कोण होतं? अनंत कुमार हेगडे. कोण होतं अनंत कुमार हेगडे? पहिल्यांदा अनंत कुमार हेगडे हे मंत्री कर्नाटकात आले होते आणि त्यांनी पहिल्यांदा या देशामध्ये दगड मारला. आणि त्याच्यानंतर तर सातत्याने बोलणंच सुरू झालं की 400 द्या, संविधान बदलू, 400 द्या, संविधान बदलू. तुम्ही संविधान नाही बदलू शकत. जोपर्यंत या देशामध्ये संविधान आहे तोपर्यंत हा देश आहे. हे मी अत्यंत जबाबदारीने बोलतो की ज्या दिवशी या देशातल्या संविधानाला हात लावाल त्या दिवशी या देशाचे तुकडे तुकडे होतील. आणि आमच्यासारखे दलित समाजातले ओबीसी वर्गातून आलेले जे कधी या सभागृहात येऊच शकले नसते, जोपर्यंत आमच्यासारखे लोक जिवंत आहेत तोपर्यंत आम्ही या संविधानाला मारलेली मिठी कधीच सैलो देणार नाही. मणिपूरमध्ये हिंसा झाली. या देशामध्ये, मणिपूर सारख्या देशामध्ये तुम्ही सांगता 2 मिनिटं. तुम्ही आवाड साहेब 2 मिनिटं. शेवटचं 2 मिनिट. या देशामध्ये मणिपूरला हिंसा झाली. रस्त्यावरती बलात्कार झाले, बायकांना जाळण्यात आलं. कुठे गेलं होतं संविधान? कुठे गेली होती संविधानाची प्रतिष्ठा? अहो, पंतप्रधानांनी तिथे फिरायला देखील वेळ मिळाला नाही. आपल्याला फॉरेनला जायला वेळ आहे, पण आदिवासी महिलांवर बलात्कार होतोय, रस्त्यांवरती जाळल्या जात आहेत. आपल्याला कधी चिंता वाटली नाही. आणि म्हणून या संविधानाची प्रतिष्ठा जपणे म्हणजे फक्त दिल्लीत राहून भाषण करणे नव्हे, तर इथल्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करणं म्हणजे संविधानाची प्रतिष्ठा राखणं आहे. अध्यक्ष महोदय, जाता जाता मला फक्त ब्रॉडकास्टिंग बिलची आठवण करून द्यायची आहे. एक ब्रॉडकास्टिंग बिल नावाचं बिल येतंय, तुम्ही ऐका. आता पवार साहेब तुम्ही ऐका. तुमचे सगळे ट्विट्स, तुमच्या सगळ्या सोशल मीडिया पोस्ट,
तुमचे सगळे फेसबुक हे सगळे अकाउंटेबल धरले जाणार आहेत आणि त्याच्यावरती वॉच ठेवण्याचे अधिकार सरकार स्वतःकडे घेत आहे. त्यालाच ब्रॉडकास्टिंग बिल म्हणतात. अरे आम्हाला राईट टू प्रायव्हसी आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य नावाची गोष्ट आम्हाला सरकारने दिलेली आहे. मूलभूत अधिकारांनाच हात घालण्याचं काम तुम्ही करताय. दास साहेब बोलणं सोपं आहे, बाहेर आल्यावर लयला वाट लागते हो. एकदा अध्यक्ष महोदय धार्मिक शेवटचे आता पुढचं नाव मी पुकारणार आहे. अध्यक्ष पुढचं नाव महोदय मला पुकारणार आहे. असं बघा अध्यक्ष महोदय मला जाता जाता आरक्षणावरती बोलायचं. आरक्षणावरती टीका करणारे नेहमी काय सांगतात माहितीये, स्पर्धा व्यवस्थित होत नाही. स्पर्धा. अरे 5000 वर्ष आम्हाला पुस्तकाला हात लावू दिला नाही, त्याच्याबद्दल काय बोलणार हो? 85% माणसं आजही अशा समाजात नाही येतात ज्या समाजाला शिक्षण नावाच्या गोष्टीची ओळखच नव्हती. या 15% समाजाने या भारतावर वर्चस्व गाजवलं आणि जर 85% समाजाला न्याय देण्याची व्यवस्था संविधानाच्या आरक्षणाच्या माध्यमातून होणार असेल तर तुम्हाला एवढं का वाईट वाटतं? आरक्षण म्हणजे काय कोणाच्या आर्थिक उन्नतीचा यंत्र नव्हे. एखाद्या कमकुवत वर्गाला ताकद देण्याचं काम जर आरक्षणाच्या माध्यमातून होणार असेल आणि तो माणूस ती ताकद घेऊन वेगाने धावणार असेल तर तुम्हाला वाईट का वाटतो? धावू द्या ना त्याला. अरे 5000 वर्ष तुम्ही रोखलात ना त्याला. अरे बाबासाहेबांनी जर मनुस्मृती जाळली नसती तर मनुस्मृती हाच आमचा कायदा आहे अशी म्हणणारी एक संस्था होती ना. कल्याण शेट्टी, सचिन कल्याण शेवटचे 2 मिनिटात अध्यक्ष, शेवटचे झाला आता. आणि त्यामुळे आरक्षण आणि त्यामुळे मला शेवटचं वाक्य बोलायचं आहे. त्यामुळे सगळी भाषणं करत असताना मला एवढंच सांगायचं आहे की संविधान जपण्याची ते जपून ठेवण्याची जबाबदारी, हृदयाशी कवटाळण्याची जबाबदारी आपली आहे. जेव्हा जेव्हा या संविधानावर संकट येईल तेव्हा तेव्हा पक्षविनिवेश विसरून आपल्याला कामाला लागावं लागेल. जो कोणी बोलेल की आम्ही संविधान बदलण्यासाठी लोकसभेत जाणार आहोत त्याला लोकसभेत पाठवू नका. आणि भारतीय जनतेने 2024 साली तेच केलं. 400ची भाषा बोलणारे 240 वर आले. त्याचं कारण एकच होतं की तुम्ही संविधान बदलण्याची भाषा बोललात. अध्यक्ष महोदय आजच्या या अध्यक्ष महोदय आजच्या या आपल्या अधिवेशनच्या आजच्या कामकाजामध्ये भारतीय संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर जी चर्चा ठेवली त्या चर्चेवर मला बोलण्यास संधी मिळाली. मी आपला आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, ज्या संविधानाने एवढा मोठा देश एक संघ ठेवला, जवळपास 2 वर्षे 11 महिने आणि 17 दिवस हे घटना निर्मितीचं, संविधान निर्मितीचं काम सुरू झालं. अध्यक्ष महोदय, या देशाची लोकशाही जी टिकली, लोकशाहीची मूल्ये जपासली गेली, लोकशाही खोलवर रुजली गेली, याचं खरं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जे संविधान लिहिलं गेलं या संविधानाला खरं श्रेय द्यावं लागेल. माननीय अध्यक्ष महोदय, एवढ्या मोठ्या डायव्हर्सिटीनी नटलेला आपला देश, वेगवेगळी संस्कृती, वेगवेगळी जात, धर्म, भाषा, पंथ, उपपंथ अशा सगळ्या विविधतेने नटलेला हा देश स्वातंत्र्यानंतर टिकेल का नाही, किती वर्ष लोकशाही राहील
हा प्रश्नचिन्ह खूप पंडितांनी त्यावेळी व्यक्त केला होता. पण अध्यक्ष महोदय, या संविधानाने या देशाला आज 75 पूर्ण केले. जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आज आपल्या देशात आहे. त्याचं खरं श्रेय जर कोणाला असेल तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे सगळे कॉन्स्टिट्यूंट कमिटीचे सदस्य, ड्राफ्टिंग कमिटीचे सदस्य असतील, ह्या सगळ्यांना खरं श्रेय आहे. आजच्या दिवशी त्या 75व्या वर्षी वाटचाल करत असताना मी त्या सगळ्या महान विभूतींना अभिवादन करतो. त्यांचं कुठेतरी ऋण व्यक्त करायची संधी आज आपल्या निमित्तानं या निमित्तानं आपल्याला मिळाली. अध्यक्ष महोदय, ज्यावेळी घटना लिहिली गेली, संविधान लिहिलं गेलं, बाबासाहेबांना अपेक्षित होतं शिवशाही या देशात यायला पाहिजे. शिवाजी महाराजांचा फोटो घेतला, राणी लक्ष्मीबाईंचा फोटो घेतला, रामराज्य यायला पाहिजे, प्रभू रामचंद्र सीता लक्ष्मणाचाही फोटो घेतला गेला. आणि अशा लोकांचा आदर्श घेऊन हा देश कसा चालला पाहिजे. देव, देश आणि धर्माचे रक्षण करणारे शिवराय, त्याच पद्धतीनं त्यांच्याच सारखं ह्या संविधानानं सुद्धा सगळ्या आमचं देव, देश, धर्माचं रक्षण करावं अशी अपेक्षा कुठेतरी त्या निमित्ताने बाबासाहेबांनी व्यक्त केली. अध्यक्ष महोदय, या देशात जर बघितला, आपला देश बघितला तर आपण जर बघितलो तर प्रत्येक जगातला देश कुठला तरी जात, धर्म, भाषा अशावर आधारित त्या देशाची निर्मिती झाली. घटनेमध्ये लिखित जवळपास 24 भाषा आपल्या देशात आहेत. अध्यक्ष महोदय, जात, धर्म, पंथ, उपपंथ अशा अनेक आहेत. आणि अशा सगळ्यांना एक संघ आज या संविधानाने बांधून ठेवलं. 75व्या वर्षी वाटचाल करत असताना 11व्या स्थानावरून जगातील आर्थिक 5वी महासत्ता आज आपण झालोय. 3ऱ्या आर्थिक महासत्तेकडे आपण वाटचाल करतोय. अध्यक्ष महोदय, हा देशाचा प्रवास इथपर्यंत जो व्हायला लागलाय, जगातील महासत्ता होण्याकडे, महाभारती जगातील विश्वगुरु होण्याचं स्वप्न जे आपण बघायला लागलो आज या संविधानामुळे. अध्यक्ष महोदय, ज्यांना मदर ऑफ डेमोक्रेसी स्वतःला समजतात, जे अमेरिका, इंग्लंड अशा देशांनी सुद्धा 100 वर्ष अगोदर स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला नव्हता. पण बाबासाहेबांनी ज्या दिवशी संविधान लिहिलं गेलं त्या दिवशीपासून माता भगिनींचा सन्मान या देशात केला. असं हे संविधान आपल्यासाठी. आजच्या दिवशी संविधानाचा गौरव करताना, संविधानाचा अभिमान बाळगताना काही देशांनी, काही समोरच्या विरोधकांनी, सगळ्या नेत्यांनी सुद्धा बाबासाहेबांचा गौरव केला, सन्मान केला. निश्चित बाबासाहेब गौरव सन्मानाचे योग्य आहेत. हा देश त्यांनी एक संघ ठेवला. पण संविधानावर बोलत असताना खूप साऱ्या नेत्यांनी, आमच्या पक्षाने, काँग्रेस पक्षाने कसा मदत केलं, काँग्रेस पक्षाने कसा हा हिरा शोधून काढला. अध्यक्ष महोदय, खरं तर आजच्या दिवशी राजकीय भाषण अपेक्षित नाहीये, पण कुठेतरी हे लोक राजकारणात यायला लागले म्हणून त्याच्यावर बोलायची गरज आहे. बाबासाहेबांसारखा हिरा कुठल्या पक्षाने नाही शोधून काढला. बाबासाहेबांनी कुठल्या पक्षासाठी काम नाही केलं. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण देशासाठी काम केलं, संपूर्ण देशातील सगळ्या समुदायासाठी काम केलं. अध्यक्ष महोदय, मगाशी सन्माननीय आव्हाड साहेब खरं थांबायला पाहिजे होते, बोलून निघून गेले. ही घटना म्हणजे काँग्रेस विचाराची देण आहे. आव्हाड साहेबांची मेमरी सिलेक्टिव्ह मेमरी आहे. त्यांना जे पाहिजे तेच वाचतात. वडेट्टीवार साहेब मगाशी बोलले. आव्हाड साहेब जरा कॉन्स्टिट्यूंट कमिटीचे, ड्राफ्टिंग कमिटीचे डिबेट्स वाचले असते ना व्यवस्थित, तर ह्यांच्या पक्षाबद्दल, ह्यांच्याबद्दल काय मत आहे त्यांना कळलं असतं. मला 2दा बाबासाहेबांना पराभूत कुणी केलं? ह्यांच्या नेत्यांनी केलं. मगाशी सांगत होते की जोगेंद्रनाथ मंडलांच्या सहकार्यांनी पश्चिम बंगालमधून बाबासाहेबांना कॉन्स्टिट्यूंट कमिटीवर पाठवलं. अध्यक्ष महोदय, माझा सवाल आहे, या महाराष्ट्राच्या मातीत जन्मून पहिल्यांदा बाबासाहेबांना या महाराष्ट्राच्या विधिमंडळातून घटना समितीवर का जाता नाही आलं? कुणी विरोध केला? अध्यक्ष महोदय, ह्यांच्या नेत्याने विरोध केला. ह्यांच्या नेत्याने विरोध केला. महाराष्ट्रातून बाबासाहेबांना जाता नाही आलं म्हणून प्राध्यापक जोगेंद्रनाथजी मंडल यांच्या सहकार्यांनी बंगालमधून यावं लागलं. त्या बंगालची पाहणी झाली, नंतर ती पाकिस्तानात गेले. म्हणून परत मतदारसंघच पाकिस्तानात गेला. तो मतदारसंघ पाकिस्तानात गेला म्हणून
बाबासाहेबांनी परत डॉक्टर राजेंद्र प्रसाद साहेबांनी विनंती करून बीजी खेरना पत्र लिहून या घटना समितीवर घ्यायचं काम केलं. अध्यक्ष महोदय, जे स्वतःच बाबासाहेबांचा गौरव करा. बाबासाहेब एवढी महान विभूती आहे, ते गौरवास त्यांची उंची आहे, हिमालयाची उंची. आमच्या नेत्यांनी त्यांना घटना समितीवर बसवलं, आमच्या नेत्यांनी हिरो शोधून काढला. नका ना बोलू राजकारणावर. खरं तर ही अध्यक्ष महोदय हिपोक्रसी आहे. बाबासाहेबांना सगळ्यात जास्त त्रास कोणी दिला असेल? अरे 2दा लोकसभेला पाडला तुम्ही त्यांना. तुमच्या मंत्रिमंडळातून राजीनामा देऊन बाहेर पडावं लागलं बाबासाहेबांना. अध्यक्ष महोदय, तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूजींना त्यांच्या एका सहकार्याने पत्र लिहिलं, पंडितजी थोडस तुम्ही अलर्ट राहा. बाबासाहेब सध्या त्यांची मानसिक स्थिती जी आहे ती मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची आहे. तर त्यावेळी अध्यक्ष महोदय, पंडितजीने त्यांना पत्र लिहिलं, बाबासाहेब मंत्रिमंडळात राहिले काय गेले काय मला नाही फरक पडणार, असं हे त्यावेळी झालेलं आहे. तर त्यामुळं अध्यक्ष महोदय हे कुठल्या तोंडाने सांगतात? काही बोलू नका. नाही बाबा, तुम्ही बघा ना, अर्धवट माहिती घेऊ नका, तुम्ही घ्या ना. अध्यक्ष महोदय, स्वतःच्या मैत्रिणीच्या पत्रात लिहिलंय, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकसभेत पराभव झाला त्या दिवशी मी खूप आनंद झालो, मला आज खूप आनंद झालाय. हे तुमच्या नेत्यांनी पत्रामध्ये लिहिलंय अध्यक्ष महोदय, मैत्रिणीच्या पत्रात लिहिलंय. आणि तुम्ही काय सांगता अध्यक्ष महोदय? आम्ही सन्मान केला, आमच्यामुळे बाबासाहेबांना घटना समितीचा अध्यक्ष मिळाला. स्वतःच्या कुटुंबात सगळ्यांना भारतरत्न द्यायला वेळ मिळाला अध्यक्ष महोदय, पण बाबासाहेबांना भारतरत्न द्यायचं सुचलं नाही. भारतीय जनता पार्टीच्या आमचं सरकार एकत्र सरकार होतं, कोल्युशन गव्हर्नमेंट होतं, त्यावेळी बाबासाहेबांना भारतरत्न मिळालं. भारतरत्न एकच कुटुंब म्हणजे देशासाठी केलं, बाकी कुणी नाही केलं असं ह्या लोकांना वाटतं अध्यक्ष महोदय. काँग्रेसची पहिलीपासूनच नीती अध्यक्ष महोदय ही अँटी डेमोक्रेटिक राहिलेली आहे. ह्यांच्या मुळात त्यांच्या राजकारणाची, यांच्या पक्षाची सुरुवातच अँटी डेमोक्रेटिक आहे अध्यक्ष महोदय. ज्या दिवशी काँग्रेसचे अध्यक्ष निवडणूक होती अध्यक्ष महोदय, या देशातील 15 प्रदेश समितीच्या अध्यक्ष सभासदांनी मतदान करत होते. 15 पैकी 12 मतदान सरदार पटेलांना होते, 3 जण गैरहजर राहिले, नेहरूजींना 0 मतदान. तरी तुम्ही अध्यक्ष निवडलं, पंतप्रधान केलं. तुमची सुरुवातच अँटी डेमोक्रेटिक आहे अध्यक्ष महोदय. डेमोक्रेसीची भाषा तुम्हाला शोधत नाही. पंडितजी खूप मोठे नेते होते, मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, पण तुमची जी नीती आहे, जी एसओपी आहे, तुमची जी नियत आहे, या निमित्तानं ह्या देशाला कळू दे अध्यक्ष. अध्यक्ष महोदय, वारंवार आव्हाडसाहेब जाताना बोलून गेले, खरं थांबायला पाहिजे होतं अशा वेळी. आरक्षण बदलणार 400 कशासाठी पाहिजे होतं? अध्यक्ष महोदय, देशात सर्वाधिक काळ राज्य कोणी केला? 55 वर्ष काँग्रेसने केले, 16 वर्ष आम्ही केलो. आणि आरक्षण बदलाची तशी तर तरतूद बाबासाहेबांनी कलम 368 मध्ये स्वतः करून ठेवलाय. ज्या वेळी गरज पडेल या आरक्षणामध्ये संशोधन करा, बदल करा. अध्यक्ष महोदय, 16 वर्षात 22 वेळा भाजपाने संविधानात बदल केला, अमेंडमेंट आणले. काँग्रेसने हे संविधानातील बदल 77 वेळा केला. एक विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सांगावं, एक संविधानातला बदल अमेंडमेंट जे केलंय आम्ही व्यक्तिगत स्वार्थासाठी, आमच्या पार्टीसाठी केलं. कधी एक देश वन नेशन वन टॅक्स जीएसटी आणला, कधी मातृत्व वंदन महिलांना आरक्षण 33% माता भगिनींना आरक्षण दिलं, कधी मागास आयोगांना संविधानिक दर्जा दिला, कधी 370 कलम हटवावं लागलं. अध्यक्ष महोदय, भाजपाने कधीही आरक्षणात स्वतःसाठी बदल नाही केला. आणि काँग्रेसने कशासाठी आरक्षणात बदल केला अध्यक्ष महोदय? आणीबाणी लागली तुमची, पंतप्रधानाची चौकशी करायची नाही, आरक्षणात बदल करा. तुम्ही निवडणूक जिंकू शकत नाही, आता निवडणुका लागल्यावर 1 वर्ष मुदत वाढ द्या. आव्हाडसाहेब निघून गेले, अर्धवट म्हणलं माहिती ना, सिलेक्टिव्ह अभ्यास असतात ते. पहिलं बदल संसद निर्मिती होण्याच्या अगोदर जे फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, फ्रीडम ऑफ स्पीचची भाषा बोलतो ना आपण, व्यक्ती स्वातंत्र्याच्या, त्याच्यावर गदा आणण्याचं अमेंडमेंट हे पहिल्यांदा संसद अस्तित्वात, पहिलं संसद ज्यावेळी अपॉइंटेड नॉमिनेटेड पीएम होते नेहरूजी, त्यावेळी केली. अध्यक्ष महोदय, स्वतःच्या स्वार्थासाठी वारंवार घटनेत बदल केले.
या देशामध्ये 100 जवळपास 100 वेळा जनतेने निवडून दिलेलं सरकार, या तुमच्या नेतृत्वाखाली सरकारने जनतेचे सरकार जवळपास 100 वेळा असेच हे रद्द केले, बरखास्त केले. अध्यक्ष महोदय, वारंवार स्वतःसाठी तुम्ही आरक्षणात बदल करत गेले आणि आम्हाला सांगता आरक्षण बदलणार, मूलभूत ढाचा बदलू नका, वडेट्टीवार सांगून गेले, साहेब सांगून गेले. अरे मूलभूत ढाच्याला तर तुम्हीच हात घातले बाबा. एक आरक्षण सांगा आम्ही आमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, एक अमेंडमेंट सांगा जे आम्ही आमच्या स्वार्थासाठी केलं. आम्ही जे केलंय, जे इन द इंटरेस्ट ऑफ सोसायटी, इन द इंटरेस्ट ऑफ नेशन साठी काम केलं, बाबासाहेबांच्या विचाराला अनुसरून आम्ही काम केलं. अध्यक्ष महोदय, 30 मिनिट बोलले मी, 5 मिनिट झालं, आता तुम्ही बेल मारू नका. अध्यक्ष महोदय, तुम्ही आणीबाणी लावली, आणीबाणीमध्ये संसद अस्तित्वात नव्हती. अध्यक्ष महोदय, त्यावेळी जी सेक्युलर शब्द आज तुम्ही ऍड केला ना प्रेम्बल मध्ये, तो शब्दच नव्हता सेक्युलर, आणि तुम्ही प्रेम्बल मध्ये ऍड केलात. आणि कधी ऍड केले? संसद अस्तित्वात नाही, देशात आणीबाणी लागू केले. आणि तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्याची भाषा बोलताय, लोकशाहीची भाषा बोलताय. ज्यांच्या पक्षात कधी लोकशाही माहिती नाही, एक कुटुंबासाठी काम करणारे, एकाच म्हणजे परिवारासाठी तुम्ही काम करणारे. अध्यक्ष महोदय, ही हिपोक्रेसी आहे, ही दांभिकता आहे ह्या लोकांची. आज राजनाथ सिंग साहेबांसारख्या आमच्या नेत्यांना आणीबाणीत अटक केले, त्यांच्या आईच्या अंत्यदर्शनाला तुम्ही नाही जाऊ दिले. अध्यक्ष महोदय, काय गुन्हा केला होता? तुमच्या अँटी डेमोक्रेटिक विचाराला विरोध केला होता, तेवढ्यावर तुम्ही अटक केले, आईच्या अंत्यदर्शनाला नाही जाऊ दिले. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघितलं, ही काँग्रेसची जी संस्कृती राहिली ना, तुम्ही कधीच घटनेचा सन्मान नाही केला. स्वर्गीय डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होते. अध्यक्ष महोदय, एक काँग्रेसचा नेता आहे तर सांगा. आम्ही दिल्लीला पंतप्रधान PM ना भेटायला जात होतो. 7 जनपद, 7 रेसकोर्स, 10 जनपद, यांना PM ना कधी भेटले नाही. यांनी घटनाबाह्य सत्ता केंद्र होतं, त्यांना भेटायला जायचे. आजही एक काँग्रेसच्या नेत्याने सांगा, जे काँग्रेस अध्यक्षाला भेटतात की गांधी परिवाराला भेटायला जातात. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने अँटी डेमोक्रेटिक विचाराचे ही लोक आहेत. ही लोक म्हणजे एक परिवार म्हणजे देश समजतात, आणि आम्ही काम करताना देश म्हणजे आमचा परिवार समजून काम करणारे आमचे नेते आहेत, आमची पार्टी. अध्यक्ष महोदय, आरक्षणावर मगाशी बोलताना सांगितले, असे आरक्षण अध्यक्ष महोदय, ह्यांच्याच कर्नाटकाच्या सरकारने अध्यक्ष महोदय कंत्राटी ठेकेदारीमध्ये अल्पसंख्याक समाजाला 4% आरक्षण दिलं. संविधानामध्ये तरतूद आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात सुद्धा द्यायचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, संविधानामध्ये जातीवर आधारित आरक्षण आहे, धर्मावर आधारित आरक्षण नाही. घटना कोण बदलतं? आम्ही बदलतो. बाबासाहेबांनी लिहिलं असं. अध्यक्ष महोदय, ह्यांचे बोलणं आणि करणी, या दोन्ही कथनी करणीमध्ये फरक आहे. भारत तेरे तुकडे होंगे म्हणणाऱ्याच्या बाजूला उभा राहता आणि भारत जोडो आंदोलन करता. अध्यक्ष महोदय, तुम्ही एकदा तुमच्या नेत्याला विचारा, तो कॉन्फ्लिक्ट ऑफ माइंड जो आहे ना, भारत तोडो म्हणणाऱ्याच्या बाजूला राहायचं आणि भारत जोडो करायचं. तुमच्या 54 वर्षाच्या युवा नेत्याला एकदा विचारा, देश जोडायचा आहे की तोडायचा आहे? आमची विचारधारा स्पष्ट आहे, आमची आयडिओलॉजी स्पष्ट आहे. महाभारतीला विश्वगुरु बनवायचं आहे, जगात सर्वश्रेष्ठ बनवणार आहे. त्या विचारधारेसाठी आम्ही काम करतो. अध्यक्ष महोदय, आम्ही कुठल्या पक्षासाठी, कुठल्या 8 वाजता आपला प्रस्ताव जो आहे तो आपल्याला करायचा आहे. अध्यक्ष, त्यामुळे उद्या परत मिळेल ना. अध्यक्ष महोदय, मी करतो, कन्क्लूड करतो. चला बोला. नाही अध्यक्ष महोदय, मी संपवतोय. मी 2-3 मिनिट मी कन्क्लूड करतो. अध्यक्ष महोदय, मी कन्क्लूड करतो. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचं, अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचंय, संविधान सोडून द्या. अध्यक्ष महोदय, तुम्ही कशाला हे करताय? अरे बाबा, इतके वेळा ऐकायचं होतं, तुम्ही काय काय बोलले तेच सांगतोय मी. एका कुटुंबासाठी काम करणारे लोक, तुम्ही संविधानाची काय भाषा बोलायला लागलाय मला तुम्ही? अध्यक्ष महोदय, बाबासाहेब आंबेडकरांचं दिल्लीतल्या निवासस्थानी स्मारक व्हायला पाहिजे, ही कित्येक वर्षाची इच्छा होती. कधी स्मारक तुम्ही होऊ नाही दिलं. मोदीजीने तो स्मारक केला.
लंडन येथील निवासस्थान माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना लंडनमध्ये स्मारक केला अध्यक्ष महोदय. इंदू मिल स्मारकची जागा सुद्धा तुम्ही दिली नाही त्यावेळी अध्यक्ष महोदय. अशा त्यामुळं खरं बोललं की अध्यक्ष महोदय त्रास होतो यांना. त्यामुळं अध्यक्ष महोदय मला एकच सांगायचं अध्यक्ष महोदय शेवटी कन्क्लूड करत असताना, अध्यक्ष महोदय लोकशाहीची डेमोक्रेसीची व्याख्या सांगतो आपण, फॉर द पीपल, ऑफ द पीपल, बाय द पीपल. आम्ही या व्याख्येचा सन्मान करणारे लोक आहोत. हे बाबासाहेबांनी सांगितलं आम्ही सन्मान करणारे लोक आहोत. तुम्ही काय करता? फॉर द फॅमिली, ऑफ द फॅमिली, बाय द फॅमिली. एका कुटुंबाच्या विचारासाठी तुम्ही काम करणारे लोक. संविधान बाबासाहेब आम्हाला समजून सांगायला लागले, संविधान खतरे आहे म्हणून सांगायला लागले. अध्यक्ष महोदय यांना डेमोक्रेसीच्या नावाने मोनार्की चालवायची आहे आणि मोनार्की खतरेने आली, मोनार्कीला धक्का लागला तर एनार्की ह्या देशामध्ये निर्माण करायचं आहे. यांना डेमोक्रेसी लोकशाहीच्या नावाने घराणेशाही चालवायची आणि घराणेशाही जर धक्का लागला तर या देशात अराजकता माजवायचं आहे. असा विचारधारा घेऊन हे लोक निघालेत. तुम्ही आम्हाला संविधान शिकवू नका, तुम्ही आम्हाला बाबासाहेब शिकवू नका. अध्यक्ष महोदय संविधान खतरे में नाही, ह्यांची पार्टी खतरे में, ह्यांचे नेते खतरे में आहेत. अध्यक्ष महोदय समारोप करताना मी एवढंच सांगतो, संविधान आमचा बाबासाहेबांचा दिलेला हा देण आहे. या देशाला संविधान अभेद होता आहे आणि राहणार. आणि या संविधानाला कधीच खतरा, संविधान धोका या जन्मात कधी कोणी आणू शकत नाही. अध्यक्ष महोदय मी पुन्हा एकदा आजच्या दिवशी मला तुम्ही बोलायला संधी दिली. बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाला जे संविधान मिळालं त्याच्यावर भाष्य करण्यासाठी मला संधी दिली, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे अध्यक्षांचे आभार मानून मी माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम. सिद्धार्थ खरात. डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे. बोलतो ना, डोळ्यातील नाही, मी नाही बोलणार आहे. डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे. बाबासाहेब तुमच्या संविधानामुळेच मी आज इथे उभा आहे. भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावरती 2 दिवसीय जी काही चर्चा या ठिकाणी आयोजित केली, अध्यक्ष महोदय त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि संविधानामुळेच मी माझ्यासारखा शेतकरी कुटुंबातला एक सर्वसाधारण व्यक्ती या ठिकाणी उभा आहे. त्याबद्दल मी संविधानाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. संविधानच्या समजून घेताना संविधानापूर्वीच्या जो काही घडामोडी आहेत तो आपण पाहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हा इतर राज्यापेक्षा वेगळा आहे. महाराष्ट्र हा उत्तराखंड नाही, महाराष्ट्र हा झारखंड नाही, महाराष्ट्र याचं कारण महाराष्ट्रामध्ये संत आहेत, वारकरी आहेत, छत्रपती शाहू महाराज आहेत, शिवाजी आहेत, महात्मा फुले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकर आहे. हे सगळे महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणून महाराष्ट्र इतरांपेक्षा वेगळा आहे. आपणा सगळ्यांना माहिती आहे की संतांचं कार्य 12व्या शतकामध्ये सुरू झालं. जेव्हा इस्लामी सत्ता या देशामध्ये आली, त्यानंतर परकीय धर्म, परकीय भाषा, परकीय सगळं राजभाषा, हत्यार सगळ्या गोष्टी असताना अशा भरकटलेल्या अवस्थेमध्ये संतांनी आपल्याला सावरलेलं आहे. संतांनी निर्माण केलेल्या सगळ्या कार्यामधून महाराष्ट्र धर्म उभा राहिला आणि त्यातून छत्रपती शिवाजी महाराज उदयास आले. छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची निर्मिती आणि त्यानंतर मराठ्यांचं अटके पार जाणं, हा सगळा इतिहास आपणा सगळ्यांना माहिती आहे. पेशवाईच्या फंदा फितुरीच्या कारभारामुळं आपलं स्वातंत्र्य आपण गमावलेलं आहे आणि त्यानंतर मात्र आपण ब्रिटिशांच्या अंमलाखाली आलो. चुंब जळाला परंतु पीळ गेला नाही. इथल्या अनिष्ट रीती चालीरीती चालू राहिल्या आणि म्हणून ब्रिटिशांच्या काळामध्ये इंग्रजी शिक्षणानं सुधारणा झालेले जे काही समाज सुधारक पुढे आले, त्यामध्ये बाळशास्त्री जांभेकर, गोपाळ हरी देशमुख, दादोबा पांडुरंग, आत्माराम पांडुरंग, महात्माजी फुले, महादेव गोविंद रानडे, आगरकरजी आणि लोकमान्य टिळकांचा समावेश आहे. आपल्याला माहिती आहे की यानंतर राष्ट्रीय सभेची स्थापना झाली. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेमध्ये 2 प्रवाह होते.
एक असा प्रवाह होता की आधी समाज सुधारणा करायची की राजकीय सुधारणा करायची, आणि हा प्रवाह स्वातंत्र्यापर्यंत चालू राहिलेला आहे. आपणा सगळ्यांना अध्यक्ष महोदय माहिती आहे की या सगळ्या वेगवेगळ्या कायद्यान्वये आपण स्वातंत्र्याकडे चालत राहिलो. दरम्यानच्या काळामध्ये लोकमान्य टिळकांनी जो काही मंत्र दिला, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, आणि त्यानंतर महात्मा गांधीचा उदय झाला. बारडोली सत्याग्रह, निळीचा सत्याग्रह, असहकार चळवळ, दांडी यात्रा, सविनय कायदेभंग, चले जाव चळवळ, आणि शेवटी आपण 1947 कडे स्वातंत्र्याच्या आंदोलनाकडे आलो. या सगळ्या काळामध्ये सामाजिक स्वातंत्र्याचं, सामाजिक समतेचं आंदोलन सुद्धा या देशामध्ये सुरुवात झालं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उदय 1920च्या शतकामध्ये झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय गरीब आणि अस्पृश्य समाजातले असून सुद्धा ते विलायतेमध्ये जाऊन 2 MSc डिग्र्या, DSc, डिलीट आणि शेवटी बॅरिस्टर होऊन ते परत आले. एवढी मोठी विद्या संपन्न असलेला व्यक्ती राजकारणामध्ये सरळ न जाता समाजकार्यामध्ये गेलेला आहे. आणि सामाजिक स्वातंत्र्याचा जो इतिहास आहे, महात्मा फुले असतील, महादेव गोविंद रानडे असतील, आगरकर असतील, ही परंपरा, छत्रपती शाहू महाराज असतील, ही परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोठ्या प्रकर्षानं चालवली. आणि त्यावेळेस स्वातंत्र्य अगोदर पाहिजे की सामाजिक स्वातंत्र्य अगोदर पाहिजे, राजकीय स्वातंत्र्य की सामाजिक स्वातंत्र्य, ही चर्चा पुढे आली. आणि याचं जे काय सरमिसळ झालेलं आहे, घुसळण झालेली आहे, आपणा सगळ्यांना माहिती आहे की स्वातंत्र्यपूर्व काळातील 25 वर्ष या वादानी, या विषयानी अक्षरशः महाराष्ट्रामध्ये त्याची एक प्रकारची चर्चा चर्वण झालेलं आहे. आणि भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनाला, भारताचं स्वातंत्र्य जेव्हा मिळालं, त्या सगळ्या स्वातंत्र्याच्या रोडमॅप तयार करताना, स्वातंत्र्यानंतरचा रोडमॅप करताना ही सगळी पार्श्वभूमी त्याच्या पाठीमागे आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 3ही परिषदांना हजर होते. आणि इतकंच नव्हे तर 1935चा जो कायदा तयार झाला, त्या कायद्यामध्ये स्ट्रक्चरल कमिटीचे ते अध्यक्ष होते. आणि म्हणून 1935चा कायदा तयार करतानाच मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कायद्याची सखोल जाणीव होती. आणि 1935चा कायदा झाल्यानंतर जेव्हा भारत स्वातंत्र्यानंतर भारताचा रोडमॅप तयार करण्याचं काम आलं, तेव्हा सर्वांच्या समोर प्रश्न आला की विधिज्ञ असलेले डॉक्टर आंबेडकर जर या समितीमध्ये असतील तर भारताचे जे काही संविधानाचा रोडमॅप, भारताचं भवितव्य सुखरूप राहील. आणि म्हणून महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मार्फत सखा पाटलांना निरोप पाठवून बाबासाहेब आंबेडकरांची वर्णी जी आहे ती घटना मसुदा समितीमध्ये, तो इतिहास आपण सगळ्यांनी बोलले, मी त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जाणार नाही. मला इतकंच म्हणायचं की बाबासाहेब आंबेडकरांची बुद्धिमत्ता, अनुभव आणि व्यासंग आणि त्यांची दूरदृष्टी पाहता त्यांची या ठिकाणी वर्णी लागलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर हे प्रखर राष्ट्रभक्त होते आणि राष्ट्रभक्तीचा आविष्कार या संपूर्ण संविधानामध्ये आलेला आहे. अध्यक्ष महोदय, संविधानाच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांची नियुक्ती झाली आहे मसुदा समितीचे. त्यामध्ये 7 सदस्य होते. त्या 7 सदस्यांनी काय काय काम केलं या संदर्भात इथे चर्चा झालेली आहे. परंतु लोकांच्या राजकीय व सामाजिक जीवनात रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारक बदल घडवून आणणे म्हणजे लोकशाही होय. आणि भारतीय राज्यघटना हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे अपत्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची जी काही संकल्पना आहे ती सांगताना ते म्हणतात की लोकशाही म्हणजे काय हे भारताला माहीत नव्हते असे नाही. एक काळ असा होता जेव्हा भारतात अनेक प्रजासत्ताक गणराज्ये सुखनेपणाने नांदत होते. महिला आणि म्हणून कोणी म्हणतात की भारतीय राज्यघटना जी आहे ती फ्रेंच राज्यक्रांतीमधून जन्माला आली. हे चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्पष्ट मत आहे की भारतामध्येच ही लोकशाही नांदत होती, ती गणराज्य होती आणि ती सहिष्णुता देखील होती. आणि त्या सहिष्णुतेचा आधार घेऊन आपली जी काही संविधान या ठिकाणी अंमलात आलेलं आहे. संविधानाचे जी काही वैशिष्ट्ये आहेत आपणा सगळ्यांना माहिती आहे. ताठरता व लवचिकता आहे, लोक कल्याणकारी राज्य त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, सांसदीय शासन पद्धती आहे, मूलभूत हक्काचा अतिशय चांगला वापर त्यात आहे, स्वतंत्र न्याय व्यवस्था आहे, एकेरी नागरिकत्व आहे, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहे.
या सगळ्यामध्ये महत्वाचं म्हणजे समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क आणि घटनात्मक उपाययोजनेचा हक्क आहे. याच्यामध्ये आपल्याला हेही माहिती आहे की जे काही मूलभूत अधिकार आहेत, सगळ्यात महत्वाचं हे जर बोललो नाही तर या संविधानाचा पायाच आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून मूलभूत अधिकारामध्ये जे काही अनुच्छेद आहे 14, त्यामध्ये कायद्यासमोर सगळे समान, 15 मध्ये जन्म, वंश, धर्म, जात आणि लिंग यावरून भेदभाव करण्यास पूर्णपणे मनाई, 16 मध्ये एखाद्या मागास समूहास मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनाला विशेष अधिकार, 17 मध्ये अस्पृश्यता कायद्याने रद्द, 18 मध्ये उपाधी यांना मनाई, 19 ला विचार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पूर्ण मार्गाने एकत्र येण्याचे, संघटना तयार करण्याचे स्वातंत्र्य आणि 21 मध्ये जीवित राहण्याचा अधिकार, 25 मध्ये धर्म स्वातंत्र्य, 29 मध्ये अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार आणि सगळ्यात ज्याला बाबासाहेब आंबेडकर घटनेचा आत्मा जे म्हणतात तो जो परिच्छेद आहे तो 32वा, त्याला ते आत्मा म्हणतात. आणि ते म्हणजे तुम्हाला या सगळ्याला चॅलेंज करण्याचा रीट पिटिशन, ज्या मॅन्डेबस रीट आहेत, हेबियस कॉर्पस रीट्स आहेत, हा अधिकार आहे. हे सगळे अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला या सगळ्या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. प्रेमबल जे आहे आपलं भारताचं, ते प्रेमबल तर जगामध्ये आदर्श असलेलं असं प्रेमबल आहे. आम्ही भारताचे लोक, मी नाही किंवा एक समूह नाही, तर आम्ही भारताचे लोक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य असलेलं हे प्रेमबल आहे. याच्यामध्ये काय प्रामुख्यानं स्वातंत्र्य कशाचं? भाषण, विचाराचं, आचाराचं, प्रचाराचं, विश्वास ठेवण्याचं. समानता कसली? राजकीय असली पाहिजे, आर्थिक असली पाहिजे आणि सामाजिक समता असली पाहिजे आणि बंधुता असली पाहिजे. ब्रदरहूड, व्यक्तीचे मूल्य आणि आदर असलं पाहिजे. म्हणून स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व याच्या पायावरती आपली ही जी काही लोकशाहीची म्हणजे संविधानाची जी काही चौकट आहे ती आधारलेली आहे आणि यावरच आपल्या लोकशाहीचा गाडा पुढे चालू आहे. अध्यक्ष महोदय, मी आता कन्क्लूड करतो, मला हरकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानावर आधारित आपण 75 वर्ष यशस्वी वाटचाल केलेली आहे. केवळ यशस्वीच वाटचाल केलेली नाही, तर आपल्याला माहिती आहे की नेपाळचं जी काही राज्यघटना आहे ती 5 वेळा बदललेली आहे. पाकिस्तानची सुद्धा अनेक वेळा बदललेली आहे. श्रीलंकेची 3 वेळा बदललेली आहे. इव्हन फ्रेंच राज्यक्रांती यांच्याकडून जी आपण राज्यघटना घेतली असं म्हणतो, परंतु प्रत्यक्षात फ्रेंच राज्यक्रांती सुद्धा 1793 ला बदलली, 1795 ला बदलली, 1852 ला बदलली, 1853 ला बदलली. परंतु भारताचीच एक अशी राज्यघटना आहे की ती 75 वर्ष झाल्यानंतर त्यात सुधारणा झाल्या, त्याच्यामध्ये अमेंडमेंट झाल्या, पण घटना मात्र बदललेली नाही. आणि वरचेवर आपलं संविधान जे आहे ते मजबूत होत आहे. आणि या संविधानामध्ये अंगभूत गुण आहेत. त्याच्यामध्ये सगळे जे काही आपले विविधता आहे, आपल्या देशामध्ये जे काही 648 संस्थानं होती, ते संस्थान विविधता, त्याच्यामध्ये विविधता होती, विविध धर्म होते, जाती होत्या, पंथ होत्या. त्या सगळ्यांना विविधता असलेल्या सगळ्या समाज घटकांना, खंडप्राय देशांना एकत्र करून एकसंघ केलं आणि एकात्मता या मुद्द्यावरती आपण एकत्र आलेलो आहे. आणि म्हणून जो काही आज सुद्धा जी काही चर्चा या ठिकाणी होते की संविधानाचे हे एक असे तत्वज्ञान आहे, ते म्हणजे घटनात्मक नैतिकता आहे. काही झाले तरी आपल्याला स्वातंत्र्य, बंधुता, न्याय व धर्मनिरपेक्षता याच मार्गावरून चालावे लागणार आहे. एका चित्रपटामध्ये एक कहाणी मी सुद्धा ऐकली होती. एक व्यक्ती खुनाच्या आरोपामध्ये तुरुंगात जातो आणि तो तुरुंगातून त्याला फसवून त्याला शिक्षा होते आणि तो तुरुंगातून बाहेर येतो. तुरुंगातून खुनाची शिक्षा जेव्हा भोगून तो बाहेर येतो तेव्हा त्याला कळतं की ज्याच्या खुनाच्या बद्दल मी तुरुंगात गेलो तो व्यक्ती जिवंत आहे. आणि मग पुन्हा तो त्या व्यक्तीचा खून करतो. जेव्हा असा खून करतो तेव्हा न्यायालयाकडे जातो, तेव्हा न्यायालय म्हणतं की ज्या व्यक्तीच्या खुनाबद्दल तुला तुरुंगात जावं लागलं अशा व्यक्तीला डबल पुन्हा दुसऱ्यांदा शिक्षा करण्याचा अधिकार नाही. आणि अशा बारीक बारीक मायनट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या संविधानामध्ये आलेल्या आहेत. एकच अध्यक्ष महोदय, फक्त 2 इशारे.
आपलं संविधान प्रगतीकडे जात आहे, आपलं संविधान भारताला समृद्ध करणार आहे, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना समृद्ध करत आहे. परंतु हे जे काही संविधान आहे त्याच्यावरती अनेक आता अलीकडे काही संकट येत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः या संदर्भामध्ये इशारे दिलेले आहेत, त्याची चर्चा झालेली आहे. ती इशारे असे आहेत की जयचंदनी पृथ्वीराज चव्हाणांच्या विरोध करण्यासाठी मोहम्मद घोरीला पाचारण केलं आणि भारतावर इस्लामचं पहिलं आक्रमण झालेलं आहे. भारत त्यावेळेस पहिल्यांदा पारतंत्र्यात गेला होता. दुसऱ्यांदा बंगालचा जो सिराज उद्दौला नावाचा नवाब होता, सर एक मिनिट, त्यांनी लॉर्ड क्लाइव्ह बरोबर युद्ध करत होता. परंतु सिराज उद्दौलाचा जो नवाबाचा सेनापती मीर जाफर होता त्यांनी इंग्रजाबरोबर साटेलोट केलं आणि त्या ठिकाणी बंगालचा पराभव झाला, इंग्रजांचं राज्य आलं. संभाजी महाराजांच्या सोबत असणाऱ्या अण्णाजी दत्तोपंतांनी सुद्धा दगाफटका केला आणि संभाजी महाराजांना क्रूर हत्या संभाजी महाराजांची व्हावी लागलेली आहे. आणि म्हणून बहुसंख्य समाजानं अल्पसंख्य समाजाचा जी काही सुरक्षिततेची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांना प्रगती करण्याची संधी दिली पाहिजे. आणि अल्पसंख्याक समाजाने सुद्धा बहुसंख्य समाजाची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची काळजी आपण घ्यावी. एकच शेवटचं एक वाक्य प्रतापसिंग बोदडे यांनी त्यांच्या कवितेमध्ये म्हटलेलं आहे, ना तो हिंदू राजा ना तो मुसलमान है, भारत का शहनशाह तो भारत का संविधान है. धन्यवाद अध्यक्ष महोदय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम. अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षाच्या निमित्ताने संविधानाचा अमृत महोत्सव या विषयाच्या चर्चेसाठी मी आपलं मत मांडण्याकरता उभा आहे. सर्वांसाठी आणि सर्व देशवासियांसाठी इतकेच नव्हे तर जगभरातल्या लोकशाहीप्रेमी नागरिकांसाठीही आजचा दिवस हा अभिमानाचा दिवस आणि क्षण आहे. लोकशाहीचा हा मोठा उत्सव अभिमानाने साजरा करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. संविधानाचा 75 वर्षाचा अविस्मरणीय गौरवशाली तथा अलौकिक असा प्रवास, जगातल्या सर्वात महान आणि विशाल लोकशाहीचा प्रवास, यामागे असलेली आपल्या संविधान निर्मात्याची दूरदृष्टी, आपल्या संविधान निर्मात्याचे योगदान आपण आज त्याचमुळे आपण आगेचूक करत आहोत. 85 वर्ष संविधानाला पूर्ण झाल्यानिमित्त हा उत्सव आपण सर्व या ठिकाणी साजरा करत आहोत. अध्यक्ष महोदय, कोटी कोटी जणांचा उद्धार या संविधानामुळे आपल्या देशामध्ये झाला. अगणित आणि खितपत पडलेल्या समाजाला पुढे आणण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये केलं. आणि आज चांगला श्वास या भारतामध्ये हे पीडित लोक त्या ठिकाणी घेत आहेत. अध्यक्ष महोदय, मी बाकी जास्त विषयावर बोलणार नाही. सर्व सन्माननीय सदस्यांनी हा सगळा घटनाक्रम सांगितलेला आहे. काहीच मुद्द्यांवर मी या ठिकाणी टिप्पणी करेल. अध्यक्ष महोदय, 9 डिसेंबर 1946ला घटना समिती पहिल्यांदा एकत्र आली आणि भारताच्या संविधानाची दिशा त्या ठिकाणी ठरवली गेली. 29 ऑगस्ट 1927 साली मसुदा समितीने कामकाज सुरू केले आणि बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली संविधानाच्या कामकाजी सुरुवात त्या ठिकाणी झाली. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस संविधानाचं लिखाण त्या ठिकाणी झालं आणि 21 फेब्रुवारी 1948 साली संविधानाचा मसुदा संविधान सभेच्या अध्यक्षांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सादर केला गेला. अध्यक्ष महोदय, 29 ऑगस्ट 1947 आणि 21 फेब्रुवारी 1948 ह्या सगळा मसुदा समितीने संविधानाच्या सभेला हा सगळा प्रस्ताव सादर करण्याच्या मध्ये त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जम्मू काश्मीरचे नेते शेख अब्दुल्ला आणि मुफ्ती महमूद या लोकांना हा समितीचा मसुदा त्या ठिकाणी दाखवला. त्यांनी तो 141 दिवस वाचला अध्यक्ष महोदय. आणि वाचल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये 35A कलम आणि 370 कलम समाविष्ट करण्याबाबतच्या सूचना पंडित नेहरूंनी त्या ठिकाणी केल्या. पंडित नेहरूंनी बाबासाहेबांना सांगितलं की हे 370 कलम याच्यामध्ये समाविष्ट करायचं अध्यक्ष महोदय. परंतु बाबासाहेबांनी त्या जम्मू काश्मीरला स्वायत्त देण्याला प्रखर विरोध त्या ठिकाणी केला. कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत आणि मुंबईपासून तर बंगालपर्यंत हा अखंड हिंदुस्थान, अखंड भारत, एक व्यक्ती एक कायदा, एक व्यक्ती एक कायदा, राजा असेल किंवा रंक असेल, एखादा भिकारी असेल किंवा राजा असेल, कुठला किती मोठा असेल आणि किती छोटा असेल, सगळ्यांसाठी समान कायदा ही बाबासाहेबांची संकल्पना अध्यक्षमध्ये त्यावेळेस होती.
आणि त्यावेळेला 7,656 दुरुस्त्या सुचवल्या गेल्या, परंतु 2,473 दुरुस्त्या या संविधानात सुचवल्या जरी गेल्या असतील अध्यक्ष महोदय, तर 370 सारखं कलम हे त्यामुळे घातल्यामुळे आमच्या भारत देशाची प्रचंड हानी या कलमामुळे झाली अध्यक्ष महोदय. बाबासाहेबांना ते अजिबात मान्य नव्हतं अध्यक्ष महोदय की अशा प्रकारे 370चं कलम त्याच्यामध्ये टाकावं आणि काश्मीरला स्वायत्ता द्यावी. काय झालं अध्यक्ष महोदय या 370 कलमामुळे? 5,87,000 हिंदू पंडित मारले गेले अध्यक्ष महोदय. पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी घराघरात जाऊन वेचून हिंदू लोकांना बाहेर काढलं, गावाच्या वेचीवर नेलं, कचा गोळ्या घातल्या, गाड्या अडवायच्या, गाड्यातली माणसं उचलायची, लिंग तपासायचं, त्याला गोळ्या मारायच्या, महिलांना काढायचं, त्याचं कुंकू पुसक का पाहायचं, कुंकू नसेल तर त्या महिलांवर बलात्कार करायचं, त्यांना ठार मारायचं. पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी आमच्या देशाच्या जवानांचे तुकडे उडवले अध्यक्ष महोदय. जागोजागी बॉम्बस्फोट केले, जवानांच्या माना छाटला, त्याला फुटबॉलच्या लाताने मारून त्याच्या विटंबना केल्या अध्यक्ष महोदय. त्या 370च्या त्या कलमामुळे 75-77 वर्ष या आतंकवाद्यांशी आमचा देश झुजतो अध्यक्ष महोदय. लाखो करोडो रुपये आमच्या या देशाच्या सुरक्षेमध्ये या आतंकवाद्याला रोखण्यामध्ये खर्च होतात आणि सुरक्षा व्यवस्थेवर, देशाच्या सुरक्षा व्यवस्थेवर आमचा इतका मोठा आर्थिक बोजा या पाकिस्तानमुळे पडला अध्यक्ष महोदय. हे पाप जर कोणी केलं असेल तर या अध्यक्ष त्या काळचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलेलं आहे. ही भयानक मोठी नुकसान या देशाचं झालं. ज्या दिवशी अध्यक्ष महोदय आतंकवाद्यांनी आपलं खरं रूप धारण केलं, त्या काश्मीर खोऱ्यामध्ये आजही तिथलचे चहाचे मळे, तिथलचे सफरचंदाचे मळे, तिथलचे बगीचे, तिथलची घरं ही आपल्या लोकांची अध्यक्ष महोदय आजही त्या आपल्या लोकांच्या नावाची तिथं रेकॉर्ड त्या ठिकाणी निघतं, पण राहतात फक्त तिकडे पाकिस्तानचे लोक. आणि म्हणून या बाबासाहेब आंबेडकरांचं जर त्यावेळेला या काँग्रेसने ऐकलं असतं आणि ते कलम जर टाकलं नसतं अध्यक्ष महोदय, तर आज आम्हाला काश्मीरमध्ये लाखो करोड हिंदू गमवावे लागले नसते आणि आज आमच्या देशावरचं संकट आजही आमच्या डोक्यावर कायमी राहिलं नसतं अध्यक्ष महोदय. आणि मग काय सांगतील हे लोक? आज निवडणूक आली की हे लोक जनतेला सांगतात आरक्षण खतरे में, आरक्षण खतरे में, आरक्षण खतरे में. आरक्षण खतरे में नसतं अध्यक्ष महोदय, यांची खुर्ची खतरे असते. या लोकांना घाबरायचं की हे सरकार आरक्षण बदलणार, तुम्हाला आरक्षण देणार नाही, अशा प्रकारच्या वल्गना लोक करतात अध्यक्ष महोदय. स्वतःच्या स्वार्था करतात. देश तर यांनी मातीत घातला, आता समाज देखील मातीत घालायचं काम ही सगळी मंडळी या ठिकाणी करते अध्यक्ष महोदय. कुठल्या तोंडाने हे बाबासाहेबांबद्दल बोलतात अध्यक्ष महोदय? 1952च्या मुंबईच्या उत्तर मुंबईमध्ये 1952 साली काँग्रेसचे नारायण काजोळकर यांना बाबासाहेबांच्या विरोधात त्यांनी उभं केलं. हे नारायण काजोळकर दुसरे तिसरे कोणी नव्हते अध्यक्ष महोदय, हे बाबासाहेबांचे पीए होते, असिस्टंट होते अध्यक्ष महोदय. पण बाबासाहेब एवढे बुद्धिमान व्यक्ती ज्यांनी या देशाला संविधान दिलं, हेही व्यक्ती आपल्या लोकसभेमध्ये नको, संसदमध्ये नको, तेवढ्या करता तिरस्काराच्या भूमीतून त्यांनी बाबासाहेबांचा पराभव केला. भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी काँग्रेसचे बोरकर यांना उभं केलं आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा बाबासाहेबांना परास्त केलं, जेणेकरून बाबासाहेब संसदमध्ये पोहोचले नाही पाहिजे, दीन दुबळ्यांचे गोरगरिबांचे प्रश्न त्यांनी मांडले नाही पाहिजे. आणि त्याच्यामुळे सतत बाबासाहेबांचा तिरस्कार करणारी ही मंडळी आज यांना संविधानाच्या माध्यमातून त्यांचं प्रेम त्या ठिकाणी उपळून देतात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बाबासाहेबांनी सांगून गेलं काँग्रेस हे जळतं घर आहे, या घराच्या विषयावर विश्वास ठेवू नका. हा बाबासाहेबांचा संदेश देखील या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगायला या ठिकाणी विसरणार नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून ज्या काँग्रेसने लाखो करोडो हिंदूंची कत्तल त्या जम्मू काश्मीरमध्ये या 370 कलमामुळे अध्यक्ष महोदय घडून आणली, ज्याला बाबासाहेबांचा विरोध होता, हे पाप हे काँग्रेसवाले कधी फेडणारे अध्यक्ष महोदय, हे फेडू शकत नाही. आणि म्हणून मी आणखी या गोष्टीवर आपल्याला लक्ष वेधणार अध्यक्ष महोदय की आरक्षण बाबासाहेबांनी कोणासाठी दिलं अध्यक्ष महोदय? गोरगरिबांसाठी, झोपडीतल्या माणसासाठी, खेड्यातल्या माणसासाठी, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे त्याच्याकरता बाबासाहेबांनी आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय. आज काय पाहतो आम्ही? संपूर्ण महाराष्ट्रातल्या झोपडपट्ट्यामध्ये आपण जावा, झोपडपट्टीतला आंबेडकर नगर मधला, मिलिंद नगर मधला, सावित्री फुल नगर मधला, क्रांती नगर मधला, भीम नगर मधला, आज तिथला माणूस तिथेच अध्यक्ष महोदय. एखादा बाप सफाई कामगार असेल तर पोरग तेच करतं, एखादा बाप गाडीवर कामाचा हवाली करत असेल तर त्याचा पोरग तेच करतं. परंतु त्याच गावामध्ये, त्याच शहरामध्ये जर दुसऱ्या भागात आम्ही जर गेलं तर हाच आरक्षणाचा फायदा घेणारी मोठी मंडळी, जर तहसीलदार असेल तर त्याचा पोरगा एसडी होतो, एसडी असेल तर त्याचा पोरगा ऍडिशनल कलेक्टर होतो, ऍडिशनल कलेक्टरचा पोरगा कलेक्टर होतो, कलेक्टरचा पोरगा कमिशनर होतो, कमिशनरचा पोरगा सचिव होतो, सचिवाचा पोरगा प्रिन्सिपल सेक्रेटरी होतो अध्यक्ष महोदय. पण आजही खऱ्या अर्थाने गोरगरिबांपर्यंत संविधान पोहोचलेलं नाही. आणि म्हणून याचा फायदा
फक्त काही स्वार्थी लोक त्या ठिकाणी घेत आहेत महोदय. आणि एक मोठी दरी आरक्षणाच्या बाबतीत देखील आपल्याला या महाराष्ट्रात देशात आपल्याला पाहायला मिळते अध्यक्ष महोदय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आरक्षणाचा फायदा हा सर्वांपर्यंत पोहोचला जावा. सारखे शिवरायांच्या विचाराचा द्वेष अध्यक्ष महोदय करतात, शिवरायांच्या विचाराच्या पक्षाचा विरोध हे करतात. अध्यक्ष महोदय, बाबासाहेब आंबेडकर जेव्हाही कोणता पत्रव्यवहार करायचे तर पत्राच्या शेवटी आदराने जय शिवराय असा उल्लेख अध्यक्ष महोदय करायचे. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा शिवरायांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदर्श त्या ठिकाणी करायचे अध्यक्ष महोदय. परंतु काँग्रेस सारखा पक्ष हा सदैव या दोन समाजामध्ये विसृष्ट कसं येईल, आमची मतपेटी कशी कायम राहील, आमचा मतांचा टक्का कसा करायला याच्याकरता आपल्या समाजाला त्या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काम अध्यक्ष महोदय करतो. अध्यक्ष महोदय, या संविधानाच्या माध्यमातून मी एक मागणी या ठिकाणी करेल की गेल्या 30-40 वर्षापासून आम्ही बांगलादेशांच्या घुसखोरांचा प्रश्न आमच्या राज्यामध्ये, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे भाषणात सांगायचे 1995-96 पूर्वी की 2-2 कोटी बांगलादेशी या देशामध्ये घुसतील अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज आम्हाला दिसतं आमच्या देशात ते येतात, बिंदास काम करतात, जेलमध्ये जातात, 2-2 वर्ष इकडेच राहतात, पकडले गेले ते ठीक आहे, नाही पकडले गेले ते सर्रास त्याकडे फिरतात आणि बाहेर त्यांना वापस न्यायची व्यवस्था या ठिकाणी आपल्या संविधानामध्ये नाही. अध्यक्ष महोदय, या विधानसभेच्या माध्यमातून मला केंद्र सरकारला विनंती करायची की जशी पाकिस्तानची सीमा आम्ही ब्लॉक केली अशी बांगलादेशी सीमा आम्ही ब्लॉक का करत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून ती जर सीमा ब्लॉक केली तर करोडो बांगलादेशांची एंट्री आम्ही बंद करू शकतो अध्यक्ष महोदय. इतका प्रचंड खर्च आम्ही इतर ठिकाणी करतो, ही सीमा देखील सील त्या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महोदय. ही देखील मागणी या निमित्ताने मी करतो. आणि यावेळेस प्रत्येक वेळेस आरक्षण हे संविधान बदललं हे अध्यक्ष महोदय प्रत्येक वेळा काँग्रेसकडे बोंब त्या ठिकाणी मारले जाते अध्यक्ष महोदय. पण 84 वेळेस यांच्याच कार्यकाळात ती घटना दुरुस्ती झाली अध्यक्ष महोदय. आणि घटनेच्या कलमामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख की गरजेप्रमाणे त्याचा बदल झाला पाहिजे आणि वेळोवेळी देशाने त्या ठिकाणी केला, परंतु केवळ बदनाम करायचं काम हे या ठिकाणी करतात. मी जाता जाता अध्यक्ष महोदय एवढंच सांगेन, हिंदुस्तान की जान है संविधान, हिंदुस्तान का प्राण है संविधान, हिंदुस्तान की शान है संविधान, हिंदुस्तान का अभिमान है संविधान, हिंदुस्तान का सम्मान है संविधान, देशभक्त और राष्ट्रभक्तों की प्रेरणा है संविधान, गद्दारों और देशद्रोही का कर्दन काल है संविधान, कर्दन काल है संविधान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. हेमंत ओगले. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज भारताचे संविधान या विषयावरती आपली जी चर्चा चालू आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सुरुवातीलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे मूकनायक हे पत्रक काढलं होतं त्याची सुरुवातच त्यांनी केली होती संत तुकाराम महाराज यांचा एक त्यांनी ओळ घेतली होती. काय करू आता धरुणी या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नवे जगी कोणी मुखियांची जाण, सार्थक लाजून नवे हित. संत तुकाराम महाराज यांचं हे ब्रीद वाक्य घेऊन एक दलित पिडलेल्या समाजाचा एक मुलगा शिकून सवरून मोठा झाला, परदेशात शिकला, त्यांच्या एवढ्या डिग्र्या कुणालाही घेता नाही आल्या आणि त्या काळात त्या एका नायकाला काँग्रेसच्या नेत्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील यांनी 1947 साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे संविधान लिहायला सांगितलं त्यांनी पूर्ण अमेरिका असतील, जर्मनी, ब्रिटन बऱ्याचशा देशांच्या घटना वाचून आपलं जे एक संविधान सशक्त असं संविधान तयार केलं. ते संविधान आजही 143 कोटी लोकसंख्येला लोकशाही कशा पद्धतीने जिवंत ठेवावी हे सांगत आहे. कारण जर ते त्यावेळेस तयार नसतं झालं तर आज तुम्ही आम्ही या ठिकाणी बसू नसतो शकलो. पण जे अशी एक घटना तयार केली ज्या घटनेने आपल्या सगळ्यांना बांधून ठेवलाय. आज जरी विरोधी पक्ष कमी असला आणि सत्ताधारी पक्ष एकदम बंपर आहे तरीही एक संविधानाने जी ताकद दिली त्या ताकदीच्या जोरावरती आम्ही इथं बोलू शकतो. जर ती ताकद नसती तर आमचं आज इथं बोलणं कोणी ऐकून घेतलं नसतं. त्याबद्दल मी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. साहेब, काही गोष्टी आहेत. आज आपल्या गौरवशाली या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहे आणि या 75 वर्षानिमित्त आपण विधानसभेमध्ये जो 2 दिवसाचा
हा चर्चा करण्याचा विषय घेतलाय त्याबद्दल मी आपलं धन्यवाद देतो. कारण ही चर्चा झाली पाहिजे. जर संविधानाची चर्चा जर झाली नाही तर आपण लवकरच याच्यामध्ये काहीतरी चुकीचं होईल असं सध्याचं वातावरण झालेलं आहे. आणि संविधान जर चर्चा झाली तरच लोकांपर्यंत आपण स्वतंत्र भारतामध्ये राहत आहोत याची जाणीव होणार आहे. आणि जे काही सध्याची पद्धत चालली आहे त्याच्यामुळे सगळ्यांना भीती वाटायला लागली की आता पुढे काय होणार. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावरती जोपर्यंत हे संविधान आहे तोपर्यंत मला काही अडचण वाटत नाही की याच्यामध्ये काही बदल होऊ शकेल. साहेब, आम्हाला काही 2-3 गोष्टी सांगायच्या आहेत. याच्यामध्ये माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये 16 डिसेंबर 1939 रोजी जुडी एक प्रथा होती, एक कर होता. जे दलित बांधव, बलुतेदार बांधव, 12 बलुतेदार हे जे ज्यावेळेस शेती करायचे त्यांना त्या ठिकाणी कर लावला जायचा इंग्रज सरकारकडून. तत्कालीन समाज संरचना अस्पृश्य बनवल्या गेलेल्या समाज समूहांना कसण्यासाठी जी नापीक आणि कोरडवाहू जमीन दिली जायची त्याच्यावरती अन्यायकारक जुलमी पद्धतीने लावलेला कर, त्याला जुडी म्हणतात, ती त्यावेळेस ती घेतली जायची. मग हा कर सोडून देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे 16 डिसेंबर 1939 साली 12 बलुतेदारांची आंतरराष्ट्रीय परिषद झाली होती. आणि या परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आता इथून पुढे हे कर भरायचे नाहीत, कारण आपण ती जुडी प्रथा ठोकरून सन्मानाने जगण्याचा एक संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला होता. माझी एक विनंती असेल की या ठिकाणी स्वाभिमान घोषणेच्या 70व्या वर्षापासून म्हणजे 2009 पासून दरवर्षी स्वाभिमान परिषद भरते. आणि हे क्षेत्र येवला येथील मुक्तीभूमी, भीमा कोरेगाव येथील शौर्यभूमी, महाडची क्रांतीभूमी आणि मुंबईची शैत्यभूमी, नागपूरची दीक्षाभूमी त्याच्या इतकीच ही महत्वाची. कारण शेतकरी जो दलित आणि 12 बलुतेदार होता त्यांना मुक्त करण्याची या परिषदेमध्ये मागणी झाली होती. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मृतीस्थळ विकसित करावं. मोठी जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. मुला मुलींचे वसतिगृह, स्पर्धा परीक्षा आणि बुद्धविहार आणि विपश्यना केंद्र इत्यादी सर्व गोष्टी त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत अशी माझी या निमित्ताने आपल्याला मागणी आहे. त्याचबरोबर श्रीरामपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारावा अशी मागणी सर्वांची आहे आणि ती लवकर पूर्ण व्हावी. काही टेक्निकल अडचणीमुळे ती थांबलेली आहे, तर आपल्या माध्यमातून जर ते आदेश गेले तर ती अडचण दूर होऊ शकते. एक आमच्या काही मागण्या आहेत आपल्याकडून. त्याचबरोबर मी आपल्याला एक विनंती करेल, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली, आता बऱ्याचशा वक्त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. प्रत्येकाचा आपापला विचार करण्याचा विषय असतो, परंतु ही वस्तुस्थिती आहे की ज्यावेळेस खरोखर ही घटना बनवण्याची वेळ आली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या मसुदा समितीचा अध्यक्ष बनवावा ही महात्मा गांधी यांची इच्छा होती. म्हणून तशा पद्धतीने त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू असतील आणि सरदार वल्लभभाई पटेल असतील यांना बोलवलं आणि सांगितलं की जर खरोखरच एक चांगली राज्यघटना बनवायची असेल तर आपल्याला उपेक्षित घटकातला माणूस त्या समितीमध्ये घ्यावा लागेल. आणि त्यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या समितीवरती आणलं गेलं आणि त्यांनी एक उत्तम अशी, आजही जगामध्ये सगळ्यात उत्तम जर कुठली घटना असेल आणि जर कुठलं संविधान असेल तर ते आपलं भारतीय संविधान आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही जोपर्यंत आमच्या जीवा आणि प्राण आहे तोपर्यंत कधीही हे संविधान आम्ही बदलून देणार नाही. आत्ताच आपण बघितलं असेल की संविधान बदलायची भाषा झाली, 400 वरून डायरेक्ट 240 वरती आले. त्यामुळे हे संविधान कोणी बदलू शकत नाही. मी जाता जाता एकच म्हणेल, हर जाती पंथ और मजहब का करता है सम्मान, स्वतंत्र रखे जग को सदा, ऐसा है अपना संविधान. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय. सुरुवातीलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करीन, वंदन करीन. संविधानाचा अमृत महोत्सव, गौरव राज्य घटनेचा, या निमित्ताने मला बोलण्याची संधी या संविधानानेच मला हा हक्क दिलेला आहे. भारताचे संविधान हे जगातील एक सर्वश्रेष्ठ संविधान म्हणून ओळखले जाते. जगभरातील अनेक घटनातज्ञ आणि विचारवंतांनी भारतीय राज्यघटनेचा गौरव केलेला. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील आपण आजच्या निमित्ताने गौरव करत आहोत. मला सार्थ अभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे या गावातून
जन्मले होते. आणि त्याने अनेक वेळा कोकणात देखील ह्या पद्धतीने वेगवेगळ्या परिषदा या निमित्ताने घेतल्या होत्या. हत्तीचा माळ सारखा खेर्डी चिपळूण शहरामध्ये देखील परिषद ह्या निमित्ताने घेतली होती. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ह्या निमित्ताने तो हत्तीचा माळ देखील विकसित झाला तर आम्हाला देखील त्याचा सार्थ अभिमान वाटेल. भारताचा साधारणपणे गेल्या 1.5-2 वर्षाचा इतिहास आपण बघितला आणि त्या पार्श्वभूमीवर संविधानाची निर्मिती कशी झाली हे आपण जर बघितलं तर भारतीय संविधान एक अर्थाने सामाजिक, आर्थिक, राजकीय क्रांती आहे. या सगळ्या गोष्टीचा उगमस्थान जर आपण शोधलं ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आहे असं मला वाटतं. भारताने जवळजवळ 150 वर्षाची ब्रिटिशांची गुलामगिरी पाहिली. त्यांच्या विरुद्ध भारतीय जनतेच्या स्वातंत्र्याचा लढा दिला. त्या लढ्यातून जी मूल्य निर्माण झाली म्हणजे स्वातंत्र्य असेल, समता असेल, बंधुता असेल, न्याय असेल, स्त्री पुरुष समानता असेल, सर्व धर्म समभाव असेल, एकूणच निपक्ष भारतीय समाज व्यवस्था आणि न्यायावर आधारलेलं हे संविधान आहे. आणि हे भारतीय संविधानाने हजारो वर्षाची विषमतावादी सामाजिक परिस्थिती बदलून टाकली. आज आपल्याला माहिती आहे की आता मगाशी चर्चा करत असताना अनेक सदस्यांनी सांगितलं की आज सभागृहामध्ये संविधानाचा अवलंब केला जात नाही. पण अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे, जर तुम्ही बघितलं तर प्रश्नोत्तराचे तास असतील, लक्षवेधी सूचना असतील आणि या सभागृहामध्ये बोलण्याचं प्रमाण असेल तर कमीत कमी 70% लोक हे विरोधी पक्षाचे बोलत असतात. हा देखील एक आपल्याला अधिकार संविधानानेच दिलाय आणि म्हणूनच हे सभागृह देखील संविधानाप्रमाणेच चालत आलेलं. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही सामाजिक संस्कृती संविधानाने निर्माण केली आहे. भारतीय संविधानाचा भारतीय जनतेची स्वतःच एक परिवर्तनवादी करार केलेला. त्यामुळे धर्मनिरपेक्षता हा संविधानाचा गाभा आहे. आपल्याला संविधानानुसार देशाला कोणत्याही एक विशिष्ट धर्म भारतीय सर्व धर्म, जाती, भाषा, वेशभूषा, आहार, रूढी, परंपरा या विविध संस्कृतींना एकत्र करून नवसंस्कृती बांधण्याचं ध्येय संविधानाने ठेवलंय. यामध्ये गरीब श्रीमंत असा भेदभाव नाही. मताचा अधिकार जसा संविधानाने आपल्या सर्वांना दिला आणि या मताच्या अधिकारामुळेच आपल्याला लोकांपर्यंत जाता येतं, आपल्याबद्दलच्या भावना त्यांच्यापर्यंत आपण ते करू शकतो. या संविधानाने सर्वात शेवटच्या स्तरातील घटकाला देखील शिक्षण असेल आणि या माध्यमातून शिकण्याची सोय देखील या संविधानाच्या माध्यमातूनच झाले. आपल्याला माहिती आहे 13 डिसेंबरला पंडित नेहरूंनी घटना समितीच्या अध्यक्षपदी 11 डिसेंबर 1946 रोजी राजेंद्र प्रसाद यांना घटना समितीचे अध्यक्ष केले होते. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रगल्भ विचार, त्यांनी मांडलेला अभ्यासपूर्ण चिंतनशील हे विचार बघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली आणि यातूनच 12,000 पानाची संविधानाची तयारी झाली. अनेक बैठका झाल्या, अनेक अधिवेशनं झाली. त्या सर्वांमध्ये 15 महिला सभासद देखील होत्या. त्यामध्ये सरोजिनी नायडू असतील, दुर्गाबाई देशमुख असेल, विजय पंडित असेल, हंसा मेहता असेल, बेगम इजाज रसूल असेल, कमलाताई चौधरी असतील, यांचाही सहभाग या सगळ्यामध्ये होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 60 देशाचा अभ्यास करून संविधानामध्ये अनेक गोष्टी सुचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलेलं. मधल्या काळात देखील संविधानाच्या बाबतीत बदलाच्या नरेटिव्ह पसरवण्याचं काम लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेकांनी केलं. जी गोष्ट सातत्याने बोलली जाते ती काही वेळा खरी देखील वाटली जाते आणि मग ह्याचा परिणाम थोडाफार महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे झाला. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये लोकांना त्याच्या खरेपणा काय आणि खोटेपणा काय हे कळल्यानंतर निश्चितपणे विधानसभेला त्याबाबतचे आपल्याला त्या पद्धतीने लोकांनी दाखवून दिले. माझी ह्या निमित्ताने आपल्याला विनंती आहे की शाळामध्ये ज्या पद्धतीने संविधानाचा एखादा अभ्यासक्रम म्हणा, पाठ्यपुस्तक म्हणा किंवा विद्यार्थ्यांना त्याची शिकवणी म्हणा किंवा शिकवण म्हणा या माध्यमातून आपण करत असताना कॉलेज लेवलला देखील या संविधानाचा अंतर्भाव जर आपण करता आला तर त्यातून देखील मुलांना संविधानाचे आणि आपल्याला अधिकार त्या माध्यमातून आपल्याला मिळेल. 25 नोव्हेंबर 1949च्या घटना समितीच्या माध्यमातून अनेक विचार बाबासाहेबांनी मांडले आणि आज नक्कीच भारताची राज्यघटना ही यशस्वी ठरलेली. आपल्याला माहिती आहे मोदी साहेबांनी ज्यावेळी शपथ घेतली त्यावेळी घटनेवर हात ठेवूनच आणि घटना हातामध्ये घेऊनच ती शपथ घेतली होती आणि मला अतिशय अभिमान आहे
की ही घटना जपण्याचं काम इथून पुढच्या काळातही होणार आहे. याही आधी कधी घटना बदलण्याचं काम झालं नव्हतं. जे बदल झालेत ते पूर्वीच्या कालावधीमध्येच जास्तीचे बदल झालेत, याची नोंद आपल्या सगळ्यांना माहीत. देशाचं स्वातंत्र्य, लोकशाही, सार्वभौमता, संविधान अबाधित राहणार, त्यामध्ये कुठची मनामध्ये शंका घेण्याचं काम नाही. 75 वर्षीय राज्यघटनेचा संविधानाच्या गौरव समारंभामध्ये आम्हाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, हे देखील त्या संविधानाचं एक प्रतीक आहे. आपले संविधान अजून मजबूत करण्यासाठी सर्वांनी अथक प्रयत्न करणे खूप गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय अतुल संविधान. भातखळकर. अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याला 75 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने भारतीय घटनेतूनच या पवित्र सदनाची निर्मिती झाली. या सदनामध्ये भारतीय राज्यघटनेवर माझे विचार आज या ठिकाणी मला व्यक्त करायला मिळत आहेत. हे खरोखर एक भाग्यशाली असण्याचं लक्षण आहे. खरं तर चर्चेला या विषयावर सुरुवात झाल्यानंतर अनेक वक्त्यांनी अनेक विषयांना या ठिकाणी स्पर्श केलेला आहे. भारतीय स्वातंत्र्याचा लढा जो या ठिकाणी ब्रिटिशांची सत्ता आल्यानंतर प्रारंभ झाला, ज्या आपल्या देशाला हजारो वर्षाची एक प्राचीन परंपरा आहे आणि लक्षावधी स्वातंत्र्य सेनानींच्या त्यागामुळे, क्रांतिकारकांच्या बलिदानामुळे, लोकांनी घेतलेल्या कष्टांमुळे 15 ऑगस्ट 1947 ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं. घटना समितीची निर्मिती कॅबिनेट मिशनच्या योजनेतून झाली, पण दुर्दैवाने देशाची फाळणी झाली आणि मग आपल्या देशाची एक घटना समितीची निर्मिती झाली. आणि घटना समिती पुढे या सर्वच गोष्टी ठरवायच्या होत्या की देश या सगळ्या येणाऱ्या कालखंडामध्ये कुठल्या विचारांच्या आधारावर देश चालणार. आणि भारतीय घटनेने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वांचा अंगीकार केला. अध्यक्ष महोदय, खरं आहे की आपल्या देशाला उज्ज्वल परंपरा आहे, पण आपल्या देशाच्या सामाजिक परिस्थितीमध्ये काही चुकीच्या गोष्टी या त्या ठिकाणी प्रचलित होत्या. ज्याप्रमाणे पूज्यनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लिखाणात म्हटलंय की हिंदू धर्माचं तत्वज्ञानाच्या पातळीवर तो अत्यंत श्रेष्ठ आहे, पण आचरणाच्या पातळीवर मात्र हिंदू धर्म हा आपल्या तत्वाप्रमाणे वागत नाही. जातीपातींमधले मतभेद असतील, समाजातल्या वेगवेगळ्या गटांना दिली जात असणारी दुय्यमतेची, हीनतेची वागणूक असेल, पण भारतीय राज्यघटनेने जगातल्या सर्व घटनांचा अभ्यास केला. युरोपमध्ये 16व्या 17व्या शतकामध्ये, ज्याला इंग्लिशमध्ये रेनेसान्स म्हणतात, वैचारिक क्रांती ही त्या ठिकाणी झाली आणि संपूर्ण जगामध्ये नवीन नवीन विचार हे प्रचारित व्हायला सुरुवात झाली. आणि भारतीय राज्यघटना ने या सर्व गोष्टींचा विचार करून सर्व समानता, कायद्यापुढे सर्व समान अशा प्रकारची एक आदर्श घटना भारतीय राज्यघटना घटनाकारांनी निर्माण केली. आणि त्यामुळे सर्व घटनाकारांचं आणि ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष म्हणून ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस काम केलं, या सगळ्यांच्या कर्तृत्वाविषयी, त्यांच्या विचाराविषयी, त्यांच्या मेहनतीविषयी आज या ठिकाणी
आपण सगळेच जण कृतज्ञ आहोत, नतमस्तक आहोत. आपल्याला घटनेने मूलभूत अधिकार दिले, त्याचप्रमाणे काही कर्तव्य आपल्याला घटनेने सांगितली. आणि मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे ज्या आपल्या समाजातील चुकीच्या पद्धती होत्या त्या पद्धतींवर मात करून स्पृश्य अस्पृश्यतेचा जो कलंक या देशावर, या समाजावर लागला होता, तो कलंक पूर्णतः नष्ट करण्याचं आणि समतेचं नवीन युग आणण्याचं काम या देशामध्ये कोणी केलं असेल तर त्या आपल्या या भारतीय राज्यघटनेने आणि पूज्यनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नामुळे या कामाला प्रारंभ झाला. अध्यक्ष महोदय, खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या तेजस्वी जीवनाविषयी बोलायला सुरुवात केली तर कित्येक दिवस या ठिकाणी अपुरे पडतील. अशा प्रकारचं तेजस्वी, समाजातल्या शेवटच्या घटकाचा विचार करणारं आणि त्याच्याकरता संघर्ष करणारं अशा पद्धतीचं जीवन म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. पूज्यनीय बाबासाहेबांच्या विषयी या सदनामध्ये बोलत असताना सगळ्यांनीच गौरवोद्गार काढले, पण मला एका गोष्टीची खंत आहे. मी सुरुवातपासून ही चर्चा ऐकत होतो. समोर बसलेल्या अनेक सदस्यांनी आजच्या या एका दृष्टीने अराजकीय चर्चेचा सुद्धा आपल्या राजकारणाकरता वापर करण्याचा प्रयत्न केला. सगळं दळण दळून कुठे येत होतं तर आम्हाला विरोधी पक्ष नेते पदी तुम्ही बसवत नाही. एका सदस्यांचं तुम्ही भाषण ऐकत होतो,